ठीक आहे, आता किशोररावनी सांगितलं, तरतूद केली, सगळ्यांनी बाकडं वाजवलंय. तुम्ही फार उत्तर समाधानकारक लोकांचं होईल, पण फिरवून फिरवून तुमचं उत्तर सुरू आहे. मी इंदू मिलचा प्रश्न उपस्थित केला, तुम्ही त्यावर काय म्हणालात की आम्ही हे युद्ध पातळीवर करू. तुमच्या उत्तरात आत्ता आलं. मला सांगा 2023-24 मध्ये किशोरराव 55 कोटीची तरतूद केली ना, इंदू मिलवर 200 कोटीची तरतूद केली होती. 2023-24 मध्ये 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही तुम्ही, 1 रुपया सुद्धा वर्षभरात. तुम्ही काय सांगताय, तुम्ही 55 कोटी दिलेत आणि सही झाली तर फार बाकडं वाजवायला सांगताय. आणि सहीच झाली ना अजून. जिथे बजेटमध्ये 200 कोटीची तरतूद आहे अध्यक्ष महोदय, इंदू मिलच्या कामाच्या संदर्भात 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही अध्यक्ष महोदय वर्षभरात. आणि हीच अनास्था जर असेल, कथनी आणि करणी तुमच्या मनातली हे दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही ते चौदार तळ्याचं काम जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर कधी सुरू करताय हे सांगा ना. तुम्ही 2 महिन्यात, 30 दिवसात, 60 दिवसात सुरू करू असं सांगा आम्हाला, म्हणजे आमचा विश्वास बसेल आणि ते रेकॉर्डवर येईल. नाही तर हेच होईल, 200 कोटी दिलेत, 0 खर्च, काम कवडीचा नाही आणि भाषण सुरू. याला अर्थ राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आमची विनंती आहे मंत्री महोदयांना स्पेसिफिक या संदर्भातलं उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारला त्याचं मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे की जो प्रस्ताव सामाजिक न्याय विभागाकडे आलाय तो 15 दिवसात हाय पॉवर कमिटीच्या समोर नेला जाईल, त्याला मंजुरी दिला जाईल आणि काम सुरू करण्यात येईल. मला एक फक्त विरोधी पक्ष नेत्यांना अजून एक आठवण करून द्यायची आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलच्या सगळ्यांच्याच भावना या आदराच्या आहेत आणि म्हणूनच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठपुरावा करून लंडनला ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिला होते ते देखील स्मारक करण्याची ऐतिहासिक भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती देखील सरकारनंच घेतलेली आहे. तसे प्रस्ताव असणं वेगळं आणि त्याच्यावर कार्यवाही करणं वेगळं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नांमध्ये राजकीय भाषणं होऊ नयेत. आम्ही अतिशय संवेदनशीलपणानं या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक बघतोय. प्रश्न क्रमांक 2. 80,365. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, राज्यात गोरगरिबांची आणि गावखेड्यातील लालपरी म्हणून ओळखणारी वाहिनी म्हणजे एसटी महामंडळ अंतर्गत कार्यरत कर्मचारी यांना 5,000, 4,000, 2,500 अशी वाढ न करता सरसकट 5,000 याप्रमाणे वाढ करण्याची मागणी असून राज्य शासन याप्रमाणे कर्मचारी वेतन भत्ते, भरभाडे, निवृत्ती वेतन, महागाई भत्ते मिळताना इंडोनियर आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करण्याची महत्त्वपूर्ण मागणी केली आहे, ज्यावर निर्णय अद्यापही प्रलंबित असल्याने विविध संघटना आंदोलनाच्या तयारीत आहेत. हे खरं आहे काय आणि यावर कोणती उपाययोजना केली? अध्यक्ष महोदय, कर्मचाऱ्याचे भविष्य सुखरूप करतानाच गावखेड्यात विद्यार्थी, गोरगरीब नागरिकांच्या सेवेत चालविण्यात येणाऱ्या जुनाट नादुरुस्त बसेस काढून सुरक्षेसह आरामदायक प्रवास होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह विशेषतः विदर्भात चंद्रपूर गडचिरोली परिमंडळात चांगल्या दर्जेदार जास्तीत जास्त गाड्या मिळण्यासाठी केलेली उपाययोजना हे या सभागृहात जाहीर करावी अशी सभागृहाद्वारे आमची रास्त एक मागणी आहे. का विद्यार्थ्यांना आणि एक महिलांना योजना आपण लागू केली आहे, या सर्व महिलांना या बसेसचा प्रवास करताना त्यांना उपयोगात होईल अशा बसेस प्रत्येक डेपो आगारामध्ये हे वाढ करण्याची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे शासकीय कर्मचाऱ्यांना साधारणपणे दर 10 वर्षांनी वेतन आयोगाच्या माध्यमातून वेतन निश्चिती केली जाते आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली जाते. अध्यक्ष महोदय, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये दर 4 वर्षांनी मान्यता प्राप्त असलेल्या संघटनेच्या समवेत वेतनाच्या संदर्भामध्ये चर्चा विनिमय करून त्या ठिकाणी निर्णय करण्यात येतो. अध्यक्ष महोदय, 2020 ते 2024 या कालावधीकरता
वेतन करार होऊ शकलेला नाही, कारण त्या काळामध्ये औद्योगिक न्यायालयाने संघटनेची मान्यता रद्द केलेली आहे आणि माननीय न्यायालयामध्ये तो प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, असं असतानाही संघटनेच्या सोबत वाटाघाटी करू नये असे निर्देश त्या ठिकाणी माननीय न्यायालयाने दिलेले असल्यामुळे 2021 मध्ये जो काही संप पुकारला गेला त्या काळामध्ये तो संप मिटला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून 10 वर्षापर्यंत ज्यांची सेवा झाली त्यांना 5,000 रुपये, 10 ते 20 वर्ष सेवा झाली त्याला 4,000 रुपये, 20 वर्षापेक्षा जास्त सेवा झाली त्यांना 2,500 रुपये, अशा प्रकारचा 2021 पासून कर्मचाऱ्यांना वेतनवाढ त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, या एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत या संदर्भामध्ये साधारणपणे 11/9/2023 ला काही कर्मचाऱ्यांनी आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि त्या आंदोलनाला माननीय उद्योग मंत्री महोदय यांनी उपोषणकर्त्यांच्या सोबत बैठक घेऊन यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्याचा निर्णय करण्यात आला. साधारणपणे अप्पर मुख्य सचिव त्याचे अध्यक्ष आहेत, प्रधान सचिव परिवहन सदस्य आहेत आणि उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक त्याचे सदस्य आहेत. या त्रिसदस्यीय समितीच्या 2 बैठका यापूर्वी संपन्न झालेल्या आहेत. या समितीचा जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण त्या ठिकाणी केलं जाईल. अध्यक्ष महोदय, नवीन बसेसच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आला तर महामंडळामध्ये साधारणतः 5,150 इलेक्ट्रिक वाहनं भाडेतत्त्वावर मंडळाच्या थाप्यामध्ये सामील करण्याच्यासाठी करार कार्यादेश देण्यात आलेला आहे आणि ह्या ज्या काही नवीन बसेस या ठिकाणी उपलब्ध होतील महाराष्ट्राच्या सर्व तालुक्यांमध्ये त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे त्या ठिकाणी सेवा देण्याच्यासाठी त्या उपलब्ध करून दिल्या जातील. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाने उत्तर दिले ते पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदयांनी त्यांच्या आश्वासनावर चर्चा केल्याप्रमाणे कुठलंही त्या ठिकाणी चर्चेला उत्तर मिळालं नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची एसटी कामगार संघटना, सर्व संघटना आहेत, त्यामध्ये एसटी कामगार सेना आहे, इंटग आहे, भारतीय कामगार संघटना आहे. परंतु याच्यानंतर जी चर्चा झाली त्यानंतर 8 आणि 9 जुलैला या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि पुन्हा 9 ऑगस्टला त्या आता आंदोलनाला सगळे बसणार आहेत. खरं तर गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही आहेत. 57 महिन्याचं मंत्री महोदय 57 महिन्याचं त्यांचा भाडे करार आहे किंवा घर भाडं आहे ते सुद्धा अपुरं आहे. ते सुद्धा अजून त्याच्यात फरक दिलेला नाही. जवळजवळ 4,849 कोटी रुपये त्यांनी जे निवेदन दिलंय त्यामध्ये 4,849 कोटी रुपये अजूनही कर्मचाऱ्यांना देणं शिल्लक आहे आणि त्यामुळे मंत्री महोदय हे सगळं प्रकरण या ठिकाणी लक्षात घेऊन त्यांना न्याय देतील काय आणि जे 9 ऑगस्टला जे आंदोलन होणार आहे ते आपण स्थगित कराल का? अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच उत्तर देताना सांगितलं की ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या 2 बैठका ऑलरेडी संपन्न झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या समितीचा अहवाल मिळाला पाहिजे आणि त्या समितीच्या अहवालामध्ये जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप हे 2 टप्प्यातले विषय आहेत. 2016 ते 2020 हा एक फेज होता आणि 2020 ते 2024 हा दुसरा फेज आहे. पहिला जो फेज होता 2016 ते 2020 याच्यामध्ये साधारणपणे 4,849 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये मूळ वेतनाला 2.57 हे गुणक वापरून सुधारित वेतन निश्चिती करण्यात आलेली होती. त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्याचा दर केंद्र शासनाप्रमाणे अनुज्ञेय असला पाहिजे या संदर्भामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही वस्तुस्थिती आहे की 887 कोटी रुपये ते अद्याप बाकी आहेत. घरभाडे भत्त्याचा दर वेतन सुधार समितीच्या शिफारसीप्रमाणे शहर वर्गनिहाय असला पाहिजे त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. वार्षिक वेतनवाढीचा दर 2% प्रतिवर्ष राहील त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. भत्तेच्या संदर्भामध्ये कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे.
त्यांचं अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एसटी कर्मचारी कामगार यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी खरं म्हणजे घ्यायला पाहिजे. कारण की इतक्या त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. अनेक आंदोलनं, अनेक धरणी आंदोलनं त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते करतात. अध्यक्ष महोदय, काही काही मागण्या तर अतिशय ज्याला म्हणतील की ती समिती स्थापन करून मान्य करण्याच्या पण नाही आहेत. उदाहरणार्थ वेळेत वेतन द्यावं. आता ही इतकी साधी मागणी आहे की त्याच्याकरता कुठली समितीने ठरवायचं काही कारणच नाहीये. ही तरी तुम्ही ताबडतोब त्यांची मान्य करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्यांना थकबाकीची जी मागणी आहे त्याच्याकरता महिने बैठका घ्यायची गरज नाही असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांचं पण मागण्या आहेत. बऱ्याच सदस्यांना बोलायचं आहे, त्यामुळे पॉइंटेड प्रश्न एकदम विचारा. त्याच्यामुळे या संबंधामधल्या या निवृत्त कर्मचाऱ्यांचं देखील जे करार झालेले आहेत त्याच्या संबंधातल्या मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. मग वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती असेल, सपत्नीक त्यांना कायमस्वरूपी पास मिळण्याच्या संबंधामधले असेल. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचा देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव करून आपण या संबंधामध्ये किती दिवसामध्ये याचा सगळा निर्णय घ्याल. कारण की हा गरीब रथ घेऊन जाणारे ज्या ठिकाणी रस्ता जात नाही त्या ठिकाणी हे काम करणारी लोक आहेत. आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या करता जी समिती नेमलेली आहे ती किती दिवसामध्ये आपण त्याचा निर्णय द्याल आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या संबंधी जाहीर कराल. आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ते तर आजच तुम्ही जाहीर करायला हरकत नाही किंवा वेळेवर तर पगार द्या, काम करतायत. ठीक. अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच सविस्तर माहिती दिलेली आहे. जसं अनेक मुद्दे आपण या ठिकाणी उपस्थित केले, या सर्व मुद्द्यांचं निराकरण करण्याच्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि लवकरात लवकर कदाचित महिन्याभराच्या आत त्या समितीचा अहवाल त्या ठिकाणी शासनाला सादर झाला पाहिजे अशा प्रकारची विनंती समितीला करण्यात येईल. आणि त्या अहवालामध्ये प्रत्येक मुद्द्यावाईज जे काही अहवालामध्ये नमूद केलेले असेल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं या एसटी महामंडळाचे उत्पन्नाचे स्रोत पण वाढले पाहिजे, एसटी महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे. याही दृष्टिकोनातला शासन पातळीवरनं अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी दीर्घकालीन पण करण्यात आलेले आहेत. जसं मी आता सांगितलं की 5150 इलेक्ट्रिक बसेस त्या ठिकाणी आपल्या या एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि जुन्या बसेसवरचा जो मोठा खर्च होतो त्याच्यामध्ये सेव्हिंग होऊन मोठी बचत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं अनेक चांगल्या योजना, जसं महिलांना 50% भाड्यामध्ये आपण सूट दिली. आपण बघितलं पाठीमागच्या काळामध्ये 75 वर्षापेक्षा जास्ती जे आमचे वृद्ध आहेत त्यांना जे काही बसेस मधल्या प्रवासामध्ये 100% आपण सूट दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, यामुळे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आता आपण जर बघितलं शाळेत जाऊन एसटी महामंडळ पास त्या ठिकाणी करून देत आहेत. आणि या सर्व उपाययोजनांमुळे एसटी महामंडळाच्या उत्पन्नाच्या स्रोतमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होतोय. आणि मला या निमित्ताने सभागृहाला विश्वास द्यायचा आहे की लवकरात लवकर या सर्व अंमलबजावणीमुळे, कारण या ज्या काही सूट दिल्या जातात याची प्रतिपूर्ती सरकारच्या वतीने एसटी महामंडळाला केली जाते. त्याचं जे काही 50% भाड्यामध्ये सूट दिली तर 50% जे काही भाडं आहे त्याची प्रतिपूर्ती सरकार एसटी महामंडळाला करते. आणि म्हणून या सर्व उपाययोजनांमुळे एसटी महामंडळ लवकरात लवकर या अडचणीतनं बाहेर येईल आणि नफ्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हे एसटी महामंडळ येईल. पगाराचं तर वेळेवर झालेच पाहिजे, कोणाचंही दुमत असता कामा नये, परंतु येणाऱ्या काळामध्ये बोनस सुद्धा या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल अशा पद्धतीने एसटी महामंडळाचा मार्गक्रमण सुरू आहे. महाराष्ट्राच्या विशेषतः ग्रामीण भागाकरता एसटी ही अत्यंत जीवाभावाचा विषय आहे, सर्वसामान्य जनतेकरता. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सुद्धा असं निदर्शनाला येतं की सर्व सदस्य आम्ही हे एसटी महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना चांगलं जीवन मिळालं पाहिजे या मताचे आहोत आणि त्या दृष्टीने सर्व प्रश्न विचारले जात आहेत. अध्यक्ष महोदय, इतक्या मोठ्या प्रमाणावर अवहेलना, पगार सुद्धा वेळेवर नाही,
त्यांची मागणी तुम्ही त्यांना शासनाचे कर्मचारी म्हणून घ्या, तिथं आपण मान्य करत नाही, परंतु कमीत कमी पगार वेळेवर देणं, योग्य त्यांचा मोबदला त्यांना देणं, त्यांच्या मागण्या पूर्ण करणं, या बाबतीत सुद्धा कुठेतरी दुय्यम स्थान, त्या प्राधान्यक्रम पाहिजे त्या एसटीच्या विषयाला, ते नाही. ही परिस्थिती मान्य करावं लागणार आहे अध्यक्ष महोदय. या व्यतिरिक्त असं निदर्शनाला येतंय की एसटी एखादा 50 डेपो जर असेल आणि 50 गाड्या तिथे एसटीच्या असल्या पाहिजे, तिथे 25 गाड्या नाही. त्याच्यापेक्षा आणखी एक गोष्ट निदर्शन येते की ज्या आहेत 25 त्यांची पूर्णपणे दुरावस्था आहे. ती त्या गावापर्यंत पोहोचेल की नाही, मध्येच पडेल. या सगळ्या अनेक ठिकाणी दिसतंय की गाड्या मध्येच बंद पडलेल्या आहेत, खाली उतरलेले पॅसेंजर आपल्याला ही अत्यंत दुरावस्था. आपण ज्यावेळेस शासन चालवतो, आपण एक समर्थ राज्य आहे, सर्वसामान्य जनतेकरता एसटी काम करते. महावितरण आणि एसटी ह्या दोन गोष्टी अशा आहे की सर्वसामान्य माणसाशी निगडीत येत्या. असं असताना एसटीकडे इतकं दुर्लक्ष का? आणि सन्माननीय मुख्यमंत्री, मी तर आपले मंत्री महोदय आपल्याला सांगेल की तुम्ही आज उत्तर देताय, मुख्यमंत्र्यांकरता उत्तर देतायत. यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांनी एकत्र बसून याच्या प्रश्नांचं निराकरण केलं पाहिजे, लवकरात लवकर केलं पाहिजे. एका बाजूला बसेस चांगल्या दिल्या पाहिजे, दुसऱ्या बाजूला त्यांना समाधानकारक अशा प्रकारच्या भत्ता त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचा रोजगार त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चांगलं चाललं पाहिजे. या दृष्टीने निर्णय घेणं आवश्यक आहे. आपण दुर्लक्षित क्षेत्र जे असतं आपलं, त्या दुर्लक्षित बाबतीत एसटी आहे असं जे चित्र आहे ते तुम्ही बदलणार आहात का? अध्यक्ष महोदय, आदरणीय ज्येष्ठ नेते थोरात साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, ही वस्तुस्थिती आहे की एसटी ही ग्रामीण भागातलं दळणवळणाचं गोरगरिबांना चांगली सेवा देणारं एक वाहन त्या ठिकाणी आहे, सेवा देणारी संस्था आहे. आणि आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे की यापूर्वीच्या काळामध्ये या विषयाकडे जेवढं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तेवढं लक्ष त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. परंतु पाठीमागच्या काळामध्ये जर आपण एवढ्यातली जर माहिती घेतली, एसटीच्या महामंडळाचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी आताच आपल्याला सांगितलं की 5150 इलेक्ट्रिक वाहनं भाडे तत्वावर आपल्या ताफ्यामध्ये सामील होत आहेत. 1000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं सीएनजी इंधनावर मध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. 5000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं एलएनजी इंधनावर चालणाऱ्या वाहनांमध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात. याच्यातनं दोन फायदे आहेत. याच्यातनं जो काही डिझेल पेट्रोलवर जो काही खर्च व्हायचा त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे आणि मेंटेनन्सवर जो मोठा खर्च व्हायचा त्याच्यातनंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासोबतच 2420 BS6 मानकाच्या बसेसची प्रक्रिया, खरेदीची प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याही बसेस त्या ठिकाणी आपल्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी आता जसं सांगितलं की एसटीच्या साठी वेगवेगळ्या चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना एसटी मध्ये बस प्रवासामध्ये सवलत दिली जाते. सभागृहाच्या माहिती करता मला निदर्शनास आणून द्यायचं आहे की 23 माहिती नाही, आकडेवारी मी आपल्या माहिती करता ऐकून घ्या. साधारणपणे चिठ्ठी नाही, हे रेकॉर्ड आहे ना, रेकॉर्ड आहे. विद्यार्थ्यांच्या पाचच्यासाठी 23-24 या वर्षामध्ये 837 कोटी रुपयांची प्रतिपूर्ती सरकारने केलेली आहे. यापूर्वीच्या काळात भास्करराव एक नया पैसा नव्हता. अध्यक्ष महोदय, अमृत ज्येष्ठ नागरिक जे 75 वर्षांच्या वरचे आमचे आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी 1124 कोटी रुपये, शांतरा 1100 कडू साहेब बसून बोलू नका, 75 बसून बोलू नका. 1124 कोटी रुपये जे आमचे आजी आजोबा वृद्ध आहेत, आमचे आई वडील आहेत, त्यांच्या प्रवासाच्या सवलतीपोटी 1124 कोटी रुपये सरकारने प्रतिपूर्ती केलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला सन्मान ज्या योजना आपण राबवल्या त्याच्यातल्या ग्रामीण आकडेवारी सांगतोय, ऐकून घ्या, ऐकण्याची तयारी ठेवा.
वस्तुस्थिती आपण निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, 1,605 कोटी रुपये महिलांच्या जो 50% आपण सूट दिली त्याची प्रतिपूर्ती सरकारने एसटी महामंडळाला त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आणि आपल्या सभागृहाच्या माहिती करता सर्व कर्मचाऱ्यांचा पगार 10 तारखेच्या आत केला जातो. बच्चू कडूजी, बच्चू कडू. अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं मंत्री महोदयांना फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एसटी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय. अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं. त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय काय करताय? किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान 14,000च्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनानं जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना. तुम्हाला राग काय येत नाही? त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही 19,000, 25,000 ते 30,000 देता आणि तो सगळ्याची सेवा करतो त्याला फक्त 12,000 देता? लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असन तर ते सत्य असन तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा. अध्यक्ष महोदय, बच्चू कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो. मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो. नाही, हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय, आपण- मंत्री महोदय बघा, या एक मिनिट मंत्री महोदय, एक मिनिट. या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे. आपल्याकडे अनपार्लिमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे. तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लिमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल. त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचाही अनपार्लिमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्डवरनं काढला जाईल. अध्यक्ष महोदय, तेच मी आता सांगत होतो. यापेक्षाही आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय. यापेक्षाही जरा काढून बघा. मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं अर्ध भाषण काढून टाकावं लागेल. अर्ध भाषण. आता एवढंच आहे, त्यांनी लाज काढली, तुम्ही शरम बाळगू नका, विषय संपतो. म्हणजे मला वाटतं- त्यांनी लाज काढू नये, चला, आणि तुम्ही विरोधी शरम पक्ष बाळगू नेते. नये, पुढे जावं. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट तर आत्ताच्या घडीला चालक आणि वाहक यांना 38,000 रुपये सरासरी पगार मिळतो. हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहिती करता. आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही. हा, आणि आपण अनपार्लिमेंटरी असेल तर काढून टाका. आणि अध्यक्ष महोदय, सांगितलं ना, मी सांगितलं अनपार्लिमेंटरी असेल तर काढून टाका. बोललो मंत्र्यांनी हो ना. जरी अनपार्लिमेंटरी वापरलं असेल तर काढून टाकू आपण. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, आणि मी आपल्याला तुम्हाला रुलिंग सर्वांना- ताबडतोबच देतो. आपल्याला- आपलं जे वर्ड्स अँड लिस्ट ऑफ वर्ड्स अँड एक्सप्रेशन्स विच हॅव बीन हेल्ड टू बी अनपार्लिमेंटरी और अदरवाइज त्यातली एंट्री क्रमांक 357 लाज
लाज वाटत असेल तर हा शब्द अनपार्लिमेंटरी आपण यापूर्वीही ठरवलेला आहे. व्हॉल्यूम 40 PP 2455 2456 19 मार्च 1974 ला आपण हे अनपार्लिमेंटरी ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण वापरलेला लाज हा शब्द रेकॉर्ड मधनं काढला जाईल. मी संपूर्ण सभागृहाला समज दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांच्या या एसटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांच्या कष्टाला, त्यांच्या घामाला न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून या समितीच्या माध्यमातून जे काही अहवाल येईल, आताच्या घडीला सरासरी वाहक आणि चालकला 38,000 रुपयाचं मानधन दिलं जात आहे आणि 10 तारखेच्या आत त्या ठिकाणी पगार. यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची की आमच्या पगाराच्यासाठी काही पैसे द्या, मानधन द्या. आता त्यांच्या कष्टाचे पैसे, त्यांच्या हक्काचे पैसे सरकारकडनं त्यांना प्रतिपूर्ती या योजनांच्या माध्यमातून केली जाते आणि त्यांच्या कष्टाचे पैशांच्या माध्यमातून त्यांचा पगार होतोय. ही सर्व कर्मचाऱ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, तुमच्या आधी बातवर केलाय. अध्यक्ष महोदय, तुम्ही येता 11:30 वाजता. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की आपलं राज्य सरकार काही CNG बसेस घेणार आहेत, काही कन्वर्ट केलेल्या आहेत, काही इलेक्ट्रिक बसेस आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी डायरेक्ट एक प्रश्न विचारतो. माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये अनेक वर्षांची जी मागणी होती बस डेपो व्हावा, तो आपण महाविकास आघाडीमध्ये मंजूर केला. त्याचं काम 100% त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्या ज्या काही पूर्तता करायच्या त्या सर्व झालेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी MD साहेबांना मी भेटलो, त्यांना विनंती केली की आम्हाला लवकरात लवकर बसेस द्याव्या. तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. तर पॉइंटेड प्रश्न आपल्याला इथं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये जो डेपो आम्ही मंजूर करून आणला, जो कंप्लीट झालेला आहे, पुढच्या 20 दिवसामध्ये तिथं आपण बसेस देणार आहात का, ज्या तुम्ही ऑर्डर केलेल्या आहेत आणि ज्या कन्वर्ट केलेल्या आहेत, असा माझा डायरेक्ट अध्यक्ष महोदय प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, मगाशी अनेक लोकांनी हा मुद्दा मांडला. फेब्रुवारी 2023 मध्ये परिवहन व वित्त विभाग यांनी एकत्रित एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये प्रश्न विचारा, बाकी सदस्य पण आहेत. त्या बैठकीमध्ये असं अध्यक्ष महोदय ठरलं होतं की दर 30 तारखेला 320 कोटी रुपये आपण महामंडळाला त्या ठिकाणी देऊ पगारासाठी. आता याच्यामध्ये आपल्याकडनं जो निधी गेला तो नेहमी अपुरा गेला आणि असं कळतं की 1000 कोटी रुपये राज्य सरकारला महामंडळाला द्यायचे आहेत. याला कुठलीही परवानगी घ्यायची जरूरत नाही. त्यामुळे हा निधी तुमच्या हातामध्ये, तुमच्या एका सहीवर हा महामंडळाला जाऊ शकतो आणि तात्पुरत्या ज्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी सुटू शकतात. त्यामुळे हा निधी महामंडळाला आपण किती दिवसामध्ये त्या ठिकाणी पडा, असे 2 स्पेसिफिक प्रश्न. एक माझ्या मतदारसंघाचा कर्जत तालुक्याचा डेपो. अध्यक्ष महोदय, ज्या नवीन बसेस संपूर्ण राज्यासाठी उपलब्ध होतील, ठरलेल्या नियोजनाप्रमाणे कर्जतसाठी पण ज्या बसेस ठरलेल्या असतील त्याप्रमाणे त्या डेपोला त्या दिल्या जातील आणि जे काही अनुदान शासनाकडे बाकी असेल तर ते निश्चितपणे लवकरात लवकर वितरित केलं जाईल. विश्वजित कदम, बोला. देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, नाही, एसटी कामगारांच्या पगाराच्या मागण्यांबाबतीत सध्या महत्वाच्या विषयाच्या चर्चेवर आपण सगळे इथं आहोत. मूळ प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, मगाशी बोलत असताना असं म्हणाले की अनेक बसेस आम्ही कंत्राटी पद्धतीने भाडे तत्वावर आम्ही घेत आहोत. कोरोनाच्या कालावधीमध्ये माझ्या सांगली जिल्ह्यातले अनेक बस बंद पडल्या, त्याचे रूट्स बंद पडले. तदनंतर गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि मागच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्याने आम्हाला असं सांगण्यात आलं की नव्याने बसेस घेतल्या जातील आणि नव्याने रूट्स किंवा जुने रूट्स सुरू करण्यात येतील. अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की त्यातले 50% सुद्धा नव्याने बसेस विकत घेतल्या गेल्या नाहीत, नवे रूट सुरू झाले नाहीत. यातनं दुसरा एक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की ज्यावेळेला आपण ड्रायव्हर्सच्या पगाराबाबतीत व्यवस्था करतो, आरोग्याची चर्चा आपण करणं महत्वाचं आहे.
अध्यक्ष महोदय, आज ज्या बसेस सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, त्याच्या 12 आणि 14 लाख किलोमीटर या ठिकाणी रनिंग झालेलं आहे. मग ह्या एसटी बसेसची लाईफ स्पॅनचं काय, मग त्याला नियमावली आहेत का? 14 लाख किलोमीटरच्या बसेसचा रनिंग आणि ठीक आहे, उत्तर घेऊया. समजला, प्रश्न समजला. बसण्याची व्यवस्था नाही. तर ह्या बसेसच्या बाबतीत आणि त्या चालक आणि त्या कंडक्टरच्या आरोग्याच्या प्रश्नाबाबतीत आणि ते बसणारे प्रवासी जे असतील त्यांच्या बाबतीत काय निर्णय तुम्हाला घेणार आहे उत्तर आपण, हवंय अध्यक्ष की नको महोदय? आहे? अध्यक्ष महोदय, मी जसं आता सांगितलं, एसटीला अतिशय या महायुतीच्या सरकारने जे काही चांगल्या योजना विद्यार्थ्यांच्यासाठी, ज्येष्ठांच्यासाठी, महिलांच्यासाठी आणल्या, अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळतो आहे आणि म्हणून एसटीच्या थाप्यामध्ये अनेक नवीन बसेस आता दाखल होत आहेत. त्या बसेस दाखल झाल्याच्या नंतर आपल्याकडे पण त्या बसेस उपलब्ध करून दिल्या जातील. चला भास्करराव. एका वाक्यात प्रश्न. मंत्री महोदय आपण अनेक लवकर विचारा, लवकर विचारा. तुम्हाला दिल्या जातील. भास्करराव प्रश्न विचारा. नवीन बसेस घेताना अनेक घोषणांची पूर्तता करण्याकरता आता सादर केलेल्या बजेटमध्ये आपण एसटी महामंडळाला किती रुपयाची तरतूद केलेली आहात? प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. अभिनंदन पर प्रस्ताव. अरे पूर्ण वाचलंच नाही. अभिनंदनाचा प्रस्ताव नुकत्याच वेस्ट इंडिज व अमेरिकेत पार पडलेल्या 9व्या मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाने अजिंक्यपद पटकावलेलं आहे. त्याबद्दल भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंचे अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मी मांडतो. वेस्ट इंडिज व अमेरिकेत नुकत्याच पार पडलेल्या 9व्या मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विश्व विजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे हे सभागृह हार्दिक अभिनंदन करीत आहे. शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी पार पडलेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकन संघाचा पराभव करून भारतीय संघाने मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे विश्व विजेतेपद प्राप्त केले आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार श्री रोहित गुरुनाथ शर्मा यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने रोमहर्षक विजय संपादन करून विश्वचषक जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी केली आहे. तब्बल 17 वर्षांनंतर भारताला मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक जिंकून देऊन रोहित ब्रिगेडने नवा इतिहास रचला आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवे युग अवतरत असल्याचे हे संकेत आहेत. श्री रोहित शर्मा, श्री विराट कोहली, श्री जसप्रीत बुमराह, श्री हार्दिक पांड्या, श्री सूर्यकुमार यादव आदी सर्वच भारतीय संघातील खेळाडूंनी केलेल्या दिमाखदार कामगिरीचे भरभरून कौतुक करावे असा हा अत्यंत सुखद आणि स्मृतिदायक क्षण आहे. या यशात भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक श्री राहुल द्रविड यांचे योगदान फार मोठे आहे. 140 कोटी भारतीय जनतेच्या स्वप्नपूर्तीचा हा सोहळा आहे. या सर्व क्रिकेटपटूंचे आपणा सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी भविष्यातही अशी उज्ज्वल कामगिरी करावी व साऱ्या विश्वात देशाचा लौकिक वाढवावा अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो. अभिनंदनपर प्रस्ताव सभागृहाने सर्वानुमतीने संमत केला आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मार्ग परिवहन महामंडळ अधिनियम 1950च्या कलम 35च्या पोटकलम 3 अन्वये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांचा सन 2021 या वर्षाचा वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास
मला परवानगी द्यावी. विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा व लाभक्षेत्र विकास मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वय महाराष्ट्र भूविकास महामंडळ मर्यादित पुणे यांचा सन 2021-2022 या वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर लेखापरीक्षण अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर लेखापरीक्षण अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 135(4) अन्वय शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक लेखे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांचे सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक लेखे, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांचे सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अधिनियम 1889 मधील कलम 27 पोट कलम 3 क अन्वय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचे सन 22-23 या वर्षाचे वार्षिक लेखे आणि अंतर्गत लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखे आणि अंतर्गत लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक लेखे आणि अंतर्गत लेखापरीक्षण अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय उद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395(1) मधील तरतुदीनुसार मराठवाडा विकास महामंडळ मर्यादित छत्रपती संभाजीनगर यांचे सन 22-23 या आर्थिक वर्षाचा 56वा वार्षिक अहवाल विलंबाच्या कारणासह सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय गृहनिर्माण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण नियम 2017 मधील कलम 3/4 अन्वय महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण मुंबई यांचे सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर लेखे विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, काल एक अत्यंत महत्वाची माहिती आमच्याकडे आली आहे की आंतरवाली सराटी हे या गावावर ड्रोनने टेहळणी करण्याचं काम तिकडे आढळून आलेलं आहे. टेहळणी केली जात आहे. अध्यक्ष महोदय, काल रात्री आता काय लक्षवेधी आहेत हे आंदोलनकर्ते जरांगे पाटील जे आहेत यांच्या यामुळे जीवाला धोका आहे का अशी परिस्थिती तिकडे चर्चेली जात आहे. अध्यक्ष महोदय, आणि हे ड्रोन पूर्ण टेहळणी करण्याचं काम कारण काय आहे? कारण आंतरवली हे गाव आता मराठा आंदोलनानंतर एक केंद्रस्थानी आलेलं गाव आहे. अध्यक्ष महोदय, आणि इथूनच 6 तारखेपासून पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी शांती यात्रा सुरू होणार आहे. ते आधी त्यांनी डिक्लेअर पण केलंय, घोषित केलंय. त्याआधीच या टेहळणीचा प्रकार जर होत असेल तर अध्यक्ष महोदय, आणि ती ड्रोनद्वारे टेहळणी होते आहे, ते कोण करताय आणि यामध्ये कोणाचा हात आहे, कशामुळे केलं जात आहे? उद्या त्याच्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल का? आंदोलन करणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे, तो संविधानाने दिलेला अधिकार आहे. कुणालाही आपल्या हक्कासाठी आंदोलन करता येतं अध्यक्ष महोदय, परंतु अलीकडे ही जी पद्धत आता ज्या पद्धतीने या आंदोलनाकडे बघितलं जात आहे आणि ज्या पद्धतीने हे आंदोलन हाताळण्याचा प्रयत्न झाला आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये लाठीचार्ज झाला, अनेकांना जखमी केल्या गेल्या, त्यांच्यावर केसेस टाकल्या गेल्या, हा वेगळा विषय झाला अध्यक्ष महोदय. परंतु आज मला वाटतं की या मनोज जरांगे पाटलांचं जे गाव आहे आंतरवाली सराटी, हे गाव जे प्रसिद्ध आहे, हे एक आंदोलनाचं मुख्य केंद्र आहे. आणि जरांगेच्या आंदोलनाच्यामुळे जर ही टेहळणी केली जात असेल असा प्रश्न उपस्थित होतो आहे. जर असा मला वाटतं की यामुळे संपूर्ण गावकरी अध्यक्ष महोदय आता भयभीत झाले आहेत आणि या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं घेण्याची गरज आहे.
आवश्यकता पडली तर जरांगे पाटलांना पूर्णतः संरक्षण द्या, परंतु त्यांच्या संरक्षणाची हमी सरकारने घेतली पाहिजे. हा कोण करताय याचं नावही या ठिकाणी आलं पाहिजे. कोणी करताय, काय करताय, कशामुळे करताय, उद्देश काय आहे, ही सर्व माहिती आम्हाला निवेदनातून प्राप्त झाली पाहिजे किंवा मंत्र्यांनी या ठिकाणी दिली पाहिजे, अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य विरोधी पक्षनेते वडट्टीवार साहेबांनी आंतरवाली सराटी या गावावरती ड्रोननं काही सर्वेक्षण केलं जाते अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या बाबतीतला सविस्तर अहवाल स्थानिक पोलीस प्रशासनाकडनं या ठिकाणी प्राप्त करून घेतला जाईल आणि अशा पद्धतीचं कोण करतंय याच्या पाठीमागे नेमकं कोणाचा काय उद्देश आहे हा स्थानिक जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं अहवाल प्राप्त करून त्याची सविस्तर माहिती सभागृहाला दिली जाईल. नंबर 1. आणि सन्माननीय श्री मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाच्यासाठी आंदोलन करतायत त्यांना 24 तास हत्यारी संरक्षण पोलिसांचं या अगोदरच दिलेलं आहे. तथापि सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली त्याप्रमाणे पोलीस अधीक्षक जालना यांच्याशी चर्चा करून जर त्या ठिकाणी अधिकचं संरक्षण देण्याची आवश्यकता असेल तर पोलिसांचा अहवाल जो काही या ठिकाणी प्राप्त होईल त्यानुसार उचित कार्यवाही केली जाईल. महोदय, मी एक सूचना दिलेली आहे. या वर्षीच्या अंदाजपत्रकामध्ये शासनानं माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केलेली आहे. महिलांना मदत दिली पाहिजे त्याबद्दल कोणाचं दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, या योजनेमध्ये नोंदणी करण्याची अंतिम तारीख 15 जुलै आहे. त्यामुळं त्या केंद्रामध्ये नोंदणी केंद्रामध्ये प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. तिथे स्टॅम्पीड सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महिलांना उन्हामध्ये उभं राहून भोळ येते. तिथे काही अपप्रसंग निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये पंढरपूरची वारी चाललेली आहे. एकादशी 17 तारखेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की 10 लाख वारकरी या वारीमध्ये भाग घेतात, त्यातल्या निम्म्या महिला असतात. पण त्यांनी आता की वारी सोडून परत जायचं का 15 तारखेला अर्ज भरण्याकरता. त्यामुळं मला वाटतं की ही अंतिम तारीख आहे ती योग्य नाही आहे. ही योजना ओपन एंडेड पाहिजे. प्रत्येक महिलेचा अधिकार आपण दिला पाहिजे. ज्याप्रमाणे दिल्लीच्या UPA सरकारनं अधिकारावर आधारित आम्ही कायदे केले होते तसा कायदा केला पाहिजे. ही योजना फक्त निवडणुकीपुरत आणण्याची पुन्हा बंद करायची योग्य नाही आहे. आणि त्याचबरोबर या योजनेमध्ये 21 वर्षाच्या वरील अविवाहित महिलांना घेतलेलं नाही, त्यांना वगळलेलं आहे. त्यांचा काय दोष आहे? एखाद्या भगिनीचं जर लग्न झालं नसेल किंवा ती करणार नसेल तर तिला ही मदत मिळणार नाही. आणि त्याचबरोबर 60 वर्षाच्या वरच्या महिलांना त्यांना कोणी सांभाळणार नाही त्यांनाही या योजनेतून वगळणं चुकीचं आहे. त्याचबरोबर मला वाटतं अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की 15 तारीख अंतिम तारीख आहे ही काढून टाकावी. कुठलीही तारीख त्यामध्ये नसली पाहिजे. हा अधिकार आपण देणार असाल तर मग कधी करायचा हा त्या महिलांचा विषय. आज नोंदणी केंद्राच्या बाहेर एजंटांचा सुळसुळाट झालेला आहे. एका महिलेला उत्पन्नाचा दाखला काढायला 700 800 रुपये मागितले जातात. 100 रुपयाचं स्टॅम्प पेपरचा तुटवडा झालेला आहे. अनेक त्रुटी आहेत. तर माझी शासनाला आपल्या मार्फत विनंती आहे की 15 जुलैची अंतिम तारीख पूर्णपणे काढून टाकावी. कुठलीही अंतिम तारीख असता कामा नये. आणि निवडणुकीकरता ही योजना आणलेली आहे, पुन्हा पुन्हा बंद केली जाईल हा जो आदेश आहे त्याप्रमाणे पण कायदा आणला पाहिजे माझी मागणी. माननीय अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. माननीय माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ सदस्य सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आज या ठिकाणी माझी बहीण लाडकी योजनेचा या ठिकाणी उल्लेख केला. बाबा, आपल्याला नम्रपणाने मी सांगेन आपल्याबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे. निवडणुकीपुरती योजना आणली आणि पुन्हा निवडणुकीनंतर बंद करणार, परत एकदा फॉल्स नरेटिव्ह. असं नाहीये बाबा. योजना करताना शासनाने सभागृहामध्ये जाहीर केली आणि त्याला काही कालमर्यादा नाही दिलेली की 6 महिन्यासाठी आहे, वर्षासाठी आहे. ही योजना कायम चालू राहणार आहे. त्यामुळे या योजनेला असा कृपया गैरसमज होऊ नये की ही योजना निवडणुकीपुरती आणली आणि पुन्हा बंद होणार आहे. काही बाबी आहेत की ज्या बाबतीत आपण तारखेचा उल्लेख केला, गर्दी होती त्याचा उल्लेख केला, 61 ते 65 मधली जी गॅप आहे वयाची सिनियर सिटीजन पर्यंत जाईपर्यंत, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री संबंधित विभागाचे मंत्री श्रीमती तटकरेताई
यांच्याबरोबर काल चर्चा झालेली आहे। याच्यात अधिक सुसूत्रपणा आणण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा करून निश्चितपणे यात योग्य निर्णय घेतला जाईल, परंतु कुठेही महिलांची गैरसोय होणार नाही, महिलांना या योजनेचा लाभ मिळवताना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता सरकार घेईल। अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मेरा आपसे एक रिक्वेस्ट है कि मेरे पैर में एक 4 फ्रैक्चर हो गया है, प्लास्टर बांध गए हैं, तो अध्यक्ष से बात करके अगर कोई मैं भाषण करता हूं तो मुझको बैठ के भाषण करने की परवानगी मिलनी चाहिए। दूसरा अध्यक्ष महोदय, इस असेंबली के अंदर अगर कोई आदमी का हाथ पैर टूट जाता तो आने के लिए एक सादा व्हील चेयर तक नहीं है। मेरी आपके माध्यम से गुजारिश है कि इमीडिएटली इस असेंबली के लिए एक अच्छा व्हील चेयर का इंतजाम होना चाहिए, और आने के लिए अगर कोई कल सदस्य जीत के आता है जो स्पेशली एबल है, डिसेबल है, उसको इस सभागृह के आने के लिए अंदर बहुत तकलीफ होगी, तो इसको जो फ्रेंडली जो कोई आदमी हैंडीकैप आता है तो उसको आने के लिए रैंप बनाना चाहिए मेन गेट को। और मेरी आपसे रिक्वेस्ट है कि बहुत ही इंपॉर्टेंट मुद्दा, आज तक मुझको भी इस बात का अंदाजा नहीं हुआ जब तक मेरा पैर नहीं टूट गया, तो देर आए दुरुस्त है अध्यक्ष महोदय, ये दोनों काम होना चाहिए। करून देतो। आशिषजी शेलार। अध्यक्ष महोदय, मी आपल्याला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक विषय आपल्या निदर्शनास आणू इच्छितो। अध्यक्ष महोदय, 16 मार्च 2024 ला शासनाने एक GR काढला, तो मुंबईतल्या असलेल्या हजारो कलेक्टर लँडवरच्या गृहनिर्माण संस्थांना त्यांच्या कन्व्हर्जन ऑफ ऑक्युपन्सी क्लास 2 टू क्लास 1 करण्यासाठीच्या सवलतीचा GR काढला। पण अध्यक्ष महोदय, त्यामध्ये स्वयं पुनर्विकासासाठी 5% प्रीमियम आणि विकासक नियुक्त पुनर्विकासासाठी 10%, पण या सवलतीचा लाभ फक्त 30 सप्टेंबर पर्यंत देण्यात आलेला आहे। अध्यक्ष महोदय, 30 सप्टेंबर पर्यंत हा निर्णय गृहनिर्माण संस्था करू शकणार नाहीत आणि त्यामुळे त्याचं टेन्युअर वाढवणं, किमान 1 वर्षासाठी 1.5 वर्षासाठी पुढे वाढवणं हे आवश्यक आहे। बरोबरीने अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला सुरुवातीला GR 16 मार्च 2024 ला कन्व्हर्जन ऑफ लीज होल्ड लँड्स टू क्लास 1 असं लीज होल्डवरच्या जागेवरच्या गृहनिर्माण संस्था ज्या कलेक्टर लँडवरच्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा प्रोव्हिजन होतं, पण नवीन GR काढताना त्या ठिकाणी लीज होल्डवरच्या कलेक्टरच्या लँडवरच्या गृहनिर्माण संस्थांना वगळण्यात आलंय। हा लीज होल्डवरच्या कलेक्टरच्या लँडवरच्या गृहनिर्माण संस्थांवर अन्याय आहे, तो दूर करावा आणि म्हणून नवीन GR शुद्धीपत्रक काढून जसं टेन्युअर 30 सप्टेंबरचं वाढवावं, तसंच लीज होल्डवरच्या कलेक्टर लँडवरच्या गृहनिर्माण संस्थांना सुद्धा ही ऑक्युपन्सी शिफ्ट करण्यासाठीच्या 5% प्रीमियमचा लाभ मिळावा, असा बदल सरकारने करावा। अध्यक्ष महाराज, कालपासून राज्यभर माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे आणि अनेक ठिकाणी आपण बघतो आहोत महिलांची कागदपत्र गोळा करण्यासाठी प्रचंड रांग लागली आहे, गर्दी झालेली आहे। माझी एकच विनंती आहे, यामध्ये सर्वात महत्वाचा आहे उत्पन्नाचा दाखला। आपण त्या परिपत्र GR मध्ये लिहिलंय की सक्षम प्राधिकाऱ्याचा तो लागेल। सक्षम प्राधिकारी म्हणजे तहसीलदार, परंतु तहसीलदार हे गावच्या कामगार तलाठ्याकडूनच उत्पन्नाचा दाखला जो दिला असेल त्यानुसार देतात। एका तहसीलदाराला एका तालुक्यातील हजारो महिलांना हे उत्पन्नाचे दाखले देणं अशक्य आहे। तेव्हा माझी शासनाला विनंती आहे की उत्पन्नाचे दाखले ज्या कामगार तलाठ्याच्या दाखल्यावरून दिले जातात ते कामगार तलाठ्याचे उत्पन्नाचे दाखले या योजनेसाठी ग्राह्य धरले जावेत, जेणेकरून माता भगिनींना त्रास होणार नाही, त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल। अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसांपासून वृत्तवाहिन्यांवर आणि वर्तमानपत्रामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना आपल्या सर्वांना पाहायला मिळते, वाचायला मिळते। लोणावळ्यामध्ये ज्या ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये काही लोकांचा मृत्यू हा वाहत्या पाण्यामध्ये गेल्यामुळे दुर्दैवाने झाला। अध्यक्ष महोदय, शनिवार रविवारच्या सुट्ट्या लोकांना मिळाल्या की पालक त्यांची लहान मुलं घेऊन मित्रमंडळी सुद्धा काही ठिकाणी अशा ठिकाणी जात असतात। ह्या घटना गेल्या काही वर्षांपासून ह्या होत आहेत आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने वाढ होते, परंतु लोकांचं जीवनाचं नुकसान होतं, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात। काल आपण त्या घटनेमध्ये पाहिलं, एका कुटुंबातली म्हणजे पालक आणि त्यांची लहान मुलं सुद्धा होती। या अशा जे स्पॉट्स आहेत महाराष्ट्रातले, हे महाराष्ट्रातल्या शासनाला त्या स्पॉट्सची जाणीव आहे, जिल्ह्यातल्या प्रशासनाला त्याची जाणीव आहे, आणि ज्या ठिकाणी असं घडतं
तिथे सेफ्टी गार्ड असतो का, म्हणजे तिथे सिक्युरिटी गार्ड असतो का, तिथे लाईफ गार्ड असतो का, साधी दोरी बांधून सुद्धा त्याला जे एक असं स्विमिंग पूलमध्ये जे रिंग असतं तसं जरी ठेवलं तरी कदाचित या लोकांचा प्राण वाचू शकला असता. एकीकडे ज्या कुटुंबातले लोक असतात अशा पर्यटन स्थळी जातात तिथे, आणि दुसरी जी काही तरुण मुलं जातात त्यांच्यातही काही ठिकाणी असं पाहायला मिळतं की कुठेतरी मद्यपान करून जातात. आणि म्हणून या ठिकाणी सेफ्टी त्या जाणाऱ्या कुटुंबांच्या आणि लहान मुलांच्या बाबतीतल्या काही शासनाने धोरण करायला पाहिजे, कडक नियमावली केला पाहिजे. तिथे या ठिकाणी पर्यटन स्थळाला जेव्हा अतिगर्दी होती तेव्हा कुणाचं नियंत्रण राहत नाही. आणि या बाबतीतल्या किरकोळ गोष्टी रेलिंग करायला पाहिजे. एका विशिष्ट कुठेतरी समुद्रात जसं रेड लाईन फ्लॅग असतो, येलो फ्लॅग असतो, तसे काहीतरी फ्लॅग्स लावले पाहिजेत. हा घटना वाढत चालल्यात अध्यक्ष महोदय, आणि प्रचंड नुकसान, जीवितहानी होती. या बाबतीत शासनाने दखल घ्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे. धन्यवाद. माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे की महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना या ठिकाणी चालू केली. त्या योजनेमध्ये जन्मतारखेचा दाखला हा कंपल्सरी त्या ठिकाणी केला, पण अनेक ग्रामपंचायतचं रेकॉर्ड जळून खाक झाले, त्यांचे दाखले मिळत नाही. टीसीवर त्यांचा जन्म कोण्या गावात झाला याची नोंद नाही, आणि त्याच्यामुळे त्या महिलांना नोंद करताना त्या एका कागदपत्रामुळे अडचण जात आहे. त्याकरता आपण आधार कार्ड त्याचं कंपल्सरी करावं, ज्यांची नोंद नसेल अशा करता. असं केलं तर खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळेल. आणि एकटा तहसीलदार सर्वांना ते हे देऊ शकत नाही, म्हणून त्याच्याकडे जे काही नायब तहसीलदार असतील त्यांना ते अधिकार प्रदान, जेणेकरून वेळेच्या आत या सगळ्या लोकांना त्यांची उत्पन्न दाखले मिळतील. आणि 15 तारीख जी कट ऑफ डेट आपण केली, ही कट ऑफ डेट कायमची काढून टाकावी, जेणेकरून येणाऱ्या पात्र महिलांना तो लाभ मिळत राहील. बोल. गायकवाड साहेबांनी माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भामध्ये जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, मगाशी मी त्याचं उत्तर दिलं. त्यांनी अजून एक मुद्दा उपस्थित केला की जन्मतारखेची ज्यांची नोंद नाही अशा महिलांना याच्यामध्ये म्हणजे लाभ त्यांना वंचित त्या राहू नयेत. तर मी मगाशी सांगितले तसं योजना अधिक सुसूत्र करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करून त्याच्यात अधिक सुसूत्रपणा आणण्याचा प्रयत्न आपला आहे. सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी जे 2 मुद्दे उपस्थित केले, ही योजना सुसूत्रपणा आणताना या दोन्ही मुद्द्यांचा त्याच्यात विचार केला जाईल. बोलो. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाच्या निर्देशनास आणू इच्छितो की विदर्भातील सगळे प्रकल्पग्रस्त शेतकरी त्यांच्या विविध मागण्यांसाठी वेळोवेळी विविध आंदोलनं असतील, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या शासनाच्या कानावर त्यांनी त्यांच्या समस्या टाकलेल्या आहेत, आणि माफक प्रश्न अध्यक्ष महोदय त्यांच्या आहेत, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाने करावा अशी विनंती करतो. बोला. अध्यक्ष महोदय, आताच मंत्री महोदयांनी सांगितलं आपली लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सुसूत्रता आणण्यात येणार आहे. माझी विनंती आहे की 15 तारखेपर्यंतच या सध्याची डेट आहे, नंतर ती पुन्हा एक्सटेंड होईलच, त्या संदर्भात माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं. पण त्या संदर्भात आता 15 पर्यंतची जी डेट आहे त्यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेटचा मोठा एक अडचणीचा विषय आहे. कारण त्यासाठी या गावात आलेली मुलगी तिच्या माहेरवरून सगळे कागदपत्र आणणं वगैरे याच्यात बराच वेळ जाणार आहे. त्यामुळे ही अट रद्द करावी आणि आधार कार्डाच्या माध्यमातून आणि टीसीच्या माध्यमातून ती सवलत जर दिली तर निश्चितपणे फायदा होईल. थोडं आर्थिक जे त्यामध्ये बंधन दिलं आहे ते थोडं जर वाढवता आलं तर जास्तीत जास्त माता भगिनींना आपल्याला लाभ देता येईल. कारण मध्यम वर्गाचे साधारणपणे 5 लाखाच्या आत जर उत्पन्न केलं त्याचा बराचसा फायदा मोठ्या प्रमाणात होईल महिलांना असं वाटते. आणि एक गोवारी समाजाचा महत्त्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, त्यांच्या संदर्भात एक कोर्टातून निकाल लागलेला आहे, त्या संदर्भात इम्प्लिमेंटेशन व्हावं अशी एक शासनाकडे मागणी आहे, त्या संदर्भातही शासनानं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये आता एक आंदोलन सुरू आहे आणि ते सुद्धा विद्यार्थ्यांचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जामखेड या तालुक्यामध्ये रत्नदीप मेडिकल फाउंडेशन अँड रिसर्च सेंटर असं एक कॉलेज आहे. अध्यक्ष महोदय, या कॉलेजच्या प्रमुख व्यक्तीने विविध युनिव्हर्सिटीला एकच बिल्डिंग दाखवून तिथं त्या युनिव्हर्सिटीकडनं विविध कोर्सेससाठी परवानगी घेतली. याच्यामध्ये पुणे युनिव्हर्सिटी आहे, नाशिक युनिव्हर्सिटी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी आहे आणि नर्सिंगचे काही कोर्सेस त्याच्यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये या कॉलेजचे जे प्रमुख आहेत मोरे यांनी मुलींवर फार चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागणूक ही दिलेली आहे आणि त्यांच्यावर केस झाली, सुप्रीम कोर्टापर्यंत तो विषय गेला.
अध्यक्ष महोदय, आता ही मुलं जी माझ्या मतदारसंघामध्ये उपोषणाला तिथं भेटले आणि काही समाजकारक पांडुशेठ म्हणून आहेत ते त्यांच्याबरोबर तिथं बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, ते म्हणतात आम्ही तोपर्यंत उठणार नाही जोपर्यंत सरकार या बाबतीत योग्य अशी कारवाई करत नाही. सगळ्या युनिव्हर्सिटीली या बाबतीतली फाईल ही राज्य सरकारकडे अध्यक्ष महोदय पाठवलेली आहे. मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो विद्यार्थ्यांच्या वतीने की ज्या फाईल आहेत त्या मान्यता त्या ठिकाणी द्यावेत. कारण का अध्यक्ष महोदय, समायोजनचा अतिशय महत्वपूर्ण याच्यामध्ये विषय आहे. 80% विद्यार्थ्यांचं समायोजन हे राहिलेलं आहे. नवीन शैक्षणिक वर्ष आता तिथं सुरू होत आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून सरकारचं या बाबतीत मी लक्ष वेधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे की या बाबतीत सिरियस तुम्ही लक्ष देऊन निर्णय घ्यावा आणि या कॉलेजचं ज्या कुठल्या परवानग्या आहेत त्या ठिकाणी तिथं लगेच कॅन्सल करण्यात यावे. बोला तुम्ही. मुंबई शहरामध्ये अनेक जुन्या इमारती आहेत आणि या जुन्या इमारतीच्या पुनर्विकासाला गेली अनेक वर्ष प्रगती होत नाही. पावसाळा आल्यानंतर ह्या इमारती कोसळल्या जातात आणि म्हणून काही दिवसापूर्वी राष्ट्रपतींकडे या कायद्याची निर्मिती झाली. हा कायदा झाला आणि या कायद्याच्या अन्वये ज्या जुन्या इमारती आहेत 15,800 उपकर प्राप्त, या इमारतीचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला. मालकांच्या ऐवजी भाडेकरूंनी संघटित होऊन या इमारतीचा पुनर्विकास व्हावा अशा प्रकारची तरतूद झाली. अध्यक्ष महाशय, या कायद्यालाच पर्यायी कायदा म्हणून की काय त्याच खात्याअंतर्गत SOP निर्माण करून आज याच पुनर्विकसित होऊ इच्छिणाऱ्या या ज्या इमारती आहेत म्हाडाच्या मुंबई उपकर प्राप्त इमारती त्याच्यामध्ये एक अडथळा निर्माण करण्याचं काम म्हाडाचे काही अधिकारी करतात. अध्यक्ष महाशय, 79A नोटीस दिली. याचाच अर्थ सरळ असा होता की या इमारतीच्या पुनर्विकासासाठी दिलेला कालावधी जो मालकांना दिलेला हा संपलेला आहे. आता यानंतर या इमारतींचा पुनर्विकास हा संघटित भाडेकरू होऊन त्यांनी म्हाडाकडे प्रस्ताव सादर केला पाहिजे. अध्यक्ष महाशय, मुंबई शहरामध्ये आता झालंय काय, जे कोणी मालक होते, ज्या मालकाच्या हुकुमशाहीला कंटाळून गेली अनेक वर्ष भाडेकरू त्रस्त झाले होते, ते आता मालक कायद्याने बाजूला झालेत नव्हे तर त्यांना कायदा कळलाय. पण आता या सगळ्याचे मालक पुन्हा म्हाडाचे अधिकारी झाले आहेत. आता म्हाडाचे अधिकारी 6 महिने पूर्ण झाल्यानंतर SOPच्या नावाखाली या सगळ्या भाडेकरूंना पुन्हा एकदा मालकाच्या दावणीला लावण्याचं काम करतायत. तुम्ही मालकाकडेच पुन्हा जा, तरच तुमचा पुनर्विकास होऊ शकतो. अशा प्रकारची जबरदस्ती ही भाडेकरूंकडे केली जाते. अध्यक्ष महाशय, दिवायशी काळे नावाचे दिवायशी आहेत जे ताडदेवला बसतात. अनेक वेळा त्याला सांगितलं आता भाडेकरू संघटित झालेले आहेत, दिलेला मालकांचा कालावधी संपलेला आहे, कायद्याने भाडेकरूंनी प्रस्ताव सादर करून तो पुनर्विकास त्या इमारतीचा झाला पाहिजे. अशा प्रकारची तरतूद असून सुद्धा आपण भाडेकरूंना यापूर्वी मालकांनी अन्याय केला, आता आपण अशा प्रकारचा अन्याय करू नये अशा प्रकारची विनंती केली तरी सुद्धा यामध्ये प्रचंड मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार चालू आहे. त्या मालकाला सांगितलं जातं तुझा 1 एकरचा प्लॉट आहे, कायद्याने हा आत्ता भाडेकरूंच्या ताब्यात गेला नव्हे तर भाडेकरूंकडनंच हा प्रस्ताव सादर केला जाणार आहे. आम्ही त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करू आणि पुन्हा एकदा तुला संधी देऊ अशा प्रकारची चुकीची माहिती भाडेकरूंना देऊन पुन्हा एकदा भाडेकरूंना घाबरवलं जातंय. माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे, आतापर्यंत आम्ही ज्या वेळेला हा कायदा संमत झाला त्यावेळेला इन्फॉर्मेशन आहे, थोडक्यात मांडा. त्यावेळेला मुंबईतला जो भाडेकरू आहे हा मालक झाला अशा प्रकारची आम्ही सगळ्या जाहिरात केली आणि आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा म्हाडा या ठिकाणी मालक झाले की काय अशा प्रकारची शंका येते. त्या ठिकाणी 100 नावाचे अतिशय हुशार असे शिवायत जयस्वाल हेही VP आहेत. मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय, हा जो काही भ्रष्टाचाराचा कारोबार चालू आहे त्यावर या मंडळीने बंधन आणावं आणि भाडेकरूंना न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने 2014 साली वेटलँडचा कायदा आणला आणि त्याच्यानंतर वसई विरार महानगरपालिकेने 2015 साली वेटलँड लागू केला. माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत वसई येथील 13 गावांचा तहसील मार्फत सर्वे होऊन ब्रीफ डॉक्युमेंट तयार होऊन जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे समाविष्ट करण्यात आला
मुळात वेटलँड म्हणजे काय हे विकासक किंवा शेतकरी यापैकी कोणालाही माहीत नाही. GR वाचल्यानंतर असे लक्षात येते की ज्या भागातून पूर्वीपासून शेती किंवा बेनशेती असेल अशा भागांना वेटलँड लागू होत नाही. असे असताना देखील शेतकरी किंवा विकासक यांनी वसई विरार शहर महानगरपालिकेकडे बांधकाम परवानगी मागितल्यास अर्ज केला असता त्यांना परवानगी नाकारण्यात येते. स्थानिक विकासक व शेतकरी आपले घर व इमारत बांधण्यासाठी असणारे वेटलँड परमिशनसाठी तलाठी, तहसील, प्रांत, जिल्हाधिकारी, मंत्रालयातल्या ठिकाणी गरज नसताना फेऱ्या मारत बसणार का याचा विचार होणे खूप गरजेचं आहे. तरी आपणास विनंती करण्यात येते की वेटलँड कुठे लागू होते याचा अभ्यासपूर्ण खुलासा वसई विरार शहर मालिके शासनामार्फत देण्यात यावा व खुलासा व्हावा जेणेकरून स्थानिक विकासक व शेतकरी यांना परवानगी घेण्यास अडचण भासणार नाही. याबाबतचे आदेश शासनामार्फत वसई विरार शहर महानगरपालिकेला देण्यात यावेत अशी मी विनंती करतो. आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. भोर तालुक्यामधील कोंढरी आणि धानवली ही 2 गावं, त्याचप्रमाणे मुळशी तालुक्यामधील घुटके हे गाव, ही 3 गावं अंदाजे 2 वर्षापासून या मतदारसंघामधली गावं आहेत ही जमिनीच्या भूखलनामुळं त्या ठिकाणी बाधित आहेत. खरं तर याबाबतचा प्रस्ताव पुनर्वसन आणि मदत विभागाकडे गेल्या 1.5 वर्ष ते 2 वर्षापासून अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रलंबित आहे. मी या विषयासंदर्भामध्ये वेळोवेळी बऱ्याच वेळेला विविध आयुधाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी तर मागणी केली, परंतु अध्यक्ष महोदय हा प्रश्न अद्याप निकाली निघालेला नाही. मध्यंतरी रायगड तालुक्यामधील इर्शाळवाडी असेल किंवा पुणे जिल्ह्यामधील माळींची घटना असेल, या घटना ताज्या आहेत आणि मग शासन ह्या घटना घडल्यानंतरच याकडे गांभीर्याने लक्ष देणार आहे का हा खरा प्रश्न आता अध्यक्ष महोदय या निमित्ताने निर्माण होतोय. नागरिक भयभीत आहेत. पाऊस काळ आला की तहसीलदार असतील किंवा शासकीय यंत्रणा त्यांना शेजारच्या मदत केंद्रामध्ये त्या ठिकाणी पुनर्स्थापित करते आणि पाऊस संपल्यानंतर परत त्यांना त्या नागरिकांना वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न होतोय. माझी मागणी अध्यक्ष महोदय या निमित्तानं अशी आहे, या गावांचं तात्काळ पुनर्वसन जे माळीन धर्तीवरती या ठिकाणी करण्याचं त्या ठिकाणी आपण सुचवलेलं आहे त्याला तातडीने शासनानं मान्यता द्यावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाला करू इच्छितो. लक्षवेधी क्रमांक 1 आहे का? लक्षवेधी क्रमांक 1 क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागातील आकृती बंधानुसार भरती होत नसणे, आकृती बंधाची पूर्णपणे अंमलबजावणी आदिवासी विकास विभागाकडून न होणे, आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे गांभीर्याने न बघणे, परिणामी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये पसरलेला असंतोष याबाबत शासनाने लक्ष घालून विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी GNM पद सर्वप्रथम भरण्याची आवश्यकता. सहाय्यक अधीक्षक या पदासाठी 201 विद्यार्थ्यांची ठेवलेली अट रद्द करून 1 ते 100 विद्यार्थ्यामागे 1 सहाय्यक अधीक्षक याप्रमाणे सुधारणा करण्याची आवश्यकता. आकृती बंधाची पुनर्रचना करून 5 वर्षापेक्षा अधिक काळापासून रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी नेमणूक करण्याबाबत शासनाने तातडीने करावयाची कारवाई व उपाययोजना करावी. प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, याच्यावर तातडीने अंमलबजावणी करणार काय? अध्यक्ष महोदय, आपला 16 नोव्हेंबर 2022 ला आकृतीबंध तयार झाल्यानंतर सर्वसाधारणपणे 14,359 पदं या ठिकाणी आपण आकृतीबंधामध्ये मंजूर केली होती. त्याच्यापैकी आपण बाह्य स्त्रोतांमध्ये 6,088 पदं आपण आउटसोर्सिंगने भरतो आहोत आणि त्याचबरोबर नियमित पदं होती त्याच्यापैकी 381 पदं MPSCच्या माध्यमातून भरतोय. त्याच्यामध्ये क्लास 1, क्लास 2 आणि क्लास 3 मध्ये क्लर्कची पदं आहे ते 381 पदाची जाहिरात दिलेली आहे, प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर कमिशनर ऑफिसच्या मार्फत जी काही क्लास 3ची पदं भरायची होती त्याला 602 पदांना आपण जाहिरात दिलेली आहे.
आणि अशा पद्धतीने ही पदं भरायची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आउटसोर्सिंगने जे ANM ची पदं भरायची आहे ते पदं सुद्धा आपण लवकरच GM पोर्टलच्या माध्यमातून भरतोय. विनोद निकोले. अध्यक्ष महोदय, आदिवासी विभागाची जी लक्षवेधी लागली ही अतिशय महत्त्वाची आहे. आताच मंत्री महोदयांनी उत्तर दिले की जी काय 2001 विद्यार्थ्यांची ठेवलेली अट रद्द करून 1 ते 100 विद्यार्थी एक मागे सहाय्यक शिक्षक याप्रमाणे सुधारणा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे काही विषय असे आहेत की ज्या आज आश्रमशाळा आहेत आदिवासी विभागाच्या, अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू प्रकल्प आणि जव्हार प्रकल्प असे 2 प्रकल्प येतात. शासकीय आश्रमशाळेची संख्या 33 आहे, अनुदानित आश्रमशाळेची संख्या 21 आहे. हे डहाणू प्रकल्पामध्ये आहे. जव्हार प्रकल्पामध्ये शासकीय आश्रमशाळेची संख्या 30 आहे आणि अनुदानित आश्रमशाळेची संख्या 18 आहे. अशा प्रकारे आज साधारणतः या आश्रमशाळांमध्ये 60,000च्या वरती विद्यार्थी शिक्षण घेतात. परंतु विद्यार्थ्यांची वाढती संख्या पाहता आता शाळा सुरू झालेल्या आहेत. 8वी 9वीच्या विद्यार्थ्यांना, त्यानंतर 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 11वी मध्ये प्रवेश मिळत नाही. असे अनेक विद्यार्थी हे आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीच्या कार्यालयावर येतात आणि शिफारशी घेऊन प्रश्न विचारतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारतो. ह्या शिफारशी घेऊन गेल्यानंतर सुद्धा तिथे त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. तर हे असे विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहतात, शिक्षणापासून वंचित राहतात. यांच्यासाठी आपण काय सोय करणार आहात? दुसरा माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की आज या आश्रमशाळांमध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये अजूनही पेशा भरती झाली नाही. गेल्या 5 वर्षापासून आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातले विधानसभा सदस्य ओरड करतोय की पेशा भरती झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, 13 ऑक्टोबर 2023ला ही प्रक्रिया झाली आणि त्यांना नियुक्ती देण्यात आली. परंतु ती नियुक्ती दिल्यानंतर त्यांच्या हातात ते नियुक्तीपत्र दिलं आणि तात्काळ ती नियुक्ती रद्द करण्यात आली. तर ही कशाच्या आधारे रद्द करण्यात आली हे एक उत्तर द्यावं. आणि लवकरात लवकर तुम्ही पेशा भरती करणार आहात, कधीपर्यंत करणार आहात हे उत्तर द्यावे. हे माझे 2-3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये 10वीची मुलं पास झाली आणि 11वीला त्यांना आश्रमशाळेमध्ये प्रवेश मिळत नाही. एकंदरीत हे चित्र पाहिल्यानंतर आम्ही 44 नवीन 11वीच्या क्लासेसला म्हणजे तुकड्यांना आपण मान्यता दिलेली आहे आणि त्याची प्रक्रिया आता आचारसंहिता उठली त्याच्यामुळे आपण त्यांना ते आदेश देतो आहे. त्याचबरोबर तिथे गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत ज्याच्यामध्ये 10वी आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण मंत्रिमंडळासमोर या 8 दिवसामध्ये जाऊन त्या ठिकाणी जिथे 10वी आहे तिथे 11वीला आपण मान्यता देतो आहे आणि त्याचबरोबर नवीन ज्या काही पात्र शाळा, अनुदानित शाळा आहे त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी लवकरच मंत्रिमंडळासमोर जाऊन मान्यता आम्ही देतो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी सांगितलं जी काही पेशा भरती झालेली आहे त्या पेशा भरतीच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी बाकीची भरती करता आली नाही. तरी लवकरच कोर्टाच्या समोर जाऊन त्याच्यावर निकाल लागण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. सुनील भुसारा, सन्मान्य सदस्य सुनील भुसारा. आपल्या आदिवासी विकास विभागामध्ये ज्या आपल्या वसतिगृह आहेत, या वसतिगृहांमध्ये 300 मुलींमागे एक स्त्री अधीक्षिका आपले काम करते. 400 मुलांमागे एक आपला स्त्री अधीक्षक आहे. त्यामुळे ती भरती होणं गरजेचं आहे. ती भरती आपण करणार आहोत का? आणि साहेब, दुसरा प्रश्न आहे की आपल्या आरोग्याचा विषय आहे की आपल्याकडे नेहमीच विद्यार्थ्यांना वेळेवर दवाखान्यात नेल्यामुळे अनेक आपली मुलं दगावतात. माझी आपल्याला सरकारला विनंती आहे की प्रत्येक आश्रमशाळेमध्ये जर एक रुग्णवाहिका आपण घेतली मारुती इको सारखी 7 लाख रुपयाची जी किंमत आहे, तर आपल्याकडे आपण खूप खर्च या सगळ्या विषयांवर करतो. तर त्यामध्ये ॲडिशनल जर आपण एक रुग्णवाहिका जर आपण घेतली, एक जर जीव आपण वाचवला वर्षभरामध्ये, तरी त्याची ते आपला खर्च ठिकाणी मार्गी लागेल. तर त्यासोबत एक GNM मागच्या काळामध्ये आपण मंत्री असताना 2004 ते 2009 या काळामध्ये खूप चांगले निर्णय साहेब आपण त्या काळात घेतले होते. म्हणजे त्यामध्ये लोकांना घरकुलांचा विषय असेल, शबरी महामंडळाचा, किंवा गाई म्हशी ज्या आपण लोकांना दिल्या, ऑइल पंप, वीज पंप वगैरे. तर याबरोबरच एक GNMचं पद जर आपण या आश्रमशाळेमध्ये जर नियुक्त केलं तर त्या ठिकाणी मुलं मुली यांच्या आरोग्याची काळजी घेणारी स्वतंत्र विषय 500-600 मुलं आपली ॲव्हरेज एका शाळेमध्ये असतात. तर आपण त्या करणार आहोत का, याबद्दल माझा प्रश्न आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला, आपण आता अधीक्षकाचे पद जेव्हा आकृतीबंध तयार झाला त्यावेळेला
200 मुलांमागे एक अधीक्षक अशा पद्धतीचे आपण निर्णय घेतले होते. परंतु आता रिसेंट काळामध्ये प्रत्येक आश्रमशाळेमध्ये एक अधीक्षक आणि एक अधीक्षिका अशी 2 पदं आपण त्या ठिकाणी निर्माण करतो आहोत. त्याची भरती प्रक्रिया पण सुरू आहे. त्याचबरोबर सिस्टर आहे. पूर्वी आपण हे नर्सेसची पदं आपण मंजूर केली नव्हती, त्यांना अधीक्षकाच्या पदावर घेत होतो. परंतु आता स्पेशल आपण ही नर्सेसची पदं प्रत्येक आश्रमशाळेमध्ये आपण मंजूर केली आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक प्रकल्पामध्ये एक डॉक्टर सुद्धा आपण नेमणूक करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला आरोग्याची सुविधा चांगल्या रीतीने होऊ शकेल. मधल्या काळामध्ये आपण आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून या आश्रमशाळांमध्ये आणि वसतिगृहांमध्ये आरोग्याच्या सुविधा त्या ठिकाणी ताबडतोब देता याव्या म्हणून आपण काही पथकं तयार केली होती आणि त्या ठिकाणी गाड्या दिल्या होत्या. परंतु एकंदरीत त्याचा रिझल्ट चांगला येत नसल्यामुळे त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गाड्या देणं बंद केलं. पण तरी सन्मान्य सदस्यांचं एकंदरीत त्यांचा आग्रह आहे की आपण या ठिकाणी याच्यावर विचार व्हावा. निश्चितपणाने त्याच्यावर आपण विचार करू. राजेश पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागामार्फत अनेक आश्रमशाळा अनुदानित आणि आश्रमशाळा सुरू आहेत, अनेक वसतिगृह सुरू आहेत. परंतु ह्या ठिकाणी शिक्षण घेत येणारे आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये नियोजन करणारे शिक्षक आणि कर्मचारी यांच्यावर खूप मोठी जबाबदारी असते आणि मंत्री महोदयांना हे अतिशय चांगल्या पद्धतीने कल्पना त्याची आहे की शेवटी आदिवासी समाजाची मुलं आणि मुली यांचं शिक्षणाची एक दर्जा वाढवायचा झाला तर चांगले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तिथे कायमस्वरूपी नियुक्त असणे खूप महत्त्वाचे आहे. मंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे इथे सांगितलेलं आहे की नव्यानेच आपण JNM तिथे पद नियुक्त करणार आहोत, शिक्षकांची भरती प्रक्रिया आपण राबवणार आहेत. परंतु त्याच्या पलीकडे मला एक त्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे की जो कर्मचारी तिथे काम करतो रोजंदारीवर त्याच्या बाबतीमध्ये अजून कुठलाही शासन निर्णय घेताना दिसत नाही. अनेक कर्मचारी आहेत ते रोजंदारीवर काम करतात आणि गेले 5 वर्ष 6 वर्ष असं त्या पद्धतीने करतात आणि खास करून ही आदिवासी समाजाचीच मुलं जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर माझं मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जे काही रोजंदारीवर काम करणारे जे कर्मचारी आहेत यांना तात्काळ तुम्ही परमानंट करणार का? प्रश्न क्रमांक 1. दुसरं असं की आजची जर जागरूकता बघितली तर आदिवासी समाजामध्ये मुलींचं शिक्षण घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु त्या अनुषंगाने प्रवेश क्षमता ही अतिशय कमी आहे. ज्या ठिकाणी 10वी पर्यंत शाळा आहेत ते 11वीचे वर्ग तात्काळ सुरू करणं आवश्यक आहे. माझ्या मतदारसंघातील खुटल इथे आश्रमशाळा आहे थोडक्यात मांडा पालघरमध्ये, तर तिथे 10वी पर्यंत शाळा आहे परंतु तिथे 11वीचे वर्ग सुरू करण्याच्या बाबतीमध्ये गेले 2 वर्षापर्यंत सातत्याने मी तिथे मागणी करतो. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तिथे तात्काळ 11वीचा वर्ग या वर्षी सुरू करावं जेणेकरून तिथल्या आदिवासी मुलींना चांगलं शिक्षणाचं एक 11-12चा वर्ग सुरू करता येतील. आणि एक अतिशय महत्त्वाचा विषय सांगतो की मुंबई आणि वसई पालघर या ठिकाणी शैक्षणिक संस्था खूप चांगल्या आहेत आणि वसईमध्ये मुलींचं आणि मुलांचं वसतिगृह पालघर तो थोडक्यातच अतिशय महत्त्वाचं आहे. ते संपूर्ण महाराष्ट्रातली मुलं तिथे वसतिगृहामध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात कारण ऑनलाईन प्रक्रिया आहे. तर माझं प्रश्न असा आहे, मागणी आहे की या पालघर जिल्ह्यामध्ये वसई तालुक्यामध्ये आणि पालघर तालुक्यामध्ये आदिवासी मुलांसाठी आणि मुलींसाठी नवीन क्षमता वाढवून 1000 विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींसाठी वसतिगृह चालू केल्यास इथे मुलींची चांगली सोय शिक्षणाची होईल. तर हे नव्याने याच्या बाबतीमध्ये शासन सुरू करणार काय, हा माझा तिसरा प्रश्न आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय राजेश पाटीलजींनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी जर त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिल्या तर त्या ठिकाणी निश्चितपणानं हॉस्टेल्स आपल्याला सुरू करता येतील. कारण त्या भागामध्ये जागा आपण शोधतोय, जागा मिळाल्या नाही म्हणून त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने देऊ शकलो नाही. दुसरं आपण सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये मुलं 10वी पास झाले, 11वीचं मी सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं आहे की आपण शासकीय आश्रमशाळा आणि अनुदानित आश्रमशाळा ज्या आश्रमशाळांमध्ये कमीत कमी 30 पोरं आहेत त्या ठिकाणी आपण हे तुकडी वाढ देण्याचा आपण प्रयत्न करतोय.
सुरुवातीला आम्ही असं ठरवलं होतं की 40 ज्या ठिकाणी मुलं आहेत त्यांना आपण तुकडी वाढ देऊ, तशा पद्धतीच्या 44 तुकड्यांना वाढ दिलाय. त्याचे आदेश मी आता आचारसंहिता संपली का त्याचे आदेश काढतोय त्यांना तुकडी वाढ देण्याचा. आणि त्याचबरोबर तिसरा प्रश्न आपण जे म्हटलात की मुलं हे रोजंदारीवर जी मुलं आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये न्यायालयात गेली होती आणि मान्य न्यायालयाने काही आदेश दिले की ज्यांना 10 वर्ष झाले त्यांना आपण त्यांना रेग्युलराइज करा, नियमित करा. त्या पद्धतीचं आपण ते नियमित केलेले आहे. आणि बाकीचे जे उर्वरित आहे त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा शासन विचार करत आहे. मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना असा प्रश्न उपस्थित करतो की जून 2000 पासून आश्रमशाळा सुरू झाल्या असून बऱ्याच अनुदानित आश्रमशाळांमध्ये शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांचे पदे रिक्त आहेत. अशा परिस्थितीत आश्रमशाळेच्या आकृतीबंध निश्चित करण्यात न आल्याने एकही पद भरता येत नाही. तरी वित्त विभाग व सामान्य प्रशासन विभाग यांना याबाबत तात्काळ आकृतीबंध मान्यता देण्याबाबत शासन काय कारवाई करणार आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे, अनुदानित आश्रमशाळेत भोजन अनुदान विद्यार्थी 1500 रुपये दरमहा ते वाढवण्याबाबत वित्त विभागाकडे प्रस्ताव प्रलंबित असून याबाबत लवकरात लवकर निर्णय शासन घेणार आहे का. माझा तिसरा प्रश्न असा आहे की पहारेकऱ्यांचे वेतन वर्ग 4 प्रमाणे करण्यात मान्य सुप्रीम कोर्टाचा आदेश दिले असताना देखील अद्याप त्याबाबत कार्यवाही झालेली नाही. शासन लवकरात लवकर कारवाई करणार का, या प्रश्नाचे उत्तर मंत्री महोदयांनी दिले पाहिजे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जे अनुदानित आश्रमशाळा आहेत त्यांचा आकृतीबंध आता लवकरच या ठिकाणी फायनल म्हणजे अंतिम करण्यात येतो आहे. त्यामुळे तिथली पदं निश्चितपणाने आकृतीबंधाप्रमाणे भरले जातील. पण ज्या ज्या ठिकाणी जे काही पदं रिक्त आहेत त्या ठिकाणी टेम्पररी आपण भरायला त्यांना परवानग्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी शिक्षक निश्चितपणाने येत आहेत. दुसरं पहारेकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि अनुदान आहेत बाकीचं जेवणाचं, त्याच्याबद्दल प्रक्रिया वाढवण्याची प्रक्रिया फायनान्स स्तरावर चालू आहे. डॉक्टर साहेब. मंत्री महोदयांनी उत्तर चांगल्या पद्धतीने देत आहे, परंतु मी सुद्धा 78-79 शासकीय आश्रमशाळामध्ये शिकलेला आहे आणि तिथून मी या पदावरपर्यंत पोहोचलेला आहे. तर माझी एक विनंती आहे की आश्रमशाळा गेल्या बऱ्याच वर्षापासून सुरू आहे, परंतु शासकीय आश्रमशाळेला अपग्रेडेशन करण्याची गरज आहे. तर माझी मागच्या वेळी देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना एक पूर्ण जिल्ह्यामध्ये KG to PG अशा पद्धतीनं CBSE पॅटर्न करण्याचं काहीतरी हे वर्तवण्यात आलेली होती. तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना, KG to PG तालुका लेवलला नाही तर पूर्ण जिल्हा लेवलला कमीत कमी 100 ते 200 विद्यार्थ्यांचं एक प्रात्यक्षिक म्हणून एक गडचिरोली जिल्ह्यामध्ये KG to PG जिल्हा मुख्यालयामध्ये आपण सुरू करणार आहात किंवा नाही. कारण हे KG to PG जिथपर्यंत आपण सुरू करणार नाही CBSE पॅटर्न तिथपर्यंत आदिवासी विद्यार्थ्यांचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आदिवासींचा सर्वांगीण विकास मेडिकल ऑफिस MBBSला असेल, CBSEला असेल किंवा इतर IAS किंवा MPSCच्या कोचिंग क्लासेसपासून KG to PG आपण एक शासकीय आश्रमशाळा म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण सुरू करणार आहात किंवा नाही याबाबत खुलासा करावा. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी CBSE पॅटर्न करण्याचा आपण यावर्षी आपण प्रयत्न करत होतो, पण त्याच्यामध्ये बाकीच्या प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे यावर्षी सुरू करू शकलो नाही. पण पुढच्या वर्षापासून निश्चितपणाने करण्यात येतील. त्याचबरोबर हायर एज्युकेशनने त्या ठिकाणी म्हणजे BA असेल, BCom असेल आणि सायन्स असेल याच्यासाठी आदिवासी भागामध्ये नवीन कॉलेजेस देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आमदार साहेब बोला. आपल्याला तर बऱ्याच विषयांची चर्चा झाली, प्रत्यक्ष चर्चा झालेली आपल्या बऱ्याच विषयांची, परंतु आता आपण टाइम बाउंड काहीतरी सांगून द्या. आकृतीबद्ध नसल्यामुळे
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करता येत नाही आणि ती भरती करता येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या डायरेक्ट शैक्षणिक गुणवत्तेवर त्याचा परिणाम होतो. पण आपण ही आकृतीबंध शासनाच्या मार्फत फिक्स आकृतीबंध कधी आणि कुठपर्यंत देणार आणि त्याची अंमलबजावणी त्वरित करणार काय, ही माझी मागणी आहे. दुसरी मंत्री महोदय, भोजन अनुदान हे जे आहे हे वाढविण्याच्या संदर्भात एक प्रस्ताव आपणच केलेला आहे, पण तो अजून मंजूर होत नाही. तर वित्त विभाग तो कधी मंजूर करेल तर ते एक आपण उत्तरात सांगितलं तर फार बरं होईल. आणि पहारेकऱ्यांचं वेतन वर्ग, जे पहारेकरी असतात आश्रमशाळेत त्यांचं वेतन वर्ग सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेश असून सुद्धा त्याची अंमलबजावणी होत नाही. ती अंमलबजावणी होणार काय, या 2-3 गोष्टीचा खुलासा आपण करावा, निर्णय घेऊन टाकावा, ही विनंती. सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला, तिन्ही प्रश्न जे आहेत त्या तिन्ही प्रश्न हे ऑगस्ट संपण्याच्या अगोदर मंजूर केले जातील आणि इम्प्लिमेंट केले जातील. रोहित पवार. महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मला एक प्रश्न करायचा आहे की TRTI ही जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये 66 मंजूर पदे आहेत, पण भरली फक्त 42. 23 रिक्त पदं आहेत, म्हणजे 35 जागा रिक्त आहेत. एक तर ह्या पूर्ण रिक्त जागा आपण कधीपर्यंत भरणार, हा माझा पहिला प्रश्न. जसं बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे, स्वायत्त संस्था आहे, त्याला वेगळा निधी हा सरकारकडनं दिला जातो विद्यार्थ्यांसाठी. मग TRTI याच्यासाठी सुद्धा एक वेगळा निधी, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्याला स्कॉलरशिप्स असतील, वेगळ्या पद्धतीची मदत देण्यासाठी अशी काही योजना आपल्या विचाराधीन आहे का, हा माझा दुसरा प्रश्न. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आपण जर बघितली तर या विभागाला एक वेगळं बजेट असावं यासाठी आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला होता. गेल्या वर्षीचं टेंडर बजेट जर आपण बघितलं, तरतूद 21,013 कोटीची तरतूद होती, खर्च मात्र फक्त 15,000 खर्च झाला. 5,500 हा खर्च झाला नाही. आणि हा निधी जर खर्च नाही झाला तर आदिवासी समाजातल्या लोकांवर तो अन्याय आहे. कदाचित मनुष्यबळ नसल्यामुळे हा विषय इथं होत असेल, पण याच्या पुढे या बाबतीत कुठेही अखर्चित निधी राहणार नाही. जो खर्चित होईल तो योग्य पद्धतीने व्हावा यासाठी आपण काय विचार केला आहे का या बाबतीत. आणि शेवटी जाता जाता अध्यक्ष महोदय, मी फक्त वेबसाईट रिसर्च करण्यासाठी बघायला गेलो. जेव्हा अधिकारी योग्य पद्धतीने काम करत नाही तेव्हा काय होतं बघा अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, अजून सुद्धा मंत्री कोण आहेत तर पाडवी साहेब आहेत. आता खरं तर तुमचं नाव इथं पाहिजे होतं. तुमचा अवमान तुमच्या विभागाने त्या ठिकाणी केलाय कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. आणि जे राज्यमंत्री ते तनपुरे साहेब आहेत. आता अजितदादा आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यावेळेस सुद्धा होते, त्यांचं नाव तिथं आहेच. माझं एवढंच मत आहे अध्यक्ष महोदय, हा विषय अतिशय महत्वाचा आहे. तर याच्यातच आपण कमी पडत असेल तर गरीब आदिवासी लोकांना मदत देण्यासाठी आपले जे अधिकारी आहेत ते खरंच शेवटपर्यंत पोहोचतात का, असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि त्याच्याच बरोबर मगाशी आपण बोलत असताना आपण कुपोषण बद्दल त्या ठिकाणी बोलला होता. खरं तर टेक्निकल जे काही डॉक्टर्स आहेत आणि जे काही एक्सपर्ट्स आहेत ते एकत्रित बसून त्यांनी 250 मिली दूध हे एका विद्यार्थ्यांना देण्यात यावं असं तिथं ठरवलेलं आहे. पण मध्ये जे टेंडर झालं त्या टेंडरमध्ये घोटाळा झाला वगैरे, याच्यावर आम्ही खूप बोललोय, पण मी हा विषय इथं घेणार नाही. पण त्याच्यामध्ये फक्त 200 ml टेंडर काढलं गेलं, म्हणजे एक्सपर्टली 250 ml सांगितलं दूध आणि तिथं 200 ml दूध दिलं जाते. याच्यामध्ये आपण लक्ष घालून त्याच्यावर जे काही करेक्शन आहे ते तुम्ही करेक्शन करून जेवढं दूध ठरलं आहे त्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे तेवढं दूध देण्यासाठी आपण काय पावलं उचलणार आहात का. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जे आदिवासी विकास विभागाला जो निधी दिला जातो तो निधी आम्ही संपूर्णपणे त्याचं नियोजन करून व्यवस्थित खर्च करण्यासाठी नियोजन झालेलं आहे. पण मागच्या वेळेला काही कट लागल्यामुळे आपल्याला काही पैसा मिळू शकला नाही. कारण आमचं दायित्व असताना सुद्धा आम्ही मागितलं होतं, परंतु काही कट लागल्यामुळे आम्हाला पैसे मिळू शकले नाही. कारण मी जेव्हा जेव्हा मंत्री राहिलेलो आहे जवळजवळ 100 म्हणजे 98 ते 100% निधी आम्ही खर्च केलेला आहे.
त्याच्यामुळे नियोजन व्यवस्थित करून निश्चितपणानं त्याचा खर्च करून तो निधी ज्या कामासाठी आहे त्याच्यासाठी तो आम्ही वापरतो आणि त्याचा ज्या माणसासाठी योग्य वापर केला जायला पाहिजे त्या दृष्टीने आम्ही नियोजन करत असतो. त्याचबरोबर आपण PRTIच्या बाबतीमध्ये म्हटलं त्यांना जेवढा निधी पाहिजे तो आम्ही सातत्यानं देत आलेलो आहे आणि त्यांना आपण निधी देतोय. आता तर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे कोर्सेस आपण त्यांच्या माध्यमातून आपण सुरू करतोय. त्याच्यामुळे त्याला सुद्धा आम्ही जास्तीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. पूर्वी आमच्याकडे PhDला वगैरे देत होतो, MPSC UPSC साठी पैसे देत होतो, पण आता बँकिंग असेल, रेल्वे, बाकीचे जे काही एक्झाम्स होतात त्याचं ट्रेनिंग आणि एक्झामिनेशन साठी सुद्धा त्यांना आपण निधी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतो आहे. तर अशा पद्धतीने आदिवासी विकास विभागाच्या बाबतीमध्ये जे जे काही करणं योग्य आहे ते निश्चितपणानं आपण करतो आहोत. त्याचबरोबर आपण दुधाची गोष्ट काढली. खरं तर जे आम्ही ठरवलं आहे जे नियमाप्रमाणे तेवढं आपण देतोय. आपण थोडंसं हे आदिवासी विकास विभागाचंच आहे का दुसरं आहे हे थोडंसं आपण तपासून घ्या. कारण की मी तुम्हाला सांगतो ते तुमचा प्रश्न आला होता त्या प्रश्नामध्ये क्रिस्टल बिस्टल जे टाकलेले आहे त्याचा काही संबंध नाही आदिवासी विकास विभागाशी त्या एजन्सीचा. आणि हे आम्ही जे दिलेले आहे ते आपण सर्व ते 4-5 लोकांना दिलंय. महानंदा आहे, बाकीचं वारणा आहे, असे 5-6 मिळून आपण एकत्रित बसून त्यांना ते आपण केलेलं आहे. तर त्याच्यामुळे मला वाटतं की तो प्रश्न जरी याच्याशी संबंधित नसला तरी सन्मान्य सदस्याने विचारलं म्हणून मी त्यांना सांगितलं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी तिथं सांगितलं आम्ही महानंद आणि यांच्याकडनं ते दूध घेतलं. तसं अध्यक्ष मंत्री महोदय तसं खरं तर नाही. एकाच कंपनीकडनं आपण ते दूध तिथं घेतो. आंबेगावची ती कंपनी आहे. आता याच्यामध्ये ती कंपनी त्या कंपनीकडनं आपण दूध 144 रुपये लिटरला घेतो. आता ते शेतकऱ्याकडनं 24 रुपयाला घेतात. त्यांचा खर्च तसा बघितला तर तो 40 रुपयाच्या पुढे नाही. त्यामुळे याच्यामध्ये 80 रुपये हे अतिरिक्त त्या कंपन्या दिले जातात. हा विषय इथं घ्यायचा नाही. माझा आपल्याला डायरेक्ट प्रश्न असा होता की ह्या कंपनीकडनं दूध घेतोय पण घेत असताना तुम्ही 200 ml घेताय पण तुम्ही 250 ml त्या मुलांना द्यायला पाहिजे त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी. तर आता आपल्या टेक्निकल टीमली आणि एक्सपर्टली जर 250 ml त्यांच्या आरोग्यासाठी महत्वाचं असं जर ठरवलं असेल तर मग तुमच्या विभागातून 200 ml का दिलं गेलं जातंय हा माझा डायरेक्ट प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आमच्या टेक्निकल टीमने सांगितलंय की 200 लिटर त्यांना द्यायचं आहे आणि अति दुर्गम भाग असल्यामुळे त्या ठिकाणी डेली आपण दूध देऊ शकत नाही. दूध खराब होतं म्हणून त्याच्यासाठी टेट्रा पॅक मध्ये देण्याचा आपण निर्णय घेतलाय. आणि आपण ते 144 म्हटला ते 144 वगैरे काही नाही आहे. तरी तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही हे जे आहे ते सर्व माझ्या ऑफिसला आलात सर्व बघून मग नंतर सांगा. ओके. उईके साहेब, सन्माननीय सदस्य उईके साहेब. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की 6 नंबरचा फक्त एक छोटा विषय तो त्याला मान्यता पाहिजे माझी सभागृहाची. मला अध्यक्ष महोदय मी आपल्याला म्हणतोय अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 246(1) मधील 7 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 246 (1) मधील 7 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेच्या संदर्भात विधानसभा नियमांतील नियम 246(1) मधील 7 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असल्यास होय म्हणावे, प्रतिकूल असल्यास नाही म्हणावे. होयचे बहुमत,
प्रस्ताव संमत झाला. उईके साहेब, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माझा 10 नंबरचा आहे. माझी विनंती आहे, मला वरच्या हाऊसमध्ये पण जायचं आहे, जर आपण परवानगी दिली तर. आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की अनुदानित आश्रमशाळा आणि सर्व आश्रमशाळा सुरू झालेल्या आहेत आणि त्यांचं वेळापत्रक जो आहे, वेळापत्रकाच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी आंदोलनं आणि वेगवेगळे प्रकार घडत असल्यामुळे आदिवासी आश्रमशाळेचं वेळापत्रक 11 ते 5 पर्यंत या कालावधीत आपण करणार का? दुसरा प्रश्न, आणि अनुदानित आश्रमशाळेमध्ये कर्मचारी जे कार्यरत आहे, त्या कर्मचारी एखादी आश्रमशाळा जर कदाचित बंद झाली तर तो कर्मचारी नियमित असल्यानंतर त्याला पगार मिळत नाही. त्याला पगार मिळत नसल्यामुळे तर अनेक वर्षी सेवा केला, तो परमनंट आहे, परंतु ती जोपर्यंत नवीन ठिकाणी समायोजन होत नाही तोपर्यंत तो कालावधी असतो, त्याला पगार न मिळत असल्यामुळे आपल्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून धोरणात्मक निर्णय घेऊन जो कर्मचारी आहे, शिक्षक आहे त्यांना सेवेमध्ये समाविष्ट करून तात्काळ त्यांना पगार देणार का? आणि वेळापत्रकाच्या अनुषंगाने 2 प्रश्नाचे उत्तर द्यावं ही विनंती. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी 2 प्रश्न विचारले. ज्याच्यात शेवटचा जो प्रश्न होता 2 नंबरचा, त्या प्रश्नामध्ये त्यांनी म्हटलं की एखादी शाळा बंद पडली तर त्यांचं पहिले समायोजन केलं पाहिजे. तर आम्ही आता अशा पद्धतीचे आदेश केले आहेत, ज्या अनुदानित आश्रमशाळा आहे त्यांनी बंद करायच्या अगोदर 6 महिने अगोदर आम्हाला कळलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आम्हाला ती बंद पडलेली शाळा दुसऱ्याला देऊन त्या ठिकाणी त्यांचं समायोजन ऑटोमॅटिकली होत आहे. परंतु जर त्यांनी ते 6 महिने अगोदर कळवली नाही, अचानक बंद पडली, तर त्याचे संपूर्ण पगार म्हणजे त्यांना द्यावे लागतील, अशा पद्धतीचे निर्देश आपण दिलेले आहेत. दुसरं, शाळेचं टायमिंग सध्या तरी बंद करण्याचा विचार नाही. लक्षवेधी 2 पुढे ढकलण्यात येत आहे. लक्षवेधी क्रमांक 10. क्रमांक 10 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, खरं तर हा विषय मुंबई शहरातील प्रलंबित अति महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम तर मला असं वाटतं की माननीय मंत्री महोदय, आपले अधिकारी आपल्याला जे उत्तर लिहून देतात, ब्रीफ करतात, आपण त्याच्यावर स्वतःही विचार करता आणि त्यानंतर या सभागृहामध्ये आपण सगळ्या विषयावर न्याय द्यायला येतो. पण माझा असा समज झाला अध्यक्ष महोदय की या प्रशासनातील विशेषतः काही अधिकाऱ्यांना सर्व समज आणि सगळी माहिती त्यांनाच आहे आणि त्याच्या आधारावरच राज्याचे निर्णय चालले पाहिजेत असा त्यांचा अहंकार झाला असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही वर्षानुवर्ष मुंबई शहरामध्ये काम करतो आहोत. जमिनीवर राहणाऱ्या सामान्य नागरिकाच्या झोपडपट्टीवासियाचे प्रश्न आणि त्याची अडचण ही आम्हाला समजते आणि अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांच्या दुर्दैवाने आम्हाला पण थोडीशी अक्कल आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे जी उत्तरं दिली आहेत ही उत्तरं आम्हाला बेअक्कल समजून दिलेली आहे असं माझा पहिला आरोप आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मागणी काय? अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये 60% जनता ही झोपडपट्टीमध्ये राहते आणि ती झोपडपट्टीमध्ये कोणीही आनंदाने राहत नाही, किंबहुना त्याला त्या ठिकाणी असलेली सोय सुविधा, दर आणि परवडणारी घरं या सगळ्या युद्धातनं जाता जाता त्याची हालअल्पष्टा होते आणि म्हणून झोपडपट्टीत तो राहतो. एक चांगली योजना 1971 सालचा कायदा आल्यानंतर झोपडपट्टी पुनर्विकासाची आली. SRD नंतर SRE झाले, मी ती सगळी प्रक्रिया सांगत नाही. अध्यक्ष महोदय, पात्र धारकाला ज्याच्याकडे आताच्या नियमानुसार 2011चे डॉक्युमेंट आहेत तो संरक्षित आणि 2000च्या अगोदरचे आहेत तो त्या ठिकाणी पात्र, अशा दोन्ही कॅटेगरीतल्या पात्र धारकाला पर्यायी घर या योजनेतनं मिळालंच पाहिजे, त्याचा अधिकार आहे. माननीय पंतप्रधानांनी बेघरांना घर आणि बरोबरीने प्रत्येकाला घर आणि शहरामध्ये आता घरांचा पुनर्विकासाचा मोठा कार्यक्रम हे प्रधानमंत्र्यांनी जाहीर कार्यक्रम केलेला अध्यक्ष महोदय. अन्याय मुंबईतल्या झोपडपट्टीवासियांना काय आपण समजून घ्या अध्यक्ष महोदय. मुंबई शहरामध्ये 25-26 26 वर्ष
18 वर्ष, 12 वर्ष, 14 वर्ष झोपडपट्टी पुनर्विकासाच्या योजना परिपूर्ण होत नाहीत. यामध्ये सर्वस्वी झोपडपट्टी वासियांचं अन्याय त्यांच्यावर तर होतोच, पण त्यांच्यामुळे दिरंगाई होत नाही. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी सगळी यादी वाचली तर माझ्याकडे 12 माझ्याच मतदारसंघातील प्रकरणं आहेत अध्यक्ष महोदय. माझ्या बांद्रे विधानसभा मतदारसंघातील ज्यामध्ये पात्रता ठरवून एनेक्शर 2 झालं, पण स्कीम अजून सुरूच झाली नाही, योजना अजून सुरूच झाली नाही, घराचा पुनर्विकास अजून सुरूच झाला नाही. अशा ज्या 12 योजना आहेत त्यामध्ये अध्यक्ष महोदय, साई श्रद्धा सहकारी गृहनिर्माण संस्था 2006, जाफर बाबा सहकारी गृहनिर्माण संस्था 1998, महाराष्ट्र नगर सहकारी गृहनिर्माण संस्था एनेक्शर 2 2007, मुरुगन सहकारी गृहनिर्माण संस्था 1998, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी गृहनिर्माण संस्था 1998, महासाहेब शिवशाही आणि गजरबान शिवशाही 2006, रत्नप्रभात सहकार गृहनिर्माण संस्था 1997, प्रभात दर्शन 2005, मद्रासवाला सहकारी 2007, बेराम सुधार कमिटी 1997. अध्यक्ष महोदय, 25 वर्ष, 18 वर्ष योजना पूर्ण झाल्या नाही. पूर्ण सोडा, मंत्री महोदय, सुरू झालं नाही. एनेक्शर 2 झालं. अध्यक्ष महोदय, आमची मागणी काय, एनेक्शर 2 झाल्यानंतर जो पात्र झाला किंवा होऊ शकतो, 2011च्या नियमानुसार सुद्धा होऊ शकतो, अशा पात्र झोपडपट्टी धारकाचं परिशिष्ट 2 झाल्यानंतर त्याच्या आवश्यकतेनुसार त्याने जर त्याचं झोपडं विकलं तर विकत घेणाऱ्यावर अन्याय आहे. कारण विकत घेणाऱ्याला परिशिष्ट 2 मध्ये स्थान देण्यासाठीचा शासन निर्णय आणि धोरणच नाहीये. विकणारा विकतोय, घेणारा घेतोय. अध्यक्ष महोदय, पण होतंय काय, या दिरंगाईने चालणाऱ्या योजनामध्ये त्या झोपडपट्टी वासियात विकत घेऊन येणारा किंवा विकणारा याचा दोष काहीच नाहीये. CRZ ची कारण आहेत, 3338 ची कारण आहेत, कोर्टाच्या केसेस आहेत, ऍक्विजिशनचं कारण आहे, सगळी प्रशासकीय कारण आहेत. तुमच्या प्रशासकीय कारणाने 17, 18, 20, 25 वर्ष ती योजना सुरू होत नाही आणि मग झोपडपट्टी विकत घेणाऱ्या, पैसे देऊन घेणाऱ्या, श्रमाचे पैसे देऊन घेणाऱ्या माणसाला त्याच्या अधिकाराचं संरक्षित घर साठी परिशिष्ट 2 मध्ये नाव घालण्याचं प्रावधान नाही. आमची मागणी आहे की तुम्ही योजना करा, धोरण करा, प्रावधान करा. आम्हाला बेअक्कल समजून अधिकाऱ्याने उत्तर काय दिलंय, प्रावधान नाही त्यामुळे आम्ही करू शकत नाही. नाही म्हणून तर प्रश्न उपस्थित केलाय आणि मग त्याच्यावर प्रावधान नाही. मग आता या हातामध्ये माझ्या 21 जुलै 2023 हा प्रश्न 21 जुलै 2023 ला पण मी उपस्थित केला अध्यक्ष महोदय. त्यावेळेला केवळ अध्यक्षपदी बसलेल्या आपल्या स्थानावरना जे निर्देश दिले ते मी वाचतोय. या संबंधी मी आज निर्देश देऊ इच्छित नाही. मात्र माझे असे प्रामाणिक मत आहे की ज्या एनेक्शर 2 करता 15, 17, 18 वर्ष झाले असतील त्यामध्ये सन 2011च्या लोकांना समाविष्ट केले गेले नाही, ते एनेक्शर रद्द करून सर्व झोपडपट्टींमध्ये नवीन एनेक्शर 2 तयार करण्याची प्रक्रिया करा. म्हणजे अध्यक्षपदावरून सुद्धा निर्देश वजा सूचना झाली की तुम्ही एनेक्शर 2 मध्ये खरेदी विक्री केलेल्यांना आणि 2011चं प्रोटेक्शन असलेल्या दोघांना सामावून घ्या, त्यांनाही मोफत घर द्या. अध्यक्ष महोदय, जे उत्तर दिलंय ना अध्यक्ष महोदय, इतकं भयंकर उत्तर दिलंय अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी डायरेक्ट परिशिष्ट 2 मध्ये पात्र होणे याचा अर्थ सदरची झोपडी बांधकाम संरक्षित आहे व त्यातील रहिवासी झोपडपट्टी धारक शासनाच्या प्रचलित झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील पर्यायी संज्ञा मिळण्यास पात्र आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे काय म्हटलंय की जर आम्ही हस्तांतरणाला मान्यता दिली तर नवीन अनधिकृत बांधकाम वाढीची प्रवृत्ती होईल. अध्यक्ष महोदय, आम्ही बेअक्कल आहोत का? एनेक्शर 2 च्या आधी झोपडं विकायला परवानगी आहे, कमर्शियल झोपडं विकायला परवानगी आहे, त्याच्यातून अनधिकृत बांधकाम वाढेल अशी प्रवृत्ती होत नाही. त्यानंतर अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी पुनर्विकास झाल्यानंतर रिहॅबच्या घरामध्ये गेलेला झोपडपट्टी धारक 5 वर्षाच्या मर्यादेनंतर त्याचं घर विकू शकतो आणि परत तो अनधिकृत बांधकाम करणार नाही, त्याची प्रवृत्ती वाढणार नाही असा आम्ही समज करून घ्यायचा. अध्यक्ष महोदय, साधा सरळ न्याय, SRA ची स्कीमच स्पष्ट आहे.
एका झोपडपट्टी धारकाच्या एका व्यक्तीला एकच घर, एका योजनामध्ये जर 5 माणसाची नावं असतील तर ती 5 पात्र एकाच माणसाला 5 घरं मिळत नाहीत. आणि मग एका व्यक्तीला एक घर, एका बेघराला एक घर, एका रिहॅबला माणसाला एक घर, तर विकत घेणाऱ्याला एक घर मिळालं तर त्याच्यात चूक काय? आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय सगळं हे उत्तर चुकीचं आहे. आणि त्यामुळे माझा प्रश्न असा आहे, माननीय मंत्री महोदयांनी शासन निर्णय या संदर्भात करण्याकरता पात्र परिशिष्ट 2 मधल्या व्यक्तींनी जर खरेदी विक्री केली तर एका व्यक्तीस एक मुंबई शहरात पात्र घर या निकषानुसार नियम करण्यासाठीची भूमिका शासन घेणार का? नंबर 1. आणि त्यासाठीचा आवश्यक असेल तर बैठक बोलवून माननीय मुख्यमंत्र्यांसोबत शासन निर्णय काढणार का? नंबर 2. अरे मला बोलू द्या ना, उत्तर देऊ द्या. 1-2 मिनिट. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य आदरणीय आशिष शेलार साहेबांनी जो हा एनेक्सर 2 परिशिष्ट 2च्या बद्दलचा आजचा हा जो अतिशय महत्वाचा विषय अतिशय महत्वाचा मुद्दा इकडे उपस्थित केलेला आहे. आणि कसं आहे की सध्याच्या स्थितीमध्ये जे एनेक्सर 2 एकदा फायनल झालं की त्यामध्ये कोणताही बदल करता येत नाही, हे जे त्यांचं म्हणणं आहे ते अतिशय सत्य आहे. कारण की काय आहे की प्रोव्हिजनल एनेक्सर 2 तयार केल्यावर त्यावर काही आक्षेप असला किंवा काही दुरुस्ती असली तर ती फायनल एनेक्सर 2 जाहीर होण्याच्या अगोदर त्याचे ऑब्जेक्शन्स वगैरे घेतले जातात, पण त्यानंतर त्याला लॉक करण्यात येते आणि पुन्हा त्याच्यात बदल करता येत नाही, अशी हे आतापर्यंतची सिस्टम आहे. आणि मान्य सदस्यांनी जे आज इकडे मागितले ते बरोबर आहे की एकदा झोपडी घेतली की त्याच्यानंतर त्याला पुन्हा, कारण की कधी कोणाकडे काही अडचणी असते, कोणाकडे कधी डेथ होते किंवा काही, तर अशा काळामध्ये त्या सन्मान्य सदस्याला त्याला ज्या कोणी झोपडीधारक आहे त्याला ती झोपडी ट्रान्सफर करण्याकरता त्याला परवानगी मिळणं हे अतिशय. पण जसं SRAच्या काही स्कीम 10-10 वर्ष 15-15 वर्ष बंद आहेत आणि त्याच्यामुळे त्या ज्या झोपडीधारक असतो त्याला झोपडी तुटलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याला आज काहीच मिळत नाही, ही गोष्ट पण तेवढीच तथ्य आहे. आणि या SRAच्या स्कीम बऱ्याचशा बंद पडलेल्या आहेत. आपण मध्ये एमनेस्टीच्या माध्यमातून काही स्कीम चालू व्हाव्या याकरता पण प्रयत्न केला. काही यांना सेक्रेटरी लेवलच्या याच्यावर काही लोकांना बोलवून किंवा जर डेव्हलपर बदलायचा असेल तर तो डेव्हलपर बदलून देण्याकरता पण असे अनेक प्रयत्न आपण केलेले. त्या भागातले लोकप्रतिनिधी पण येतात, सांगतात की साहेब तर आपण त्या मीटिंग पण बऱ्याचशा लावल्या, पण अनफॉर्च्युनेटली 51% लोक जोपर्यंत हे करत नाही त्याच्यामुळे जसं मला तसं तिकडे अडचणी येतात. पण आता मान्य सदस्य आशिष शेलार साहेबांनी सांगितले त्याच्यामध्ये मी त्यांना एकच की एक चर्चा करून आपण एक बैठक लावून त्या बैठकीमध्ये जसं एमनेस्टी स्कीम असते तशी आपण एकदा वन्स कुठल्याही झोपडीधारकाला एकदा त्याला त्याचं ट्रान्सफरसाठी त्याला आपण परवानगी देण्याकरता एनेक्सर 2 आता एनेक्सर 2 तर जवळजवळ सगळे झालेलेच आहेत. एनेक्सर 2 नंतर आपण एकदा परवानगी देण्याकरता अशी एमनेस्टी स्कीम एक आणू आणि त्याचा एकदा बैठक घेऊन सगळ्यांच्या समोर त्याची चर्चा करून त्या हिशोबाने लवकरात लवकर या अधिवेशन काळामध्येच त्याच्यावर निर्णय घ्यायचा आपण प्रयत्न करू. मान्य मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक घेऊन, कारण हा विषय बरेच वर्षापासून प्रलंबित आहे, त्याच्यामध्ये बैठक घेऊन एनेक्सर 2 झाल्यानंतर त्याच्यानंतर एमनेस्टी स्कीममध्ये एकाला एकदाच परवानगी मिळेल या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू. सन्माननीय सदस्य साटम. धन्यवाद अध्यक्ष महाराज. सदर विषयामध्ये माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. आपण भविष्यामध्ये बैठक बोलवाल असं आपण उत्तर दिलं, त्याच्यातनं मार्ग काढाल आशिष शेलारजींनी जे प्रश्न विचारले असं उत्तर दिलं. मी एक स्पेसिफिक प्रश्न विचारतो अध्यक्ष महाराज. बरोबर 1 वर्षापूर्वी याच सदनामध्ये
माझ्या मतदारसंघातील बसेरा एसआरए प्रपोज कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी संदर्भामध्ये मी प्रश्न उपस्थित केला होता आणि 20 वर्ष, जसं आशिष शेलार साहेबांनी सांगितलं तसं 20 वर्षापूर्वी एनेक्शर 2 तयार झाला, सर्वे न करता एनेक्शर 2 तयार झाला आणि त्याच्यानंतर डेप्युटी कलेक्टरच्या सर्वेमध्ये हे निष्पन्न झालं की 60% पेक्षा एनेक्शर 2 हा बोगस आहे. त्याकरता मी प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेला गृहनिर्माण मंत्र्यांनी उत्तर दिलं की विशेष बाब म्हणून हे एनेक्शर 2 हे रद्द करण्यात येईल, कारण त्या एक्झिस्टिंग एनेक्शर 2 च्या आधारावरती ती स्कीम राबवली जाऊच शकत नाही. कारण तुम्ही कशाची, म्हणजे इकडचा झोपडी क्रमांक 1 आणि इकडचा झोपडी क्रमांक 1 हा कम्प्लिटली डिफरंट आहे, त्यामुळे तुम्ही कम्पेअर कशाशी करणार. आणि ते आश्वासन दिल्याच्या नंतर फाईल मूव्ह झाली, एसआरएससीओ ने फाईल पाठवली आणि वॉइड ॲब इनिशियो म्हणजे नल अँड वॉइड फ्रॉम द मोमेंट इट वॉज क्रिएटेड, म्हणजे ज्या वेळेला तो एनेक्शर 2 तयार करण्यात आला तेव्हापासूनच सगळी प्रक्रिया ही फ्रॉड्युलंट होती, नल अँड वॉइड होती आणि म्हणून तो रद्द करण्यात यावा. आणि नवीन जो डेप्युटी कलेक्टरनी सर्वे केला त्याच्या आधारावरती नवीन एनेक्शर 2 तयार करण्यात यावं अशा प्रकारचा प्रस्ताव एसआरएससीओनी पाठवला. कारण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यावेळेच्या गृहनिर्माण मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु मी हे या ठिकाणी नमूद करू इच्छितो अध्यक्ष महाराज की आशिष शेलार साहेबांनी नमूद करताना त्यांच्या पहिल्या वाक्यामध्ये जे म्हटलं होतं की काही अधिकारी असं समजतात की त्यांनाच सगळं माहिती आहे आणि आम्हाला इकडे काही माहितीच नाही, तो प्रस्ताव 11 जुलै 2023 ला अतिरिक्त मुख्य सचिव गृहनिर्माण यांच्या डेस्कवरती आला आणि आज 2 जुलै 2024 गेले 12 महिने तो प्रस्ताव त्याच डेस्कवरती तसाच धूळखात पडलेला आहे. अध्यक्ष महाराज, तो का आपल्याकडे पुढे पाठवण्यात येत नाही आणि त्याचं कारण हेच सांगितलं जातं की हा प्रावधान नाही. अहो प्रावधान नाही म्हणून आम्ही इथे प्रश्न उपस्थित करतोय ना, मग ते प्रावधान नसेल तर ते प्रावधान आणा. आणि त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना हा आहे की ज्या स्कीम्स आणि जे एनेक्शर 2 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी तयार झाले होते, जे आज सद्यस्थिती जमिनीवरची स्थिती आणि एनेक्शर 2 च्या स्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि त्याच्या बेसिसवरती ती स्कीम राबवली जाऊ शकत नाही. त्यामुळे 10 वर्षापेक्षा जास्त प्रलंबित असलेल्या एसआरए स्कीम्स ज्या ठिकाणी डेप्युटी कलेक्टरचा सर्वे होऊन 50% पेक्षा जास्त एनेक्शर 2 हे फ्रॉड्युलंट आहे हे निष्पन्न झालं तर ते एनेक्शर 2 रद्द करून नवीन डेप्युटी कलेक्टरच्या सर्वेनुसार नव्याने एनेक्शर 2 तयार करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, मी अगोदरच्या उत्तरामध्ये पण सांगितलं होतं की ज्यावेळेस एनेक्शर 2 फायनल झाला असेल पहिल्या वेळेस तर तो झाला नाही, त्याला आपल्याला बदलण्याकरता असं आपण जसं मी पहिल्यांदा उत्तर दिलं की आपण एमनेस्टी स्कीमच्या माध्यमातून तो बदलायचा प्रयत्न करू. पण तुम्ही जे म्हटले की तुमची फाईल कोणाकडे आहे त्याच्याबद्दल तुम्ही मला जर कधी बोलला असतात तर मी नक्कीच केलं असतं, पण अगोदरच्या ह्याच्यामध्ये ती माहिती घेऊन ताबडतोब तत्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात येईल एवढं मी तुम्हाला सांगतो. सन्माननीय सदस्य महोदय, अत्यंत महत्वाच्या प्रश्नावरची ही लक्षवेधी आहे. गेल्या अधिवेशनात याच विषयावर सर्व मुंबईच्या सदस्यांनी लक्षवेधी आणली होती. मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. याच्यामध्ये कायदेशीर बाबी आहेत, पण शेवटी उच्च न्यायालयामध्ये काही लोक जातात, काही रिट पिटिशन करतायत, पण ग्राउंडवरची वस्तुस्थिती काय आहे? माझ्या मतदारसंघामध्ये एक एसआरएची रिडेव्हलपमेंटची योजना आहे ज्याचं एनेक्शर 2 2006 ला आलंय. आज 2024 संपत आलं. अलॉटमेंट वर्षभरापूर्वी झाली. अनेकांनी खरेदी विक्री केली. ज्यांनी विकले ते वर गेले, ते लापता झाले. अलॉटमेंट ज्यांचं एनेक्शर 2 मध्ये नाव आहे त्यांच्या नावाने झालं. चावी देण्याचं काम डेव्हलपर करतो. डेव्हलपर म्हणतो मी चावी देणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघामध्ये एका स्कीम मध्ये 150 लोकांना डेव्हलपरकडे पत्र दिली की तुम्ही यांना चावी द्या.
जबाबदारी मी स्वीकारतो. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. ज्यांनी ॲनेक्शर 2 मध्ये आपलं नाव आणलं, ज्यांनी SRAच्या पुनर्निर्माणाला मदत केली, त्यांना आशिष शेलार बोलले त्याप्रमाणे शिक्षा, आणि मी ॲनेक्शर 2 मध्ये भाग घेतला नाही. मी खरेदी विक्री केल्यानंतर ॲनेक्शर 2 तयार झालं तर मला सशुल्क मात्र त्या ठिकाणी माझ्या नावावर घर मिळणार. आणि त्याच्यामुळे हा फार मोठा विरोधाभास आहे. शेवटी उच्च न्यायालयाने या बाबतीत काही टिप्पण्या केल्या आहेत, पण अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे, हे सदन सुद्धा सर्वोच्च आहे. शेवटी आपण या ठिकाणी निर्णय करतो, हे या गोरगरीब जनतेच्या हिताकरता निर्णय करतो. आणि गेल्या वेळेला बोलताना सुद्धा मी म्हटलं होतं की या प्रश्नाकडे अफोर्डेबल हाऊसिंग या प्रश्नाने, या दृष्टिकोनातून सुद्धा बघण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. माननीय मंत्री महोदयांनी सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत ते बैठक घेतील. पण आता या सदनामध्ये या विषयामध्ये सरकार सकारात्मक आहे. ॲनेक्शर 2 आल्यानंतर ज्यांची खरेदी विक्री झाली आहे त्यांना कायदेशीर दृष्ट्या घर देण्याकरता या बैठकीमध्ये त्या स्वरूपाचा निर्णय करू, त्याच्याकरता आवश्यक ती पावलं उचलू, अशा पद्धतीची घोषणा ते करणार का? क्रमांक 1. 2, ही बैठक अधिवेशन समाप्त होण्याच्या आत ही झाली पाहिजे आणि तशी घोषणा या अधिवेशन संपायच्या पर्यंत तशा स्वरूपाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि या बैठकीमध्ये ॲनेक्शर 2 मधल्या लोकांबरोबरच उपनगरातल्या भाडेकरू इमारतींचा महामंडळ करणं आणि PTC PAPत कन्व्हर्ट करणं, ज्याच्याकरता या सदनामध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केले जात आहेत, या दोन्ही गोष्टींचा विचार माननीय मुख्यमंत्र्यांबरोबरच्या बैठकीत करणार का आणि त्या संदर्भातले निर्णय करणार का? असे माझे 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर साहेबांनी पण अतिशय महत्त्वाचा हा विषय, याच्यावर चर्चा. मी अगोदरच सांगितलं, शेलार साहेबांनी विचारल्याप्रमाणे की अधिवेशन संपायच्या अगोदरच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक घेतली जाईल. 100% सकारात्मक आहे म्हणूनच बैठक घेऊ लागलो ना साहेब अतुलजी, नाही तर सरकार 100% सकारात्मक आहे. मी त्याच्यात तुम्हाला सांगितलं तसं आपण ॲनेक्शर 2 साठी एखादी एक मिनिट थांबा ना, बोलू द्या ना साहेब, मला बोलू द्या. माझं उत्तर झाल्यावर तुम्ही बोला, 100% बोला, मी देतो उत्तर. आम्ही एक ॲम्नेस्टी स्कीम अशी आणू ज्या माध्यमातून ॲनेक्शर 2 मध्ये ज्यांचं झालंय आणि त्याच्यात जर बदल करायचा असेल तर तो त्याच्याकरता एक स्पेसिफिक पिरियडमध्ये तो बदल करण्याकरता आपण परवानगी देण्याकरता त्या बैठकीमध्ये आपण निर्णय आणण्याचा प्रयत्न करू. आणि PTC आणि PAPचा जो विषय तो पण त्या बैठकीमध्ये चर्चा करून त्याच्यात पण निर्णय घ्यायचा आहे. ते महामंडळ तो मी निर्णय देऊ शकणार नाही, तो सर बैठकीत विषय घेऊ, बैठकीत तो विषय घेऊ, एवढं तुम्हाला सांगतो. धन्यवाद. चला. सन्माननीय सदस्य सागर. अध्यक्ष महोदय, मी आपला आभारी आहे, आपण मला या लक्षवेधीवर बोलण्याची संधी दिली आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार यांनी जी अति महत्वाची लक्षवेधी उभी केली आहे. अध्यक्ष महोदय, 60% झोपडपट्टी मुंबई शहरात आहे. अध्यक्ष महोदय, मला भूमिका मांडण्याची वेळ द्या. माननीय उपमुख्यमंत्री महोदय या सभागृहात आहे, अजितदादा. अध्यक्ष महोदय, SRAची परिस्थिती काय अध्यक्ष महाराज? कहीं की ईट कहीं का रोडा, भानुमतीने कुनबा जोडा. काय उधारची लोक महापालिकेकडनं आणली, काय उधारची लोक म्हाडाकडनं आणली, काय उधारची लोक कॉन्ट्रॅक्टवर घेतली आणि अध्यक्ष महोदय SRA चालू आहे. या अध्यक्ष महोदय, ज्या SRA मध्ये मुंबई शहराच्या जवळजवळ आणि खास करून उपनगराच्या 60% भूभाग हा SRAने व्यापला आहे, त्याची प्लॅनिंग ऑथॉरिटीमध्ये अध्यक्ष महोदय परमनंट स्टाफच काही नाहीये, परमनंट स्टाफच नाहीये. मंत्री महोदय, माझा पहिला प्रश्न आहे
हा प्राधिकरण वेगळा प्राधिकरण आहे, आता स्वतंत्र प्राधिकरण आहे SRA. त्याच्यामध्ये आपण परमनंट स्टाफ त्याची आपण शेड्यूल तयार करून याची आस्थापना सूची तयार करून परमनंट स्टाफची भरती करण्याचा विषय त्या बैठकीत समाविष्ट करण्यात यावा, हा माझा पहिला प्रश्न आहे. हे सरकार करणार का? दुसरा, अध्यक्ष महोदय, यांना भीती वाटते अध्यक्ष महोदय सहकारी कंपन्यांना. या अध्यक्ष महोदय, जर परिशिष्ट 2 तयार केल्यानंतर झोपडीच्या हस्तांतरणात परवानगी दिल्यास सातत्याने असे हस्तांतरण होत राहील व नवनवीन झोपड्या बांधणे म्हणजेच पर्यायाने अनधिकृत झोपड्याचे बांधकाम करण्याची लोकांची प्रवृत्ती वाढेल. अध्यक्ष महोदय, दादा, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, दादा, अजित दादा, या प्रश्नावर थोडासा लक्ष द्या. आपण महाराष्ट्राचे नेते आहात, आमचेही नेते आहात आणि हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. मी जो आता एक उदाहरण आपल्याला देतोय, SRA मध्ये भुजबळ साहेब, दादा, SRA ची रिहेबची बिल्डिंगची काम सुरू आहेत. SRA चा अध्यक्ष महोदय सेल कंपोनेंटचं काम सुरू आहे. ज्या एनेक्शर वरती झोपडे तोडले आणि त्याचा एनेक्शर तयार केला त्या जागेवरती दादा परत नवीन झोपडे उभे केले, 168 झोपडे उभे केले. परिशिष्ट, मंत्री महोदय ऐका, परिशिष्ट पहिला निघाला, रिहेबची बिल्डिंग चालू झाली, सेलची बिल्डिंग चालू झाली, एक शेड टाकून त्या शेडच्या खाली 168 झोपडे. मी आमदार म्हणून बघायला गेलो अध्यक्ष महाराज, 1.5 तास त्याच्या बाहेर उभा राहिलो, 1.5 तास अध्यक्ष महोदय, दरवाजा खुले नाही त्या साईडचा. पोलीस कमिशनरांना मी हो जरा ऐका जरा, हो सचिन कल्याण शेट्टी, तुषार राठोड, राजेश पवार, अध्यक्ष महाराज 1.5 तास बाहेर उभा राहिल्यानंतर मुंबईच्या पोलीस आयुक्तांना फोन केला मी, DCPचा फोन नाही उचलत. DCP पोलीस स्टेशनच्या सिनियर PI ऐकून ना ऐकण्यासारखा करतोय, मीटिंग मध्ये बसले आहेत. महापालिकेच्या असिस्टंट कमिशनर, महापालिकेचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वॉर्डाचे, मी महापालिकेचे आयुक्त भूषण गागराणेजींना फोन केला की महापालिकेच्या लँडवरती झोपडे तोडलेले त्याच्यावरती परत झोपडे बांधून मंत्री महोदय नवीन अनेक्शर तयार केला, अमेंडेड अनेक्शर 168 झोपडे. दरवाजा खोल्यानंतर मी आतमध्ये गेलो, दादा, एकही झोपडामध्ये एक माणूस नाही, एकही झोपड्यामध्ये एक खिल्ली लावलेली नाही. एकच कंपनीचे इलेक्ट्रिकचे पंखे, एकच कंपनीचे इलेक्ट्रिकचे सगळ्या स्विचेस, एकच सारखे सगळ्यांच्या दरवाज्यांच्या कड्या, एकच सारख्या ब्लॉकचा बांधकाम आणि एकच कलर. 168 झोपड्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे. अध्यक्ष महोदय, अनेक्शर काढणार नाही, या सभागृहामध्ये बोलणं योग्य नाही आहे. माझे व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल मी कुठल्या भाषेत त्यांच्याशी बोललोय. मुंबईमध्ये झोपडपट्टी समाप्त कशी होणार? महापालिकेचे अधिकारी त्याच्यात सामील, SRAचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्याच्यात सामील. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने अमेंडेड अनेक्शर केवळ एक कांदिवलीमध्ये निघाला नसेल, संपूर्ण मुंबईमध्ये काढतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, कार्यवाहीचा आता विषय निघणार आहे. माझी मागणी आहे मंत्री महोदय, असे बोगस अनेक्शर तयार करणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सही ज्याच्यावर केली आहे, ज्याला अशी सूचना देण्यात आली बोगस अनेक्शर साठीच्या, तुम्ही सर्वे करा म्हणून त्या SRAच्या अधिकाऱ्यांवर आपण तातडीने सस्पेंड करण्याची कारवाई करणार का, माझा प्रश्न आहे. साबित झालेली गोष्ट आहे रेकॉर्डवर. टाइम्स ऑफ इंडिया पासून सरकारने आणि अध्यक्ष महोदय महापालिकेच्या आयुक्तांनी संपूर्ण त्याचा अहवाल दिलाय, अहवाल. अशा परिस्थितीमध्ये जर SRA चालणार असेल आणि हे इथे असे उत्तर आणणार असेल, भाड़े के टट्टू यहां से लाओ वहां से लाओ, शाम को थैली भर के घर ले जाओ, रेड कार्ड वर चालणारे लोक अशा पद्धतीने एनेक्शर 2 मध्ये अध्यक्ष महाराज ज्याच्यामध्ये नवीन भूभाग आता सामील होतोय. अतुलजी जसे म्हणाले तसे 2006 सालीपासून त्याच्या अनेक्शर तयार केल्या आणि 2024 पर्यंत बिल्डिंग झाली नाही. तिकडे दुसरे शेकडो झोपडे तयार झाले. 2011 पर्यंत आपण त्यांना संरक्षण दिलंय सशुल्कता. आपण कसा अनेक्शर सुधारणार नाही? आणि म्हणून अनेक्शरच्या टूर धंदा झाल्यानंतर सुद्धा एमनेस्टी नाही, त्याच्यावरती दया नाही आहे. आशिषजी, आपण हे दया शब्द स्वीकारायचा नाही. एमनेस्टी नाही, इट इज नॉट एमनेस्टी, हे त्याचा अधिकार आहे. आणि म्हणून
झोपडपट्टी वासियांचा अधिकार देण्यासाठी एनेक्शर 2 10 वेळा सुधारावा लागेल, वाढवावा लागेल. जर ते पात्र असतील, त्याच्याकडे कागदपत्र असतील तर त्याला केलं पाहिजे. हे आपण करणार का अध्यक्ष महोदय? हा माझा प्रश्न आहे. आणि तिसरा अध्यक्ष महोदय, एनेक्शरच्या कॉपी कुठलाही झोपडपट्टी धारकांना मिळत नाही, कुठलाही. अध्यक्ष महोदय, हे आमची व्यथा आहे. आणि मुंबईत अधिवेशन आहे, आम्ही कुठे मांडायचा? या सभागृहात नाही मांडायचं तर रात्री 12 वाजेपर्यंत सभागृह चालवा. अध्यक्ष प्रश्नाच्या माध्यमातून तुमची व्यथा मांडा ना. आणि म्हणून एनेक्शरच्या कॉपी सगळ्या झोपडपट्टी धारकांना, प्रारूप एनेक्शर असो अथवा परिशिष्ट 2ची प्रसिद्ध कॉपी असो, त्या सगळ्या झोपडपट्टी मिळण्यासाठीचा नियम आणि कायदा हा आपण करणार का? आणि त्या बैठकीत आमच्या सर्व जिथे जिथे झोपडपट्टी वासी आहेत किंवा झोपडपट्टी आहेत त्या सर्व आमदारांना त्या बैठकीत आपण निमंत्रित करा, अशी आमची सूचना आहे. ती आपण स्वीकारणार का, असे माझे प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. एक तर ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा आणि SRAच्या अधिकाऱ्यांचा सस्पेन्शन सांगा पहिला. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मान्य सदस्य योगेश सागर साहेबांनी जो पहिला प्रश्न विचारला की परमनंट स्टाफ नाही आहे, तर नक्कीच SRA मध्ये लवकरच परमनंट स्टाफ घेण्याकरता ज्या काही सूचना असतील त्या दिल्या जातील. सकारात्मक विचार करून तो स्टाफ घेण्याकरता आम्ही पूर्णपणे वित्त विभागाकडून मान्यता घेऊन करायचा प्रयत्न करू. दुसरा विषय जो आहे तो त्यांनी सांगितला की कुठेतरी एक ऑलरेडी एमनेस्टी झालेला आहे, पण त्याच्याच पॅरलल महापालिकेच्या जागेवर त्यांनी, एक मिनिट मला बोलू द्या ना, साई आधार SRA, तुम्ही अगोदर बोलला नाहीत नाही तर लिहून घेतलं असतं. तर साई आधार SRAच्या तिकडे ऑलरेडी एमनेस्टीचं एनेक्शर 2 नोंदणी झालेली आहे. आणि त्यानंतर काही महापालिकेचे अधिकारी, SRAचे अधिकारी अशा सगळ्यांनी मिळून एक बोगस तिकडे नवीन वस्ती उभा केली आणि त्याचा एनेक्शर 2 तयार केलेला आहे. मी योगेश सागर साहेबांना विनंती करीन की त्याचे मी स्वतः त्या तिकडे व्हिजिट करीन आणि जर ते असेल तर जो कोणी SRAचा अधिकारी असेल किंवा जो कोणी महापालिकेचा अधिकारी असेल ते मी मान्य मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करून त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल एवढं या ठिकाणी आपल्याला. सर एकदा व्हिजिट केल्याशिवाय मी, त्यांनी सांगितलं, सदस्य सांगतायत ते खरं आहे हे मानून मी तिकडे व्हिजिट करीन, या 8 दिवसातच व्हिजिट करीन आणि त्याच्यावर जी काय कारवाई करायची नक्की 100% कारवाई करू. इव्हन म्हणजे आम्हाला माझं संपू दे ना. आणि तिसरा एक विषय आपण कुठला म्हणता साहेब? एनेक्शरच्या ज्या कॉपीज भेटत नाहीत त्याच्यासाठी पण आम्ही सक्त हे देऊ की सगळ्यांना ज्यांचा एनेक्शर 2 मध्ये नाव आलंय त्यांना त्याची कॉपी मिळाली पाहिजे, याकरता पण आम्ही सूचना देऊ. अध्यक्ष महोदय, कैप्टन सिवन, SRA बहुत एकदम गरीब का गंभीर का विषय है. अध्यक्ष महोदय, कोई डेवलपर को LOI देने के बाद 10 साल 15 साल वो काम नहीं किया है, अभी भी मुंबई सिटी का अंदर है. 15 साल के बाद 13-2 लगा कि उनको चेंज ऑफ बिल्डर डेवलपर करने के लिए जाएगा तो आई पावर कमिटी, अपना महाराष्ट्र सरकार का रूल्स है, आई पावर कमिटी के पास जाएगा, हियरिंग लगेगा. 10 साल जनता एकदम तकलीफ में है. उसके पास हियरिंग, उसके बाद आई पावर कमिटी, उसके पास डेवलपर कोर्ट में जा सकता है. आई पावर कमिटी के पास गरीब जनता बैठ नहीं सकता है, हियरिंग में गरीब जनता बैठ नहीं सकता है. सब डेवलपर बैठेंगे, अधिकारी के साथ सेटिंग करेंगे तो 10 साल 15 साल 20 साल वो स्कीम प्रोजेक्ट ऐसा ही रहेगा. गरीब को न्याय कैसा मिलेगा?
अध्यक्ष महोदय, कोई भी डेवलपर को एलओई दिया, 4 साल 5 साल वो काम नहीं करेगा तो सरकार उनको डिबार करना चाहिए, चेंज ऑफ डेवलप करना चाहिए। वो सरकार लेके आए कि नहीं लेके आएगा, ये मेरा पहला ही प्रश्न है। अध्यक्ष महोदय, सम्मानीय उप मुख्यमंत्री साहब, एलओई देने का पहले 2 साल का भाड़ा गरीब का अकाउंट में जाना चाहिए, 1 साल का पोस्ट चेक जाना चाहिए। ये नहीं करेगा तो उनका एलओई नहीं दे सकता है। अध्यक्ष महोदय, आजकल ऐसा चल रहा है, गरीब का अकाउंट में पैसा नहीं गया, पोस्टल चेक नहीं गया, एलओई उनको मिल गया। एक लकड़ा वाला उदाहरण है, साइन कोलीवाड़ा मेरा मतदार संघ में, फिर कानून किधर है? अध्यक्ष महोदय, गरीब को तो मालूम पड़ना चाहिए मेरा चोपड़ा तोड़ रहा है। एलओई मिल गया, पुलिस बंदोबस्त मिल गया, सीधा गरीब का कर तोड़ने के लिए मुंबई महानगर पालिका अधिकारी के साथ एसआरए अधिकारी पुलिस के साथ उनको दादागिरी करके चोपड़ा पट्टी तोड़ रहा है। न्याय है अध्यक्ष महोदय? गरीब को न्याय किधर मिलेगा अध्यक्ष महोदय एसआरए में? अध्यक्ष महोदय, ये कानून बदलना चाहिए। 2 साल का भाड़ा मिला, सोसाइटी के साथ उनका बैठक हुआ, डेवलपर के साथ उनका बैठक हुआ, मैं इतना भाड़ा देंगे, सब कुछ करेंगे, उसके बाद तुम्हारा घर खाली करेंगे। सम्मानीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब का कानून है, 2 साल का भाड़ा दे दो, पोस्ट चेक दे दो, बाद में गरीब को तकलीफ दे, नहीं तो तकलीफ देना नहीं, चोपड़ा तोड़ना नहीं। ये लागू करेगा कि नहीं, मेरा दूसरा प्रश्न है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मेरा तीसरा, भाड़ा मिला नहीं तो उनका प्रोजेक्ट भी दूसरे के पास गया ही नहीं, 13-2 हुआ ही नहीं। अध्यक्ष महोदय, ओमकार डेवलपर है, वो गरीब जनता को बता रहा है कोटा ताड़र है, कोई भी कोर्ट बोला नहीं तुम्हारा ऊपर केस है, तुम भाड़ा मत दे दो, उनको ऊपर एक्शन होगा नहीं होगा। मैं मंत्री महोदय को तीसरा प्रश्न 14 अध्यक्ष महोदय 14 है, खरीदी बिक्री का ऊपर अभी बात हुआ, अनेक्सर 2 फाइनल हो गया, एलओई मिल गया, 10 साल हो गया। 10 साल तक गरीब का पास एक ही प्रॉपर्टी है अध्यक्ष महोदय, उनका घर है, उनका घर पे कोई बीमार है, उनका घर पे कोई शादी है, क्या करेगा? उनका एक ही घर है, बेच दिया। 12 साल 15 साल के बाद एलओई मिलने का समय वही डेवलपर उसका फाइनल अनेक्सर 2 फाइनल करके जा सकता है, उनको अपात्र पात्र का विषय के ऊपर पात्र मिल सकता है। अध्यक्ष महोदय, वो कानून लेके आए कि नहीं लेके आएगा? अध्यक्ष नमस्कार अध्यक्ष महोदय, सम्मानीय उप मुख्यमंत्री साहब आ गया है, मैं वापस एक विषय में रिपीट करना चाहता हूं, एक विषय रिपीट करना चाहता हूं। सर, आपने गरीब का एलओई मिलने का पहले ही 2 साल का भाड़ा और 1 साल का पोस्ट चेक वो मिलने के बाद एलओई दे सकता है, गरीब का कर तोड़ सकता है, ये विषय लागू नहीं है। सम्मानीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब को मैं हाथ छोड़ के विनती करता हूँ। मंत्री महोदय, 4 का मंत्री महोदय उत्तर देने के साथ उनका एक्शन होना चाहिए, गरीब को न्याय मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, धन्यवाद। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य कॅप्टन सेल्वन साहेबांनी जो इकडे प्रश्न मांडला की सगळ्या या केसेस HPC कडे जातात, थोडंसं मी त्याच्यात खुलासा करू इच्छितो की सेल्वन साहेब 1 मिनिट मला बोलू द्या ना सर, माझं ऐकून घ्या। मग HPC नाही आहे ती, हायकोर्टाने जी AGRC म्हणून हे केलेली आहे, माननीय सेक्रेटरीच्या अध्यक्षमध्ये अपेक्स ग्रीव्हन्स रिहर्सल कमिटी 2 मिनिटात उत्तर अशी ही असल्यामुळे त्या AGRCच्या माध्यमातून येते, ही HPC नाही आहे, त्या AGRC आणि ही हायकोर्टाने निर्माण केलेली कमिटी आहे, त्याच्यामुळे तिला बदलणं किंवा रद्द करणं हे आपल्या हातात नाही आहे असं मी खुलासा करू इच्छितो मान्य त्यांना। बाकी त्यांनी जो भाड्याचा विषय मांडला तर आपण आपल्याला आठवत असेल तर SRA मध्ये सर्क्युलर नंबर 210 काढलेला आहे, ज्यामध्ये 2 वर्षाचं भाडं आपण त्या
विकासाकडून ऍडव्हान्स घेतो आणि त्या डेव्हलपर देत नाही म्हणून आपण आपल्या माध्यमातून त्या ज्या झोपडीधारक आहेत त्यांना आपण तो देण्याचा हे करतो. आपलं एखादं स्पेसिफिक कुठलं प्रकरण असेल तर तुम्ही सांगा. मागच्या वेळेस तुम्हाला माहिती असेल सायन कोळीवाड्याच्या एका केसमध्ये आपण त्यांना बोलवलं होतं आणि त्यांच्याशी चर्चा करून त्या याच्यामध्ये तुम्हाला पण त्या मीटिंगला बोलवलं होतं आणि त्याच्यात सेक्रेटरी मॅडमच्या उपस्थितीमध्ये आपण तो प्रश्न सॉर्ट आउट करायचा प्रयत्न केला होता. पण असं स्पेसिफिक आपलं अजून कुठलं प्रकरण असेल तर ते आपण आम्हाला सांगावं. नक्कीच त्याच्यात कारवाई केली जाईल. कोणालाही त्याच्यामध्ये स्पेअर केलं जाईल नाही, कोणालाही सोडणं जाणार नाही. यांचं मंत्रालय काय करतंय, यांचे अधिकारी काय करतं, ही काय पद्धत आहे, ही काय पद्धत आहे? अध्यक्ष महोदय, इथं आपण धोरणासाठी बसतोय. इथं तुमच्यातलं खालचा अधिकारी काम करत नसल तर त्याच्या काय झोपा काढते काय तो तिथे? अरे काय सांगायचं मंत्री महोदय, तुमचं मंत्रालय खालपर्यंत आहे ना, तिकडे तुमचे अधिकारी खालपर्यंत आहे ना, झोपा काढते का ते? तुम्हाला कसं काय स्पेसिफिक उत्तर आम्ही प्रश्न देऊ? तुम्ही दौरा करा अध्यक्ष महोदय. ही काय पद्धत आहे? मंत्र्याने म्हणा आम्हाला तक्रार कराव. बच्चू कडू तुम्ही बसून घ्या. बसून घ्या. बच्चू कडू तुम्ही बसून घ्या. मेहरबानी करा, बसा तुम्ही. मंत्री महोदय आपला प्रश्न संपवा. बच्चू कडू आपण बसून घ्या. मेहरबानी करा बच्चू कडू. ओ कडू साहेब तुम्ही बसून घ्या. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय तुमचा विषय संपवा. सदस्य कॅप्टन सेल्विन साहेबांनी जो सांगितला तो विषय आम्ही त्याच्यात ताबडतोब कारवाई करू जर असं भाडं देत नसतील. विषय संपला. राम कदम, सन्माननीय सदस्य राम कदम. अध्यक्ष महोदय, माझा घाटकोपर पश्चिम मतदारसंघ हा जवळपास 90% हा झोपडपट्टीचा भाग आहे आणि हा पूर्ण मतदारसंघाची रचना जर आपण पाहिली तर विक्रोळी पार्क साईडचा हा सगळा जो डोंगराळ भाग आहे, सांगायचं नाही तू, त्याच्यानंतर सागर नगरचा जो भाग आहे, या भागामधल्या लोकांना त्या ठिकाणी SRA सारखा प्रकल्प लवकर गतीनं होण्याची लोकांची अपेक्षा आहे. अगोदर त्या ठिकाणी हिरानंदानी बिल्डर होता, नंतर ओमकार आला, पुन्हा हिरानंदानी आला, पण काम काही पुढे जात नाही. ती स्थिती सागर नगर मधली आहे. आता दोन्हीचा विचार करता अनेक दिवसांपासून हे SRA कडे प्रकल्प पेंडिंग पडलेत. अध्यक्ष महोदय संक्षिप्तपणे सांगतो, खूप महत्वाचं आहे आणि खूप मोठी लोकसंख्या प्रश्न विचारतो. मेहरबानी करा प्रश्न विचारा. तीच परिस्थिती रामनगरची आहे. तिथला तो प्रोजेक्ट आहे तो NCLT मध्ये गेलाय. बटवाडीमध्ये सिव्हिल एव्हिएशनचा विषय असल्यामुळे त्या ठिकाणी कुठलाही प्रोजेक्ट होत नाही, तिथल्या चाळींचा विकास होत नाही. माझी माननीय गृहनिर्माण मंत्र्यांना विनंती आहे की माझा हा विक्रोळी पार्क साईड, भटवाडी, रामनगर हा जो सगळा परिसर आहे, जसं आपण धारावीला आपण तिथला पुनर्विकास करता आहात त्या पद्धतीनं माझ्या या घाटकोपर पश्चिम भागाचा धारावीच्या पॅटर्नवर जोपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही आपण एक्स्ट्रा FSI देत नाही किंवा बिल्डरला फायदा होईल, लोकांना मोठी घरं मिळतील अशा प्रकारचं धोरण राबवत नाही, तोपर्यंत इथले प्रकल्प पूर्ण होणार नाहीत. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण धारावी पॅटर्न सारखा किंवा आणखी कोणता की जेणेकरून माझ्या पूर्ण घाटकोपर पश्चिम भागातली सगळी झोपडपट्टी आणि भटवाडीचा सगळ्या तिथल्या चाळींचा भाग तो डेव्हलप होईल अशा प्रकारचं आपण काही सरकार म्हणून धोरण आपण करणार आहात का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राम कदम साहेबांनी जे विक्रोळी भागातील सागर नगर, रामनगर याबाबतचा जो विषय मांडलेला आहे की त्यांनी धारावी टाईप तिकडे पण विकास व्हावा. मी लिहिले ते आता 2-3 तुम्ही जेवढे मला फास्ट लिहिता येत नाही जेवढे लिहिले सगळा तुमचा विक्रोळी एरिया घेतला ना, विक्रोळी एरिया घेतला त्याच्यामुळे जे सगळे भाग तुम्ही सांगितलाय त्यामध्ये नक्कीच सकारात्मक भूमिका सरकार घेईल आणि त्याला लवकरात लवकर विकसित कसं करता येईल त्याकरता आम्ही आणि येणाऱ्या काळामध्ये तिकडे चांगल्या म्हणजे रिहॅबच्या बिल्डिंग्स तयार व्हावा याकरता प्रयत्न करू. आम्ही ऑलरेडी काही जसं तुम्ही म्हटला की NCLT मध्ये गेलेत, आम्ही जवळजवळ 47 प्रकरणं जी बँकेची NCLT मध्ये गेली होती त्यात जवळजवळ
18 लोकांची आम्ही चर्चा, म्हणजे सगळ्यांनाच बोलवलं होतं, पण त्याच्यात जवळजवळ 18 लोक आले आणि ॲम्नेस्टीमध्ये त्याच्यातलं आम्ही 10 प्रकरणाला ऑलरेडी निर्णय दिलेला आहे. त्यांना रिशेड्युलिंग करून बँकांच्या नवीन दुसऱ्या बँकेच्या माध्यमातून फायनान्स मिळतो का या पद्धतीने ऑलरेडी प्रयत्न केलेला आहे. 47 पैकी जवळजवळ 10 लोकांना आम्ही ऑलरेडी ॲम्नेस्टीच्या माध्यमातून त्यांना चालेल बघू. नक्कीच तुमचे जे आले तर प्रपोजल याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालून नक्कीच करायचा प्रयत्न करू. धन्यवाद. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री या सभागृहामध्ये माझा एक महत्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. एक 11 वर्षाचा मुलगा पॉइंट ऑफ अरे 3 नंबर लक्षवेधी घ्यायचे आहे. 3 नंबर घ्यायचे लक्षवेधी. या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की माझ्या मतदारसंघातील 33व्या रस्त्यावरील असलेली एक परेरावाडी नावाची SRA, त्यातला डेव्हलपर जसं तुम्ही म्हणालात विविध केसमध्ये जेलमध्ये गेला, ईडीने त्याला अटक केली, NCLT मध्ये केस केली, तो सगळा भूखंड रिहाबसाठी रिकामा केला, लोकांना भाडं मिळत नाही परेरावाडीच्या, आणि आता त्या परेरावाडीच्या त्या मोकळ्या झालेल्या भूखंडावर नवीन अनधिकृत बांधकाम आता यायची स्थिती झाली आहे. बिल्डर जेलमध्ये केस चालू आहे, NCLT मध्ये कंपनी, नागरिक झोपडपट्टीधारक बाहेर, आणि आता नवीन झोपडा त्या परेरावाडीमध्ये होत आहेत. त्या स्पेसिफिक परेरावाडीसाठी आपण अधिकाऱ्यांना निर्देश देऊन त्यावर अनधिकृत बांधकाम होणार नाही नंबर 1, आणि पात्र झोपडपट्टीधारकांना त्यांचं भाडं मिळेल नंबर 2, असे निर्देश देणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी परेरावाडीच्या ज्या स्पेसिफिक ह्याचा उल्लेख केलेला आहे, नक्कीच त्याच्यामध्ये कारवाई करायचं आम्ही अधिकाऱ्यांना हे देऊ, आणि जर NCLT मध्ये त्यांनी जर कोणी आपल्याला अप्रोच झाले तर आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये पण त्यांना मदत करायचा पूर्ण प्रयत्न करू. सुनील अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. माननीय उपमुख्यमंत्री आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये दिंडोशी विधानसभेमध्ये स्वर्गीय मीनाताई ठाकरे उद्यान जे आहे, या उद्यानामध्ये एक चेंडू काढताना शॉक लागून 10 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. आदित्य चौधरी हा 11 वर्षाचा मुलगा हा त्या ठिकाणी क्रिकेट खेळत होता, आणि क्रिकेट खेळताना तो चेंडू जो आहे तो रेलिंगच्या बाहेर गेला, आणि तो चेंडू काढण्यासाठी तो पुढे गेला असताना त्याला शॉक लागला. त्याच्या त्या मित्रांनी त्याच्या कुटुंबियांना सांगितलं, आणि मग शेवटी पोलिसांनी फायर ब्रिगेडच्या मदतीने त्याचं त्या ठिकाणची ती बॉडी हॉस्पिटलला नेली आणि त्याला अपघाती मृत्यू घोषित केला. आज पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काढण्यामागचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी इलेक्ट्रिक करंट जो लागला तो कशामुळे लागला, यात कोणाची चुकी आहे, आणि याची एक चौकशी समिती नेमा, जेणेकरून याच्यामध्ये कोण दोषी असतील त्याच्यावरती कारवाई होईल. आणि त्याच्या वडिलांनी असं म्हटलंय की माझ्या मुलाच्या मृत्यूला जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करा, त्यांना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे. आणि दुसरं असं की हा 11 वर्षाचा मुलगा, त्याची कोणताही गुन्हा नव्हता, महानगरपालिकेच्या उद्यानामध्ये तो खेळण्यासाठी गेला होता, त्याचा आकस्मिक मृत्यू झालाय, तर मानवतेच्या दृष्टीने त्याला जर नुकसान भरपाई म्हणून या शासनाने जर काय मदत केली तर त्याच्या कुटुंबाला देखील मदत होईल. आणि म्हणून या दोन्ही गोष्टीचं सरकारने गांभीर्यपूर्ण या ठिकाणी नोंद घ्यावी, आणि मला असं वाटतं की चौकशी नेमून खरे गुन्हेगार कोण आहे, कशामुळे काय झालं हे सत्य बाहेर आणून या चौधरी कुटुंबाला दिलासा द्यावा, अशी माझी या पॉइंट ऑफ व्ह्यू सदनाला आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे. धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे मुख्यमंत्री अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री येत आहेत. राज्यपालांचं. अध्यक्ष महोदय, नागपूर शहराच्या घ्या, तुम्ही घ्या, सांगा तुम्हाला काय सांगायचं सांगा. अहो देशमुख साहेब, जरा समजून घ्या ना, तुम्ही अनुभवी आहेत, तुम्ही एखादा नवीन सदस्यासारखं तुम्ही हे करू नका, अनुभवी आहेत तुम्ही. बघ आता काय बघू. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर महासंघातर्फे, अरे थांबा ना बाबा. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर महासंघातर्फे आमच्या काही भगिनी कालपासून आझाद मैदानाला उपोषणाला बसल्या आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या, अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्यावर विचार सरकारने केला पाहिजे. त्यांच्या मागण्या अतिशय रास्त आहेत.
प्रश्न शॉर्ट मध्ये विचारा. सर अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्यात महत्वाच्या, त्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं जे अंशकारी नाव आहे त्या नावामध्ये बदल केला पाहिजे. त्यांना दरवर्षी गणवेश मिळाला पाहिजे. त्याचबरोबर इतराप्रमाणे त्यांनाही भावबीज मिळाली पाहिजे आणि दरवर्षी अपघात विम्यामध्ये त्यांचं पण कव्हरेज आलं पाहिजे. आणि अध्यक्ष सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना मानधन मिळतं किती अध्यक्ष महोदय? 3,000. अध्यक्ष महोदय मला सांगा, आजच्या या काळामध्ये या सगळ्या आमच्या भगिनी ANM सोबत काम करतात, त्याला मदत करतात, लसीकरणामध्ये मदत करतात, पाणी भरायचं काम करतात, प्रसंगी ते बाथरूम साफ करतात, टॉयलेट साफ करतात. अध्यक्ष महोदय, या आमच्या भगिनींचा विचार सरकार करणार आहे की नाही हा माझा प्रश्न आहे. आणि या निमित्तानं आमच्या या भगिनी ज्या बसल्यात आझाद मैदानावर, तर त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारने एक पाऊल पुढे यावं आणि यांच्या मागण्याचा विचार करावा अशी माझी नम्रपणे विनंती आहे. मंत्री महोदय घ्या. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, नागपूर शहराच्या मध्यभागी बफर झोन डम्पिंग यार्ड नागपूर शहरामध्ये आहे. अनेक वर्षोंगिनतीपासून त्या ठिकाणी कचरा डम्पिंग होत होतं. मागच्या 2016 मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या सभागृहामध्ये त्यांनी डम्पिंग यार्डची लिमिट कमी करावी अशा प्रकारचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. आणि महानगरपालिकेने 2018 रोजी निरीचा रिपोर्ट घेऊन 500ची लिमिट 200 कमी करून 300 त्यांनी लिमिट ठेवली. आणि आज परिस्थिती अशी आहे सर का लगभग हा डम्पिंग यार्ड पूर्णपणे 95-96% डम्पिंग यार्ड पूर्णपणे आता खतम झालेला आहे. अनेक प्रकारच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोसेसिंग होते आणि कचरा तिथं सायकलिंग होऊन त्या ठिकाणी ते बाहेर पाठवण्यात येते. आणि या डम्पिंग यार्डला लागून फार मोठ्या प्रमाणात घनी वस्ती बसलेली आहे आणि नागरिकांचा रोष हा जनप्रतिनिधीवर असतो. आणि 2022 रोजी जेव्हा तारांकित प्रश्न टाकण्यात आला होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महानगरपालिकेला कळवलं होतं का आपण निरीचा रिपोर्ट घेऊन या डम्पिंग यार्डची लिमिट 0 करावी अशा प्रकारचं त्यावेळेस महानगरपालिकेला पत्र पाठवलं होतं. त्या काळामध्ये बेंजामिन साहेब अप्पर मुख्य सचिव असताना त्यांनी महानगरपालिका आणि नागपूर सुधार 50ले पत्र पाठवून हे शहरामध्ये असलेलं हे डम्पिंग यार्ड नागपूर शहराच्या बाहेर हस्तांतरित करावं. आणि त्या आजच्या या उत्तरामध्ये त्या पत्राचा याच्यामध्ये कोठेच उल्लेख करण्यात आलेला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, डम्पिंग यार्डची परिस्थिती आज अशी आहे का 95-96% त्या ठिकाणी खाली झालेला आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. अनेक नागरिकांचे रोज वर्तमानपत्र टीव्हीच्या माध्यमातून बातम्या त्या ठिकाणी येत राहतात आणि नागरिक हा जनप्रतिनिधीला त्या ठिकाणी धारेवर त्या ठिकाणी धरतात. आणि म्हणून मी वारंवार या ठिकाणी मागणी केली, महानगरपालिकेला ज्या 2022चे पत्र आणि 2018च्या नंतर, कारण 2016च्या निरीचा रिपोर्ट होता, त्या गोष्टीला आज 8 वर्ष झाले आणि या 5-7 वर्षामध्ये महानगरपालिकेने तशा प्रकारची कारवाई केली नाही. माझी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे का निरीचा रिपोर्ट घेऊन, कारण जोपर्यंत निरीचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत निर्णय घेणं हे अडचणीचं ठरेल. आणि म्हणून याच्यामध्ये निरीचा रिपोर्ट घेऊन हे डम्पिंग यार्ड 300ची जी आज लिमिट आहे 0 कशी होईल त्या दृष्टिकोनातून सणार या ठिकाणी उत्तर अपेक्षित आहे. आणि म्हणून नागपूर शहरामध्ये आज हे मध्यभागी हे डम्पिंग यार्ड आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि म्हणून मंत्री महोदयांना बी माझी विनंती आहे का या संदर्भात आपण तातडीने या संदर्भात कारवाईचे आदेश द्यावे आणि हे डम्पिंग यार्ड 0 कसं होईल त्या दृष्टिकोनातून त्यांनी या सभागृहामध्ये सांगावं. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नागपूरच्या डम्पिंग यार्डाच्या बाबतीमध्ये जी भूमिका या ठिकाणी मांडली की 300 मीटरचा बफर झोनची मर्यादा ही 0वर आणावी. नागपूर महानगरपालिकेनं केंद्र शासनाकडील मॅन्युअल ऑन म्युनिसिपल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अंतर्गत निरीकडनं 5 वर्षापूर्वी एक रिपोर्ट घेतलेला होता आणि त्या रिपोर्टमध्ये
राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधान स्पष्ट असं म्हटलेलं आहे की हे करता येणार नाही. परंतु सन्मान्य सदस्यांच्या भावना लक्षात घेता पुन्हा एकदा या संस्थेला कळवलं जाईल. नागपूर महानगरपालिकेचा प्रस्ताव लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार त्या संस्थेकडे पाठवला जाईल आणि त्या संस्थेकडनं अहवाल आल्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल. सन्मान्य सदस्य लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महाराज छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी अगदी आभार उत्तर दिलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, राज्य स्तरावर अशा समित्या आहेत. पण या समित्या किती कार्यान्वित आहेत अध्यक्ष महोदय, हा एक प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न अतिशय गंभीर प्रश्न आहे. माननीय प्रधानमंत्री यांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळतात अध्यक्ष महोदय, 6,000 रुपये आणि आता आपले राज्याचे 6,000 असे 12,000 रुपये. अध्यक्ष महोदय, अनेक शेतकरी यापासून वंचित आहेत. अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत नाही, KYC होत नाही. केवायसीच्या माध्यमातून शेतकऱ्याची सशोलपट होते अध्यक्ष महोदय. शेतकरी तहसीलला जातो, कृषी खात्याकडे जातो, कधी ग्रामविकासकडे जातो आणि तिन्ही डिपार्टमेंटच्या मध्ये ह्या शेतकऱ्यांची अवहेलना होते, चेष्टा होऊन जाते अध्यक्ष महोदय. आणि या निमित्तानं अध्यक्ष महोदय माझी मागणी भाऊंकडे आहे की आपण खऱ्या अर्थानं कृषी सहाय्यकाला अधिकार दिले पाहिजे. यामध्ये कृषी सहाय्यकाच्याकडे लॉग इन कोड दिला पाहिजे खाली, तर सुसूत्रता याच्यामध्ये येणार आहे. आपण तो देणार आहात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, ऑपरेटर्स नाही यांना. ह्यांनी जरी म्हटलेलं उत्तरामध्ये की त्यांनी अधिकार दिलेले बाहेरून तुम्ही माणसं घ्यायला अधिकार दिलेले आहेत, पण अजूनही ऑपरेटर घेतला जात नाही. आमच्याकडे ऑपरेटर्स नाही. आज औषधाला परिस्थिती अशी आहे की औषध निलंगामध्ये अनेक अर्ज प्रलंबित आहेत माननीय मंत्री महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या कृषी सहाय्यकांना तर त्यांनी लॉग इन कोड द्यावाच, त्याचबरोबर स्वतंत्र संगणक व्यवस्था निर्माण करून द्यावी आणि ऑपरेटर स्वतंत्र दिला पाहिजे असे अध्यक्ष महोदय. तेही मी विचारतोय अध्यक्ष महोदय, हे तुम्ही आपण देणार आहात का. याचबरोबर अध्यक्ष महोदय, VNOची नेमणूक नाहीये, ती एक नेमणूक आपल्याला या निमित्तानं करावी लागेल अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं अध्यक्ष महोदय, अनेक शेतकरी बेड रेस्टवर आहेत. काही शेतकऱ्यांना त्याचं वय झालेलं आहे, हात थोतर कापतो, त्यांचं अंगठ्याचा ठसा उमटत नाही आणि फेस ऑथेंटिकेशन पण होत नाही. या विषयामध्ये अध्यक्ष महोदय तिसरा पर्याय काय करता येतो का, याचाही सरकारनं विचार या निमित्तानं केला पाहिजे आणि ते आपण करणार आहात का, हाही माझा या निमित्तानं विषय आहे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वाचून काही दाखवू नका, प्रश्न विचारा. प्रश्न विचारतो ना, प्रश्न तुम्ही विचारत नाही. मंत्री महोदय नोंद घेतायत अध्यक्ष महोदय. मी प्रश्न विचारतोय, मंत्री महोदय नोंद घेतायत. अनेक प्रश्न आहेत ना. अहो, इतरांच्या पण लक्षवेधी आहेत अध्यक्ष महोदय. मग तुम्ही प्रश्न विचारा ना, प्रश्न विचारा, मेहरबानी करा. भाषण करू नका, भाषण करू नका, प्रश्न विचारा. हे महाराष्ट्रात सभागृह अध्यक्ष महोदय शेतकऱ्यासाठी सुद्धा आहे. SRA प्रश्न चालतो 10 एक तासभर चालतो आणि किसान प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न चालत नाही, 10 मिनिटं सुद्धा चालत नाही, असं कसं चालेल अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे या निमित्तानं, ते नव्यानं रजिस्ट्रेशन केलेले शेतकऱ्याची भूमी अभिलेखाकडून पात्रता निश्चिती होत नाही अध्यक्ष महोदय. भूमी अभिलेखकडून पण लवकर हे व्हायला पाहिजे. त्याचबरोबर लँड शेडिंगचा विषय अध्यक्ष महोदय, महसूलला पण आपल्याला बोलावं लागेल मंत्री महोदय. महसूलची एक बैठक घ्यावी लागेल तुम्हाला, भूमी अभिलेखची बैठक घ्यावी लागेल आणि ग्रामविकासची, आणि त्यातून आपल्याला मार्ग काढावा लागेल. लँड शेडिंगचे जे विषय आहेत हे विषय प्रलंबित आहेत महसूलकडे, त्यावरही आपण निर्णय करणार आहात का, हेही माझी या निमित्तानं आपली मागणी आहे. 2-3 मागण्या मी मांडलेल्या आहेत, तुम्ही उत्तर दिल्यानंतर माझा पुन्हा प्रश्न येणार आहे आणखी. अध्यक्ष मला संधी पुन्हा एकदा द्यावी. धन्यवाद. अध्यक्ष महाराज, अतिशय महत्वपूर्ण लक्षवेधी या सदनाचे माननीय सदस्य अभिमन्यू पवार यांनी मांडली. 2019ला अध्यक्ष महाराज, केंद्र सरकारने आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाकांक्षी PM किसान सन्मान निधी योजना या ठिकाणी चालू केली. अध्यक्ष महाराज, तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब झाल्यानंतर
पहिल्या कॅबिनेटची पहिली सही ही 17वा हप्ता PM किसान सन्मान योजनेचा देण्यामध्ये या ठिकाणी तात्पर्य दाखवलं. त्यांचे कृषी मंत्री म्हणून आभारही मानतो आणि आज ही लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली. त्यामुळे राज्यातील PM किसान सन्मान योजनेचे लाभार्थी आणि PM किसान सन्मान योजनेच्या आदर्श घेऊन महायुती सरकारने या ठिकाणी नमो किसान सन्मान योजना सुद्धा राज्याची 6,000 रुपयाची चालू केली. अध्यक्ष महाराज, यामध्ये ज्या वेळेस कृषी विभागाची जबाबदारी मी घेतली, 1 वर्ष झालं पूर्ण होऊन, आणि 14वा हप्ता PM किसान सन्मान योजनेचा निघाला, त्यावेळेस या राज्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या ही 80 लाख होती, फक्त 80 लाख. आज 70 लाख. आणि आज या ठिकाणी 1 वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आपण ड्राईव्ह घेऊन या PM किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता जे वाटप झाला, त्या 17वा हप्ता या राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना हा PM किसान सन्मान योजनेचा हप्ता या ठिकाणी झाला. म्हणजे एकूण 1 वर्षामध्ये 20,50,000 शेतकऱ्यांचं आपण लाभार्थी म्हणून या ठिकाणी ज्या ज्या अडचणी होत्या त्या सोडून, मग आधार लिंकच्या बाबतीमध्ये असेल, भूमी अद्ययावत करण्याच्या संदर्भात असेल किंवा EKYCच्या संदर्भातले विषय असतील, ते 20 लाख शेतकऱ्याचे 1 वर्षात आपण मार्गी लावले. अध्यक्ष महाराज, आजही त्यांनी उपस्थित केलेला जो प्रश्न आहे, ते असंख्य शेतकरी आजही यामध्ये काही कारणास्तव अडचणीमुळं मुख्यमंत्री येत आहेत, त्यांना लाभ मिळत नाही. त्याला कारण अनेक आहेत. असे कारण असणारे पण लाभ मिळायला पाहिजे अशा शेतकऱ्यांचं आपण जे म्हणताय की या तालुकास्तरीय कमिटी काय करतायत, जिल्हास्तरीय कमिटी काय करतायत आणि राज्य समिती काय करतेय, विभागीय समिती काय करतेय, या सर्व समितीतून 65,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे. त्यांचे लाभ अगोदर चालू होते, मधल्या कारणात कुठल्या तरी अनेक कारण आहेत, त्याला मी कारण सुद्धा स्पष्ट करेल, ते लाभ थांबले. पुन्हा रियोग करण्यासाठी 65,000 शेतकऱ्यांची आपण यादी ही राज्य सरकारकडून केंद्र सरकारला पाठवलेली आहे. त्यामुळं आपली जरी राज्याची स्क्रुटनी होऊन 65,000 शेतकऱ्यांना लाभ मिळावा म्हणून दिली गेली असली तरी केंद्र सरकार सुद्धा पुन्हा नव्याने यांना रिवोक करायचं आहे, त्यांना पुन्हा लाभ द्यायचा आहे म्हणून त्यांची स्क्रुटनी या ठिकाणी चालू आहे. आणि त्या 65,000 शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यात लाभ मिळणार आहे. आणि 5 लाख प्रकरणं जे आपण या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की महसूलची बैठक या ठिकाणी घेतली पाहिजे आणि महसूलची बैठक घेऊन या ठिकाणी भूमी अभिलेखच्या संदर्भामध्ये पूर्वी ही योजना माननीय अभिमन्यू पवार साहेब, पूर्वी ही योजना महसूल विभाग इम्प्लिमेंट करत होता. मधल्या काळात ही कृषी विभागाकडे योजना आली. आता या योजनेमध्ये 5 लाख असे शेतकरी आहेत ज्यांच्या महसूलकडे काही प्रश्न प्रलंबित आहेत. त्या संबंधातही आपण जशी सूचना केली, महसूल मंत्र्यांच्या सोबत आणि ग्रामविकास मंत्र्याच्या सोबत जी अडचण आपण या ठिकाणी उपस्थित केली ती सोडवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण विषय मार्गी लावू. आपण सांगितलं की यामध्ये कृषी सहाय्यकांना EKYC दिली पाहिजे, पण केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स प्रमाणेच PM किसान सन्मान योजनेचा फायदा आपल्याला शेतकऱ्यांना देता येतो आणि त्या गाईडलाईन आपण नमो किसान सन्मान योजनेचा राज्याचा फायदा सुद्धा शेतकऱ्यांना देताना त्याच गाईडलाईन वापरतो. यामध्ये डेटा ऑपरेटर पाहिजेत, कृषी सहाय्यकांना ही जिम्मेदारी दिली पाहिजे, लोड झालाय त्यांना कम्प्युटर दिलं पाहिजे, ह्या सगळ्या ज्या सूचना आहेत यामध्ये आपल्याला निश्चित सांगतो की एकूण खरं तर ही महत्वाकांक्षी योजना 12,000 कोटी आपण 90 लाख शेतकऱ्यांना या राज्यातल्या देतोय. याचे लाभ आणखीन जास्त शेतकऱ्यांना पोहोचू शकतो, पण हे पोहोचत असताना दुसरी आपली राज्याची योजना आल्यानंतर स्वाभाविक यंत्रणेवरती लोड पडलाय. त्यामुळं डाटा ऑपरेटर असतील, आणखीन आपण म्हणताय कृषी सहाय्यकांना काही अद्यावत यंत्र देण्याच्या संदर्भातला विषय असेल, या सर्व गोष्टी कॉन्टेंजन्सी जवळजवळ 60 कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी मान्य झालेला आहे. आदरणीय दादा आज सभागृहात योगायोगाने उपस्थित आहेत. या बाबतीमध्ये आपल्याकडे एक बैठक लावून हा निर्णय सुद्धा
या ठिकाणी जर झाला तर हा राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा उर्वरित आम्ही लाभ नक्कीच मिळवून देऊ. थंब इम्प्रेस आता ठसा उमटतच नाही या बाबतीमध्ये, ज्याचा चेहरा दिसत नाही, या बाबतीत आपण ज्या सूचना केल्यात त्या सूचना राज्य सरकार केंद्र सरकारकडे पाठवून ऑफलाईन घेण्याच्या संदर्भात आपण ज्या सूचना केल्या त्या केंद्र सरकारकडे पाठवून त्याची आपण अप्रूव्हल घेऊन त्या बाबतीमध्ये केंद्राने ते निर्णय घ्यावा लागेल एवढं निश्चित आहे. काही बाबतीत 5 वर्षापूर्वी झालेला निर्णय 5 वर्षात बरेच, आता आपण लँड सिलिंगचा विषय काढला, हा सगळा विषय आपण 25 तारखेला या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की 25 तारखेलाच राज्य कृषी विभागाने पत्र दिलंय, रिक्वेस्ट टू रिवाइज कट ऑफ डेट ऑफ ओनरशिप ऑफ कल्टिवेबल लँड फॉर डिटर्मिनेशन ऑफ एलिजिबिलिटी बेनिफिशरीज ऑफ अंडर पीएम किसान योजना. हे पत्र आपलं ऑलरेडी त्यांच्याकडे गेलं आहे. केंद्र सरकार सुद्धा याच्यावर विचार करत आहे. आपले जे मुद्दे सगळेच या पत्रामध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे आपण लक्षवेधी आणायच्या अगोदरच विभागाने लक्ष या गोष्टीकडे वेधलेलं आहे आणि केंद्र सरकारकडे त्या ठिकाणी आता पेंडिंग आहे. लवकरच इलेक्शनचा काळ होता 3.5 महिन्याचा आपल्याला माहिती आहे, पण आता या ठिकाणी नक्कीच निर्णय होईल. सन्माननीय सदस्य. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अभिमन्यू पवार साहेबांनी जी काही लक्षवेधी लावली ती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे आणि ज्या पद्धतीनं मंत्री महोदयांनी उत्तर द्यायला पाहिजे, मंत्री महोदयांचा स्वभाव आणि काम बघितल्यानंतर अत्यंत डायनामिक असं काम त्यांचं आहे. त्यामुळे आमची अपेक्षा अशी आहे की शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातूनच आपण आदेश करायला पाहिजेत. 2 मुद्द्यांवर फक्त माझा आग्रह आहे आणि मला वाटतं मंत्री महोदयांनी जर ह्या 2 मुद्द्यांचं उत्तर दिलं तर सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चांगल्या पद्धतीने या लक्षवेधीचा उपयोग होऊ शकतोय. सन्माननीय अभिमन्यू पवार साहेबांनी जे काय मागितलं त्यातलं काय आहे, 17वा हप्ता आपण देतोय. पीएम किसानच्या जोडलं, आता मुख्यमंत्री महोदयांनी सीएम किसान जोडलं. आता आपण सुद्धा आपल्याकडचा स्टाफ, डाटा एंट्री ऑपरेटर, जी काय सगळे ऑनलाईन प्रणाली जे असेल ते दुरुस्त करणं ही आपली जबाबदारी आहे. कारण योजना घोषित करणं जेवढं महत्वाचं आहे तेवढं ती योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यासाठी आजच्या लक्षवेधीच्या अनुषंगाने मग अजितदादांशी बोला, मुख्यमंत्र्यांशी बोला, आपण आपल्या पद्धतीने आदेश द्या, पण आम्हा सगळ्यांच्या माध्यमातून, या सभागृहाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी अतिशय सगळी परवड होते त्या सगळ्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळं आवश्यक असणारा स्टाफ, तुम्हाला कॉन्टिजन्सी, तमुक सगळं काय असेल ते उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून जे निर्णय असतील ते घ्या. पण पीएम किसान आणि सीएम किसान पुढे सुद्धा चालणार असल्यामुळं त्यासाठी अपेक्षित असणारं तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्यासाठीचा निर्णय आपण घ्याल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न क्रमांक 2 या अनुषंगाने मी आपल्याला विचारू इच्छितो की माझ्या तालुक्यातले, माझ्या मतदारसंघातले 990, भोदरगडमध्ये राधानगरीतले 927 आणि आजऱ्यातले 78 लोक आहेत. रोज आमच्याकडे फेऱ्या मारून कंटाळलेत. तहसीलदार कार्यालयातला सगळा स्टाफ आता कृषी विभागाकडे पाठवला कार्यभार. कृषी विभागाच्या लोकांना आम्ही 3 वेळा सांगितलं. परवा मी कृषी विभागाच्या लोकांना बोलून घेतलं तर ते कृषी विभागाचे लोक म्हणतात, साहेब आम्ही ऑफिस उघडायच्या आधी तुमचे सगळे लाभार्थी येतात, आम्ही तरी काय करू? पुण्यातनं काम पुढे कुठे जाते, राज्यात याला कोण जबाबदार आहे? आणि त्या सगळ्यांना जर काय टाइम बॉन्डिंग काम दिलं नाही तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या एका चांगल्या योजनेचं नुकसान करतोय. माझ्या तालुक्यातल्या या लाभार्थ्यांबरोबर सगळ्यांना न्याय देण्यासाठी आजच्या आज आपण या यंत्रणेतल्या लोकांना आदेश द्याल काय? धन्यवाद. अध्यक्ष महाराज, सन्माननीय आंबेडकर साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केलेत त्यातला पहिला प्रश्न आहे की ही योजना महत्वाकांक्षी सर्व दूर या राज्यातील शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत, ज्या की क्षेत्राला कुठेही अडचण नाही, शेवटच्या क्षेत्रापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत देण्यासाठी जी यंत्रणा लागायची आहे त्याच्यासाठी जो निधी कॉन्टेजन्सी या एकूण योजनेचा केंद्र सरकारकडून 1% 60 कोटी रुपयाचा, ज्याची वित्त विभागाकडे आपली नसती गेलेली आहे, ती पण पॉझिटिव्ह आहे. दादांच्या सोबत बैठक घेऊन डाटा ऑपरेटरच्या संदर्भात आणि त्यांना संगणकीय प्रणाली उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये आपण केंद्राचा 18वा हप्ता आणि राज्याचा 5वा हप्ता जायच्या आत याबाबतची कारवाई करू हा शब्द या निमित्तानं देतो. आणि माननीय आंबेडकर साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या ज्या प्रश्नावरती, ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती या ठिकाणी विशेष लक्ष वेधलं, त्या सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी सुद्धा दूर करण्याच्या बाबतीत तात्काळ मी स्वतः बैठक घेऊन या शेतकऱ्यांना सुद्धा नेमक्या कुठल्या अडचणीच्या कारणानं आज पीएम किसान सन्मान योजनेचा किंवा नमो किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत नाही याची माहिती घेऊन
हा जर राज्य सरकारकडे प्रश्न प्रलंबित असला तर राज्य सरकार म्हणून ते प्रश्न आपण लगेच मार्गी लावू, आणि जर केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित असला त्या 65,000 ज्या पाठवलेल्या आपण शेतकरी लाभार्थ्याची संख्या आहे त्याच्यात, तर ते सुद्धा तात्काळ मार्ग लावण्याचा शब्द या निमित्तानं सदनास आपल्या माध्यमातून देतो. सन्माननीय सदस्य श्वेता मारे. माननीय सदस्य अभिमन्यूजी पवार यांनी अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असलेली लक्षवेधी या ठिकाणी मांडली. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी याच पावसाळी अधिवेशनामध्ये हीच लक्षवेधी मी त्या ठिकाणी मांडली होती. हेच सगळे मुद्दे होते आणि मंत्री महोदयांनी आज जे उत्तर दिलंय तेच उत्तर गेल्या वर्षी सुद्धा मला दिलं होतं अध्यक्ष महोदय, परंतु त्याच्यामध्ये उत्तर अतिशय चांगलं दिलं गेलं, परंतु कारवाई मात्र त्या ठिकाणी काहीही झाली नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये आंबाशी नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये वाळेकर नावाचे एक शेतकरी राहतात. ते हयात आहेत, परंतु सिस्टीममध्ये ते मृत दाखवलेले आहे आणि त्याच्यामुळं त्यांना PM किसान असतील, नमो किसान असेल याचा हप्ता त्या ठिकाणी भेटत नाही आहे. मतदारसंघातले अजून कितीतरी शेतकरी असे आहेत की त्यांना 3रा 4था हप्ता मिळाला आणि त्यानंतरचे हप्ते त्यांचे अचानक बंद झालेले आहेत. त्याचं पुढे काय करायचं या संदर्भात सुद्धा काही कारवाई झालेली नाहीये. जे वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांचा ठसा त्या ठिकाणी उमटला जात नाही. जे अपंग आहेत त्यांना वारंवार त्या ठिकाणी यावं लागतं, त्यांचा ठसा त्या ठिकाणी उमटवला जात नाही. अध्यक्ष महोदय, बोलण्याचा उद्देश हाच आहे की मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं ते गेल्या वर्षी पण दिलं होतं, पण त्यानंतर सुद्धा जवळपास 1 वर्ष होऊन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. जे वंचित आहेत गेल्या वर्षभरापासून ते अजूनही वंचितच आहेत. तरी माझी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की आपण ज्या काही उत्तर या ठिकाणी दिलेले आहात किंवा मला गेल्या वर्षी जे उत्तर दिलं होतं त्या संदर्भात नेमकी काय कारवाई केली ही या ठिकाणी सांगावी अध्यक्ष महोदय. आणि सोबतच ही योजना यशस्वी राबवण्यासाठी कृषी विभाग, महसूल विभाग, भूमी अभिलेख आणि ग्राम विकास ह्या 4ही खात्यांचे जे संबंधित अधिकारी कर्मचारी आहेत ते त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मंडळ स्तरावरती जर का कॅम्प आयोजित केले आणि त्याची प्रसिद्धी दिली तर नक्कीच अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. आणि मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, मंत्री महोदय आपण या संदर्भात एक बैठक लावावी आणि आम्हा सर्व सदस्यांना त्या ठिकाणी निमंत्रित करावं. धन्यवाद. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य महालेतांनी या ठिकाणी उपस्थित केलेला प्रश्न हा दुसऱ्यांदा त्यांना करावा लागतोय आणि मला सुद्धा त्या बाबतीत दुसऱ्यांदा उत्तर द्यावं लागतंय. आपण सांगितलेला जो प्रश्न आहे की यामध्ये उपस्थित केलेला प्रश्न आहे त्याच्यात एका शेतकऱ्याला मृत दाखवला गेलेल्या पोर्टलवर पण तो अस्तित्वात आहे आणि त्यामुळं त्याला मृत दाखवल्यामुळं लाभ मिळत नाही. असे अनेक प्रकरण आहेत जे आपण रिवोक करण्यासाठी जे 65,000 प्रलंबित प्रकरण पाठवले त्याच्यात हे प्रकरण त्याच वेळेस पाठवलेत. आपण जरी म्हणलं की उत्तर सारखं आलं पण तरी कामामध्ये एकसारखं नाही. पहिल्या वेळेस मंत्री झाल्यानंतर मी आपल्याला उत्तर दिलं त्यावेळेस लाभार्थ्यांची संख्या 70 लाख होती. आज मी मंत्री म्हणून 1 वर्षानंतर उत्तर देतोय या लाभार्थ्यांची महत्वाकांक्षी शेतकऱ्यांच्या योजनेची 20,50,000 शेतकऱ्यांची आपण या ठिकाणी वाढ केलेली हे सुद्धा विसरून जमणार नाही. स्वाभाविक आहे की आपला स्पेसिफिक काही शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत जो आम्ही काय कारवाई केली आहे ती कारवाई आज तुम्हाला जर दिसत नसेल तर याचा अर्थ हा की त्या 65,000 आपण जी केंद्र सरकारकडे पाठवलेले शेतकऱ्यांनी त्यांना रिवोक करा, त्यांचे लाभ परत द्या. हे चुकून झाले, हे मृत नाही आहेत, हे जिवंत आहेत. काही जमिनीच्या बाबतीतले विषय आहेत, काही KYCच्या बाबतीतले विषय आहेत. म्हणून ह्या सर्व प्रश्न आपल्या 65,000चा निकाल तो सुद्धा केंद्र सरकार या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांचा लाभार्थ्यांचा घेईल. पण त्याच्यापेक्षाही महत्वाचं ज्या भूमी अभिलेखाच्या संदर्भात 5 लाख शेतकऱ्यांची प्रकरणं महसूलकडे दिलेली आहेत त्यात माननीय महसूल मंत्र्यांच्या सोबत बैठक लावून कृषी मंत्र्यांसोबत बैठक लावून तो प्रश्न सुद्धा मार्गी लावण्यात येईल. सन्माननीय सदस्य बच्चू कडू. अध्यक्ष महोदय, खरं तर हे कायदे मंडळ आहे, कायदा करायचं खरं काम आहे, पण कायदे तोडतात त्याच्यासाठी आम्हाला काम जास्त करावं लागतं. खालचा अधिकारी कामच करत नाही आणि त्याच्यामुळे इथं प्रश्न निर्माण करावं लागतं. SRA मध्ये तेच बोलतंय, इथं कृषी विभागात सुद्धा तेच होतंय. या ठिकाणी सांगतो की जे SRAच्या बाबतीत ते बोलले, मी हे बोललो नाही की कुठला अधिकारी काम करत नाही. एक मिनिट आपला बोलण्याचा उद्देश तो होता बच्चू भाऊ, मी आपल्याला क्लिअर करतो. कृषी विभाग, महसूल विभाग शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस झटतोय हे आपल्यालाही माहिती आहे.
त्यामुळं असा कुणावर हेतू आरोप करू नका. कृपा करून आपल्याला या सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या चळवळीतले, मी शेतकऱ्यांच्या चळवळीतले. मी शेतकऱ्याचे नेतेच आहे. तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहे म्हणजे नेतृत्व तुम्हीच शेतकऱ्याचं करताय आणि त्याच्यात काही वावग करता असं नाहीये. अध्यक्ष महोदय, कडू साहेब, माझी विनंती आहे, निवडणुका आता संपल्यात, त्या विषयात जाऊ नका. फक्त प्रश्न विचारा तुम्ही. नाही, निवडणुकीच्या विषयावर मी गेलोच नाही आणि त्या विषयावर गेलो तर इथं अर्धा तास बोलावं लागेल. माझी तुम्हाला विनंती आहे, महत्वाचे अध्यक्ष प्रश्न महोदय, मी निवडणुकीच्या विषयावर गेलो नाही. मला एक सांगा का या सगळ्याच्या मध्ये वारंवार तक्रारी आम्ही सुद्धा केलेल्या आहे. किमान प्रत्येक तालुक्यातल्या आजही 500-600 शेतकरी ते उंबरटे झिजवतात. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही माना नका मानू, पण हे झिजवण्याचं काम का त्या शेतकऱ्यावर येतं? तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही त्याच्यात काम करताय, पण खालून प्रतिसाद भेटत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही, म्हणून हे सगळं घडतंय. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यातल्या दर्यापूर मधले 155 शेतकरी आहेत, त्यांचं अनुदान जम्मू काश्मीरला जातं. त्याची पण तक्रार दिलेली आहे. ते टीव्हीवर बातमी आले मुंडे साहेब. आता अमरावतीतल्या शेतकऱ्याचं अनुदान जर जम्मू काश्मीरमध्ये जात असेल तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे? आणि मग असं का होतंय? इतकी चांगल्या योजनेला नाव बोटं लागतं, त्याच्यामुळं सरकारची बदनामी होते. त्याला आळा घातला पाहिजे. या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण 2-2, 3-3 लाख रुपये पगार देतोय. मूल्यमापन करा ना त्यांचं. तो कृषी सेवक आहे तुमचा, प्रत्येक गावात शेतीत दिलं पाहिजे. मला एक सांगा, एक रिपोर्टिंग कृषी सेवक देतं कधी? का कोणता रोग आला, काय आला, त्याने काय रोग आला पाहिजे, आला तो तालुका कृषी अधिकाऱ्याला सांगितलं पाहिजे, संशोधन टीमला गेला पाहिजे. कधी घडलं काय मला सांगा बरं? असं कधीच घडत नाही. आणि म्हणून आपल्याकडून हे अपेक्षा आहे का आपण एक तुमच्याकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन फक्त धनंजयजी मुंडे म्हणून नाहीये. तुम्ही या सगळ्या प्रश्नाला अधिक चांगल्या प्रकारची कलटणी देऊ शकताय. आणि म्हणून आज आपण पाहतो का 45 लाख कोटीचं बजेट केंद्र सरकारचं आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यासाठी 10 लाख कोटीच्या वरती खर्च करत नाही. देशामध्ये शेतकऱ्याची संख्या 80%च्या 70%वर जातं. राज्याचं बजेट 5 ते 6 लाख कोटीचं आहे. 25 ते 30 हजार कोटीच्या वरती आमचा खर्च जात नाही. आणि 20 लाख कर्मचाऱ्यासाठी आम्ही 3.5 लाख कोटी खर्च करतोय. बजेटच्या अर्ध्यापेक्षा जास्त खर्च होतोय. आणि जिथं शेतकऱ्याची संख्या जास्त आहे तिथं 20 ते 25 हजार कोटीच्या वरती आम्ही जात नाही आहे. सगळ्या सुविधा देतो. मग हे घडतं का? तुम्हाला हे प्रश्न विचारायची वेळ का येतं हा प्रश्न आहे. आणि मग त्या जम्मू काश्मीरमध्ये जाणारं जे अनुदान आहे ते किती दिवसात आमच्या शेतकऱ्याला भेटणार ते सांगा. अध्यक्ष महाराज, अतिशय महत्वाचा प्रश्न बच्चूभाऊ कडून उपस्थित केला आणि कृषी विभागाचा मंत्री म्हणून माझ्यावर विश्वास व्यक्त केला, त्याबद्दल मी आभार मानतो. आता नेमकं यांच्या मतदारसंघातल्या ज्या अमरावती मधल्या 192 नाही 82 शेतकऱ्यांचा हा विषय, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरला गेलेला आहे त्या शहापूर नावाचे गाव आहे. आता शहापूर नावाच्या गावामध्ये शहापूर नावाचं त्या गावामधल्या या 82 शेतकऱ्यांचं नाव आहे. आता पोर्टलवर PM किसानच्या पोर्टलवरती याची नोंद झाल्यावर त्याचा कोड JK झाला. तिथेही एक शहापूर नावाचं गाव आहे जम्मूला. त्यामुळं ही दुरुस्ती करण्याचा संदर्भातला प्रस्ताव सुद्धा केंद्राकडे आपण 3 महिन्यापूर्वीच पाठवलेला आहे. तोही प्रस्ताव 2 वर्षापूर्वी आपण पाठवला, पण वारंवार पाठवल्याचं माझ्या दृष्टीने शेवटचं स्मरण जे मला आहे ते या ठिकाणी मागच्या 3 महिन्यापूर्वी लोकसभेच्या अगोदर आपण एकदा पाठवला. त्या ठिकाणी जम्मू काश्मीरचा कोड होतो आणि तिथल्या CS सेंटरवरून त्यांना PM किसान सन्मानचा लाभ मिळतो का? तो मिळतो. अडचण फक्त हीच आहे की जम्मू काश्मीरच्या CSC सेंटर मधून मिळतो. एक मिनिट. यामध्ये माझी माहिती अशी की त्यांना लाभ मिळतो, पण आपण जे बोललात ते खरं समजून लाभ मिळत नाही असं समजून या ठिकाणी मी पुन्हा एकदा तपशीलवार याची चौकशी करून या लोकांचं तिथला कोड चेंज करून अमरावती मधला दर्यापूर तालुक्यातला शहापूरचा
कोड देण्याच्या बाबतीमध्ये लवकर तात्काळ कारवाई केली जाईल. मुद्दा हा आहे की आपण म्हणताय की वारंवार अधिकारी काय करताय. स्वाभाविक आहे की कर्मचारी अधिकाऱ्यावरती बच्चू भाऊ आपण ज्या पद्धतीनं बोलताय आपला पहिल्यापासूनच त्या बोलण्याचा भाव राहिलेला आहे, त्याच्यात बदल होत नाही. पण अधिकाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी कष्ट केलं म्हणूनच 1 वर्षात 20,50,000 लाभार्थी या राज्यातले वाढले. हे सुद्धा आपण आजपर्यंत असं घडलं नाही इतिहासात. 20,50,000 शेतकरी. हे कुणी केलं? हे तुम्ही आम्ही नाही केलं. तुम्ही आम्ही फॉलोअपला होतो, पण खाली काम करणारा कर्मचारी होता. मग तो कृषी सहाय्यक असेल किंवा डाटा एंट्री ऑपरेटर असेल गावातला किंवा सीएससी सेंटरवरला असेल किंवा स्वतः शेतकरी, जे पोर्टल एवढं स्वाभाविक सोपं केलं पीएम किसान सेंटर पोर्टल, त्या पोर्टलच्या आधारावरती ही संख्या वाढलेली आहे. त्यामुळे संख्या कमी झालेली नाही, संख्या वाढतच आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो की एकूण पात्र लाभार्थी या राज्यातले जे आहेत त्या सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजना आणि नमो किसान सन्मान योजनेचे 12,000 रुपये येणाऱ्या हप्त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळतील, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. सन्माननीय सदस्य प्रताप. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सगळ्याच विषयावर सविस्तर चर्चा झाली आणि उत्तरही व्यवस्थित आलं आहे. माझी फक्त मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की या संदर्भात ज्या काही त्रुटी राहतात ज्याच्यामुळे नाव येत नाही, अनेक शेतकरी आमच्यापर्यंत येतात की आमचे पैसे येत नाही. मग आम्ही त्यांना विचारतो की तुम्ही केवायसी केली का, तुमची त्रुटी पूर्तता केली का. ते सांगतात की त्रुटी पूर्तता आमची पूर्ण झाली आहे, का पैसे येत नाही समजत नाही. तर माझी विनंती एवढीच आहे की कशामुळे पैसे येत नाही, काही त्रुटी अजून राहिल्या आहे का, या संदर्भात कोणीतरी एक जबाबदारी व्यक्ती तिथं असलं पाहिजे जिल्हा स्तरावर. आम्ही विचारायचं कुणालाही विचारलं अधिकाऱ्यांना सांगता आम्ही पुढे पाठवलाय पैसे येत नाही, काय येत नाही आम्हाला माहित नाही. या संदर्भात काहीतरी एक यंत्रणा केंद्र आणि राज्याची कोऑर्डिनेशन करणारी जिल्हा स्तरावर एक कोणीतरी अधिकारी असावा, ज्याला आम्ही विचारलं की हे नाव आहे, हा नंबर आहे, याचं काय झालं बा, तर त्याचं सविस्तर काहीतरी उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे, जेणेकरून त्या शेतकऱ्यांनी आम्हाला व्यवस्थित सांगता येईल आणि काही त्रुटी राहिला तर त्या पूर्तता करता येईल. या संदर्भात आपण काय कारवाई करणार? अध्यक्ष महाराज, ही जी दोन्ही केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत पीएम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजना, यामध्ये 2 गोष्टी आहेत. एक तर पीएम किसान पोर्टलवरून शेतकऱ्यांची नोंदणी करावी लागते, दुसरी सीएससी फार्मर्स कॉर्नर हे एक टॅब आहे त्याच्यावरून नोंद केली जाते आणि सीएससी केंद्रावरून नोंद केली जाते. आता आपण म्हणताय की याच्यात काय यंत्रणा आणि कुणाला विचारलं पाहिजे. यामध्ये आपला जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयात सुधारित कार्यपद्धतीनुसार भूमी अभिलेख व अपात्र लाभार्थी परतावा वसुलीबाबत, आता याच्यात काय झालंय की अपात्र लाभार्थी सुद्धा आहेत, त्याचा परताव्याचं काम आता महसूलकडे चालू आहे. त्यामुळे महसूलचे अधिकारी आता परताव्याच्या कामात आहेत. आपण राज्य सरकार म्हणून नवीन योजना 6,000 रुपयाची आणली, त्याचा लोड वाढलाय आणि एकूण लोड वाढल्यामुळं स्वाभाविक काम थोडंसं धीम्या गतीनं चालू आहे. पण याचा अर्थ असा नाही की याच्या तालुकानिहाय, जिल्हानिहाय, विभागीय निहाय या ठिकाणी नोडल अधिकारी नाही आहेत. तालुका स्तरावर नोडल अधिकारी पीएम किसान सन्मान म्हणून तालुका कृषी अधिकारी आहे, तसेच जिल्हा नोडल अधिकारी म्हणून पीएम किसान सन्मानच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहे. यांच्या मार्फत क्षेत्रीय स्तरावर योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. आपल्या काही अडचणी ज्या आहेत या सर्व अडचणी लाभार्थी ठरवण्याच्या बाबतीमध्ये आपण ई-केवायसी पूर्ण केला असेल, भूमी अभिलेखच्या बाबतीमध्ये पूर्ण झाले असेल आणि आधार लिंक अकाउंट जर पूर्ण झालेला असेल आणि तो पात्र लाभार्थी असेल तर त्याला लाभ लवकरात लवकर देण्याच्या संदर्भात हा कृषी विभाग केंद्र सरकारच्या संपर्कात राहून कारवाई करणार आहे. लक्षवेधी क्रमांक डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण पीएम किसानचं जे काम करायचं आहे ते करता येत नाहीये. एक तर कृषी विभागाकडे तुमचे पूर्ण पोस्ट भरलेल्या नाहीयेत, त्यांची इतका रायव्हलरी आहे की त्याचा मारा शेतकऱ्यावर बसतोय. राहिला भाग आपण म्हटला भूमी अभिलेखचा, तर बाप रे, सगळ्यांना पूजणं जमतं पण त्यांना नाही पूजू शकत, ते सापडतच नाही कोणी कधीच. एका मोजणीला किती महिने आणि किती अख्खं वर्ष निघून जातं, शेतकरी रडत राहतो. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत मंत्री महोदयांना सरकारला विनंती आहे, हे कोऑर्डिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मोठे मोठे शब्द केवायसी वगैरे वापरण्यात काही अर्थ नाही आहे. आपण कितीही सवलती दिल्या त्या पोचत नाही शेवटच्या नारायणापर्यंत, आणि त्या पोचायसाठी आपण काय करणार आहात, कोऑर्डिनेशन कसं करणार आहात, टाइम लिमिटेशन काय आहे हे आपण ठरवलं पाहिजे.
अध्यक्ष महाराज, मी पूर्वीच उत्तरामध्ये आता सन्माननीय यशोमतीताईंनी प्रश्न उपस्थित केला, त्याचं उत्तर मी पूर्वीच या ठिकाणी दिलं, पण पुन्हा एकदा ताई आपल्या समोर उपस्थित करतो की ऑलरेडी या कोऑर्डिनेशनच्या संदर्भामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत, जे लाभ त्यांना मिळत होता पण मधल्या काही कारणास्तव बंद पडला, अशा 65,000 लाभार्थ्यांची यादी आपण केंद्र सरकारकडे दिली आहे. राज्य सरकारच्या सर्व स्क्रुटिनी होऊन केंद्र सरकारच्या स्क्रुटिनीमध्ये आता ते आहेत. या मधल्या काळात 3.5 महिने इलेक्शनचे आपण पाहिले आचारसंहितेचे, त्या काळात ते काम होऊ शकलं नाही, पण या 15 दिवसात ते 65,000 निकाली लागतील. महत्वाचा प्रश्न तुम्ही जे महसूलच्या बाबतीत उपस्थित केला, महसूलची आणि कृषीची काही रायव्हलरी नाही आहे. ही योजना पूर्वी महसूल विभाग चालवत होता, महसूल विभागाकडून आता ही कृषी विभागाकडे आली. पूर्वी महसूल विभाग चालवत असताना सुद्धा कृषी विभागाचेच अधिकारी आणि कर्मचारी महसूलला दिले होते, त्यामुळं ते अधिकारी कर्मचारीच काम करत होते. आताही कृषी विभागाचेच अधिकारी कर्मचारी काम करतात, पण भूमी अभिलेखाच्या संदर्भामध्ये अद्ययावत करण्याच्या संदर्भामध्ये 5 लाख प्रकरणं हे महसूल विभागाकडे पेंडिंग आहेत. त्या बाबतीत मी उत्तरात सांगितलं की माननीय महसूल मंत्र्यांच्या समवेत कृषी विभाग आणि ग्रामीण विकास विभाग अशी एकत्रित बैठक घेऊन उर्वरित लाभार्थी जे आहेत, पात्र लाभार्थी, एकही पात्र लाभार्थी या दोन्ही योजना ज्या महत्वाकांक्षी आहेत, जे की वर्षाला 12,000 रुपये या दोन योजनेतून शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात, ती महत्वाकांक्षी त्या पात्र लाभार्थी कुठलाही राहणार नाही. 2 महिन्यामध्ये मी सांगतानाही सांगितलं की 18वा हप्ता केंद्राचा आणि 5वा हप्ता राज्याचा मिळायच्या आत आणखीन जास्त आपल्याला लाभार्थ्याची संख्या या ठिकाणी दिसेल. लक्षवेधी क्रमांक 9. चौधरी साहेब घ्या. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 29 जून 2024 रोजी पडलेल्या पावसामुळे मुंबईतील प्रभादेवी येथील नामदोशी मार्गावरील दीपक सिनेमाजवळ अब्दुल लतीफ ताळ येथील खोली क्रमांक 8 ची भिंत कोसळली आणि या अपघातामध्ये कुमारी रेणुका आनंद करंजकर वय वर्ष 8 या अल्पवयीन मुलीचा जागीच मृत्यू झाला. तसंच तिची आजी श्रीमती जयश्री गौतम पवार वय वर्ष 65 या वयोवृद्ध महिलेचा उपचार दरम्यान मृत्यू झालेला आहे. या दोघींचा अतिशय दुर्दैवी मृत्यू या भिंत पडून झाला. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, आदरणीय दादा आपण आहात, या दोघींचा मृत्यू भिंत पडून झाला, इमारतीचे चाळीची भिंत पडून. एक 8 वर्षीय अल्पवयीन मुलगी आणि तिची आजी या दोघी मृत झाल्या. तरी सदर अपघातात मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून तात्काळ आर्थिक मदत द्यावी, कारण त्यांचे नातेवाईक 4 नातेवाईक अजून आहेत आणि त्यामुळे आपल्याला मी हे पत्र आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना दिले. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे सरकारला की त्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी. सन्मान्य सदस्य लक्षवेधी 9 रोहित पवार. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी 9. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण सर्वजण लहान होतो, नाही तर माझी मुलं जेव्हा कॉलेज स्कूलमध्ये जातात, पहिला दिवस जो शाळेचा असतो तो फार आनंदाचा असतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे नवीन कपडे, नवीन पुस्तकं, आणि मग शाळेत गेल्यानंतर कुठेतरी एका वेगळ्या वातावरणामध्ये ते मुलं त्यांचं ते वर्ष शिक्षणाचं सुरू करतात. अध्यक्ष महोदय, याच्या आधी जिल्हा परिषद नाही तर गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा होत्या, त्या शाळेमध्ये जर आपल्याला गणवेश द्यायचा असेल तर आपण राज्य सरकारकडनं त्या शाळेला तिथं असणारी जी समितीला पर विद्यार्थी आपण पैसे पाठवत होतो आणि मग तिथे असणारे पालक एकत्रित येऊन शिक्षक आणि सर्व मिळून तिथेच एखाद्या दुकानदाराकडनं नाहीतर एखाद्या बचत गटाकडनं त्या मुलाच्या नाहीतर मुलीच्या साईज प्रमाणे कपडे तिथं शिवून घेतले जात होते. त्याच्यामध्ये काही थोडा पैसा कमी पडला तर मग ते स्वतः त्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे तिथं शिवून घेतले जात होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते वेळेवर कपडे मिळत होते. अध्यक्ष महोदय, म्हणजे शाळेच्या पहिल्या दिवशी तिथं गणवेश त्या मुला मुलींना तिथं मिळत होता. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून आदरणीय
मंत्री महोदय आणि सरकारला काही प्रश्न मला त्या ठिकाणी विचारायचे आहेत. अध्यक्ष महोदय, जी काही गणवेश शिवण्याची नाही तर गणवेश देण्याची जी प्रथा आतापर्यंत चालू होते त्याच्यामध्ये कुठलीही कंप्लेंट नसायची, ती अचानकपणे बदलायचं कारण काय? एका मोठ्या कंपनीला तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्ट दिला, तो मोठ्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यापेक्षा जी प्रथा चालू आहे ती जर आपण चालू ठेवली असती, नाहीतर दुसरा पर्याय म्हणून जर आपण या कॉन्ट्रॅक्टला छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जर विभाजन करून दिलं असतं तर कदाचित जे कपडे नाही तर जो गणवेश वेळेवर मिळायला पाहिजे होता तो आतापर्यंत मिळाला सुद्धा असता. अध्यक्ष महोदय, माझे काही पॉइंटेड प्रश्न या ठिकाणी आहेत. ही जी कंपनी आहे आणि हे जे टेंडर दिलं गेलं, या टेंडर डॉक्युमेंटमध्ये असं लिहिण्यात आलं होतं द बिडर मस्ट बी अन ओरिजिनल मॅन्युफॅक्चरर. अध्यक्ष महोदय, या कंपनीबद्दल थोडंसं माहिती घेतल्यानंतर असं कळालं, डिफेन्सचं एक डॉक्युमेंट आमच्या हाती लागलं. त्या डिफेन्सच्या डॉक्युमेंटच्या अंतर्गत ही जी कंपनी ज्याला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट पहिल्यांदा दिलं गेलं, ती कंपनी एक कांचन इंडिया लिमिटेड मध्य प्रदेश या कंपनीची सेलर एजंट आहे. तर माझा प्रश्न अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना असा आहे, ही एजंट कंपनी आहे का ही मॅन्युफॅक्चरर आहे? जर मॅन्युफॅक्चरर असेल तर मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठं आहे? आणि हे जे कापड मॅन्युफॅक्चर केलं गेलं ते महाराष्ट्रामध्ये केलं गेलं का मध्य प्रदेशमध्ये केलं गेलं का उत्तर प्रदेशमध्ये केलं गेलं? हा डायरेक्ट प्रश्न त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय माझा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा विषय नाही तर दुसरा प्रश्न याच्यामध्ये आहे, मुलांच्या शर्टसाठी पॉलिएस्टर विस्कॉस चा कपडा वापरला जाणार आहे आणि पॅन्टसाठी कॉटन, आणि मुलींसाठी शर्ट आणि स्कर्ट याच्यामध्ये पॉलिएस्टर विस्कॉसचा वापर केला जाणार आहे. प्रश्न माझा असा आहे की हे जे विस्कॉस मटेरियल आहे ते अनकम्फर्टेबल असतं, त्याच्यामध्ये गरम होतं, मग कॉटन हे का वापरलं गेलं नाही आणि हे नवीन मटेरियल का आता इथं सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय दिलं जाते, असा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, याच्याबरोबरच अजून एक प्रश्न जो महत्वपूर्ण आहे तो म्हणजे हे जे कपडे आतापर्यंत पोचायला पाहिजे होते ते कधीपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील हे कुठेतरी आम्हाला सांगावं. कारण अध्यक्ष महोदय, या पुऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्हाला काहीतरी चुकीचं घडलंय. अध्यक्ष महोदय, या पुऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काहीतरी चुकीचं घडलंय असं आमचं मत आहे. सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींच्या गणवेशामध्ये सुद्धा सरकारकडनं काय काळबेरं झालं काय असा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे मंत्री महोदयांनी याच्यावर कुठेतरी स्पष्टपणे उत्तर द्यावं आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे कुठं आणि जे काही प्रश्न मी त्या ठिकाणी विचारले त्याचं उत्तर हे गोलगोल न देता स्पष्टपणे द्यावे ही विनंती. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याच्यातली वस्तुस्थिती सर्वांना कळली पाहिजे. मुळातच 15 जूनला शाळा महाराष्ट्रातल्या सुरू होतात आणि 30 जूनला विदर्भातल्या शाळा सुरू होतात. शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही त्यांना पैसे पाठवत होतो आणि याचं युटिलायझेशन सर्टिफिकेट मी आपल्याला दाखवू शकतो. ऑगस्ट, सप्टेंबर किंवा काही लोकांचं नोव्हेंबर अगदी जानेवारीपर्यंत येत होतं. उलट या वर्षी आमचं टार्गेट असं होतं की 15 तारीखलाच कपडा देता यावा. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वी आपण सर्वांना गणवेश देत नव्हतो. या शासनाने निर्णय घेतला आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आता आपण गणवेश देतो. केवळ गणवेश देत नाही, त्यांना शूज, सॉक्स सर्व गोष्टी देतो. आपण क्वालिटी बद्दल बोलताय, तर ही जी क्वालिटी आहे ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी नामांकित अशी संस्था आहे त्यांनी ही क्वालिटी एस्टॅब्लिश केलेली आहे, ज्याच्यामध्ये कमीत कमी गरम होईल अशा दर्जाचे कपडे, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी धूळ त्याच्यावर टिकणार नाही अशा तऱ्हेचे कपडे, हे सर्व सर्टिफाय केलेले आहेत. मी उत्तर देतो, नंतर आपण प्रश्न पुन्हा एकदा विचारा. आणि त्याच्याच बरोबर याच्या जो कलर असतो तो सुद्धा जाणार नाही अशा स्वरूपाचे सगळे जे नॉर्म्स गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने करून दिलेले आहेत. त्याच्यासाठी ठराविक यांची निर्मिती झाल्यानंतर ह्याच्या सगळ्या यांची निर्मिती इचलकरंजीला होते. मॅन्युफॅक्चरर आहेत, आपण जाऊन खात्री करू शकता. जे टेंडर आहे हे 12 कोटी रुपयाला कमी टेंडर आलेलं आहे. 12 कोटी रुपये शासनाचे वाचलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे
की माविमला हे काम दिलेलं आहे, कारण बचत गटांकडून हे काम करून घ्यावं अशी अपेक्षा होती. त्यामुळे 50% काम हे माविमला दिलेलं आहे, 50% काम हे स्थानिक पातळीवर त्यांनी करून घ्यावं अशी अपेक्षा आहे. आणि जो 100 रुपये रेट होता, आमचे पैसे वाचल्यामुळे त्यांना 110 करून दिलेला आहे. दुसरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी निर्णय घेतला गेला की याच्या पुढे स्काउट अँड गाईड हे पहिलीपासून कंपल्सरी असणार आहे आणि गरीब मुलांना स्काउट अँड गाईडचा ड्रेस वेगळा खरेदी करता येत नाही. म्हणून स्काउट गाईडचा जो ड्रेस आहे तसाच ड्रेस हा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी केलेला आहे. स्काउट गाईडकडून थोडीशी चूक अशी झाली की त्यांच्या सेंट्रल कमिटीने आम्हाला कळवलं की आमचा पुढच्या वर्षीचा ड्रेस हा स्काय ब्ल्यू असणार आहे आणि मध्यंतरीच्या काळात त्यांची जांबोरी झाली महाराष्ट्राची, त्याला महाराष्ट्राच्या युनिटने आम्हाला कळवलं की स्टील ग्रे हा कलर अजून सुद्धा कायम केला आहे आणि त्याच्यामुळे 1 महिना आम्हाला हे काम थांबवायला लागलं आणि काही स्टील ग्रेचे कपडे घ्यायला लागले. लहान लहान मुलं एकसारखे कपडे घालून कवायत करतील, स्काउट करतील. एवढंच नाही तर आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सहकार्य केल्यामुळे स्काउटची जी फी आहे 15 कोटी ती सुद्धा शासन भरणार आहे. त्यांना कॅप, त्यांना लागणारे स्कार्फ सगळे शासन देणार आहे. अतिशय उत्कृष्ट योजना झाल्यानंतर आपण त्याच्यावर टीका करणं गैर आहे, कारण 1 लाख महिलांना रोजगार हा शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आणि त्या कपड्यांबद्दल आपण एवढं सांगता, अशी एक लॉबी कार्यरत होती की रेडीमेड कापडाच्या गारमेंट मॅन्युफॅक्चरर एका विशिष्ट भागामध्ये काम करत होते, पॉलिएस्टरचे कपडे त्यांना देत होते आणि त्या मुलांना त्या कपड्यांपासून त्रास होत होता. परंतु ज्या लोकांनी ते खरेदी केले ते कसे सांगणार? आम्ही गव्हर्नमेंट इंडियाकडून नुसतं सर्टिफाय करून घेतलेलं नाही की ठराविक मीटरचं मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर त्याचं पुन्हा चेकिंग होतं. आणि आता जर 30 तारीखला विदर्भाचे हे शाळा सुरू झाल्या असतील तर 1 तारीखपासून नागपूरची डिलिव्हरी चालू झालेली आहे. 30 जुलैपर्यंत सर्व डिलिव्हरी कंप्लीट होतील आणि 15 ऑगस्टला ज्यावेळेला आमची मुलं कवायतीला जातील त्यावेळेला ती ड्रेसमध्ये कवायतीला जातील आणि सगळी मुलं कवायत करणारा पहिला प्रसंग हा महाराष्ट्रामध्ये तिथं दिसेल. कारण 44,50,000 मुलांना आम्ही ड्रेस देतोय स्काउटचे आणि 44,50,000 मुलांना स्काउटची शिस्त, त्यांची कवायत, सामाजिक कार्य सगळी मुलं करायला लागतील. अनेक जे क्रांतिकारी निर्णय ह्या शासनाने घेतले त्याच्यापैकी हा एक क्रांतिकारी निर्णय आहे. त्याच्यामुळे माझं सभागृहाला विनंती आहे की सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि ज्याला आपण पहिल्यांदाच हे करतो त्याला काही त्रुटी ह्या आमच्याकडे स्काउट गाईडने दिलगिरीसह व्यक्त केलेली की आमच्यामुळे तुमच्या प्रोग्रामला 1 महिना उशीर झाला, परंतु हा पहिल्यांदाच केला जातोय आणि मला वाटतं की सर्व लोक आपल्या मुलांचं कौतुक करण्याच्या दृष्टीने याला सपोर्ट करतील. माझाच आहे. 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी इथं सांगितलं की खूप आम्ही नेगोशिएट केलं आणि आमचे 100 रुपये वाचले असं त्यांनी सांगितलं. आमच्या माहितीनुसार स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशनने सुद्धा हे टेंडर भरलं होतं. आता स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशनने हे टेंडर भरलं होतं ते नाकारलं का? तर जर आपल्याला या स्टेट कॉर्पोरेशनला जर ताकद द्यायची असली तर त्यांना जर आपण सांगितलं असतं या रेटला तुम्ही बनवा तर ते बनवू शकले असते, तर ते टेंडर तुम्ही नाकारलं का? एक. आणि दुसरा, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला विचारायचं, तुम्ही म्हणाला की 44 लाख मुलांना तुम्ही कपडे देत आहात, चांगली गोष्ट आहे. 100% मुलांना आपण देत नाही. एक विनंती अशी आहे की त्याच्यामध्ये काही मुलं ही राहत आहेत तर ती ओपन समाजाची असतील तर 100% मुलांना जर आपण देऊ शकलो तर असा माझा दुसरा प्रश्न आहे, जेणेकरून सगळ्यांनाच ते कपडे मिळतील. त्यामुळे स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशनचं टेंडर आपण का नाकारलं एवढं फक्त सांगावं. अध्यक्ष महोदय, पूर्वी सर्व मुलांना कपडे दिले जात नव्हते. या सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला. पूर्वी फक्त मागासवर्गीय आणि दारिद्र्यरेषेखालच्या मुलांना युनिफॉर्म दिले जात होते. आता सर्व मुलांना आपण युनिफॉर्म देतो आणि त्याच्याच बरोबर कुठलंही कॉर्पोरेशन असलं तरी त्याला नियम आणि अटी पाळायलाच लागतात. ज्यांचे नियमामध्ये बसत नाही त्यांचं टेंडर आपण स्वीकारू शकत नाही. मी आधीच सांगितलं की टेंडर 12 कोटी रुपयाने कमी आलेलं आहे. जवळजवळ 9% कमी रेटने हे टेंडर दिलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये शासनाचे 12 कोटी रुपये वाचलेले आहेत आणि त्याच्यामुळे 100 रुपयाचा जो भाव होता तो आम्ही 110 रुपये बचत गटांना करून दिलेला आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून. त्याच्यामुळे माविमला सुद्धा 110 रुपये करून दिला आणि 110 रुपये बचत गटांसाठी सुद्धा 110 रुपये रेट दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामधली अत्यंत महत्वाची आहे की हे सगळे कपडे हे 15 ऑगस्ट पूर्वी तुम्हाला मिळणार आहेत. कपड्याचा दर्जा हा तपासला जाणार आहे
आणि आपण म्हणता त्याप्रमाणे पुढच्या काळामध्ये जर त्यांचं टेंडर त्यांनी जर तयारी दर्शवली आणि त्यांनी जे निकषामध्ये बसणारं टेंडर भरलं, आम्ही निश्चितपणे त्यांना देण्याचा विचार करू. चला आता मला वाटतं निवेदन घेऊया. आपल्याला रिप्लाय घ्यायचा आता. नाही अध्यक्ष रिप्लाय महोदय. घ्यायचा आपल्याला. दूध अनुदान विषयक निवेदन नंतर अध्यक्ष घेऊया. महोदय, मी आपल्या संमतीने सभागृहपणे मांडतो. आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम राज्यातील दूध खरेदी दरावर झाला होता. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनानं अर्थसंकल्पामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा याकरता दिनांक 1 जुलै 2024 पासून 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 1 जुलै 2024 रोजी राज्यातील सहकारी व खाजगी दूध संस्थांची तसेच शेतकरी प्रतिनिधी यांच्या समेत बैठक आयोजित करण्यात आली होती. दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी विचारात घेता प्रति लिटर 30 रुपये भाव राज्यातील सर्व सहकारी व खाजगी दूध संघांनी शेतकऱ्यांना द्यावा असे सर्व सहमती निश्चित करण्यात आले. त्यानंतर शासन 5 रुपये प्रति लिटर अनुदान थेट दूध उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करेल, जेणेकरून दूध उत्पादक शेतकऱ्यास 35 रुपये प्रति लिटर दर मिळून त्याला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर बटरचे दर कमी झाल्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दूध पावडरचा साठा शिल्लक आहे. राज्य शासनाने याबाबत उपाययोजना म्हणून राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना निर्यातीस प्रोत्साहन म्हणून 30 रुपये प्रति किलो दूध भुकटी निर्यातीकरता अनुदान देण्याचा देखील निर्णय शासनाने घेतला आहे. 15,000 मेट्रिक टन दूध भुकटी निर्यातीकरता हे अनुदान असेल. शासन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे. तर शेतकऱ्यांना दुधाला रास्त बाजारभाव मिळण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यास शासन कटिबद्ध आहे. रिप्लाय राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा. माननीय मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सगळ्यात आधी तर आपण जो वर्ल्ड कप जिंकला त्याबद्दल आपण ठराव मांडला आणि त्याबद्दल आपले अभिनंदन. खरं म्हणजे तमाम भारतीयांच्या हृदयाचे ठोके चुकवणारी वर्ल्ड कप फायनल आपण पाहिली. थरारक रोमांचक अनुभव होता आणि या विजयानंतर देशभरात अभूतपूर्व जोशही होता, आपण अनुभवला आणि सगळीकडे सेलिब्रेशनही झालं आणि त्यामुळे तमाम भारतीय चाहत्यांना जल्लोषाची संधी देखील भारतीय क्रिकेट संघाने दिली. आणि हे विश्वविजेते केवळ T20 क्रिकेटपुरते मर्यादित नाहीत, तर डोळ्यात स्वप्न घेऊन जिद्दीने त्यांच्या पूर्ततेसाठी अविरत कष्ट करणाऱ्या तमाम भारतीयांच्या आकांक्षाचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून सूर्यकुमार यादवने बाउंड्री लाईनवर अफलातून कॅच घेतला, तोच टर्निंग पॉईंट ठरला. 1983च्या वर्ल्ड कप फायनल आपण जिंकलो, ती कपिल देव यांनी घेतलेल्या अशाच अफलातून कॅचमुळे. आणि तो कपिल ते तर तुम्हाला सांगतो नंतर, एकट्यामध्ये सांगतो. कपिलचा कॅच जसा अजरामर झाला तसाच काय म्हणजे सूर्यकुमारचा कॅचही अजरामर झाला. 140 कोटी भारतीयांना सेलिब्रेशनची अशी संधी भारतीय संघाने देत राहावी यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील 13.5 कोटी जनतेच्या वतीने भारतीय क्रिकेट संघाचं मनापासून मी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेमध्ये 2 दिवस चर्चा झाली. त्यामध्ये अनेक सदस्यांनी भाग घेतला. त्यामध्ये विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवारजी, चेतन तुपे, सुभाष धोटे, संजय केळकर, जयंत पाटील आले नाहीत काय, सुनील प्रभू, रईस शेख, अतुल भातखळकर, अमित झनक, वैभव नाईक, रवी राणा, मनीषा चौधरी, लहू कानडे, बाबासाहेब पाटील, कैलास पाटील, देवराव होळी, प्राजक्त तनपुरे, बच्चू कडू, सुनील भुसारा, सहस्राम कोरोटे, प्रकाश आवाडे, हिरामन खोसकर, रोहित पवार, अजय चौधरी, विजय सिंग सावंत, विनोद अग्रवाल, अतुल बेनके, रमेश कोरगावकर, मुफ्ती मोहम्मद इस्माईल खलिक, कैलास गोरंट्याल, अबू आझमी, राजूभाई वगैरे, किशोर जोरगेवार आणि इतर काही लोकांनी भाग घेतला. त्यांची सगळ्यांची नावं मी घेत नाही, म्हणजे सर्व मान्यवर. अध्यक्ष महोदय, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला आणि त्यापूर्वी 20 फेब्रुवारीस राज्यपाल महोदयांचं अभिभाषण
विधिमंडळात झालं होतं आणि राज्यपाल महोदयांनी केलेल्या त्या अभिभाषणावर या सभागृहामध्ये 2 दिवस चर्चाही झाली आणि या चर्चेमध्ये सन्माननीय सदस्यांनी भाग घेतला आणि आपले विचार मांडले आणि सर्वांनाच मी या ठिकाणी धन्यवादही देतो. एक सकारात्मक चर्चा घडवून आणली. काही लोकांनी आपले विचार सरकारच्या घेतलेल्या निर्णयाच्या बाजूने मांडले, काही विरोधात मांडले. आपल्या युती सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि सरकार स्थापन झाल्यापासून म्हणजे ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून सुरू झालं की सरकार 2 दिवसात पडेल, 1 महिन्यात पडेल, 2 महिन्यात पडेल, असं करून करून सरकार काय पडलं नाही. 2 वर्ष या सरकारला पूर्ण झाली 30 तारखेला आणि त्यावेळेस सरकार पडावं म्हणून अनेक लोकांनी पाण्यात देव ठेवले होते ते आणि म्हणून याच्यामुळे सरकार काही पडलं नाही. परंतु सरकारची कामगिरी पाहून विरोधकांचे चेहरे मात्र पडले. 2019 मध्ये जनमत पायदळी काय म्हणाले तुम्ही? हो आले ना. आता विधानसभेत कळेल ना. फेक नरेटिव्ह लोकांना फसवता येते, एकदा पुन्हा पुन्हा फसवता येत नाही. आणि जे फसले त्यांना आता चूक कळली आहे. त्यामुळे 2019ला विजय भाऊ जनतेच्या जनमत, विजय भाऊ ऐका मी तुमचं खास, तुम्ही कुठे गेला म्हणून विचारत होतो शंभूराजला. जनमत अवेरून पायदळी तुडवून महाआघाडीचं सरकार त्यावेळेस आलं. खरं म्हणजे त्यावेळेपासूनच आम्ही त्या बाबतीमध्ये मी जास्त काय बोलत नाही, पण त्या विरोधामध्ये आम्ही अध्यक्ष महोदय उठाव केला आणि त्यामुळे महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातलं आणि वैचारिक भूमिकेतून सारखं असलेलं महायुतीचं सरकार आम्ही आणलं. त्या उठावाला देखील 2 वर्ष झाली. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणं हाच आमच्या सरकारचा ध्यास होता आणि आजही आहे. राज्याने अध्यक्ष महोदय आर्थिक, औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रात घोडदौड केली पाहिजे अशीच आमची इच्छा होती आणि आस होती. समाजातील विजयराव शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजनांचा लाभ पोहोचला पाहिजे यासाठी आमची धडपड होती. आपण पाहिली शेतकरी, महिला, युवक यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसावा ही तळमळ होती आणि त्या प्रयत्नांमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही कुठे कमी पडलो नाही. प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि खऱ्या अर्थाने जो काही विचार आम्ही मांडला, मी आजही जे नेहमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही कारभार करतोय आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं आणि त्यासाठी अहोरात्र आम्ही काम केलं. जनतेचा विश्वास देखील आज आम्ही या ठिकाणी पाहतोय की गेल्या 2 वर्षामध्ये जनतेसाठी केलेली कामं, घेतलेले निर्णय याचाही आम्हाला आनंदही आहे आणि अभिमान आहे. आणि विचार, विकास आणि विश्वास ही आमच्या यशाची त्रिसूत्री आहे हे मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन. आमच्या काळामध्ये 9 अधिवेशनं पार पडली, 75 कॅबिनेट झाल्या, त्यात सुमारे 550हून विजयराव आकडा लिहून घ्या अधिक निर्णय आम्ही घेतले. खऱ्या अर्थाने या काळामध्ये बरेच वेताळ आडवे आले, परंतु आम्ही विकासाचा विक्रम करत गेलो हे मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. इतके निर्णय यापूर्वी कधी झालेत का हे आपण आपल्या मनाशी विचार करा, पाहून घ्या, तपासून घ्या. कारण हे निर्णय आम्ही का घेऊ शकलो? कारण आम्ही घरात बसून नाही तर लोकांच्या दारात जाऊन शासन आपल्या दारी नेलं, लोकांच्या दारात नेलं
आणि कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, ते काम आम्ही केलं. आणि म्हणून आम्ही घेतलेल्या वेगवान निर्णयाचे पडसाद देखील जनतेमध्ये उमटले. आणि विधिमंडळ, खरं म्हणजे या विधिमंडळामध्ये देखील अनेक आपण चर्चा केल्या, अनेक निर्णय घेताना आपणही सहकार्य केलं, आपलेही विचार मांडले. हा विधिमंडळ हा लोकशाहीचा एक प्रमुख स्तंभ आहे. या सभागृहाचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून विधिमंडळामध्ये सदस्यांना दिलेल्या हक्काच्या आयुधांचा उपयोग तमाम जनतेच्या भल्यासाठी आपण केला पाहिजे. आणि या विधिमंडळाचं डेकोरम आहे, पावित्र्य आहे, जे काय आहे ते आपण जपलं पाहिजे, अशी भावना आपल्या सगळ्यांची आहे. आणि या पावित्र्याचा भंग होणार नाही हे देखील पाहण्याची जबाबदारी आपली आहे. खरं म्हणजे विरोधकांना आपल्या जबाबदारीचं भान आहे की नाही मला माहित नाही, परंतु सभागृहाच्या बाहेर विरोधक नेहमी आम्हाला शिव्याशाप, 2 वर्षामध्ये एकही असा दिवस गेला नाही अधिवेशनाचा की पायऱ्यांवर बसले नाहीत आणि सरकारला शिव्या दिल्या नाहीत, सरकारवर आरोप केला नाही. परंतु सभागृहात देखील तुम्ही आता शिव्या द्यायला लागलात. सभागृह हे सभागृहात देखील होतंय. घोषणा केली, ठीक आहे. आणि हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. आज वरच्या सभागृहामध्ये जे काही झालंय काल, हे अतिशय दुर्दैवी चित्र आहे विजयराव. म्हणजे असं कधीही झालं नव्हतं, असं कधीही झालं नव्हतं, ते काल घडलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही केलेल्या, नाही तुम्ही सभ्य आहात, आणि केलेल्या कामामुळे अध्यक्ष महोदय तुमचा संयम सुटत असेल, पण विजयराव संयम राखा. विरोधक म्हणून काम करण्याची सवय लावून घ्या, कारण तुम्हाला यापुढे देखील विरोधीकडेच बसायचं आहे विरोधामध्ये, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. लोकसभा निवडणुकीचं मगाशी म्हणाला आपण, लोकसभा निवडणुकीमध्ये अनिल देशमुख म्हणाले, म्हणजे लोकसभा निवडणुकीचं तुम्ही म्हणालात ना की फेक नरेटिव्ह या ठिकाणी चालवून तुम्ही मतं तर घेतली, परंतु खोटं बोला पण रेटून बोला हेही आपण केलं. त्याच्यामध्ये ते फेक नरेटिव्ह जे चालवलं ते आम्ही कुठंतरी कमी पडलो, ही वस्तुस्थिती आहे. कारण ती वस्तुस्थिती नव्हतीच तशी, परंतु तुम्ही ती वस्तुस्थिती लोकांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न केला. परंतु मी तुम्हाला एक सांगतो, तुमच्या फेक नरेटिव्हला आम्ही पॉझिटिव्ह कामाने उत्तर देणार. आणि म्हणून जशी उतरते तशी तुम्ही केलेली दिशाभूलही लवकरच उतरेल आणि लोकांना समजेल आपण काय केलं. त्यामुळे जनता विरोधकांच्या भूल थापांना बळी आता पडणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आमच्या सरकारचा ऐतिहासिक असा क्रांतिकारी अर्थसंकल्प मांडला. माता भगिनींचे आयुष्य उजळून टाकणाऱ्या योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठांसाठी योजना आणल्या, वारकऱ्यांसाठी योजना आणल्या आणि इतरही घटकांसाठी, मुलींच्यासाठी आम्ही योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा GRही आपण काढला आणि या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला विजयराव 1,500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये आमचं सरकार देणार आहे. आणि कोणी शंका बाळगण्याचं कारण नाही, जुलै महिन्यापासून या 1 तारखेपासून कालच्या हे काम, हा निर्णय झालेला आहे. 46,000 कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिनींना देण्याचं काम सरकार करणार आहे. त्यामुळे खरं म्हणजे तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे होता, पण काही जनतेला द्यायचं म्हटलं की विरोधकांच्या पोटामध्ये का दुखतं हे मला अद्याप कळलेलं नाही. चांगल्याला चांगलं म्हणायचं असतं, तसं तुम्ही इकडून तिकडे गेलेला आहात. त्यामुळे बाळासाहेब नेहमी सांगायचं, चांगल्याला चांगलं म्हणा, जिथं चुकत असेल तिथं सूचना करा, परंतु चांगल्याला चांगलं कधी विरोधी पक्षाने म्हटले असं माझ्या ऐकिवात नाही. परंतु कौतुक करता येत नसेल तर बिनबुडाची टीका तरी आपण टाळली पाहिजे. हे काय बाबा, हा विजय वडेट्टीवारांचं चाललंय तुमचं नाव घेतल्यामुळे. त्यामुळे
मी आपल्याला एवढं सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या, मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही, आणि तो आम्ही नियमित देत राहणार, काळजी करू नका. आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन, काही लोकांना वाटतं 15 दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढे काय होणार, तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो. जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे, जे BPL खाली आहेत, 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे, त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा DBT त्यांच्या खात्यात जमा करू. त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं, ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. सप्टेंबरला झालं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे मिळतील. हे आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून, बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल, कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ. त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय, कुणालाही 1 रुपया द्यायचा नाही, आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा, त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही. आता एकाला करून आलोय. आणि म्हणून तुम्ही आम्हाला इथे काय केलं, त्या दिवशी हेटाळणी केली, परंतु मी आपल्याला सांगतो विजयराव, तुम्ही इथे सभागृहात त्या मुख्यमंत्री माझी बहीण, लाडकी बहीण याच्यावर आरोप केले, हेटाळणी केली, परंतु बाहेर माझ्या बहिणी आल्या होत्या, त्यांनी माझी ओवाळणी करून राख्या बांधल्या. त्या बहिणींना मी धन्यवाद देतो. आणि खरं म्हणजे महिलांचा सन्मान करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे ताई, बरोबर ना. आणि त्यामुळे आम्ही GR काढला, त्याला टीका सुरू झाली, त्याच्यामध्ये हक्कभंग आणू असं म्हटलं, परंतु ते काय होत नाही विजयराव. हक्कभंग तुमचा विरोध आहे का याला, विरोध योजनेला आहे का, तसं सांगा. आणि म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची. पण आम्ही तेही केलं आम्ही विजयराव. लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप 10 लाख मुलांना देतोय आम्ही, 10 लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या BPLचा डेटाबेस मी आताच म्हणालो त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय, म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत, त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची, याची देखील आम्ही काळजी घेतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की 15 दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो. आणि त्यामुळे काळजी करू नका. खरं म्हणजे ज्या घरातली, अध्यक्ष महोदय, लक्ष्मी सुखी, त्या घरातली समृद्धी पक्की. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काही वातावरण आपण पाहिलंय बाहेर, जो काही आमच्या महिला भगिनींमध्ये एक उत्साह आहे, त्याच्यामध्ये आम्ही
हे चिंता होती प्रत्येकाला, महिलांना, भगिनींना गॅस सिलेंडरची, ती देखील आम्ही वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. एवढंच मी सांगतो की जी गर्दी आता होती आहे सगळीकडे, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही आदेश दिलेले आहेत की आमच्या भगिनींना त्रास होऊ नये. या खरं म्हणजे आपण या गर्दीचे आणि आनंदाचे फोटो काढायला पाहिजे. या सभागृहात काही चांगले फोटोग्राफर पण आहेत, त्यांनी एरियल फोटोग्राफी सोडून जमिनीवरचे फोटो देखील काढले पाहिजेत. त्यामुळे गर्दी बघून त्यांचे देखील चेहरे फोटो काढण्यासारखे होतील, अशा प्रकारची गर्दी आणि अशा प्रकारचा आनंद सगळीकडे आहे. आणि म्हणून मुलीच्या जन्मापासून लेक लाडकी योजना विजयभाऊ आम्ही चालू केली. आता मुलींच्या शिक्षणाचा देखील आम्ही चिंता मिटवलेली आहे. घर चालवताना होणारी गृहिणीची ओढाताण जी आहे ती आपण लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून मिटवली. मुलगी शिकली, प्रगती झाली असं आपण म्हणतो, परंतु शिक्षणासाठी पैसे नाहीत असं म्हणून एका मुलीने आत्महत्या केली होती. अध्यक्ष महोदय, मला ही बातमी 12:30-1ला कळल्यानंतर मी रात्री चंद्रकांत दादा असतील 1:15 वाजता मी चंद्रकांत दादांना फोन केला आणि त्यांनी फोन उचलला. त्यांना म्हणालो मी की उच्च शिक्षणासाठी आपण जे अर्धे पैसे देतो, प्रतिपूर्ती करतो, ते आपण पूर्ण शिक्षणाचा जो खर्च त्या मुलींचा उचलला तर त्याच्यावर किती पैसे खर्च होतील याचं जरा हे करा. माझी दादांशी ते बोलले आणि त्यानंतर संपूर्णपणे मुलींना उच्च शिक्षण देखील विनामूल्य करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. 100% फी आपण त्यांची भरतोय. पंढरपूरचे आता पांडुरंगाची आषाढी वारी आहे, पंढरीची वारी करणाऱ्या दिंड्यांना देखील आपण पहिल्यांदा 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय, सहाय्य देण्याचा निर्णय घेतला. ऐतिहासिक निर्णय आहे. पण त्या दिवशी काही लोक म्हणाले हे कशाला ते कशाला, पोटात दुखू लागलं. अरे बाबा, कुणाला काय द्यायचं म्हटलं की तुम्ही उलट जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. त्यात देखील पोट दुखायला लागलं, कारण त्यांना द्यायची कधी माहिती नाही. लेना बँक आहे, देना बँक नाही. इथं दोन्ही हाताने आम्ही देतो. आणि तुकाराम महाराज म्हणाले, नाही निर्मळ मन तर काय करील साबण. विरुद्ध काय, तुम्हाला नाही वैयक्तिक बोलत मी. जयंतराव कुठे गेले? हो देशमुख साहेब, जयंतरावांना बोला ना. विरोधकांची गत तशीच झाली आहे. पण अध्यक्ष महोदय, आमच्या निर्णयामुळे वारकरी खुश आहेत, आनंदी आहे. फक्त पैशासाठी नाही आहे. हा पैशाने विषय मिटत नसतो. पैसे देऊन काही ते पुरत नसतात आयुष्यभर. पण वारकऱ्यांसाठी आम्ही सेवा सुविधा पुरवतोय, वारीचा मार्ग आम्ही सुसह्य करतोय. त्या ठिकाणी सगळं जे आहे पंढरपूरने संपूर्ण जेवढ्या पालख्या जातात त्या पालख्यांना जे जे काही सोयी सुविधा द्यायचं ते देखील सरकार या ठिकाणी देत आहे. खरं म्हणजे ही वारी ही आपल्या सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक आहे अध्यक्ष महोदय. आणि हे वैभव आपल्याला फक्त जपायचं नाही तर ते अधिक आपल्याला समृद्ध करायचं आहे. खरं म्हणजे त्या काळात मला माहित आहे की कोविडच्या काळामध्ये आषाढी वारी बंद केली. IPL सुरू होतं, आषाढी वारी बंद केली. पण आमचं सरकार आल्यानंतर सगळे सण उत्सव परंपरा आम्ही सगळं ओपन केलं. कारण शेवटी विकास होतो ना. मी मुख्यमंत्री नव्हतो ताई मी. आणि कसं आहे, खरं म्हणजे तुम्ही अरे बाबा विजयराव तिकडे काही होतच नव्हतं आणि तशी वागणूक होती म्हणून एक आला मग दुसरा पण आला. तुम्हाला पण अनुभव आहे ना. त्यामुळे मी एवढंच सांगतो, हे
महाराष्ट्राचं वैभव जपणारं, महाराष्ट्राची संस्कृती वाढवणारं हे सरकार आहे. तुकोबारायांचा आणखी एक अभंग आहे, विजयराव. भले देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हाणू काठी. माझं नाही, तुकारामांचं. विरोधकांना याचा अर्थ मला सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. समजदार आहात आपण. तुम्ही आपल्यावर वैयक्तिक घेऊ नका. आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांच्या हाती देशाचं अध्यक्ष महोदय भवितव्य आहे. त्यामुळे तरुणांना देखील युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही आणली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. खरं म्हणजे काही लोकांचा अजेंडा होता फक्त काय, लेक लाडकी नाही, लेक लाडकी बहीण नाही, लेक लाडका. त्याच्यावर मी काय जास्त बोलत नाही. आणि माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी, आमची जबाबदारी अख्खा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र आमचं कुटुंब आहे, महाराष्ट्र आमचा परंपरा, आमचा परिवार आहे. त्यामुळे आमची जबाबदारी समजून आम्ही काम करतो. अध्यक्ष महोदय, मला बजेट मधलं काही कळत नाही. बजेट आल्यानंतर मात्र अमीर को और अमीर और गरीब को और गरीब करने वाला बजेट है असं म्हणता येतं. मी नाही तसं म्हणणार. तसं सांगणारे मुख्यमंत्री पण या राज्याने पाहिलेत. आणि म्हणून आम्ही बजेटमध्ये ज्या योजना जाहीर केल्यात विजयराव, त्यातून सुमारे 1 लाख कोटी रुपयांचा लाभ या राज्यातल्या जनतेला मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा उद्देश आहे. राज्याचं बजेट मांडताना घराघरातल्या खर्चाच्या बजेटला आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे. पसायदानातील जो जे वांचील तो ते लाहो हा विचार आमचं सरकार लागू करतंय. या योजनांसाठी पैसे कुठून येणार असा प्रश्न शंकासूर विरोधकांना पडला. म्हणजे अनेक लोकांनी विचारलं कुठून येणार, पण सरकारचं एकच उत्तर आहे, इच्छा तिथे मार्ग. इच्छा असली पाहिजे, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आणि म्हणून आम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे, जनकल्याणाच्या इच्छाशक्ती आणि निर्धार सरकारकडे आहे. आणि हे सरकार शब्द पाळणार आहे. हे सरकार पाळणार नाही, हे सरकार शब्द पाळणार आहे. आणि म्हणून जनतेचा विश्वास देखील आमच्यावर आहे. त्यामुळे या तुमचंच नाव मगाशी घेतलं मी. जयंतराव कुठे गेले? शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले म्हणाले अनेक लोक. शेतकऱ्यांना काय दिलंय? शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली म्हणाले. मी आपल्याला एकच सांगतो, महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये विरोधी पक्ष नेते महायुती शासनाने शेतकऱ्यांसाठी कितीतरी पटीने या ठिकाणी अधिक निर्णय घेतलेत. मागील सरकारच्या काळात कृषी यांत्रिकीकरण, फलोत्पादन, सिंचन, SC ST शेतकऱ्यांच्या योजना, पीक विमा यातून मिळून 90,99,000 एवढे 92 शेतकऱ्यांना सुमारे 7,080 कोटी रुपयांचा लाभ बाबा DBT मार्फत मिळालाय. तर आमच्या काळामध्ये गेल्या 2 वर्षात 1,77,88,000 शेतकऱ्यांना 11,0392 कोटीचा लाभ मिळालेला आहे. आकडे तपासून घ्या. गेल्या सरकारच्या तुलनेत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत 95% वाढ झाली आणि शेतकऱ्यांना दिलेल्या लाभ किंवा अनुदानात सुमारे 61% वाढ झालेली आहे. 61% हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून कृषी विभाग, पशुसंवर्धन, सहकार, आताच आमच्या दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्र्यांनी दुधाचा बद्दल निवेदन केलेलं आहे 5 रुपये वाढवून देण्याचं. अन्न नागरी पुरवठा अशा विविध विभागाकडून
अध्यक्ष महोदय 44,000 कोटीपेक्षा जास्त निधी शेतीसाठी देण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि नमो शेतकरी महासन्मान योजना 92,43,000 शेतकऱ्यांना 5,318 कोटी 47 लाख लाभ या ठिकाणी दिलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीमध्ये 85.66 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. 31,000 कोटींपेक्षा जास्त रक्कम 16 हप्त्यात थेट बँकेत जमा सरकारने केलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेमध्ये जे महाविकास आघाडीने कर्ज माफी केली होती त्यातल्या उरलेल्या 14,33,000 लोकांना पण महायुती सरकारने पैसे दिले आणि प्रोत्साहनपर रक्कम जे कर्जफेड नियमित करत होते त्यांना 50,000 रुपयापर्यंत जो निर्णय घेतला होता महाविकास आघाडीने त्यातला एकही रुपया दिला नव्हता. ते सर्व पैसे देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे आणि ते 5,190 कोटी रुपये. हे आकडे लिहून घ्या, तपासून घ्या. गेल्या सरकारच्या काळात उर्वरित शेतकऱ्यांना जो काही लाभ दिला मी सांगितलं. पीक कर्ज मंजूर करताना सिबिलचा वापर करून कर्जापासून वंचित ठेवण्यात येऊ नये असे आदेश आम्ही दिलेत. अनिलराव ऐका. आणि प्रसंगी संबंधित बँकांवर FIR नोंदवून कार्यवाही करण्याचा देखील निर्णय सरकारने घेतलेला आहे. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी नदी जोड प्रकल्पांना वेग देणं. नदी जोड दमणगंगा पिंजाळ यासाठी 508 कोटी. कोकण गोदावरी खोरे 6,665 कोटी. कोकण तापी खोरे 6,277 कोटी. वैनगंगा नळगंगा याचं देखील आपण मोठं काम करतोय आणि त्यासाठी देखील ही योजना सरकार राबवणार आहे. आणि तापी महाकाय पुनर्भरण 19,243 कोटी अशा योजना अध्यक्ष महोदय आपले सरकार राबवत आहे. आणि म्हणून यामध्ये वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातल्या 3,71,277 हेक्टर क्षेत्रास याचा सिंचनाचा लाभ होणार आहे. एवढं सांगण्याचं कारण काही लोकांनी असे प्रश्न विचारलेले आहेत. मराठवाड्यात 11 जलसंपदा प्रकल्पांना मान्यता दिली आहे. 13,677 कोटींचा सुधारित वाढीव खर्च देखील मंजूर आपण केलेला आहे. अध्यक्ष महोदय, पश्चिमी नदी वाहिनी नद्यांचे समुद्रात जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळविण्याचा देखील आपण निर्णय घेतला आहे. त्यामध्ये पाणी वळवण्याची 14,040 कोटींची योजना आपण राबवतोय. कोकणातलं सिंचन वाढवण्यासाठी समुद्रात वाहून जाणारं पाणी 67 TMC बंधारे घालून जे काय उपाययोजना करून त्या ठिकाणी कोकणातला सिंचनाचा अनुशेष भरून काढण्याचा निर्णय देखील आपला सरकार घेत आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जलयुक्त शिवार योजना, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार योजना एक शेतकऱ्यांना वरदान ठरणारा निर्णय होता. तो आपल्या काळामध्ये बंद केला. त्याची चौकशी सुरू केली. मिळालं काय? खोदापाड निकला चुवा. आणि शेतकऱ्यांना हिताचा निर्णय आपण रद्द केला. पण आपलं सरकार आमचं महायुतीचं आल्यानंतर ते पुन्हा चालू केलं. आता दुसरा टप्पा 5,548 गावामध्ये सुरू केलेला आहे. 5,548. मागील सरकारच्या काळात जलसंपदा प्रकल्प जवळपास मृत झाले होते. आता इथं अजितदादा आहेत. किती आपण सुप्रमा दिल्या? 3-4 लोक, 3-4 पण नाही दिल्या. आणि आपल्या सरकारमध्ये 121 सुप्रमा दिल्या सिंचनाला. नवीन सिंचन प्रकल्पांना लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी अवर्चन प्रवण भागासाठी देखील वरदान ठरणारा 50 वर्ष रखडलेला निळवंडे सिंचन प्रकल्प मोदी साहेब स्वतः आले होते. जयंतराव जलसंपदा मंत्री होते ना तुम्ही. तुमच्या काळात काय झालं? का पळाले? खरं ऐका ना जरा. आकडे पण मी बोलतोय, जे आकडे सांगतोय ते पण तपासून घ्या. आणि म्हणून या ठिकाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून 182
दुष्काळी गावातील 68,878 हेक्टर क्षेत्रावर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. जयंतराव नाही ते जाऊन आलेत ना बाहेरून आता. बरं 5 मिनिटं. मराठवाडा लवकर तुमच्यासाठी लवकर संपवतो. मराठवाडा वॉटर ग्रीड सर्व 8 जिल्ह्यातील 1250 गावांना जल जीवन मिशन मध्ये घेतलंय जयंतराव. आणि 29,000 कोटींच्या कामांना आपण तत्वतः मान्यता दिलेली आहे आणि केंद्रीय तपास पथकाने देखील त्याची तपासणी केलेली आहे. आणि म्हणून हे जे काही पाणी वाया जाणारं पाणी पुन्हा या ठिकाणी ज्या दुष्काळी भागात वळवण्याचं काम आपले सरकार करेल. राज्याची प्रगती सुरू आहे. आर्थिक स्थिती देखील भक्कम होती आहे. आर्थिक पाहणी अहवाल जो आहे त्याच्यामध्ये विरोधकांनी टीका सुरू केली होती, परंतु दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र 6व्या स्थानावर गेला अशी टीका केली. परंतु बाबाला माहित आहे महाराष्ट्र गेल्या 8-9 वर्षापासून तिथंच आहे. आणि दुसरी गोष्ट, जयंतराव अर्थमंत्री होते तेव्हा काय होतं, तेव्हा पण तिथेच होतो आपण. कुठे वस्तू होती. अरे मला वाटलं तुम्ही तरी खरं बोलाल, पण तुम्ही पण त्या नव्या मित्राच्या संगतीत राहून गुण नाही बनवायला लागला तुम्हाला. आणि अन्य राज्याची लोकसंख्या कमी असल्याने त्यांचं दरडोई उत्पन्न जास्त दिसतं. पण जयंतराव, दरडोई उत्पन्न मोजण्याचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, मला सांगण्याची आवश्यकता नाही. जीएसडीपी जी आहे आपली एकूण स्थूल उत्पन्न 40.5 लाख कोटी एवढं आपलं आहे. आणि या देशातलं एकूण उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा 14% आहे आणि तामिळनाडूचा किती आहे 8.7%. त्यामुळे आपण ते तपासून घ्या. आणि त्या बाबतीमध्ये देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी पण त्या दिवशी खुलासा केलेला आहे. एफडीआय मध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे आणि महाविकास आघाडीच्या काळात 3ऱ्या नंबरला गेला होता. आणि जसं आपलं सरकार आलं महायुतीचं, पुन्हा पहिल्या नंबरवर आपण आलो एफडीआय मध्ये. आणि उद्योग आणि सेवा क्षेत्रात देखील महाराष्ट्राचा नंबर पहिला आहे. विदेशी पर्यटक देखील महाराष्ट्राला पहिली पसंती देतात. आणि म्हणून जो काही मगाशी म्हटलं मी, तो ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट जो आहे स्थूल उत्पन्न 40,50,000 आहे. अध्यक्ष महोदय, मी आता ते खोटं नॅरेटिव्हचं परत बोलत नाही. आणि ते एकदा पचला आता पुन्हा नाही पचणार. रोज उठून एकच बॉम्ब तुम्ही नेहमी करता, उद्योग पळाले उद्योग पळाले. इथे उद्योग मंत्री आहेत, त्यांनी तुम्ही काहीतरी काढणार आहे ना, ते काढली श्वेतपत्रिका काढली. तुम्हाला श्वेतपत्रिका पाहिजे होती, ती श्वेतपत्रिका वाचून घ्या. आणि म्हणून कुणाच्या काळात किती उद्योग आले बाबा आणि कुणाच्या काळात किती गुंतवणूक आली हे मी चॅलेंजने सांगतो. किती रोजगार मिळाले हे पण तपासून घ्या. आणि तुम्ही खोटं बोलणार नाही याचा विश्वास आहे मला. आणि म्हणून 2.5 वर्षाच्या काळात उद्योग विषय राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये किती बैठका झाल्या हे पण सांगा अगोदर, ते पण सांगा. आणि या बैठका न झाल्याने अगोदरच्या 2.5 वर्षात किती मोठे उद्योग येऊ शकले नाही हे देखील जनतेला कळू द्या. आणि म्हणून दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. बल्क ड्रग पार्कच्या बाबतीमध्ये गेले पळाले तर आपण केंद्रासाठी न थांबता राज्य स्वतः निधीची तरतूद करून तो पार्क करते आहे. आणि यासाठी भूसंपादन वगैरे कारवाई सुरू झालेली आहे. टाटा एअर बस बाबत काही जागा मागणारा कोणताही पत्रव्यवहार आपल्याकडे झालेला नाही. त्यामुळे हे असे हवेत विमानं उडवणं बंद करा आणि त्याचे खुलासा तुम्ही लगेच तातडीने करत जा उद्योग मंत्री म्हणून. सॅफ्रॉनचा प्रकल्प तेलंगणामध्ये गेला अशी अफवा विरोधक जोरात पसरवत होते. पण खरं म्हणजे कुठलाच पत्रव्यवहार केंद्रीय संरक्षण विभागाचा झालेला नाही.
आणि कुठल्याही याच्यामध्ये त्यांनी हैदराबादच्या बरोबर काही चर्चा केली असेल, पण आपला काय हैदराबादमध्ये सुरू होता, त्याला महाराष्ट्राचा संबंध लगेच त्याला जोडायचा. जयंतराव काय चाललंय हे? आणि म्हणून त्यांना पटत नाही, पण ते बोलायला पटत नसलं तरी बोलायला लागतं. विरोधकांनी खरं म्हणजे आपल्याच राज्याची अशा प्रकारची बदनामी थांबवली पाहिजे. शेवटी आपण सत्ता पक्ष काय विरोधी पक्ष काय हे आपण मिळून सगळं सरकार चालवत असतो, परंतु आपल्याच राज्याची बदनामी करायची हे मात्र मला वाटतं योग्य नाही. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करतो, जे खरं आहे ते खरं आहे, चांगलं आहे त्याला चांगलं म्हणा. कुठं सरकार चुकत असेल सूचना करा, बिलकुल आम्ही ऐकायला तयार आहे. आणि म्हणून आपल्या सामूहिक प्रोत्साहन योजनेमुळे 243 मोठे अतिविशाल तसेच उच्च तंत्रज्ञानावर आधारित मोठे उद्योग याची 2,08,000 कोटींची गुंतवणूक होती आहे आणि त्यातून सुमारे 2 लाख रोजगार निर्माण होणार आहेत. आणि हे युती सरकारच्या काळात पहिल्या वर्षी 1,18,000 आणि दुसऱ्या वर्षी 1,25,000 कोटीची गुंतवणूक राज्यामध्ये झाली आहे. आज महाराष्ट्र मगाशी म्हटल्याप्रमाणे FDI मध्ये 1 नंबरला आहे आणि देशात झालेल्या एकूण गुंतवणुकीपैकी पृथ्वीराज बाबा 30% गुंतवणूक केवळ फक्त महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. दाखवून तुम्हाला सगळं देतो ना हिशोब. राज्याची $1 ट्रिलियन इकॉनॉमी व्हावी यासाठी सेमी कंडक्टर, FAB, LCD, LED, सौर सेल, बॅटरी, हायड्रोजन, फ्युएल सेल, फार्मा, केमिकल अशा उद्योगांना जास्तीत जास्त आपण प्रोत्साहन देतोय. किमान 10,000 कोटी गुंतवणूक आणि 4,000 रोजगार देणाऱ्या अशा उद्योगांना प्रणेता उद्योग ठरवून विशेष इन्सेंटिव्ह देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात 1 लाख कोटी गुंतवणूक आणि 50,000 रोजगार निर्माण होतील अशा प्रकारची तरतूद आहे. दावोसला देखील आपण गेलो त्यावेळेस $5 लाख कोटी सामंजस्य करार झाले. त्यापैकी पहिल्या वर्षात झालेल्या करारापैकी 70% प्रकल्प उभारणी सुरुवात झाली आहे. भूखंड वाटप देखील त्याला झालेलं आहे, तपासून घ्या. जेम्स अँड ज्वेलरी प्रमोशन काउन्सिलचा अहवाल यामध्ये 2022-23 मध्ये मुंबईतून 1,71,688 कोटीची निर्यात झाली. विजयराव आकडा बघा, 1,71,688 कोटींची निर्यात मुंबईतून झाली आणि सुरत मधून फक्त 4,560 कोटींची निर्यात झाली. निर्यातीचं हे प्रमाण देशाच्या एकूण निर्यातीच्या 97.15% आहे. 97.15%. गुजरातचं असं म्हणता आपण, सगळं गेलं तिकडे. गुजरातचं प्रमाण 2.58% आहे. यावर मुंबई या सेक्टरमध्ये किती पुढे आहे हे लक्षात ठेवा. खोटं नरेटिव्ह करून सारखं फसवणूक नाही करता येणार. आणि म्हणून या खऱ्या अर्थाने आपल्या राज्याला बदनाम करण्याचं काम करता कामा नये. आणि म्हणून MIDC मार्फत जेम्स अँड ज्वेलरी पार्क आपण उभारतोय नवी मुंबईमध्ये. आणि या क्षेत्रातील शिखर संस्था जेम्स अँड ज्वेलरी एक्सपोर्ट काउन्सिल ही माफे येथे 21 एकर जागेवर पार्क उभारती आहे. आता मोठा बिझनेस होईल. त्याचबरोबर केसरकर इकडे आहेत, ते मध्ये जर्मनीला गेले, तिथे 4 लाख रोजगार विविध सेक्टरमध्ये आपल्या राज्यातल्या मुलांना मिळणार, तरुणांना मिळणार, त्यासाठी MOU करारनामा सही करून आलेली आहेत. 4 लाख मुलांना गॅरंटेड रोजगार देण्याचं काम देखील सरकार आपलं करणार आहे. ते पण शिकवतो, ते जर्मन भाषेमध्ये शिकवणार पण. MOU केला. आमची चर्चा अगोदर झाली होती, नंतर केसरकरांना तिकडे पाठवलं. त्यामुळे
हे जयंतराव जे आकडे बोलतोय ना मी, हे आकड्यामध्ये एकही खोटा असेल, चूक असेल तर मी काही भोगायला तयार आहे. तुम्ही तपासणी करून घ्या. आणि त्यामुळे मी खोटं बोलत नाही, दिलेला शब्द पाळतो. म्हणून तो 2 वर्षापूर्वी एवढ्या लोकांनी विश्वास ठेवला आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, आपलं सरकार, आपलं राज्य आहे, खरं आहे ते खरं बोललं पाहिजे. आणि त्यामुळे एकच माझं विरोधकांना सांगणं आहे, उघडा डोळे बघा नीट आणि वागा नीट. बिनबुडाचे खोटे आरोप टाळा, एवढीच आपल्याला माझी विनंती आहे. राहुल गांधी साहेब काय म्हणाले, 1 लाख रुपए साल में खट खटाखट अकाउंट खोलो, खटाखट आणि लगेच घ्या ना. ऐका, आम्हाला 1 मिनिट. मी का बोललो अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. अरे बाबा, बसून घ्या. नाही असं नाही चाललं. मुख्यमंत्री रिप्लाय देतात, आपण बसून घ्या. नंतर बोला, नंतर आपण बसून घ्या. मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या. मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या. नाही, आपण अशा चेअरला अटी टाकू शकत नाही. विरोधी पक्षनेते, आपण जबाबदार संविधानिक पदावरती आहात. आपण चेअरला असे अल्टिमेटम देऊ शकत नाही. मी आपल्याला सांगितलंय, मी रुलिंग देतो. बसा खाली बसा. ऐका, मला रुलिंग देऊ दे. खाली बसा, मला रुलिंग देऊ दे. नाही, खाली बसा. खाली बसा. सन्मान्य विरोधी पक्ष नेते, आपण कृपया नियम 35 वाचावा. नियम 35 मध्ये जर का आक्षेपार्थ काही विधान केलं असेल तर मी त्यांना थांबवीन. त्यांचं विधान पूर्ण नव्हता, तुम्ही जर आक्षेप घेतला तर ते चुकीचं आहे. आपण खाली बसा. मुख्यमंत्री महोदय, ऐका विजयराव, खाली बसा. ओ ताई, नंतर बोला ना. नंतर बोला विजयराव, नंतर बोला. बघा, मी का बोललो विजयराव. नाही, शांत बसा सगळ्यांनी. घोषणा केलीच ना ती, काय बोलू शकत नाही. बसा. ऐका ताई, ऐका. बसा. मी का नाही, आशिष शेलारजी खाली बसून बोलू नका. माझा बोलण्याचा उद्देश कोणाचाही अपमान करण्याचा नाही. बघा, ऐका, विजयराव, नाही, विजयराव काय लावलंय. रवी राणाजी खाली बसा. आपण विजयराव, नाही. विजयराव, मी का बोललो, मला राहुल गांधींचा अपमान नाही करायचा आहे. तुम्ही जेव्हा आम्ही अर्थसंकल्प जेव्हा मांडला ना दादांनी, तेव्हा तुम्ही लोकांनी म्हटलं कुठून पैसे आणणार, कसं देणार. मग आता जेव्हा खटाखट खूप बोलले, तेव्हा आम्ही बोललो का कुठून पैसे आणणार. पण त्यांनी देशातल्या जनतेने खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवला का. मोदीनं प्रधानमंत्री केलंच की नाही, केलं की नाही. तुम्ही किती आकांडतांडव केला, बोललं की नाही. तुम्ही किती जंग पछाडले मोदी होऊ नये म्हणून. एक मिनिट.
ऐका, मला एकच आपल्याला सांगतो मी, हे बघा तुम्ही पेढेही वाटले, मी काल का परवा म्हणालो तुम्ही पेढे पण विजयराव एक मिनिट विजयराव, मला सांगा सगळ्यांनी प्रयत्न केले की नाही मोदी प्रधानमंत्री होऊ नये म्हणून, केले की नाही? पण झालं काय? झालं किती केलं तरी मोदीच प्रधानमंत्री झाले, बरोबर? तुम्ही पेढे पण वाटले, मोदी प्रधानमंत्री झाले म्हणून पेढे वाटले का तुम्ही हारले म्हणून पेढे वाटले? का तुमचे 40-50, ताई ऐका ना, 40-50 आणि 99 म्हणजे 100 पण नाही आकडा पकडला, तुम्हाला 240 पर्यंत पोहोचायला 25 वर्ष लागतील, 25 वर्ष. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, बघा संविधान बदलणार हे एकच नरेटिव्ह तुम्ही केलं. दलितांना म्हणाले तुमचं आरक्षण जाणार, त्यानंतर आदिवासी पाड्यांवर गेले. नाही हे काय बघा, मला हे बघा मी बोलतो राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा आहे, याचं गांभीर्य आपण लक्षात घ्या. सदनाचे नेते आपल्याला उत्तर देत आहेत, असं मध्ये इंटरप्ट करणं योग्य नाही. नाही, मला सांगा, तुम्ही जेव्हा बोलत होते तेव्हा तुम्हाला कोणी अडवलं विजयराव? तुम्ही जेव्हा बोलत होते तुम्हाला अडवलं? मग तुम्हाला मी सांगतो, सत्य ऐकायची सवय ठेवा, सत्य. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जंग पछाडलं तरी सुद्धा तुम्ही मोदीजींना हरवू शकले नाही. वस्तुस्थिती आहे की नाही? ही वस्तुस्थिती आहे की नाही? तुम्हाला गेल्या 10 वर्षात केंद्रामध्ये विरोधी पक्ष नेता बनता नाही आलं, एवढे आकडे नाही आले. आता सुदैवाने आता आलं. आणि म्हणून कशाला म्हणून मी आशिष शेलारजी सांगतो, एक मिनिट, आशिषजी असं नाही, बरोबर नाही, थांबा. नाही मला वाटतं मुख्यमंत्री महोदय उत्तर द्यायला सक्षम आहेत, आपण मध्ये बोलू नका. आणि दुसरं आता मी नाव घेत नाही. दुसरं, आपण मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये म्हणाले जयंतराव निवडणुकीच्या वेळेस, तुम्ही नाही, तिकडचे लोक, ते म्हणाले आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. जयंतराव, 160 लोकांनी आत्महत्या केल्या कर्जमुक्त होणार म्हणून वाट बघून. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये खोटी आश्वासनं दिली, आम्ही हे देणार, ते देणार. नंतर जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक आहे, आमच्याकडे आर्थिक तेवढी तरतूद नाही. हे खरं आहे की नाही? केंद्राने द्यावं म्हणजे केंद्राकडे मागावं, मग तुम्ही खोटी आश्वासनं द्यायची आणि केंद्राकडे पैसे मागायचे, असं कसं काय होऊ शकतं? आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला जे मोदीजींनी 10 वर्षामध्ये गेल्या काम केलं, ठीक आहे, तुम्ही खोटं फसवून खोटी आश्वासनं देऊन तुमचे काही नंबर वाढवले, परंतु देशातल्या जनतेने ठरवलंय की बाबा मोदी प्रधानमंत्री झालेच पाहिजेत, एवढे आकडे तर त्यांना दिलेच पाहिजेत, ते दिले त्यांनी. आणि म्हणून येत्या 5 वर्षात पुढच्या मी आपल्याला सांगतो, हा देश 11व्या नंबरवरून 5व्या नंबरवर जो आला तो 3ऱ्या नंबरवर आल्याशिवाय राहणार. $5 ट्रिलियन इकॉनॉमी आज करण्याचं जे स्वप्न आहे देशाचं, पृथ्वीराज बाबा, आपलं $1 ट्रिलियन महाराष्ट्राचं आहे, ते आपण अचीव करणार आहे. दुसरी गोष्ट मला सांगा, तुम्ही प्रधानमंत्री मोदीजी हा विषय डोक्यातून बाजूला काढा. चला आता बघा, देशाचा प्रधानमंत्री काढलाय तरी जाऊ शकत नाही ना.
अरे काढलं तरी जाऊ शकत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व तेवढं आहे. आणि बघा तुम्हाला सांगतो आज पूर्वी भारत पाकिस्तानने हल्ला केल्यानंतर ऐका, अरे बस काय आता तुम्ही वाढवलं नाही हे सगळं. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, जेव्हा पाकिस्तान आपल्या सीमेवर हल्ला करायचा तेव्हा आपले प्रधानमंत्री विनोद जाऊन सांगायचे की बघा काय चाललंय, कसं चाललंय, हे थांबवा. आता प्रधानमंत्री काय म्हणतात, पाकिस्तानने जर असं केलं ते घर में घुस के मारूंगा. हे नाही तुम्ही बसा, ऐका. आणि म्हणून मी एकच सांगतो, देशाची आर्थिक हो घेतो ना बसा. अरे देशाला आर्थिक महासत्ता. बरं मला सांगा, कुठल्या प्रधानमंत्र्यांनी असं काम केलं होतं जेव्हा युक्रेन आणि रशियाचं युद्ध चाललं होतं? ऐका याच्यामध्ये बाबा ऐका तेव्हा ऐका बसा. पुढचं सांगतो खाली बसा. त्यांचं होऊ दे ना. सांगतो अरे पुढचं सांगतो ना. अरे पुढचं येणं बसवा, खाली बसा. खाली बसवा. जेव्हा आपल्या देशातली मुलं तिकडे अडकली होती तेव्हा या भारतीयांच्या पालकांनी त्यांना विनंती केली, तेव्हा आपल्या प्रधानमंत्र्यांनी 2 तास युद्ध थांबवलं. अरे बाबा इथं हात लावून सांगा, इथं हात ठेवून सांगा. नाही माझा नाही बसा, खाली बसा. मी तुम्हाला सांगतो बघा. आणि म्हणून तुम्ही किती काही केलं तरी सुद्धा तुम्हाला सगळ्या इंडिया अलायन्सला पुरून उरणारा एक माणूस आहे, त्याचं नाव मोदी आहे. आता मी सांगतो राज्यपाल, चला. आणि म्हणून अरे नाही आठवू शकत. अरे एकनाथ शिंदे ये कार्यकर्ता. तू पण गेला, बिघडला वाटतं. MTHL विकास, MTHL अटल सेतू. अरे अटल सेतूवर कधी गेले तुम्ही? कधी जाऊन या. हे स्वप्न कुणी दाखवलं होतं? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पंडित नेहरूंनी स्वप्न दाखवलं, बरोबर आहे. किती वर्ष काँग्रेसचं सरकार आलं, किती वर्ष काँग्रेसची सत्ता होती, पण ते पुरं करू शकले नाही. ते काम आम्ही पटापट सुरू केलं. बघा अटल सेतूला जा. नाना पटोले कुठे गेले? बाहेर गेले का? गेले कुठं? बोले ते मला त्यांनी फोन केलेला, अटल सेतूला जातोय. बोले जा बघा, जरा गाडी चालून बघा, बसून बघा आणि त्याला मला फीडबॅक द्या. मला बोलले भेगा पडलेले आहेत. मी कुठं पडलेले आहेत? अरे बोले अटल सेतूवर. मी लगेच मुखर्जींना फोन केला. मुखर्जी म्हणाले साहेब अटल सेतूवर नाही, अटल सेतूचा खालचा जो अप्रोच रोड आहे ना त्याच्यावर थोडे क्रॅक आलेत, ते आपण ताबडतोब खाली अप्रोच रोडला, तर ते आपण हे बघा हे अटल सेतू. एक तरी भेग आहे का ह्याच्यात? हे बघा पाण्यासारखा रस्ता एकदम. हे बघा पाण्यासारखा रस्ता आम्ही बांधलाय. अध्यक्ष महोदय, 1970च्या निवडणुकीमध्ये गरिबी हटाव असं काँग्रेस म्हणाली होती.
गरिबी हटली का? गरीब हटला, पण मोदीजींनी पटापट पटापट 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं की नाही? 25 कोटी बीपीएलच्या बाहेर आले. खटाखट जाऊ दे, आता पटापट घ्या. आणि म्हणून त्यामुळे अरे अरे सुन ना, बाबा गोरंट्याल, कैलाश गोरंट्याल सुन ना, कोणी तर कुठंतरी कोणीतरी म्हणाला, मी नाव घेत नाही, इधर से आलू डालो उधर से सोना निकालो. जाने दो, नाम नहीं लेता मैं. विजयराव, तुम्हाला मी सांगतो, तुमची विरोधी तब्येत पक्ष थोडी नेते डाऊन आहे. नाव विचारलं आणि त्यांनी घेतलं तर मग मी का रेकॉर्ड काढू शकणार नाही. नाव विचारलं आणि त्यांनी घेतलं तर मग रेकॉर्डवरती ठेवायला लागेल. जयंतराव बाबा आहे तिथे, नाना पटोले नाही आहेत, पण विजयराव ज्या पोटतिडकीने बोलतात, एकदम जरा त्यांची आता तब्येत खराब आहे, पण घसा फाडून बोलतात. त्यामुळे आता बाकी लोकांपेक्षा सगळी कॉम्पिटिशन वाढली आणि ते सगळ्यात पुढे गेलेले आहेत. आणि विजयराव, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. नाना गेला फील्ड मध्ये. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो विजयराव, मला तुमच्याकडून अपेक्षा नव्हती. जे शहीद झाले, साळसकर, कामटे, ओंबळे, करकरे, या करकरेंना अजमल कसाबची गोळी लागली की नाही अशी शंका तुम्ही निर्माण केली, उत्पन्न केली. आणि तुम्हाला विजय भाऊ, शेतकऱ्यांपेक्षा, आपल्या शहीदांपेक्षा दहशतवाद्यांच्या बद्दल एवढी चिंता आणि कणव कशी का असू शकते? खरं म्हणजे मला तुमच्याकडून अपेक्षा नव्हती. करकरे, साळसकर, कामटे, ओंबळेने तर कसाबच्या अख्ख्या गोळ्या पोटात घेतल्या, पण त्याला सोडलं नाही. हा ओंबळे हे शहीद झाले, त्यांच्या शहादतवर तुम्ही शंका निर्माण करता. ही अपेक्षा नव्हती. आणि दुसरी गोष्ट, इक्बाल रिप्लाय होऊ दे ना, रिप्लाय होऊ दे. काय झालं? तुम्ही बोलले ना, काय झालं? काय तुम्ही बोलले ना, काय झालं ते तर सांगा. आणि म्हणून पण त्यांचा रिप्लाय होऊ दे ना. अध्यक्ष महोदय, रिप्लाय पूर्ण करू दे. अध्यक्ष महोदय, तुम्ही नंतर बोला. तुमच्या भाषणामध्ये मी अडवलं नाही, तुम्ही नंतर बोला. रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे ना. रिप्लाय होऊ द्या, पूर्ण होऊ दे. रिप्लाय पूर्ण होऊ द्या. रिप्लाय पूर्ण झाल्यावर बघू ना आपण, त्यांचा रिप्लाय तर होऊ दे. हा, कामकाज नियमाप्रमाणे होणार. तुमच्या नियमाप्रमाणे होणार अध्यक्ष कामकाज. महोदय, असं नाही चालत. तुम्ही दरवेळेला असे आरोप करणं योग्य नाही. आपण बसा. विरोधी पक्ष नेते बसा, आपण बसा. बसा. अध्यक्ष महोदय, देणार, मी तुम्हाला संपूर्ण न्याय देणार. त्यांना न्याय द्या. संपूर्ण न्याय देणार. आपण बसा. तुमची विजयराव तब्येत ठीक नाही, जास्ती जोरात बोलू नका, त्रास होईल आम्हाला, आम्हाला त्रास होईल. तर इक्बाल मुसा हा बॉम्बस्फोट मधला कन्व्हिक्टेड आरोपी, बरोबर, तो आपल्या लोकांच्या प्रचारामध्ये कसा काय फिरू शकतो? कसा काय फिरू शकतो? देशद्रोही, याचा देखील विचार, ते तुमच्याकडे नाही, तुम्हाला बोलत नाही मी, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी वैयक्तिक कोणी काही घेऊ नये. जे चर्चा झाली त्याच्या अनुषंगाने एक देशभक्त म्हणून आपल्या राज्यातले पोलीस, त्यांची शहादत झाली, ते शहीद झाले. मुंबईला सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतःच्या प्राणांचा बलिदान त्यांनी दिलं. त्यांच्याबद्दल आपल्याला अभिमान असला पाहिजे, हेच माझं बोलण्याचा तात्पर्य होतं. आणि त्याचबरोबर काही लोकांनी इथं तर कोण गेले, पळाले सगळे,
मराठी भाषेचा मुद्दा उचलून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्याचं काम चालू आहे आणि केसरकर आणि लवकरच होईल. तुम्ही होते ना तेव्हा तुम्ही तर त्यामुळे त्याच्यावर मी डिटेलमध्ये जात नाही. केसरकर आणि आम्ही तिघही यासाठी कटिबद्ध आहोत. लवकर ते आम्ही करू. त्याच्यामध्ये मी पूर्ण माहिती याच्यामध्ये जी कमिटी केलेली आहे ती ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली ती पाठपुरावा करते आहे. केंद्राने काही सुधारित निकष केले आहेत त्याची माहिती देखील आपण देतोय आणि हा लवकरच आपला हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही लवकर करून घेऊ अशा प्रकारचं इथे मी आश्वासन देतो. त्याचबरोबर आपल्याला सांगतो बाबा, मुंबईला सर्वांना अभिमान वाटेल असं देखणं मराठी भाषा भवन आपण बांधतोय आणि ऐरोलीला मराठी भाषा उपकेंद्र देखील बांधतोय. येत्या 25 वर्षात मराठी भाषा ही ज्ञान आणि रोजगाराची भाषा व्हावी अशा प्रकारचं धोरण व्यापक आपलं सरकार या ठिकाणी प्रयत्न करते आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये जयंतरावांनी म्हटलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं जी आहेत ती कधी आणणार. ब्रिटनच्या म्युझियमशी सामंजस्य करार केलाय. सुधीर भाऊ 2-3 वेळा तिकडे जाऊन आलेले आहेत आणि तिथं लवकरच ही वाघनखं आपल्याला पाहायला नक्की मिळतील जयंतराव. आणि विधानसभेच्या अगोदर नाही, आता या महिन्यामध्येच आपल्याला मिळतील वाघनखं आणि त्या वाघनखाचा योग्य वापर आम्ही नक्की करू. आणि लोकांमध्ये स्फूर्ती आणि जागृती आणण्यासाठी ठिकठिकाणी त्यांना ती वाघनखं दर्शनाला ठेवू. आणि जयंतराव अजून तुम्ही तिकडे नकली वाघांबरोबर आहात, ते थोडं असली वाघांबरोबर या. जयंतराव आपले मित्र आहेत. शालेय गणवेशाच्या बाबतीमध्ये तर यांनी सांगितलंय, हे शालेय गणवेशचं कुठं आणलं रे आणि कपडे चांगली क्वालिटी. रोहित, क्वालिटी बघा, क्वालिटी हे बघा, हे जुनं आहे, नवीन दाखव रे. हे बघा, हे नवीन आहे, ही नवीन क्वालिटी बघा, ही नवीन. हे घ्या, हे दोन्ही घ्या. नाही, ऐका दिली आहे, परवानगी दिली आहे. क्वालिटी परवानगी घेतलेली आहे मी. नाही, त्याला पाठवतो, त्याचा ड्रेस शिवून पाठवतो. आणि त्या बाबतीमध्ये मी काय बोलत नाही. तुम्ही मंत्री सक्षम आहेत आणि आपल्याला लहान मुलं त्यांचा गणवेश, त्यांचं शालेय पोषण आहार यामध्ये अतिशय कधी तडजोड करायची नाही. बिलकुल त्याच्यामध्ये कोणी कॉम्प्रोमाइज करत असेल त्याला डायरेक्ट त्याच्यावर कठोर कारवाई करा, कारण हे पुण्याचं काम आहे. जो याच्यामध्ये दिरंगाई करेल, जो याच्यामध्ये भ्रष्टाचार करेल त्याला डायरेक्ट त्याचं काम म्हणजे त्याच्यावर कारवाई करा. आणि त्यांनी सांगितलंय कधीपर्यंत सगळे गणवेश मिळणार आहेत ते, त्यामुळे मी त्याच्यामध्ये काही जात नाही. मला वाटतं अनेक लोकांनी काही प्रश्न शिक्षणाच्या बाबतीत विचारले, त्याच्या बाबतीत मध्ये त्यांनी डिटेल हे दिलेला आहे. अंगणवाडीच्या बाबतीमध्ये देखील काही प्रश्न विचारले, त्या बाबतीमध्ये देखील कारवाई सुरू आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न विचारणारे नाही आहे तिथे, तरी सुद्धा मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकारने ठोस अध्यक्ष महोदय पाऊल उचललेला आहे. सर्वोच्च न्यायालयात राज्याची बाजू मांडण्यासाठी सिनियर काउन्सिलची फौज आपण उभी केलेली आहे. 2022 मध्ये विधिमंडळ अधिवेशनात सीमावासियांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र खंबीरपणे उभा आहे असं आपण सर्व सभागृहाने एकमताने ठराव देखील करून आपण पाठवलाय. 14 डिसेंबर 2022 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी एक बैठक लावली होती. मुख्यमंत्री आणि आम्ही होतो आणि तिकडचे पण मुख्यमंत्री होते
त्यांना देखील सांगितलं, संयुक्त बैठक घेतली. पुन्हा एकदा एकत्रित बैठकीसाठी आम्ही आग्रह धरू आणि त्याचबरोबर त्या सीमा आंदोलनातील हुतात्म्यांना आपण 10,000 रुपये निवृत्ती वेतन देत होतो, त्याची रक्कम वाढवून आपण 20,000 रुपये केलेली आहे. आणि सेवा भरतीसाठी अटीची पूर्तता करून सीमा भागातील मराठी लोकांना देखील आपण दिलासा दिलेला आहे. भारतीय प्रशासकीय सेवेच्या पूर्व प्रशिक्षण केंद्रात आणि मेडिकल कॉलेजमध्ये सीमा भागातील तरुणांसाठी जागा राखीव आपण अध्यक्ष महोदय ठेवल्यात. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही आता विजयराव 1.5 लाख होती, ती कालपासून आपण 5 लाख रुपये केलेली आहे. त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. 12.5 कोटी जनतेला ती पूर्ण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि सीमा भागातल्या 865 गावांसाठी देखील ती आपण लागू केलेली आहे. हे देखील मी या ठिकाणी सांगतो. तिथल्या पत्रकारांना आधी स्वीकृती पत्र देण्यात येतं. मुख्यमंत्री धर्मादाय निधी देखील त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण घेतला. तिकडच्या शैक्षणिक सार्वजनिक संस्था आहेत त्यांना. आणि मुख्यमंत्री आपला जो निधी आहे, मुख्यमंत्री सहाय्य निधी, यामधून देखील अशा काही केसेस येतात, त्यांना देखील आपण सीमावासियांना त्या ठिकाणी आपण मदत करतो. अध्यक्ष महोदय, बाकी गोशी खुर्द रवी राणा त्याला तुला मी लेखी देतो, चालेल ना? गोशी खुर्द आणि तिकडचं सगळं विचारलेलं, तर त्याचं आपण 2026 पर्यंत गोशी खुर्दचं काम पूर्ण करणार आहोत. मी डिटेलमध्ये त्याच्यामध्ये जात नाही. आणि सर्व लोकांना पाणी मिळेल यासाठी आपला प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर नागपूर ते गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली एक्सेस कंट्रोल रस्ता जो आहे तो आपण पुढे नेतोय. ज्या ठिकाणी सिंदखेड राजा शेगाव त्या भूसंपादनामध्ये काही शक्तीपीठ जे आहे आपलं नागपूर ते गोवा, त्याच्यामध्ये देखील काही अडथळे आहेत, काही लोक विरोधात आहेत, काही लोकांनी विरोध केलाय. मी एवढंच सांगतो, समृद्धी महामार्गाला देखील सुरुवातीला विरोध करवला गेला, परंतु आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो समृद्धी केला आहे, संमती घेऊन केलेला आहे. याला जर ज्या शेतकऱ्यांना देखील विश्वासात घेऊनच करणार, ज्यांचा विरोध असेल तर आम्ही प्रकल्प जोर जबरदस्तीने पुढे नेणार नाही. समजलं की नाही? त्यामुळे मी आपल्याला त्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये जात नाही. ग्रामीण भागातल्या रस्त्यांची काही प्रश्न काही लोकांनी मांडले होते, त्यामध्ये देखील प्रधानमंत्री ग्राम सडकमध्ये 5,733 किलोमीटर लांबीचे रस्ते, त्यापैकी 2,303 कामं किलोमीटरची झाली आहेत. मुंबई मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या पहिल्या टप्प्यात आपण अध्यक्ष महोदय 28,000 कोटीचे रस्ते आतापर्यंत पूर्ण केलेत. दुसऱ्या टप्प्यात 10,000 किलोमीटरच्या रस्त्यांची 2 वर्षात दर्जोन्नती केली जाईल. या वर्षासाठी 3,643 कोटी तरतूद केलेली आहे. आणि ग्रामविकास आणि PWDचं MSSIDC याच्या माध्यमातून देखील अनेक रस्ते आपण त्या ठिकाणी करतोय. एक बच्चू भाऊंनी एक विषय केला होता, दिव्यांग खेळाडूंना इतर जे खेळाडू आहेत त्याच्याप्रमाणे गोल्ड मेडल मिळाल्यानंतर 1 कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं पाहिजे, बरोबर ना? ते देखील आपण दिव्यांग आणि इतर खेळाडूंमध्ये फरक करणार नाही, आपण एक समान करू आणि त्यांना देखील प्रोत्साहन देऊ. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री आता आपण पंढरपूरच्या आषाढीचं जे केलेलं आहे, आपल्या पंढरपूरला देखील जवळपास आपण 83 कोटी रुपये मंजूर केलेत, म्हणजे मंदिराचं जे काही रिस्टोरेशन आहे त्यासाठी. आणि आपण एक मोठा विकास आराखडा पंढरपूरच्या विकासाचा तयार करतोय आणि पंढरपूरचा पूर्णपणे त्या क्षेत्राचा वारकऱ्यांची मागणी आहे की अतिशय चांगला विकास झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने देखील सरकार
प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि हा ते घेऊ आपण. पंढरपूरचा पण आपण मोठा करतोय ते ताई आपण विचार करू. तुम्ही मला माहिती द्या. नाही नक्की करू आपण. रिप्लाय होते ना. नाही त्याचा विचार आपण नक्की करू ताई. यशोमती ताई बजेटवरती आपण नाही बजेटच्या चर्चेत बोला ना. बिलकुल करू आपण. आई रुक्मिणी पंढरपूरच्या बरोबर ते पण कौंडण्यपूर या बाबतीत देखील मी माहिती घेतो आणि आपल्याला तिथं काय करायचं ते नक्की करू. त्याच्यामध्ये आपण त्याचा समावेश करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की यामध्ये हे जे अर्थसंकल्प आहे तो सर्व समावेशक आहे, सर्वांसाठी आहे, ज्येष्ठांसाठी आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण आपण सुरू केलेली आहे. ज्या नागरिकांना आर्थिकदृष्ट्या यात्रा करणं परवडत नाही त्यासाठी त्यांचं तीर्थक्षेत्र दर्शन घडवून आणण्याचं देखील आपण या ठिकाणी काम करतोय. आणि विजयराव तुम्हाला नाही लवकर त्याची गरज पडणार, परंतु विधानसभेच्या नंतर काही लोकांना आवश्यकता तीर्थाटन करण्याची पडू शकते. त्याची तजवीज आपल्या सरकारने करून ठेवलेली आहे. तुम्ही आपल्यावर कोणावर घेऊ नका, ज्येष्ठ लोकांनी. तर त्यामुळे त्याचा देखील लाभ आपल्याला नक्की मिळेल. मी आपल्याला एवढंच सांगतो अध्यक्ष महोदय, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, काय रे यंत्रमाग धारकांचा ते एक बाकी राहिलं होतं जे आपण 1 रुपया आणि 75 पैसे जे केलेलं आहे ते वीज बिलाचं ते आजच मी फोन केला होता आणि ते ऑनलाईन वगैरे प्रक्रिया रद्द करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि ताबडतोब त्यांना त्याचा बेनिफिट झाला पाहिजे असा प्रकारचा निर्णय या ठिकाणी मी दिलेला आहे. आणि संजय केळकर यांनी एक कुठे गेला तुमचा कागद? झालं नाही आहे. वारकरी महामंडळ झाला ना रे, घोषणा झाली. वारकरी महामंडळाची पण घोषणा झालेली आहे. हा यामध्ये जसं आपण रिक्षा टॅक्सी महामंडळ जाहीर केलं त्या धर्तीवर वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ, कारण ते देखील आपले सगळे असंघटित आहेत, ते देखील गेल्या 4 वर्षापासून मागणी आपण करताय, ते देखील आपण जाहीर करू, त्यांनाही न्याय देऊ. हे करू. आणि वारकरी धारकरी सगळे आले. आणि म्हणून हे सरकार, मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की काही रेफरन्सेस मी जरूर दिलेत, परंतु कुठेही असं कुणावर हेतवारोप करणे, कुणाला खाली बघणे, खाली पाडणे किंवा काय कोणाला मानहानी करणे असा कुठलाही माझा हेतू बिलकुल नसतो आणि नाही आहे. त्यामुळे काही विषय आपण स्वतःवर लावून घेऊ नका. शेवटी आपण सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष ही रथाची 2 चाकं आहेत. तुमचं देखील बाहेर सगळे लोक ऐकतात, काय काय सभागृहामध्ये आपण राज्याच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण बोललं पाहिजे. आणि मी नेहमी कुठेही गेलो, परवा देऊला गेलो, आळंदीला गेलो, मला पत्रकारांनी विचारलं काय मागणं केलं, मी बोललो काय मागणं, त्याला सगळं माहित आहे पांडुरंगाला, फक्त एवढंच आहे, बळीराजावरचं संकट दूर कर, बळीराजाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ दे, सुखाचे, समाधानाचे, आणि या राज्यातल्या जनतेला देखील सुख, समाधान, आनंद मिळू दे. त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, वारकरी, कामगार, महिला भगिनी, युवा सगळे आले. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, बहीण, लेक आणि युवा हाच आमच्या विकासाचा पॅटर्न नवा.
एवढं बोलतो आणि मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता अशी पंढरपूरची वारी आहे आणि सगळे वारकरी आपले त्या ह्याच्यामध्ये तल्लीन झालेले आहेत आणि म्हणून मी विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्याला सगळ्यांनाच या राज्यातल्या जनतेला सुख समृद्धी सगळ्यांना हो आणि विरोधकांना देखील सद्बुद्धी देवो, खंड पण देणार आणि आपली देखील भरभराट हो, काही प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय धन्यवाद. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, की जय. प्रस्ताव असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला आहे. राईट टू रिप्लाय राज्यपालांच्या अभिभाषणाच्या चर्चेवरती राईट टू रिप्लाय कधीच नसतो. दोन राहिलेल्या घेऊन टाका ना लक्ष. दोन घ्यायच्या की नंतर लक्ष. राज्यपालांच्या अभिभाषणाची चर्चा असते, प्रस्ताव नसतो. त्यावरती राईट टू रिप्लाय कधीच नसतो. राईट टू रिप्लाय हा प्रस्ताव असतो नंबर 1. आणि नंबर 2, ह्या चर्चेला सुरुवात केली आहे सत्तारूढ पक्षांनी, त्यामुळे तुम्हाला राईट टू रिप्लाय होऊच शकत नाही. बोला चव्हाण साहेब, काय हरकत आहे आपली? बोला. आर्थिक पाहणी अहवालामध्ये आणि सगळ्या चर्चेमध्ये चुकीची माहिती दिलेली आहे, ती थोडीशी मी आपल्या परवानगी करेक्ट करू इच्छितो. आणि काय त्यांची एक चर्चा झालेली आहे. आपण चर्चा करताय की आज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही 6व्या क्रमांकावर गेलेली आहे. बसून घ्या, जागेवर बसून घ्या. फक्त एक करेक्ट करतो. नाही, सभागृहात हे काही योग्य नाही. आपण जागेवर बसून घ्या. ही जी चुकीची माहिती दिली ती दुरुस्त करू इच्छितो. त्यावर शासनानं जर माझी माहिती बरोबर असेल तर मग मान्य करावी. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, सगळ्या चर्चेमध्ये आपण सांगतोय महाराष्ट्राला की आज महाराष्ट्राचा दरडोई उत्पन्नामध्ये क्रमांक 6वा आहे. 5वा होता, 6वा झालेला आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्राचा क्रमांक 6वा नाही तर 11वा आहे. आणि ही माहिती ही नरेंद्र मोदी यांच्या प्रेस नोट मधली माहिती आहे, माझी माहिती नाही आहे. ते आपल्याला मी कॉपी देतो, देवेंद्रजी देतो. आणि मान्य करा की देवेंद्र फडणवीसजींनी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोची जी माहिती दिलेली आहे, दरडोई उत्पन्नाची माहिती दिलेली आहे, प्रेस नोट आहे, स्टेट वाईज डेट ऑन पर कॅपिटल इन्कम, त्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक देशात 11वा आहे. 5वा किंवा 6वा नाही आहे. आपण पाहावं आणि मग खरं सांगा की 11वा गेला काय गेला. आपण सगळे मिळून त्याचा प्रयत्न करूया ना. तुमचं फक्त काम नाही, आमचंही काम आहे. पण आज आपण कुठं आहोत हे मान्य केल्याशिवाय आपल्याला दुरुस्त करता येणार नाही. 11वा क्रमांक असतं. आपल्या पुढे अनेक राज्य पुढे अनेक काही घोषणावं नाही आहे. तर केरळ, पुडुचेरी, उत्तराखंड, तामिळनाडू, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, हरियाणा, दिल्ली, सिक्कीम ही सगळी राज्य आपल्या पुढे आहेत. उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी दादा बघा, आपण ही दिल्लीच्या PIBची मागणी आहे. सिक्कीम छोटं राज्य आहे, दिल्ली छोटं राज्य म्हणू नका. बाबा आपण खूप हुशार आहात. राज्यांचं बंचिंग कसं होतंय आपल्याला माहिती आहे. छोटी राज्य मोठी राज्य वेगवेगळी करतो आपण. आणि ऐका, मी आपल्याला सांगतो, आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं ना, 20-21 बघा, 21-22 बघा, काही अंतर नाहीये, काही अंतर नाहीये. जो नंबर तेव्हा होता तोच नंबर आजही आहे. नाही, अरे बाबा कोविड असं आहे ताई. मग कोविडचं म्हणता, दुष्काळात पर कॅपिटल इन्कम कसं निघतं? GSDP ला लोकसंख्येने गुणता. मग ज्या वर्षी तुमच्याकडे दुष्काळ असतो त्या वर्षी तुमचं शेतीचा ग्रोथ रेट मागे जातो, त्या वर्षीचं तुमचं सकल उत्पन्न कमी असतं. त्याला जर तुम्ही लोकसंख्येने गुणलं तर त्या वर्षी ते कमी येतं. म्हणून मी तुम्हाला नाही 11वाचा विषयच नाही आहे.
मी तुम्हाला माहिती देतो. हा पाठवा, तुम्ही पाठवा, सांगू दे. पाठवा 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 द्या तुम्ही, द्या माझ्या. पाठवा, मी त्याची पूर्ण माहिती देतो तुम्हाला. चला आता पुढे जाऊया. ठीक आहे, आता पुढे जाऊया. चला, लक्षवेधी क्रमांक काय ते कोण म्हणणार? ठीक आहे, मग काय करायचं आता बजेटवर? चला, सर्वसाधारण चर्चा. सन 2024-2025च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा पहिला दिवस. आता सन 2024-2025च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होईल. अतिरिक्त संकल्पावरील सर्वसाधारण चर्चा आजचा पहिला दिवस आहे. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासांपैकी सत्तारूढ पक्षास निम्मा वेळ व विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता माननीय विरोधी पक्षनेते यांनी प्रथेप्रमाणे चर्चेला सुरुवात करावी. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 2024-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प मांडला आणि अध्यक्ष महोदय, राज्यातील जनतेला हा प्रश्न पडलाय की याला अर्थसंकल्प म्हणायचा किंवा युतीच्या विधानसभा निवडणुकीचा जाहीरनामा म्हणायचा, यातील हा फरक आहे. अध्यक्ष महोदय, ही जी पद्धत आहे आता तुम्ही कुठेतरी थांबवली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही पद्धत थांबवा. आता सभागृहात तुम्ही बोला ना, जागेवर आदेश द्या ना बसा. तिथून. जागेवर बसा सगळ्यांनी. विरोधी पक्ष नेते बोलतायत हे काही योग्य नाही. जागेवर बसा. आणि तुम्ही चेअरकडे पाठ दाखवून उभे राहता, हे सगळं काय चाललंय? सभागृहात काहीतरी डेकोरम ठेवा. बसायला सांगा ना जरा आपल्या ठिकाणी. अरे बसा ना आता आपल्या ठिकाणी. आशिष शेलारजी, आपण जागेवर बसा किंवा बाहेर जा, दोनापैकी एक करा. जागेवर बसा अथवा बाहेर जा. बसा. नका ऐकू तुम्ही, तुम्हाला वाटतंय तिथे बसा. त्यांचं नका ऐकत तुम्ही तिथे पाहिजे तिथे बसा, पण बसा. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं आपल्या राज्याला हा एक प्रश्न पडलाय की हा अर्थसंकल्प म्हणायचं की याला विधानसभेच्या निवडणुकीचा एक जुमला म्हणायचा किंवा निवडणुकीचा जाहीरनामा म्हणायचा. दुसरा कोणातरी करू. अध्यक्ष महोदय, ते करा उद्याला. हे एका वाक्यात या अर्थसंकल्पाबाबत सांगता येईल उद्याला करून टाका. की पूर्णतः निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हा जनतेला फसवणारा, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारा असा हा अर्थसंकल्प आहे. 24-25च्या अर्थसंकल्पामध्ये यांच्या मनातील भीती, जो डर आहे तो या अर्थसंकल्पामध्ये दिसला. कारण 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आणि त्या अर्थसंकल्पातील भीती ही सगळ्यांच्या चेहऱ्यावर झळकताना अध्यक्ष महोदय दिसली. महायुतीला सपाटून मार खावा लागला आणि म्हणून या अंतरिम बजेटमधून मला असं वाटतं की महायुतीचं आता शेवटचं बजेट पुढे घेऊ. या ठिकाणी मांडला गेला असावा असं माझं मत आहे. उद्या प्रयत्न करू. खरं तर ही अर्थसंकल्प ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि आपण मांडत असतो अध्यक्ष महोदय. पण या अर्थसंकल्पाचं स्वरूप आर्थिक पेक्षा राजकीय मला जास्त दिसलंय. आर्थिक विकास हे उद्दिष्ट न ठेवता या विधानसभेमध्ये
मत मिळवण्यावर या अर्थसंकल्पाचा अधिक भर आम्हाला अध्यक्ष महोदय दिसतोय. परवा राज्याची आर्थिक पाहणी आम्ही सगळ्यांनी पाहिली, ज्याला इकॉनॉमी सर्वे म्हणतो तो आपण सगळ्यांनी बघितला अध्यक्ष महोदय. खरं पाहता या आर्थिक पाहणीतून जे काही समोर आलं त्यातून या राज्यामध्ये अर्थसंकल्प कसा असला, परंतु दुर्दैवाने या अर्थसंकल्पातील कुठेच काही तारतम्य दिसलं नाही. एकूण 6,12,000 कोटीचा अर्थसंकल्प आहे अध्यक्ष महोदय. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आकारमान $1 ट्रिलियन म्हणजे 85 लाख कोटी रुपये नेण्याचं उद्दिष्ट महायुती सरकारने ठेवलं होतं अध्यक्ष महोदय. पण सध्या हे आकारमान 40 लाख कोटी रुपये इतके असून 1 ट्रिलियनचं लक्ष्य साधण्यासाठी हा साधारणतः विकास दर 15% असायला पाहिजे, पण तो आता राज्याचा 7% आहे. म्हणजेच पुढचे 10 वर्ष तरी आपल्याला या 1 ट्रिलियन पर्यंत पोहोचण्यासाठी लागतील. तर 10 वर्षाचं स्वप्न आता मांडण्याचं काम या अर्थसंकल्पातून झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, दरडोई उत्पन्नात 6व्या क्रमांकावर महाराष्ट्र गेला असं सांगितलं गेलं, तो आता 11व्या क्रमांकावर आहे. हे आता लपून राहिलेलं नाही. गुजरात हा मागे होता, तो गुजरात आता पुढे गेला आहे. महाराष्ट्रातील अधोगतीचं कारण महायुती सरकार आहे हे आता स्पष्ट झालं अध्यक्ष महोदय. म्हणूनच महाराष्ट्र 11व्या क्रमांकावर नेण्याचं पाप, महापाप महायुती सरकारने केलेलं आहे. आणि आज गुजरातला तर मागे टाकलं, पण अनेक छोट्या मोठ्या राज्यातला सुद्धा पुढे नेण्यासाठी संधी मिळाली आणि महाराष्ट्राची अधोगती झाली. मला काही गोष्टी दादा लक्षात आणून दिल्या पाहिजेत की प्रगतीचा आपण एकीकडे उल्लेख करतो. दरडोई उत्पन्नामध्ये आपली स्थिती ही आहे. गेल्या वर्षामध्ये आपण पाहिला तर वीज निर्मितीचा आणि वीज वापर या दोनही बाबतीमध्ये घट झाली आहे. याचा अर्थ काय? वीज निर्मिती आणि वीज वापरामध्ये जर घट होत असेल तर त्या राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल काय सांगतो की तिथलं एक उत्पन्न घटलेलं आहे. लोकांच्या एकूण पाहणी अहवालामधून ते आपल्याला दिसतोय किंवा आर्थिक जी क्रिया आहे ती मंदावल्याचं आता आपल्याला लक्षात येईल. दोनही गोष्टीचा वापर झाला तर अध्यक्ष महोदय, वीज वापर कमी होणं आणि वीज निर्मिती कमी होणं म्हणजेच राज्य हे आर्थिक दृष्ट्या कमकुवत होण्याचं लक्षण आहे, हे यातून स्पष्ट दिसत आहे. या आर्थिक पाहणी अहवालामधून त्यामध्ये आपण उल्लेख केलेला आहे. हे सगळं पाहताना भाजपने आपला जो युतीचा आता हा सगळा काफीज केल्यासारखी कधी काही माहिती आपल्याला मांडावी लागेल अशी परिस्थिती या अर्थसंकल्पात आहे. मला माननीय वित्तमंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की आपण तब्बल 1,10,000 कोटीची वार्षिक वित्तीय तूट या राज्यामध्ये आहे. ती कशी भरून काढणार या संदर्भातलं उत्तर सविस्तर जर आम्हाला मिळालं की त्याचे स्रोत काय असणार आहेत, की एवढी मोठी तूट महाराष्ट्रामध्ये जर ही वित्तीय तूट असेल तर ती तूट कशी भरून काढणार याचं नेमकं उत्तर. आणि या 3-4 महिने मला वाटतं की वेळ मारून नेण्यासाठी कदाचित असेल तर त्याचं उत्तर थातूर मातूर येईल. पण दादांचा अनुभव मोठा आहे, त्यामुळं मला वाटतं की त्याचं नेमकं उत्तर आम्हाला मिळेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. केवळ या घोषणांचा पाऊस असं या अर्थसंकल्पानं मला पाऊस म्हणायचं, कारण जिथे तिथे पाहतो आपल्या खिशात नाही आणा आणि नानाजी म्हणा, बाजीराव म्हणा अशी पाळी या अर्थसंकल्पातून दिसते आहे. यामध्ये एकूणच पाहिलं तर ह्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्यक्ष ऋण काढून एक सण साजरा करावा अशी या अर्थसंकल्पाची रचना म्हणता येईल अध्यक्ष महोदय. म्हणजे 60% आपण जर व्याजावरील खर्च आणि यावर गेल्या वर्षीच्या तुलनेत 7% इतकी अधिकची रक्कम खर्च करणार असाल तर महसुली जमेच्या 58% खर्च या 3 घटकावर होणार आहे अध्यक्ष महोदय. एक, साधारण वेतनावर 23-24चा खर्च 1,42,000 कोटी होता, आता तो 1,49,000 कोटी होणार आहे, म्हणजे 17,000 कोटी वाढ होणार आहे. पेन्शन 60,000 कोटी होती, आता 74,000 कोटी होणार आहे, म्हणजे 14,000 कोटी वाढ होणार आहे.
कर्जावरील 48,000 कोटी व्याज जे होतं ते आता 56,000 होणार. म्हणजे यावर्षी 8,000 कोटी रुपये हे अधिकचे द्यावे लागणार आहेत. म्हणजे याचाच अर्थ 39,000 कोटी तिजोरीतून अतिरिक्त खर्च आपल्यातून होणार आहे अध्यक्ष महोदय. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की हा खर्च करत असताना अध्यक्ष महोदय हा खर्च होत असताना हा एकूणच महसूल जमेच्या 58% खर्च या 3 घटकावर होणार आहे. मला थोडी ही आकडेवारी काही ठिकाणी या ठिकाणी सांगितली पाहिजे अध्यक्ष महोदय की महाराष्ट्राच्या एकूणच जे मागील राज्यावर कर्जाचं डोंगर आहे तर आम्ही सत्तेमध्ये आलो 19 मध्ये अध्यक्ष महोदय 19-20 मध्ये त्यावेळेस राज्यावर 4,51,117 कोटीचं कर्ज होतं. म्हणजे त्याचा जीएसडीपीचा ग्रोथ तो होता 0.2 तो 16.98 होता. त्यानंतर 20-21 मध्ये हा 5,19,000 कोटीवर गेला आणि 20-21 ज्यावेळेस आमचा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस 5,76,668 कोटी रुपये होता. कोरोनाचं वर्ष होता अध्यक्ष महोदय. शेतीमध्ये शिवाय दुसरा पर्याय नव्हता. उद्योग थांबले होते. सरकारच्या तिजोरीत येणारा महसूल कमी झालेला होता. मोठ्या प्रमाणात घट झाली होती. तरी पण ते कोरोनाचा काळ असताना सुद्धा आम्ही 57,000 कोटी रुपयाचं कर्ज फक्त काढलं. आणि हे 2 वर्षामध्ये हे सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय 22-23 आणि 23-24 मध्ये हे 2 लाख कोटीचं कर्ज यांनी काढलेलं अध्यक्ष महोदय. म्हणजे आम्ही 2 वर्षात 57,000 कोटीचं कर्ज काढलं. कोरोना सारखा संकट होता आणि अशा स्थितीमध्ये 57,000 कोटीचं कर्ज काढून आम्ही राज्याचा गाळा हाकला. परंतु हे केवळ इन्फ्रास्ट्रक्चरवर टेंडरबाजीवर कमिशनखोरीसाठी 2-2 लाख कोटीचं कर्ज काढून राज्याला डबघाईस नेण्याचं काम मागच्या 2 वर्षामध्ये झालं अध्यक्ष महोदय. आणि पुन्हा या सगळ्या योजनांसाठी 1 लाख कोटीचं कर्ज काढण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे आणि त्याची तयारी हे सरकार सुरू केलेलं आहे. या बाकीच्या आता घोषित केलेल्या घोषणेसाठी याचाच अर्थ अध्यक्ष महोदय की पुढच्या राज्यामध्ये या राज्यावर साधारणतः 7,82,991 कोटीचं कर्ज या राज्यावर असणार आहे अध्यक्ष महोदय. म्हणजेच या ठिकाणी राजकोषीय तूट जी आहे ती जर आपण वर्गवारी करत आणलो अध्यक्ष महोदय तर मला वाटतं 1,10,355 कोटी रुपयाची ही राजकोषीय तूट या अर्थसंकल्पामध्ये आहे. कोरोना काळात सुद्धा महाविकास आघाडी सरकारनं राजकोषीय तूट आम्ही आटोक्यात आणली होती. परंतु एवढं सगळं उद्योग झाले सुरू शेतीमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये सुधारणा झाल्याचं सांगत असताना ही तूट मात्र अत्यंत मोठी आहे आणि ती भरून काढताना राज्याच्या वसुलीवर फार मोठा आता आपल्याला भार पडणार आहे. याचं कारण असं की वसुली करणार कुठून, महसूल आणणार कुठून, तर विविध टॅक्स वाढवावे लागतील, गरीब लोकांचं शोषण करावं लागेल, सवलती घोषणांच्या सवलती इकडे सुरू आहेत. म्हणूनच राज्याची आर्थिक स्थिती 2024-25च्या अर्थसंकल्पाचा आकारमान जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय 6 लाख कोटी आकारमान असलेला हा आपण अर्थसंकल्प जरी मानला तरी महसुली जमा 2022-23 4,05,677 झाली होती 77 कोटीची आणि 23-24 मध्ये 4,49,522 कोटी अंदाजित केले. म्हणजेच मागच्या महसुली जमेच्या 44,000 कोटी रुपये आपण जास्त अंदाजित केले आहे. याचाच अर्थ असा अध्यक्ष महोदय की 2023-24 मध्ये सुधारित अंदाजपत्रकानुसार जमा 4,86,115 आहे. म्हणजेच प्रत्यक्षात महसुली जमा अंदाजित केल्यापेक्षा 35,000 कोटी रुपयांनी जमा जास्त झाली. म्हणजेच अध्यक्ष महोदय 24-25 मध्ये महसुली जमीचे अर्थसंकल्पीय अंदाज 4,99,462 कोटी आहे. यामध्ये 2022-23-24 मध्ये ज्या सुधारित अंदाजापेक्षा फक्त 13,000 कोटी रुपयांनी जास्त दाखवले. कसं होऊ शकतं अध्यक्ष महोदय? याचं उत्तर माननीय वित्तमंत्र्यांनी दिलं पाहिजे की तुम्ही हे चालू वर्षीमध्ये एकीकडे कर्ज वाढलं, दुसरीकडे हे महसुली तूट निर्माण झाली, तुमचं उत्पन्न मागील वर्षीच्या तुलनेमध्ये जे पाहिलं त्याच्यात अपेक्षित आलं नाही आणि अशा स्थितीमध्ये किमान या वर्ष 35,000 ते 40,000 कोटी रुपयाची वाढ महसुली जमेत दरवर्षी होत असताना आपण
13,000 कोटी दाखवली, याचाच अर्थ आपल्याला अंदाज आला आहे की आपला विकास दर किंवा विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र कमी पडतो आहे. आपली इकॉनॉमी विकास दर अपेक्षेप्रमाणे ज्या दराने वाढायला पाहिजे तो वाढत नाही, ज्या अपेक्षेच्या आहेत त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत, म्हणूनच आपण ही कमी दाखवली असा आमचा आरोप आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात खुलासा झाला तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, खरं तर या ठिकाणी सांगायला पाहिजे की भरून काढण्यासाठी विविध टॅक्स, मी म्हणालो की जीएसटी सारखे नको त्या सगळ्या गोष्टीवर आता टॅक्स लावले. राज्याला, गरीबाला, मध्यमवर्गीयाला साधारण लुटण्याचं काम झालं. अध्यक्ष महोदय, 300 रुपयाची साडी जर एका गरीब महिलेने घेतली तर त्याच्याकडून टॅक्सच्या रूपानं, जीएसटीच्या रूपानं त्या महिलेला 36 रुपयांनी, 12-36 रुपयांनी त्या महिलेच्या खिशातून पैसे काढले जातात, तिच्याकडून वसूल केलं जातं. जर गरीब महिला 300 रुपयाची साडी, कुठलीही वस्तू घ्यावी गरीब मध्यमवर्गीय मार्गाने, त्याला 12%, 18%, 27% हा टॅक्स लावून त्यांच्याकडून महिन्याला 5-10 हजार, वर्षाला 5-10 हजार कोटी रुपये गरीब माणसाच्या खिशातून काढले जात आहे. आणि हा उद्याच्या दृष्टीनं काय परिस्थिती निर्माण होईल हा अंदाज आपण करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, मागील वर्षी सुधारित अंदाजपत्रकापेक्षा 14,000 कोटीनं फक्त जो काही आपण 13,000 कोटी अधिक दाखवला, तो म्हणजेच अर्थसंकल्पामध्ये जवळजवळ 1 ते 1.25 लाख कोटी रुपये तुमच्या या घोषणेला लागणार आहेत. आणि महसुली खर्चाचा अंदाज 5,19,513 कोटी रुपये दाखवता, म्हणजे मागच्या वर्षापेक्षा 14,000 कोटी रुपयांनी हा जास्त आहे. महसुली तूट कमी दाखवण्यासाठी ही आकड्याची केलेली तुम्ही जगलरी आहे असं मी मानतो. जर तुम्ही आकड्याची जगलरी केली नसती तर महसुली तुटीचा अंदाज 60,000 कोटीच्या पुढे गेला असता. ही महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या जनतेची गद्दारी आहे असं माझं मत आहे, कारण ते दिसून येत आहे. तुम्ही या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला लक्षात येईल. अध्यक्ष महोदय, भांडवली जमेच्या संदर्भामध्ये हे आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, की भांडवली जमा मागच्या वर्षीच्या सुधारित अंदाजानुसार 1,14,000 कोटी होती. चालू वर्षीच्या अंदाजानुसार आपण पाहिलं तर ती कमी दाखवली. मागच्या वर्षीपेक्षा भांडवली जमा कशी कमी होऊ शकेल याचं उत्तरही मिळालं पाहिजे. कारण इकडे तुमची ग्रोथ रेट वाढताय, तुमचं उत्पन्न वाढवत आहे असं म्हणताय, मग तुम्ही भांडवली जमा कमी कशी होईल? म्हणजे कुठेतरी आकड्याचा खेळ करून महाराष्ट्राची एकूण आर्थिक परिस्थिती, एकूणच परिस्थिती लपवली जाते का, हा खरा प्रश्न या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून हा खरा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. भांडवली खर्च जर पाहिला आपण जमेच्या तुलनेत, तर भांडवली खर्च मागच्या वर्षीच्या तुलनेत अंदाजानुसार 94,850 कोटी दाखवला आणि चालू वर्षी 92,719 कोटी रुपये अंदाजित खर्च केला आहे. याचा सरळ असा अर्थ निघतो. अध्यक्ष महोदय, की तुम्हाला विकास कामावर कमी खर्च करायचा आहे आणि राज्याचा विकास साधत असताना भांडवली कामावर जास्त खर्च केला पाहिजे. पण हा अर्थसंकल्प विकासाला प्राधान्य देत नाही. हे आता या निवडणुकीच्या निकालातील, मला आता तुम्ही पुढच्या निवडणुकीच्या मतपेरणीला अधिक महत्व देऊन हे फसव पाहता काय, हाही विषय यापुढे महाराष्ट्राच्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावर नजर टाकली तर मागच्या वर्षीच्या 2023-24च्या सुधारित अंदाजपत्रकानुसार राजकोषीय तूट 1,11,995 कोटी रुपये होती. 24-25ला 1,10,355 कोटी रुपये आहे. मागच्या वर्षीपेक्षा ती अंदाजित कमी दाखवली आहे. याचाही उलगडा आम्हाला झाला पाहिजे, तो आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. दुसऱ्या बाजूला 1,30,000 कोटीचे कर्जही आपण काढणार आहात. मग मागच्या वर्षापेक्षा राजकोषीय तूट कमी कशी येईल आणि ते आपण कमी कशी दाखवत आहे याचं उत्पन्न नक्की, याचा उत्तर अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, कर्जाच्या संदर्भात 22-23 मध्ये अखेर 7,11,000 कोटीचं कर्ज होतं. दरवर्षी 60,000 ते 70,000 कोटीचं कर्ज काढलं जातं, पण यावर्षी मात्र 1,30,000 कोटीचं कर्ज काढणार आहात. म्हणजेच कर्जाचा बोजा हा साधारणतः 8,30,000 रुपये होणार आहे. आणि त्यातील व्याजाचे स्थूल उत्पन्न आपण जर पाहिलं, ज्याला SGDP म्हणतो, ज्याला स्टेट ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणतो आपण, त्यामध्ये याचं प्रमाण 18.33% आहे. मी यावर आकडेवारीवर अधिक बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की 24-25 मध्ये राज्यावरील कर्ज तब्बल 7,62,991 कोटी रुपये होईल. येत्या वर्षात आणखी पुरवणी मागण्या केल्या जातील, त्यामुळे हा आकडा आणखीन वाढू शकतो. आता त्याची संधी नाही आहे, पण ती शक्यता त्यामध्ये जर आपण मागचा अंदाज घेतला तर होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, ही दरडोई कर्ज आत्ता माणसावर 56,903 रुपये प्रति व्यक्ती इतकी झालेली आहे आणि पुढील वर्षी
प्रत्येक व्यक्तीवर 62,693 रुपये एवढं वाढणार आहे. जर पुरवणी मागण्यांच्या मागण्यातून कर्ज वाढले तर ही वाढ होणार, पुन्हा अधिक वाढणार आहे. कर्ज परतफेडीची तरतूद, कर्ज परतफेड 57,197 कोटी आणि व्याज परतफेड 60,727 कोटी, म्हणजे साधारणतः 1,17,000 कोटी रुपये यातून परतफेडीमध्ये व्याज आणि कर्ज परतफेडीमध्ये जाणार आहेत. म्हणजेच बजेटच्या पैकी 1,17,000 कोटी रुपये नेट परतफेडीसाठी खर्च होत असेल तर राज्य कुठल्या दिशेने जात आहे आणि राज्याची अधोगती काय आहे, का कुठल्या दिशेने होत आहे, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात येईल. मी आपल्याला हे राज्य चालवत असताना निश्चितपणे फार कुरघोडीचंही काम, मी आकडेवारी जाणार नाही, परंतु आताच आपण माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण या ठिकाणी ऐकलं. ते भाषण राज्यपालांच्या अभिभाषणाचं उत्तर होतं की वित्तमंत्र्यावर कुरघोडी होती आणि त्या बजेटचंच उत्तर होतं. ही महाराष्ट्राच्या जनतेला आता कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्रातली जनता बघत होती की हे कुठलं उत्तर आहे. राज्यपालांच्या भाषणावर उत्तर देत असताना मुख्यमंत्री महोदय की ते त्यावर चर्चेला उत्तर देत आहेत की आपण माननीय वित्तमंत्र्यांच्या बजेटच्या भाषणावर त्यांचं उत्तर होण्या अगोदरच त्यांचं ते उत्तर आल्याची माहिती. इतकी कुरघोडी करावी. एखाद्यांनी दुसऱ्यावर कुरघोडी करायच्या मर्यादा असतात, पण सत्तेचे वाटेकरी, सत्तेचे राहून एकत्र राहून या कुरघोडीपर्यंत हे सरकार चाललेलं आहे. म्हणूनच या सरकारची एकूणच अवस्था आपल्याला दिसते. या सरकारचं आर्थिक नियोजनच आता फसलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने शेतकऱ्यांना वीज माफी दिली, आमचा त्याला पाठिंबा आहे, पण वीज मंडळाला बिलाची भरपाई करण्यासाठी तरतूद केली काय? तर अजिबात केली नाही. त्यासाठी सरकार पुन्हा कर्ज काढणार का? तर हो, काढावंच लागेल, कारण त्याला 1,30,000 कोटीचं कर्ज तुम्ही काढा, ते दुप्पट होईल. पण माझी मागणी एवढी आहे की तुम्ही जर या सगळ्या योजनेसाठी कर्ज काढत असाल, आता लाडली बहीणसाठी तुम्ही कर्ज काढावंच लागेल कारण पैसेच नाही तुमच्याकडे, तर माझी या सरकारला मागणी आहे, या निमित्तानं, या बजेटच्या भाषणाच्या निमित्तानं जेवढी काही साधारणतः राज्यातील शेतीच्या वीज बिलाची भरपाई, वीज बिलाचं जे काही थकीत आहे ते सर्व थकीत बिल सरकार माफ करावं आणि शेतकऱ्याला या ठिकाणी दिलासा द्यावा. साधारण याला खर्च काही फार पडणार नाही. पुन्हा कर्ज काढा वाटल्यास, पण शेतकऱ्याला मात्र वीज बिलातून पूर्णतः माफ करा. साधारण 65,000 कोटी रुपये शेतकऱ्यांची वीज बिल आता थकली आहेत, ते भरू शकत नाहीत आणि त्यासाठी सरकारने एक ठोस निर्णय घ्यावा आणि 65,000 कोटीचे वीज बिल माफ करावेत अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करतोय. मी सांगितलं की 1,00,000 कोटीचे इकॉनॉमीचं उद्दिष्ट साध्य तर होणारच नाही, त्याला 10-15 वर्ष किमान लागतील. परंतु हे सगळं जर आपण पाहिलं तर हे राज्य कर्जबाजारी होऊन सण साजरा करण्याचं काम, ऋण काढून सण साजरा करावं अशीच एकूण या सरकारची ही अवस्था आता झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आपण योजना भरपूर आणल्या. या योजनेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, खरं म्हणजे आम्हाला माननीय वित्तमंत्र्यांच्या भाषणातून या योजनेचा उल्लेख होईल असं वाटत होतं, पण त्याचं श्रेय त्यांना जाऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी कालच ठोकून दिला. JR काढून टाकला, घोषणा करून टाकली. खरं तर हे योग्य आहे की नाही याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. म्हणजे एकीकडे त्या बजेटला मान्यता नसताना, सभागृहाने मान्यता दिली नसताना, तो फक्त टेबल केला असताना असा JR काढता येतो का? घोषणा तुम्हाला कॅबिनेटमध्ये करता येईल, निर्णय घेता येईल, पण JR काढणं अधिवेशन सुरू असताना, बजेट अधिवेशन सुरू असताना हे योग्य आहे का? या सभागृहाचं ते अधिकाराचं हनन नाही का? याचंही उत्तर आपल्याला मिळावं अशी माझी सरकारकडनं अपेक्षा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या महिला खूप हुशार आहे. तुम्ही हे काही 2-3 महिन्यासाठी 3-4 हजार कोटी रुपये, 3-4 हजार रुपये महिलेला देऊन सरकारी पैशानं काही महिलेचं मत विकत घेण्याचा जो महिलांना काय तुम्ही शोषण केलंय हे महाराष्ट्रातील जनतेला माहित आहे. अध्यक्ष महोदय, महागाईनी कमरनं मोडलंय. महागाई इतक्या उच्चांगावर पोहोचली, जे साखरेचे दर होते आज 45 रुपयावर साखर गेली. अध्यक्ष महोदय, 22 रुपये किलोनं मिळणारी साखर गेली. राखेलचा पत्ता नाही. पेट्रोलचे दर वाढवून टाकलेत, डाळींचे दर वाढलेत, कडधान्यांचे दर वाढलेत, गॅस सिलेंडरचे दर वाढवलेत. महागाईनं मध्यमवर्गीयाचं कमरनं मोडलं आणि तुम्ही सांगताय आम्ही 1,500 रुपये देऊ.
त्यांचा बजेट आज 5,000 वाढलाय. गरीब आमच्या कुटुंबाचा, सामान्य कामगारांचा, मध्यमवर्गीयांचा 5,000 रुपये दर महिन्याला अतिरिक्त बोजा पडतो. तुम्ही सरकारी तिजोरीतून 2-3 महिन्यासाठी 3-4 हजार रुपये देणार आणि सरकारी पैशानं मत विकत घेण्याचा तुमचा तो केविलवाना जो प्रयत्न राहील, तो महिला कधी या सगळ्या परिस्थितीला सामोरं जातील, तुमच्या या बनवाबनवीला फसणार नाहीत, हा मला विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, ही तुमची बनवाबनवी आहे. खरं तर फार मुख्यमंत्र्यांच्या भाषणातून राहुल गांधीजींचा उल्लेख झाला. काय गरज होती? राहुलजींनी सांगितलं अभय मुद्रा आहे आमची, आम्ही घाबरणारे नाही. घाबरणार आमच्या रक्तात नाही. अध्यक्ष महोदय, हे कोणाला घाबरू शकतो? आणि घाबरून ज्या पद्धतीनं भाषण केलं गेलं, ज्या पद्धतीचं भाषण होतं अध्यक्ष महोदय, की हे सरकार खरंच एक असंवेदनपणे उत्तर होतं. मी त्यावर अधिक बोलणार नाही, परंतु एकच सांगेल अध्यक्ष महोदय, हे असंविधानिक सरकारकडून दुसऱ्या अपेक्षा आम्ही काय करू शकतो? या सरकारने गुजरातमध्ये जे उद्योग पळवलेत, सांगितलं आत्ता बाबांनी की तुम्ही उद्योगांची यादी जाहीर करा. तुम्ही किती उद्योग महाराष्ट्रात आणलेत, कुठले उद्योग नवीन सुरू झालेत, किती गुंतवणूक झाली, आणि एफडीआयचा गौरव करताय. ज्या एकेकाळी एफडीआयला विरोध करणारी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस साधारणतः 15-16% महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस किंवा देशामध्ये एफडीआय आला, त्यावेळेस स्वतःची केस उपळून घेत होती ही मंडळी. ते देशामध्ये एफडीआय आणून देशाला गुलाम करताय. आज प्रत्येक सेक्टरमध्ये एफडीआय आणला आणि राज्याला देशाला गुलाम करण्याचं पाप तुम्ही करताय. असा सेक्टर कुठला सोडला नाही, संवेदनशील सेक्टर सोडला नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये डिफेन्स सारख्या ठिकाणी परदेशांच्या हातामध्ये शस्त्रनिर्मिती सारखी कामं देऊन टाकलीत आणि ते आज राजरोसपणे ते सगळे गुपित तुमची बाहेर पडतायत. इथपर्यंत तुमची मजल गेली. देश कुठे सुरक्षित राहिला? या एफडीआयमुळे. आणि असा सेक्टर सोडला नाही, जो एक विभाग सोडला नाही जिथे एफडीआयची गुंतवणूक नाही. ती एवढी मोठी यादी आमच्याकडे आहे की ती यादी वाचली तर हा खरा तर तुमचा इथेच तुमचा या एकूण सरकारचा चेहरा आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतोय. म्हणून माझी विनंती आहे, एकीकडे नवीन उद्योग आले नाहीत आणि आले असतील तर त्याची यादी आपल्या सभागृहामध्ये ठेवली पाहिजे. किती गुंतवणूक झाली, राज्याच्या मध्ये किती लोकांना रोजगार मिळणार आहे याची सुद्धा माहिती उपलब्ध झाली तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, एकूणच हे जे सिलेंडरचे वाढवले दर आहे, या सिलेंडर मधून काय झालं अध्यक्ष महोदय? जर 880 रुपयाला सिलेंडर विकतो आपण, महिलांना खरेदी करावं लागतंय. 450 रुपयाचा सिलेंडर होता तो. आज यामध्ये 4,000-5,500 रुपयामध्ये वर्षभराला 12 सिलेंडर मिळत होते महिलांना. आता 11,000 रुपये 12 सिलेंडरसाठी मोजावे लागतात आणि तुम्ही 3 सिलेंडर फ्री देताय. एवढी घोषणा केल्यानं त्या महिलांना काही आधार मिळणार आहे? उलट आजही त्या महिलांच्याकडून तुम्ही 3,770 रुपये अधिकचे वसूल करतात. जुन्या दराची जर तुलना केली तर ही आता या ठिकाणी दिसून पडते. अध्यक्ष महोदय, काय माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी बोलून गेले की वडेट्टीवार माझा उल्लेख नावाचा केला. माझ्या नावाचा उल्लेख करून त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या वेळेस इथे 26/11 हल्ला झाला त्या संदर्भात ते बोलले. अध्यक्ष महोदय, मी काय चुकीचं बोललो नाही, मी अधिक त्यावर भाष्य करणार नाही. जे SM मुश्रीफ साहेब सांगितले त्यांच्या पुस्तकात आहे तेच मी मानलंय. तुम्हाला जर त्याचा उल्लेख करायचा होता ते पुस्तक बंद करा, त्यांच्यावर बंदी आणा. कोण थांबवले होते तुम्हाला ते पुस्तक बंदी करायला? त्यांच्या पुस्तकाच्या अजूनही प्रती विकल्या जातात, विविध भाषेमध्ये विकल्या जातात. की त्यावेळच्या गोळीबारामध्ये जो काही गोळी लागली होती ती गोळी ज्यांची नव्हती त्या पुस्तकात उल्लेख केला होता. त्याचा खुलासा करण्याची गरज आहे. आम्ही काय आमच्या मनातलं थोडी बोललो, आम्हाला स्वप्न थोडी पडली होती की जी काही घटना घडली त्यावर मी फार बोलणार नाही, परंतु जे काही मानल्या गेलं ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं मानलं गेलं. अध्यक्ष महोदय, आम्ही काही त्या अतिरेक्यांचं समर्थन करणारे आहोत का? अरे तुम्ही अतिरेकी सोडलात नदी त्या ज्यावेळेस या देशावर हल्ला झाला त्यावेळेस. आता त्यावर बोलायला गेलो तर पुन्हा वेगळा विषय होईल, परंतु नरेटिव्ह सेट करण्याचं, खोटं बोलून नरेटिव्ह सेट करतात असं वारंवार सांगतात. तुमचे 6 खासदारांनी त्यावेळेस सांगितलं की आम्ही 400 पार द्या, आम्ही देशाचं संविधान बदलू, मनुस्मृती आणू, मनुस्मृतीवर देश चालेल, म्हणजे विषमतेवर देश चालेल. 6 खासदारांचं स्टेटमेंट जाहीररित्या निवडणुकीच्या वेळेस त्या ठिकाणी होता. अध्यक्ष महोदय, तेच लोकांनी पाहिलं की या देशाचा सगळ्यात पवित्र असा ग्रंथ कोणता असेल तो संविधान आहे. ज्या सर्वांचं संविधानाने रक्षण करण्याचे कवच म्हणून ज्याच्याकडे आम्ही बघतो, त्या संविधानाला जर बदलण्याची भावना असेल, भूमिका असेल तर लोकांना तुमची जागा दाखवली, तुम्हाला बहुमतापासून दूर ठेवलं, दुसऱ्यांच्या कुबड्या घेऊन तुम्हाला सरकार स्थापन करावी लागली. हे काय लपून राहिलेलं नाही अध्यक्ष महोदय. म्हणूनच तुम्ही नेरेटिव्ह स्टेट करायचा खोटा आणि लोकांवर आरोप करायचा, ही जी काही पद्धत आहे हे तुम्ही
आपल्याला नक्की महागात पडणार आहे असं माझं मत आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मी सांगितलं की लाडकी महिला माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता किती यावर आता पाहिलंय ते 15 दिवसामध्ये महिलांच्या लाईन लागल्या आहेत. हे ज्या त्यामध्ये ज्या अटी घातल्या आहेत जाचक त्या अटी जर पहा GR मधल्या सरकारने पात्र ठरण्यासाठी ज्या अटी बघितल्या ते लबाडाचं घरचं आवतं नाही खरं म्हणजे फार बनवाबनवी आहे. तुम्हाला दिसेल 2-3 महिन्यासाठी तुम्ही काय सरसकट करूनही टाकाल मतं मिळवण्यासाठी आणि काय करतो 2 वर्ष मग झोपले होते काय 2 वर्ष तुम्हाला बहिणीची आठवण झाली नाही त्यावेळेस 2 वर्ष इथे सत्तेमध्ये असताना सत्तेचा मलिदा खाऊन टेंडरबाजी करून कमिशनखोरी करताना त्यावेळेस नाही म्हटली काहीच आणि आता 2-3 महिन्यावर निवडणुका असताना ऊर बडवून घेताय. लाडकी बहीण कसली लाडकी बहीण महिलावर अत्याचार वाढलेत राज्यात देशामध्ये 1 नंबरवर महाराष्ट्र पोहोचलाय रोज महिलावर अत्याचारामध्ये हे त्यावेळेस दिसत नाही आणि म्हणून ही जे काही GR काढलाय हे अत्यंत मला वाटतं की हे लबाडागरचं आव्हान आहे. हे समजून लोकांना आता चुकलं अध्यक्ष महोदय. दुर्बल महिलांना सरकारने मदत केली पाहिजे त्याबद्दल कोणाचं दुमत आहे त्यामुळे तुमचा विरोध आहे का आमचा कसला विरोध असणार. पण आत्ताच कसं सुचलं 31 जागा आल्यात आणि हवा खाली तुमची हवा गेल्यानंतर पायाखालची वाळू सरकली आणि आता शहाणपण सुचलं. आता तुम्हाला तुमच्या बुद्धीमध्ये भर पडलाय असं म्हणावं का आम्ही की आता हे सुचायला लागलं. नाहीतर यापूर्वीच तुम्हाला करता आलं असतं निवडणुकीच्या पूर्वी पण तुम्ही करू शकला नाहीत कारण तुमची देण्याची दानत नव्हती. निवडणुकीच्या तोंडावर हे काही निवडणुकीचा जुमला करून पुन्हा 2 महिन्यांनी लोकांना बनवाबनवी करण्याचं तुमचं हे आहे. ही मताशी बेगमी जी करण्याचं काही तुमचं योग्य आहे प्लॅन आहे त्याला कधी माझ्या भगिनी बळी पडणार नाहीत हा आम्हाला विश्वास आहे अध्यक्ष महोदय. महिलांसाठी असलेली प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची निधी केंद्राने कमी केला. एकीकडे तुम्ही हे सांगताय दुसरीकडे तुम्ही ते सांगताय आणि 1,500चं उत्पन्न वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाचं सांगताय महिलांना. काय 2.5 लाख म्हणजे कुठे झाले. महागाईच्या काळामध्ये महागाई निर्देशांक किती वाढला अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच आहे त्या योजनांचा निधी कमी करायचा आणि नवीन काही केल्याचं आपण एक बनवाबनवी करायची आणि जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायचं अध्यक्ष महोदय हे या ठिकाणी दिसते अध्यक्ष महोदय. मुलींना मोफत उच्च शिक्षण ही तर पूर्णतः फसवी योजना आहे पूर्ण फसवी योजना आहे. या योजनेतला जर पाहिलं आपण अध्यक्ष महोदय हे आपण 100% प्रतिपूर्ती देणार आहात. अरे म्हणजे सुरुवातीला पैसे भरा नंतर परत येतील. गरिबांच्याकडे पैसे आहेत तुम्ही प्रतिपूर्ती कधी कराल. इथेच तर खरी ज्ञानबाची मेक आहे. म्हणजे एकीकडे ही ज्ञानबाची मेक मारायची आणि छाती ठोकून घ्यायची. अध्यक्ष महोदय मला कळत नाही की गरीब सामान्य कुटुंबाकडे ज्यांना तुमचं BPLचं आहे ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या कमी आहे त्यांच्याकडे मेडिकलची फीस भरायसाठी कुठून पैसे ना. इंजिनिअरची फी 1-1 लाख रुपये मेडिकलची फी 15-15 लाख रुपये कुठून भरणार आणि ते भरतील त्यानंतर तुम्ही प्रतिपूर्ती कराल. म्हणजे हा शुद्ध बनवाबनवी आणि धुडफेकपणा आहे फसवेगिरी आहे. या महाराष्ट्रातील मोफत मुलींचं शिक्षण म्हणून तुम्ही त्यांची फसगत करताय. म्हणून मला शासनाला विषय आहे की हा शुल्क परतावा कधी वेळेत मिळाला कधी देताय वेळेत कधी मिळाला वेळेत कधीच देत नाही आणि जर नाही दिला तर त्याचे परिणाम काय होतील. शाळेतून काढून टाकल्या जाईल त्यांना शाळेतून काढून त्या परीक्षेला बसू देणार नाहीत आणि उद्या त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. हे आयुष्य या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं पाप करण्याचं सरकारने आता त्याची पहिली पायरीवर त्यांनी उभं करून ठेवलेलं आहे असं म्हणेल. कारण हेच सुरू आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही द्या ना ऍडमिशन झाले की त्या संस्थेला किंवा त्यांच्या खात्यामध्ये काय टाकायचं डीबीटी रूपानं टाकून द्या पण त्यांनी भरा नंतर आम्ही देऊ. आजही राज्यातील शेतकऱ्यांनी डीबीटी योजनेमध्ये जे अवजारं घेतलेत 6 महिन्यापासून गुलाबरावजी मी सांगतो माहिती घ्या मी खोटं बोलत असेल तर 6 महिन्यापासून पैसे मिळाले. माझ्या जिल्हा परिषदेमध्ये मी सांगतो लोक जात आहेत चक्रा मारून परत येत आहेत अजूनही पैसे त्यांच्या खात्यात टाकले गेले नाही. उद्या जर हे झालं 6 महिने जर हे पैसे मिळाले नाहीत त्यांनी पैसे भरलेही शेती विकून कर्ज काढून कोणाकडे तरी काहीतरी गहाण ठेवून जर हे पैसे भरलेत आणि मिळाले नाहीत तर त्यांचा संसार उद्ध्वस्त होईल. आणि हे दुर्बल घटकावर हा म्हणजे SC ST आणि आधीपासूनच आपण 100% SC ST ला शैक्षणिक शुल्क आपण देतच आहोत. ही आमची योजना आहे. 50% OBC ला देत आहोत. ही योजना विलासराव देशमुख साहेबांनी OBC साठी स्कॉलरशिप आणली ती पहिली योजना होती त्यात काही लपून नाही. तुम्ही काय मोठा डिंग मारलाय. विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना 2004 मध्ये
आपल्याला माहित आहे की पहिल्यांदा ओबीसी साठी 50% प्रतिपूर्तीची योजना आणली गेली आणि ओबीसी लोकांना न्याय मिळाला होता. हे आम्ही केलेलं काम आहे. आणि एससी एसटी साठी तर 100% मिळतेच, त्यामध्ये काही नवीन आहे अशातला भाग नाही. आणि यामध्ये काहीतरी दिल्याचं काम करायचं आणि आम्ही सांगून टाकायचं, पण त्यातून मात्र काही उपयोग होणार नाही. म्हणून काही शैक्षणिक संस्था जर संपूर्ण फी नसेल तर प्रवेश घेऊ नका असं जे म्हणतात, त्यांच्यासाठी आम्ही सरसकट ही फी माफी तुम्ही सरसकट फी माफ असावी आणि आधी किंवा नंतर हे कसलंही न सांगता विद्यार्थ्यांना भरायला लावूच नये अशा प्रकारचा JR जर आपण काढला तर मात्र याचा फायदा होईल. परंतु तुम्ही जे काढलात, तुमची जे अट आहे त्यामध्ये हे स्पष्टपणे दिसत आहे की आपल्याकडून या संदर्भात ही फसवणूक होणार आहे. महिलांच्या प्रलंबित मागण्या आणि अपेक्षा ज्या पूर्ण झाल्या नाहीत अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सुद्धा अंगणवाडी कर्मचारी काय, आशा वर्कर आहेत, गटप्रवर्तक आहेत, यांच्या संदर्भात मानधनात वाढ करण्याची मागणी या अर्थसंकल्पामध्ये मान्य करण्यात आली नाही अध्यक्ष महोदय. केंद्र सरकारने अंगणवाडी केंद्रातील जे सेविकाचं मानधन होतं ते 4,500 प्रति महिना, तर अंगणवाडी मदतीचा मानधन 2,250 रुपये प्रति महिना केलेला अध्यक्ष महोदय. यासोबत राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्या मार्फत अतिरिक्त आर्थिक प्रोत्साहन मानधन देखील दिले जाते. ते राज्यानुसार वेगळे वेगळे. मी आपल्या लक्षात आणून देतो दादा की महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येणारे अतिरिक्त मानधन अंगणवाडी सेविका 5,500 रुपये आणि मदतनीस 3,250 रुपये. खरं तर आपल्यापेक्षा तेलंगणा 9,150 रुपये अंगणवाडी सेविकांना देतात, मदतनीसेला 5,550 रुपये देतात. हरियाणा 7,286 रुपये आणि मदतनीसला 4,215 रुपये. मध्य प्रदेशमध्ये 7,000 रुपये सेविकेला आणि मदतनीसला 3,500 रुपये. आंध्र प्रदेश 7,000 रुपये मदतनीस आपल्या सेविका आणि 5,000 रुपये मदतनीस. गोवा 13,500 रुपयापर्यंत दिलं जातं आणि मदतनीसला 6,750 रुपये. कर्नाटकामध्ये 6,500 ते 7,000 अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसला 4,500 रुपये दिलं जातं. महाराष्ट्र कुठे त्या तुलनेत? कुठे काय बळेजावपणा करायचा? याच्यामध्ये कुठेच घोषणा नाही, काही याच्यामध्ये सांगितलं नाही, तुम्ही आपल्या बजेटमध्ये सांगितलं नाही अध्यक्ष महोदय. म्हणूनच खरं तर ही या 2024 मध्ये अंगणवाडी सेविकांच्या संघटनेशी झालेल्या चर्चेनुसार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन लागू करण्याचं आपण मान्य केलं होतं, पण त्याबद्दल अजून अर्थसंकल्पात कुठलीच तरतूद नाही. आणि पोषण आहाराच्या रकमेत वाढ करणे अपेक्षित होते, ती सुद्धा या सरकारनं केली नाही. म्हणजेच या सरकारची बोलणे करणे आणि कथनीतला अंतर या महिलांच्या संदर्भात काम करणाऱ्या पुंजा वेतनावर मानधनावर माड करणाऱ्या महिलांचा अपमान आहे आणि तो अपमान या सरकारने केलेला आहे हे आता स्पष्ट झालं अध्यक्ष महोदय. मागासवर्गीयावर तर सरकारचा राग आहेच. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये महिला आणि शेतकऱ्यासाठी फसव्या का होईना पण तुम्ही घोषणा केल्या, त्याबद्दल काही ते महाराष्ट्र आता सगळं जाणतोय अध्यक्ष महोदय, परंतु काही गोष्टी आपल्या लक्षात आणून दिल्या पाहिजेत. पण अध्यक्ष महोदय, अनुसूचित जाती आणि अन्य मागासवर्गीय समाजासाठी तुम्हाला काहीतरी करावंसं वाटतं की नाही हा खरा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. त्यावर या सरकारचा राग काय आहे? कारण तुम्हाला मतं नाही दिलीत म्हणून राग आहे. SC ST वरचा तुम्ही राग करताय, मागासवर्गीयांचा राग करताय. मी अर्थसंकल्प पाहिलाय अध्यक्ष महोदय, आवास व घरकुल योजनेसाठी फक्त 7,425 कोटी रुपयाची एकमेव फक्त तरतूद दिसते अध्यक्ष महोदय. आणि बार्टी, अमृत, महाज्योती, सारथी, TRT या संस्थांना सरकारने अर्थसंकल्पातून काहीच दिलं नाही. तुम्ही त्यांना बजेट दिला की नाही मला माहित नाही, पण त्याच्यातून कुठेच याचा उल्लेख आम्हाला अर्थसंकल्पामध्ये पाहायला मिळाला नाही आणि ह्यामध्ये निधीची हमी सुद्धा नाही अध्यक्ष महोदय. अल्पसंख्याक समाजावर देखील आपला असाच राग या ठिकाणी आम्हाला दिसतोय अध्यक्ष महोदय. म्हणूनच दुर्बल घटकासाठी सुद्धा विविध योजना आहेत. संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ असेल, यामध्ये सुद्धा फार काही आपण 500 रुपयाची वाढ करून त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. काय होणार आहे 1,500 मध्ये वृद्धांचं? 1,500 मध्ये काय होईल? इतर राज्यांच्या तुलनेमध्ये किमान 3,000 रुपये मिळतील अशी अपेक्षा होती अध्यक्ष महोदय. आर्थिक विकास महामंडळाची सुद्धा तशीच अवस्था आहे. मागील अर्थसंकल्पामध्ये लिंगायत समाजासाठी संत बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, गुरव समाजासाठी संत काशिबा गुरव, वडार समाजासाठी मारुती चव्हाण वडार आर्थिक मंडळ, काय केले सगळं, पण यामध्ये कुठल्याच आर्थिक तरतुदी केल्या नाही या कुठल्याच महामंडळामध्ये. हे महामंडळ कार्यान्वित सुद्धा होऊ शकले अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच आपल्याला विनंती आहे की यावर सुद्धा काही करावं आणि या समाजाला न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. भारतीय
भारती असेल, सारथी असेल, महाज्योती, अमृत या महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार होत आहे अध्यक्ष महोदय. कारण या विद्यार्थ्यांना जी फेलोशिप मिळत होती, दादा एक लक्षात आणून देतो आपल्याला की आपण जरा गांभीर्यानं घ्यावं की 2022 मध्ये वैमानिकाची भारती आम्ही महाज्योतीमध्ये वैमानिकांचं प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांची निवड केली. त्या विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांना तिकडे नागपूरच्या आम्ही तिकडे ट्रेनिंग दिली. त्या विद्यार्थ्यांना एक तासाची सुद्धा ट्रेनिंग दिली नाही. पैसे सरकारच्या तिजोरीतून गेले. ती ट्रेनिंग पूर्ण झाले म्हणून त्या मुलांनी मुदत वाढवून देण्याची मागणी केली. त्या पोरांचं भविष्य अंधकारमय आहे. आपण त्या संदर्भात एक खरं म्हणजे एक बैठक घ्या, हे सारथीची घ्या, महाज्योतीच्या बैठकीला आम्हालाही बोलवा आणि त्या पोरांचं भविष्य टांगणीला लागलंय त्याच्यावर काहीतरी आपण मार्ग काढा अशी माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय. PhD स्कॉलरशिपसाठी ती संख्या कमी केली, 200 वर करून ठेवली. महाज्योतीमध्ये आम्ही 1130 विद्यार्थ्यांना सरकार होतं आम्ही दिलं होतं, तुम्ही 200 वर आणलं. भारतीमध्ये सुद्धा तीच अवस्था आणली. पण मला या ठिकाणी एवढंच सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीची समस्या पुन्हा आहे. त्यामध्ये काही वर्षापासून फुले शाहू आंबेडकर विचारांच्या प्रेरणा घेऊन जे परदेशात मुलं जात होती त्यांची स्वप्न होती, ती स्वप्न सुद्धा आता हवेत विरली आहेत. कारण प्रशासनाकडून विद्यार्थ्यांनी पालकांची घोर निराशा होत आहे, कारण त्यावर निधीच नाही आणि संख्याही कमी केली. हे जर आपण कमी करत असाल तर त्या मुलांच्या भविष्याचा मोठा प्रश्न आणि परदेशी शिक्षणाचा प्रश्न आपण नक्कीच मोठा विषय निर्माण झालेला अध्यक्ष महोदय. परदेशी शिष्यवृत्तीच्या लाभार्थ्यांचा संपूर्ण खर्च पूर्वी शासन करत होती, पण आता मात्र वार्षिक मर्यादा आणून ठेवल्या 30 लाख 40 लाख. त्यामुळे या मर्यादा घातल्यामुळं आणि 8 लाखाहून कमी उत्पन्न दाखल्यामुळं ते अनेक मुलं यापासून वंचित आहेत आणि त्यांना त्याचा लाभ घेता येत नाही. ही एक अट काढण्याची आवश्यकता आहे असं माझं स्पष्टपणे आपल्याला मत आहे. त्या संदर्भात आपण निर्णय घ्यावा अशी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय. यावर्षी अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना 55% तर ओबीसीना 60% मिळवलेले विद्यार्थी परदेशी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरत होते, पण आता ते गुणही वाढवून टाकलेत आणि त्यामध्ये आता 75% त्यामध्ये मागणी केली. मला विनंती आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात अध्यक्ष महोदय की शेतकऱ्यांना वीज बिल माफीची घोषणा जी फसवी आहे, नाहीतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ती जाहीर करावी. कोणतीही परिस्थिती निर्माण झाली तरी ही योजना सरकार बंद करणार नाही. मागेल त्याला सौर ऊर्जा देण्याची जी घोषणा आहे ती सुद्धा सरकारने सरकार जे काही महावितरणकडे 50-60 हजार मी सांगितलं 65,000 कोटी रुपयाची थकबाकी आहे ती सरकारने माफ केली तर खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांना फायदा होईल आणि या उत्तरामध्ये ही थकबाकी माफ करण्याची घोषणा सरकारने करावी. नाहीतरी आपण संपूर्ण कर्जामध्येच हे राज्य ढकललं आहे. आता राहिलं काय कर्जाशिवाय? कर्ज काढूनच आपण सगळं करतो आहे. म्हणून माझे शेवटचे काही 2-3 मुद्दे मी आपल्या लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय. कृषी खात्याच्या 2023-24 अर्थसंकल्पामध्ये कृषीवर 3,000 बघा दादा, कृषीची संदर्भातली किती अनास्था या सरकारची आहे, किती खोटं बोलायचं. आता मुख्यमंत्री म्हणून गेले आम्ही कृषीसाठी एवढं केलं तेवढं केलं. मी तुमच्या लक्षात आणून देतो की कृषीच्या अर्थसंकल्पामध्ये 3,428 कोटीची तरतूद 2023-24 मध्ये होती. मात्र या वर्षाच्या अखेरीस 1,446 कोटी रुपये प्रत्यक्ष खर्च झाला. निम्मा खर्च सुद्धा तुम्ही कृषीवर करू शकला नाहीत. म्हणजे तरतूद 3,428 कोटीची आणि शेतकऱ्यावर खर्च मात्र 1,446 कोटीचा. हे माझ्याकडे आकडे आलेत, हे आकडे खोटे नाहीत, सरकारी आकडे आहेत. आणि म्हणूनच या मिळालेल्या माहितीनुसार 78 योजनांपैकी त्या 23 योजनावर एकही रुपयाचा खर्च केला गेला नाही. मग योजना कशासाठी? घोषित करण्यासाठी, पाठ थोपटून घेण्यासाठी? कशासाठी एक योजना आणायची? योजनेवर खर्चच 1 रुपयाचा होत नसेल तर यापेक्षा दुर्दैव मला वाटतं की काय दुसरं असू शकत नाही. कृषी सिंचन योजनेसाठी 550 कोटीची तरतूद होती दादा, 0 खर्च, 1 रुपया खर्च झाला नाही. मुख्यमंत्री शाश्वत योजना 500 कोटीची तरतूद होती, खर्च केवळ 210 कोटी रुपये झाला, म्हणजे 50% सुद्धा कमी झालेला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान भात, गहू, कडधान्य व भडकधान्याच्या 224 कोटीची तरतूद होती, 66 कोटी रुपये फक्त खर्च झाला आहे. म्हणजे हे काय तुम्ही वाटण्याच्या अक्षता लावताय शेतकऱ्यांना? मूर्ख बनवण्याचं काम झालंय. शेतकऱ्यांचं नाव घ्यायचा, शेतकऱ्यांची मतं मिळवायसाठी तुम्ही वाटेल ते घोषणा करायच्या आणि शेतकऱ्यांना फसवायचा. हे फसवे धंदे अध्यक्ष महोदय या ठिकाणी झाले. ओबीसी खात्याच्या संदर्भात सुद्धा तेच केलं.
ओबीसी खात्याला 2023-24च्या अर्थसंकल्पामध्ये 3,796 कोटी दाखवलेत अध्यक्ष महोदय. मात्र खर्च किती? 1,777 कोटी. कशाला दाखवत आहे बजेटमध्ये? ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी. या राज्यातील 60% ओबीसी आहे. हा ओबीसीचे मतं घेताय आणि ओबीसीची फसवणूक करताय. ओबीसीला काय समजताय? मतं घेण्यासाठी, वापर करायसाठी 3,796 कोटीची तरतूद अध्यक्ष महोदय. आणि दिले किती? 1,777 कोटी. आणि या खात्यातून एकूण मंजूर 56 योजनांपैकी 20 योजनाला 1 रुपयाचा खर्च नाही. 1 रुपया, शून्य खर्च. काय कशासाठी योजना? म्हणजे ओबीसीचा दाखवताय तुम्ही दिखावा. हे सगळं जे दिसतंय अध्यक्ष महोदय, आपल्याला पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपसाठी, विजयंतीसाठी 470 कोटी रुपयाची धनगरांसाठी तरतूद केली. सुरुवात केली होती आम्ही त्यावेळेस. पण ही यातील खर्च फक्त 119 कोटी रुपये झाला. म्हणजेच मागास विद्यार्थ्यांची तरतूद 450 कोटी रुपये आणि खर्च 329 कोटी रुपये. इतर मागास विद्यार्थ्यांना शिक्षण आणि परीक्षा फी तरतूद 200 कोटी, खर्च मात्र 68 कोटी. म्हणजेच तुम्ही ओबीसीच्या लोकांना सुद्धा फसवताय. केवळ बोलघेवडेपणा, भाषणबाजी ओबीसीसाठी, हे सोंगाडपणा करणं सरकारचं काम आहे. हेच काम आहे का यांचं? सोंगाडेपणा, दाखवण्याचे दात आणि खायचे दात. काय केलं या ओबीसीसाठी? आणि ह्याच पद्धत अनेक ठिकाणी अध्यक्ष महोदय आलाय. महिला व बालकल्याण खात्यामध्ये तेच केलंय. 23-24च्या अर्थसंकल्पामध्ये 2,793 कोटीचा दाखवली तरतूद आणि प्रत्यक्ष खर्च हा 965 कोटी. हे त्या योजनामध्ये अनेक योजना आहेत की ज्यामध्ये 51 योजना यांच्या आहेत आणि 12 योजनावर शून्य खर्च आहे. 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही. म्हणजे खर्च कुठे गेला? पैसे कुठे वळवलेत? पैसे इन्फ्रास्ट्रक्चरवर गेले काय? टेंडरमध्ये, कमिशनखोरीमध्ये पैसे गेले काय? जे राज्यामध्ये आता 30% कमिशनखोरी चालू आहे त्यामध्ये पैसे घातले गेले काय इथले काढून? हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय येतो आहे. सामाजिक न्याय खात्या संदर्भात तुमच्या एवढी अनास्था मी पाहिले नाही. मागासवर्गीयावर अन्याय करणारे सरकार आहे. मागासवर्गीय, आणि म्हणून मागासवर्गीय अन्याय, इतका अन्याय करायचा तुम्ही कुठल्या स्तराला जायचा? सामाजिक न्याय खात्याला 2023-24 मध्ये 11,577 कोटीची तरतूद आहे अध्यक्ष महोदय. आणि हा अखेरीस खर्च काय झालाय? फक्त आणि फक्त 3,900 कोटी रुपये. मी नाही सांगत, सरकारी माहिती मिळालेली सांगतो, शासनाकडून मिळालेली माहितीच्या आधारे सांगतो. म्हणजे 11,000 11,500 कोटीची तरतूद आणि 3,900 कोटी रुपये खर्च. मात्र यामध्ये एकूण 145 योजनांपैकी 41 योजनांना खर्च शून्य आहे. तो बसवून ठेवलेत भस्मासूर तिकडे आणून. 30%, 10% घेतल्याशिवाय फाईला हात लावत नाही. मुख्यमंत्र्यांचं लक्ष नाही. एवढा भ्रष्टाचार त्या सामाजिक न्यायामध्ये झाला आहे की लुटून खात आहेत तो सचिव वगैरे मिळून. सर्रास आता जाहिरात काढली 150 कोटीची, नगदी पैसे घेतले 10 कोटी, 10%. अरे लुटा महाराष्ट्र आणि बर्बाद करा या खात्या गरिबांना. सामाजिक न्याय खातं साहेब अध्यक्ष महोदय, ही जी अवस्था पाहिली आपण श्रावणबाळमध्ये, कुठे कुठे एक सांगायचं, पुन्हा तासभर लागेल. हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजना तरतूद 1,596 कोटी, खर्च 650 कोटी. हिंदू मिल स्मारकासाठी 200 कोटी, खर्च शून्य. अनुसूचित जातीच्या मुलासाठी नवीन शाळा, वसतिगृह 240 कोटीची तरतूद, खर्च 47 कोटी. काय चाललंय? बाळ श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती योजना आणि इतर योजनेवर 1,530 कोटीपैकी फक्त 650 कोटी रुपये, निम्म्यापेक्षा खर्च कमी केला अध्यक्ष महोदय. ही अशीच अनेक योजनांची अवस्था आपल्याला या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मला शेवट एकच सांगायचं, हे संपूर्ण पाहिल्यानंतर हे राज्य आता डबघाईस आलेलं आहे. तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर काही करून दाखवण्याचा सोंगाळपणा केला तरी तुम्हाला आता काही होणार नाही. मी दादा, खरं म्हणजे तुम्ही अर्थसंकल्प मांडला, परंतु महाविकास आघाडीचा अर्थसंकल्प मांडताना जी तुमची देहबोली असायची ते पाहिलं आम्ही. जो उत्स्फूर्तपणा, जो तुमच्याकडे आनंद दिसायचा, तो मात्र यावेळेस तुम्हाला दिसला नाही. कदाचित तुमच्यावर खूप वेगळ्या प्रकारचं बंधनही असेल, दबाव असेल, तुम्हाला मनाप्रमाणे तिथे काम करता येतही नसेल. हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. कारण इतके वर्ष झाले आम्ही तुमच्याबरोबर काम करतोय, गेली 25 वर्ष तुमच्याबरोबर आम्ही काम केलंय. ते काही चेहऱ्याचा तुमचा भाव आम्हाला सांगत नाही. तो काय आत्मविश्वास जो होता, जी देहबोली होती, ती काय आम्हाला दादा तुमची दिसली नाही. एवढा दादा माणूस, आज वाघासारखा असणारा माणूस तिकडे इतका काही नरमाईनं जा वागतोय, याचं कोडं महाराष्ट्रातील जनतेला पडलाय दादा. भाजपने तुम्हाला आधीच अग्निवीर करून टाकले काय अशी म्हणायची पाडी खरं तर आली आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी बजेट नसलेली मुख्यमंत्री तीर्थयात्रा घोषित करून टाकली. ते तुम्हालाही सांगता आलं.
तुम्ही ते करण्यासाठी नकार दिलात कारण तिजोरीत पैसे नसतील म्हणून आलेत मुख्यमंत्री आणि घोषित करून मोकळे झाले की तुम्हाला सर्वांना आता मी तीर्थयात्रेला पाठवतो. त्याबरोबर दादा तुम्हालाही तीर्थयात्रा करायची त्यांची इच्छा दिसते, सांभाळून राहा जरा, नाही तर तुम्हालाही पाठवतील त्या तीर्थयात्रेबरोबर आणि तुमची वारी करून आणतील. हे याबरोबर राहून एसी संख्या कमी झाली, एसी जरा करा, त्यामुळे ते पाठवणार. हे तुम्ही पण पहा आणि मला वाटतं दादा तुम्ही सांभाळून राहा. अशीच माझी तुम्हाला आमचे अनेक वर्षाचे तुमच्यासोबत काम केल्यामुळे ज्या काही भावना आहेत त्या संवेदना आहेत त्या ठिकाणी आम्ही मांडतो अध्यक्ष. यामुळे कोणत्या योजनेचे लाभार्थी व्हायचे हे आता खरं म्हणजे ठरवलं पाहिजे. या दोन्ही शेजाऱ्यापासून हे शेजारी मिळाले आहेत दोघे आजूबाजूला बसून आणि ते तुम्हाला कदाचित या दोन्ही शेजाऱ्यांचं म्हणणं असावे की तुम्ही नसावेत म्हणून बजेट मांडताना तुकाराम महाराजांचं अभंगसानी सांगितलं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. धान्य तुम्ही कोणाचे पावलं पडावे आता हा खरा प्रश्न आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनता अशी म्हणते आहे तुकाराम महाराज तुका म्हणे ऐसा नारा मोजून जाऊ दे. आता आम्ही पुढचं म्हणत नाही, ही पाडी महाराष्ट्रातील जनता आणणार आहे तुमच्यावर आणि मोजून मोजून ठरवणार आहे. पण दादांना आमची विनंती आहे की हे जे चाललं आहे तुम्हाला मोडून मोडून जे काही काम करण्याचं काम चाललं आहे याचा नक्कीच तुम्हाला वेदना होतच असतील पण आता बोलणार नाही कारण बोलणार कसं म्हणून बोलणार तसं चालणार. जी तुमची व्यक्तिमत्व जे असेल ते महाविकास आघाडीमध्ये जे ठळकपणे दिसून येत होती ती मात्र आता दिसून येत नाही. आता तुम्ही महायुतीत दादा शक्यतो हे सगळे जे आहेत फार प्लॅनिंग चाललेलं आहे आणि कुरघोडी चाललेली आहे. ज्या दोनही योजना मांडताना आम्ही पाहिलं की तुम्हाला ओव्हरलूक करूनच सगळं काही वित्तमंत्र्यांचा अधिकार असताना त्यांचं श्रेय तुम्हाला मिळू नये यातून ते त्या ठिकाणी हे मांडताना आम्हाला दिसलेत. म्हणून तुम्हालाही माझी विनंती आहे की तुमचा जीव तिथे रमत नसेल, तुमची देहबोली सांगते म्हणून तुमच्या मनातलं तुमच्या चेहऱ्यावरचा भाव तिकडे दिसतोय म्हणून आधी बहिणी विरोधात त्यांनी लढायला लावलं दादा आणि मग बहिणीच्या नावानं तुम्हाला योजना काढायला लावली. हे लक्षात घ्या. हे लावडवणारे कोण हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. पहिले बहिणी विरुद्ध लढवले मग बहिणी विरुद्ध योजना काढायला बहिणीच्या बाजूने योजना काढायला लावले. इतके प्लॅनिंग करतात ते आणि घेऊन वापरून फेकून देतात. ते फेकण्यापेक्षा सुरुवातीलाच काहीतरी विचार तुमच्या डोक्यात असेल तर तो मात्र नक्की व्हावा. सोशल मीडियावर तुमची खिल्ली उडवण्याची व्यवस्था महायुतीनंच केली आहे. हेही सांगतो तुम्हाला. आमचे पोस्ट आमच्याकडे येत असतात, अनेक येतात, त्यातून ते दिसतात. त्यामध्ये हे बघा तुम्ही जरा कुठे सांगायचं ते ठरवू. ते आम्हाला कुठे सांगायचं ते आम्ही ठरवू. तुमच्या सल्ल्याची गरज पडली त्यावेळेस मी सांगतो. तुम्ही बसून कोण सांगणार तिथे दादा सांगतील ना. विषयाच्या बाहेर जाऊ नका ना. विषयाच्या बाहेरच गेले. विरोधी पक्ष नेते 1 तास दिलाय तुम्हाला. ते आम्ही किती तास बोलले 5 तास बोलले बजेटवर बोलायला सन्माननीय सदस्य संजय कुटे आता काय करणार. 1 तास झाला इतर आहेत ना. अहो पण विरोधी पक्ष 1 तास दिला 1 तास इतरांना द्यायला नको. हा तुम्ही रेकॉर्ड मागून बघा. माननीय देवेंद्र फडणवीस माननीय एकनाथ खडसे हे किती वेळ बोलायचे याचा रेकॉर्ड काढा. माझं एक पांजाव मत आहे की विषयावरती येऊ दे. विषयाच्या बाहेर का जाता तुम्ही मग. अहो साहेब विषयाच्या बाहेर जायला तुम्हाला हे त्यांचा अधिकार याला काय अर्थ आहे. जयंतराव मी काय म्हणतो बघा विषयाच्या बाहेर विषयावरती घ्या ना. बजेटवरती अजून बजेटवर बघा ना काय बोलायचं ते बजेटवर बघा. तुम्ही बजेटच्या बाहेर जाऊ नका. ते विषय घेतात नाही तर याला काय अर्थ आहे. ते विरोधी पक्ष नेते आहेत त्यांचं भाषण संपायच्या आधी तुम्ही दुसऱ्या विधानसभा सदस्यांचं नाव घेणं हे उचित नाही. जयंतराव मी माझं तर म्हणणं आहे तुम्ही दुसरं म्हणजे तुम्हाला एक बजेटवरती बघा. बजेटाच्या आता अभिभाषण बजेटाच्या बाहेर ऐका दोन मगाशी दादांचा तुम्ही फॅमिली मला बोलू दे ना. ऐका मगाशी अभिभाषणात युक्रेनचा उल्लेख आहे का, रशियाचा उल्लेख आहे का.
मुख्यमंत्र्यांनी केलं, आम्ही थांबवलं का? त्यामुळं ते विरोधी पक्ष नेते आहेत, विरोधी पक्ष नेत्यांचा मान ठेवा. त्यांचं भाषण संपत आलंय, त्यामुळे त्यांना त्यांची इच्छा असेल तेवढं बोलू दे, नंतर पुढच्या माणसाचं नाव भाषण करा. करा विरोध नाहीये. तुम्हाला हे सांगतो, विरोधी पक्ष नेत्यांनी विषयावरतीच बजेटवरती बघावं ह्या मताचा मी आहे. रेकॉर्ड मागवा ना. युक्रेन आणि रशियाचा वॉर थांबला, किती वेळ थांबला, रेकॉर्ड मागून घ्या ना. तेव्हा तुम्ही गप्प का होते? तेव्हा तुम्ही गप्प का होते मला सांगा ना. हा फक्त आवाड साहेब, हो आवाड साहेब, तुम्ही हाऊस मध्ये पाहिजे. ते मी नव्हतो ते बरे. ऑन द रेकॉर्ड युक्रेन आणि रशियाचा वॉर थांबवला. अरे काय बोलता राव? विरोधी पक्ष नेते विजय चला विजय जरा एक मिनिट. मी एवढंच सांगेल, मी काय म्हणालो अध्यक्ष महोदय, की सोशल मीडियावर ही जे काही खिल्ले म्हणजे जाणून बुजून प्लॅनिंग करून हे खिल्ले उडवण्याची व्यवस्था महायुतीमधले त्याच्याकडे पुरावे आहे. ते कुठून आलेत, कशा पोस्ट टाकले जात आहे, मी पाहिजे तर दादाकडे पाठवून देईन. दादांची इच्छा असेल तर, मागणी असेल तर. त्यांना दुसऱ्याच्या मला सूचनेची गरज नाही. पण एकच सांगतो, हा सतत पाठीत जो वार तुमच्याकडे खुपसला जातोय तो मात्र तुम्ही दादा एकदा थांबवा, अशी मला त्यांना विनंती करायची आहे. या बजेटमध्ये खोदा पहाड निकला चुवा, जे बजेट राजकोषीय तूट 1 लाख कोटीचे आहे, कर्जाचा डोंगर उभा झालाय, राज्य उद्ध्वस्त होत असताना ज्या काही योजना तोंडावर निवडणुकीच्या 2 महिने शिल्लक असताना काढून या देशातील, या राज्यातील लोकांना जो जुमला देण्याचं काम झालंय, तो जुमला महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. तो जुमल्याला फसणार नाही, कारण 15 लाखाला कधी फसले नाहीत. तो काळा धनाला कधी हे नाही केलंय. 2 कोटी रोजगारांचा पत्ता नव्हता, लोकांनी ते सगळं कळलं, लोक त्याला फसले नाहीत. म्हणून 400 पारचा नारा दिला, त्यालाही लोकांनी भीक घातली नाही. पार जागा दाखवून दिली, लोकांच्या कुबड्यावर सरकार तयार करायला लागलं आणि आज लोकांच्या कुबड्यावर सरकार चालत आहे. जे काही आम्ही सांगतोय, काल आम्ही पाहिलं सभा अध्यक्ष महोदय, की संविधान ज्यावेळेस संविधानाचा आम्ही जय म्हणतो त्यावेळेस त्याला विरोध करण्याचं पाप केलं जात आहे. या देशामध्ये असा कुठला ग्रंथ आहे संविधानापेक्षा श्रेष्ठ, ज्या ग्रंथाला सर्वोच्च स्थानी मानलं गेलं पाहिजे? कुठल्याही धर्माचा ग्रंथ असू देत, त्या आमच्यासाठी सर्वात मोठा ग्रंथ आहे, सर्वात आदर्श आहे, सर्वात पुण्य, आपल्या सर्वांना मानणारा जर कोणता आम्ही मानत असू तर त्या ग्रंथाला आम्ही मानणार आहोत. पण त्यालाही विरोध करताना आम्ही पाहिलं. आणि म्हणून तिथे घाबरवण्याचं काम, इथेही तुम्ही आम्हाला घाबरवण्याचं काम करत असाल. अरे 31 जागा मिळाल्यात, तुम्ही सिंगल डिजिटवर आलात, आता तरी सुधरा. नेरेटिव्ह सांगताय तुम्ही, खोटा नेरेटिव्ह कोण काय करतं हे महाराष्ट्रात नाही, देशातील जनतेने पाहिलेलं आहे. म्हणून आज जे काही तुम्ही नेरेटिव्ह तयार करून सांगताय, हे या नेरेटिव्हला लोक बळी पडणार नाहीत, तुमचा बंदोबस्त करतील. आणि येणाऱ्या या पुढच्या निवडणुकीमध्ये हा बजेट तुम्ही 1,50,000 घोषणा करून महिलांना फसवणूक करताय. फाटकी साडी दिली अध्यक्ष महोदय, कशासाठी दिली? फार सोंग गेलं, दाखवलं गेलं की आम्ही महिलांना साडी वाटप करू, आम्ही महिलांना सीधा वाटप करू. याच्यामध्ये पैसे उडवले गेलेत. मी सांगितलं परत टेंडरबाजी आणि कमिशनर खोनपणा केला गेला. फार महाराष्ट्र कधी नव्हे एवढा भ्रष्टाचार, देशात तर भ्रष्टाचार बोकाळलाच, पण महाराष्ट्रात सुद्धा भ्रष्टाचाराने परिसीमा गाठली. अशा भ्रष्ट लोकांच्या बरोबर आपण काम काही करत असताना महाराष्ट्राला अधोगती नेण्याचं काम झालंय. म्हणजे या बजेटमधून मी एवढंच म्हणेल की खोदा पहाड निकला चुवा, कुछ नाही होने वाला है. कर्जबाजारी महाराष्ट्र उद्या उद्ध्वस्त होऊ नये, त्याच्या पापाचे वाटेकरी दादा तुम्ही असू नये, अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. मी या बजेटच्या याला विरोध करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संजय कुटे. अध्यक्ष महोदय, तुम्ही गेलेत चालते जयंतराव, मी तुमच्यावर काहीच बोलत नसतो. माझे मित्र आहेत बाजूला, त्यामुळे मला काही काळजी नाही. माझे मित्र आहेत ना बाजूला. नाही तुम्ही नका जाऊ, सुरुवातीला तरी नका जाऊ. नाही तुम्ही गेलेत तर काही प्रॉब्लेम नाही. विरोधी पक्ष नेते गेले तरी चालते, मला बोलता येतं. कारण विरोधी पक्ष नेते आता खूप बोलून थकलेत, थोडस चहा वगैरे घेऊन येतील. अध्यक्ष महोदय,
अर्थसंकल्पावर चर्चेमध्ये मी भाग घेतो आणि अजितदादा नाही तुम्ही थांबा ना, तुमच्यावर सुरुवातच करतो, नंतर सोडून देतो. माननीय अजितदादांनी हो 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 100% संधी देतो तुम्हाला, मीच द्यायला लावीन, मीच संधी द्यायला लावीन, काळजी नका करू. माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या राजकीय आयुष्यातला हा 10वा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय मांडलेला आहे. आणि हे राज्य अध्यक्ष महोदय हे लोककल्याणासाठी शासन करायचं असतं आणि म्हणून लोककल्याणकारी योजना ज्या लोकांच्या हिताच्या आहेत त्या योजना या बजेटमध्ये घ्यायच्या असतात आणि लोकांना त्याचा फायदा द्यायचा असतो. मी तुमच्यावर सुरुवात करून मग तुम्ही गेले चालते. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आमचे विजूभाऊ वडेट्टीवार यांनी बजेटवर सगळे आकडे पेश केले. 6,12,000 कोटीचा बजेट, त्यातली तूट जी आहे ती 40,000 कोटीपर्यंत कशी भरून काढणार, कसं हे करणार, 40 लाख कोटीचा आपला पूर्ण हे सगळे त्यांनी कोट्यावधीचे सगळे मांडले आणि बजेटमध्ये तरतूद केलेल्या त्याचा हिशोब त्यांनी मागितला अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मी त्यांचं कौतुक एवढ्यासाठी करेल की त्यांनी जे काय मांडले असतील, अजितदादा निश्चितपणे उपमुख्यमंत्री त्यांना उत्तर देतील आणि जो काही खोटा नेरेटिव्ह त्यांच्या भाषणामधला आहे आकड्यांचा तो निश्चितपणे खोडून काढतील. पण माझे मित्र इथं बसलेले आहेत, नाव घेत नाही, त्यामुळे बोलण्याचा प्रश्नच येणार नाही. मग तुम्ही जायपर्यंत मी बोलून घेतो. अध्यक्ष महोदय, एक आमचे सन्माननीय सदस्य एक मित्र आहेत विधिमंडळामध्ये. अध्यक्ष महोदय, खोटा नेरेटिव्ह कसा सेट करायचा, सकाळी उठलं की रात्री झोपेपर्यंत कसं लोकांना मूर्ख बनवायचं तेच ते बोलायचं, आकडे फेकायचे आणि लोकांमध्ये संभ्रम तयार करायचा. एका वाहिनीवर आम्ही डिबेट करत होतो. 2022-23 16 लाख कोटी रुपयांचा तूट, 16 लाख कोटी. नंतर आले 23-24 32 लाख कोटी तूट अर्थसंकल्पात. मग आले 24-25 वर 1 लाख कोटीची तूट. मी त्याच वेळेस म्हटलं की 16 लाख 17 लाख आपण बजेट किती मांडून एवढेची तूट. पण माझ्या मित्रांनी दुसरा विषय त्याच्यापेक्षा गमतीदार मांडला. अहो, तुम्ही एवढे बोलताय ना, तर केंद्र शासनाकडे 16 लाख दादा 16 लाख कोटी जीएसटीचे बाकी आहेत. नाही 16 लाख माझ्या मित्रांनी सांगितलं, जे आता मला डिस्टर्ब करतायत, 16 लाख कोटी जीएसटी बाकी आहे. मी त्यावेळेस म्हटलं, साहेब 16 लाख कोटी मजाकची गोष्ट आहे का, एवढा जीएसटी कुठं बाकी राहतो, काहीतरी हजारात बोला. पण माझ्या मित्रांनी खोटं बोलून नेरेटिव्ह सेट करून लोकांना काय फक्त दिशाभूल करायची, आकडे फेकायचे. लोकांना काय माहिती आहे 16 लाख कोटी का 16,000 कोटी. आणि म्हणून अशा पद्धतीनं याही लोकसभेच्या, आमचे मित्र गेले तरी चालतील, याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्ष महोदय ते सांगतो. आणि रशिया युक्रेनच्या युद्धाचा उद्या तुम्हाला जे काय असेल ते पुरावे देतो. तुम्ही आता सभागृहात म्हटलेला आहे की त्यामुळे मी राजीनामा देईल, उद्या तयारी ठेवा. उद्या देतो तुम्हाला, प्रूफच देतो, उद्या तयारी ठेवा, उद्या तयारीच ठेवा. मी तुम्हाला देतो उद्या पुरावे. नाही कायमचं तर नाही, काय नाही, मित्र आहेत माझे, असं कसं काय नाही साहेब, कुठे साहेब, नाही तुम्ही आता कुठे साहेब, अध्यक्ष महोदय तुमचा विषय विरोधी पक्ष नेते अध्यक्ष महोदय म्हणालेत आपल्या भाषणामध्ये, बाहेर जाऊ नका. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आपल्या भाषणामध्ये, अध्यक्ष महोदय, मी माझ्या मित्राकडे आता बघणार नाही, माझ्या मित्राकडे आता बघण्याची माझी इच्छा नाही. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आपल्या भाषणात अध्यक्ष महोदय म्हणाले, सवय जास्त आहे. अध्यक्ष महोदय जे ते बोललेत, अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पावर जर बोलले असतील तर मला अर्थसंकल्पावरच बोलावं लागेल. त्यामुळे त्यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की या लोकसभेमध्ये आम्ही 31 जागा जिंकल्यात आणि त्यामुळे आता पेढेही वाटले. 31 जागा जिंकले तर काँग्रेसच्या तर 100च्या आताल्या पेढे वाटले. कशासाठी? मोदीजी पंतप्रधान झाले त्यामुळे वाटले.
का आपल्या 100च्या आतमध्ये आलेत त्याच्यासाठी पेढे वाटलेत? काय उत्साह, काय आनंद! जी काँग्रेस पार्टी 403 ते 412 पर्यंत सीट घेणारी पार्टी ती 100च्या आत येते आणि हे छाती फुगू फुगू बदलतात, पेढे वाटतात. थोडं आत्मचिंतन करण्याची काँग्रेस पार्टीला जरूरत आहे अध्यक्ष. या वेळेचं इलेक्शन अध्यक्षमध्ये लोकसभेचं कोणी सांगेल एक वेळेस तुम्ही खोटं बोलू शकता, एक वेळेस लोकांमध्ये संभ्रम तयार करू शकता, एक वेळेस लोकांना मूर्ख बनवू शकता, बार बार बनवू शकत नाही. तुम्ही संविधानावर बोलले, तुम्ही संविधानावर बोललेत. अध्यक्ष महोदय, मोदीजींनी 10 वेळेस त्यांच्या भाषणात सांगितलं की गीता असेल, कोणताही धर्मग्रंथ असेल, त्यापेक्षा सगळ्यात मला उच्च आणि माझ्या सगळ्यात महत्वाचा माझ्यासाठी ग्रंथ जर असेल तो संविधान आहे. पण तो झालं का अध्यक्ष महोदय? जसे आता अजितदादांवर विरोधी पक्षनेते अध्यक्ष महोदय बोलले, त्यांची देहभाषा, त्यांची बोलीभाषा, ते थोडीशी काय आहे, त्यांच्यावर काही टीका केल्यात. मुख्यमंत्री काहीतरी कुरघोडी करतात. अहो, मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत आणि राज्याचे प्रमुख यांनी काही घोषणा करणे, काही वक्तव्य करणे, काही प्लॅनिंग सुचवणे किंवा पुढच्या भविष्यातल्या किंवा लोककल्याण योजनांवर बोलणे अभिप्रेतच आहे. त्यामुळे दादा असोत का फडणवीसजी असोत का मुख्यमंत्री असोत, तिन्ही नेते आमचे एकत्रितपणे काम करणारे नेते आहेत. आणि तुम्हाला आज सांगतो, ही महायुती जो तुम्ही लोकसभेला खोटा नेरेटिव्ह करून लोकांना मूर्ख बनवलं, त्यातून लोक निघालेत बाहेर. आता सुरू झालं, खटाखटी सुरू झालं, तुमच्या ऑफिसवर जाणं सुरू झालं महिलांचं की आमचे पैसे 8,500 कधी देता, सगळं चालू झालेलं आहे, लोकांना समजून आलेलं आता. परंतु महायुती ही एकत्रितपणे निवडणूक लढून, तुम्ही जागांचा विषय सोडून द्या, कोण किती लढवेल, ते तिघ नेते सक्षम आहेत, पण महायुती आपली एकत्रितपणे लढून या महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी राज्य 2024च्या नोव्हेंबरमध्ये निश्चितपणे तयार करणार, यात आमच्या मनात आणि जनतेच्याही मनात शंका नाही. कारण जनतेने 2019 मध्ये आम्हालाच दिलं होतं, 2019 मध्ये युतीलाच मतदान केलं होतं. पण त्यावेळेस आमच्यासोबत विश्वासघात करून जी काँग्रेस शिवसेनेच्या हिंदुत्ववादी विचार आयुष्यातही बसू शकत नव्हते, आयुष्यात नाही, आयुष्यात नाही. मुस्लिम समाजालाही मूर्ख बनवलं तुम्ही, मूर्ख बनवलं. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेस सोबत बसण्याची वेळ येईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल, त्यांचे चिरंजीव तुमच्यासोबत बसले आणि तुम्ही तुमचे विचार सोडून दिले आणि तुम्ही हिंदुत्ववादी लोकांसोबत बसले. राधे पुन्हा हिंदुत्वावर बोलताय. काल तर फार कर झाला, मी ते बोलणार नाही कारण वरच्या राजकारणातला आहे. हिंसा, अहिंसा, हिंदू धर्म अहिंसा, हिंसावादी आहे. हे तर काय आता म्हणजे लोकांच्या मनात काय असेल तुम्ही विचार करा की तुम्ही हिंदू धर्माला, हिंदू लोकांना हिंसावादी म्हणता, यापेक्षा जोक या देशातला कोणताच असू शकत नाही. अध्यक्ष महोदय, यांनी एक लक्षात ठेवा अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जो आहे हा सगळ्या वर्गांचं प्रतिनिधित्व करणारा, सगळ्या वर्गांना न्याय देणारा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय, सगळ्या वर्गांना न्याय देणार आहे. आणि यांनी विश्लेषण स्वतःच करावं लोकसभेचं. 31 जागा जिंकल्या बाबा, जरा 155 जागी तुम्ही पुढे आहात, 133 जागी आम्ही पुढे आहे, खूप डिफरन्स नाही. पण त्यातही अजून सांगतो, सगळं तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे, सगळीकडे आलेलं आहे. 2च लाख मतं कमी आहेत, मुंबईमध्ये 2 लाख जास्त आहेत. आणि त्याही पेक्षा अजून सांगतो, तुमच्या 155 जागा आहेत ना, त्यामध्ये काही जागांमध्ये लीड एकदम मोठा आहे, 80,000, 1,20,000, 70,000. आणि काही जागा ज्या आहेत ना अतिशय कमी मार्जिन आलेल्या आहेत, कमी मार्जिन त्या विधानसभेमधल्या आमदारांच्या किंवा त्या क्षेत्रामधल्या विधानसभा क्षेत्रात. आणि आमच्या 133चं जर विश्लेषण कराल तर आम्ही कमी फरकानं निवडून आलेल्या कमी फरकाचं मतदान झालेले आहे, कमी मतदारसंघ आहेत. आणि मार्जिनल म्हणतात, मार्जिनल 10,000, 20,000, 25,000, 30,000 असे जास्त आहेत. त्यामुळे सेफ मतदारसंघ आहेत. तुमचे 50% मतदारसंघ अनसेफ आहेत. त्यामुळे काही आम्हाला लागत नाही 20-25% तुमचे मतदारसंघ फोडायला. त्यामुळे महायुतीचं येणार. आणि या अर्थसंकल्पामध्ये प्रतिबिंब जे आहे,
जे सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा असतात त्याचं प्रतिबिंब माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या अर्थसंकल्पात घोषित केले. अध्यक्ष महोदय, एक एक विषय जर अध्यक्ष महोदय आपण बघाल, प्रत्येक घटकाचा जर विषय आपण बघाल अध्यक्ष महोदय, मग आता आमचे मित्र होऊन गेले, पहिले तुम्ही महिलांचाच घेतो, लाडली योजना, काय एवढं दुःख झालं. लाडली बहीण, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणली, एवढं दुःख विरोधी पक्ष नेत्यांना आणि बाकीच्या विरोधी पक्षातल्या लोकांना झालं की त्यावर काय टीका झाली. एका बहिणीला पाळलं आणि मग हे म्हणून लाडकी बहीण आले. हो, हे गरीब महिलांसाठी, गरीब आपल्या भगिनींसाठी, माता भगिनींसाठी योजना आहे. याचा अर्थ आहे, याच्या मागचं चिंतन तुम्ही समजले नाही. याच्या मागचं चिंतन जर समजले असते तर तुम्ही असे वाक्य बोलले नसते. अध्यक्ष महोदय, लाडली बहीण योजनेचा मागचं चिंतन हे आहे की जे गरीब आहेत महिला, त्यांना महिन्याचे 1,500 रुपये हे त्यांच्या खात्यात जर गेले, कारण ते शेवटी घर चालवते. आणि यामध्ये एक विचार करा की आमच्या शेतकरी आणि शेतमजूर आणि विशेषतः शेतकरी महिला ह्या मॅक्झिमम त्या योजनेमध्ये बसणार आहेत. मॅक्झिमम उत्पन्नाचा किंवा सगळ्या अटी पार करून मॅक्झिमम शेतकरी महिला बसणार आहेत. म्हणून शेतकऱ्याला दुसऱ्या बाजूने आम्ही मदत करत असताना त्याच शेतकऱ्याच्या घरामध्ये त्या महिलेच्या मार्फत 1,500 रुपये 2 महिलांपर्यंत, म्हणजे 3,000, एखाद्या घरामध्ये 2 महिला असल्या पात्र तर 3,000 रुपये त्यांच्या घरात जाणार आहे. तुम्ही मजाक उडवता गरिबांची. आपल्यासाठी 3 लाखही काही नाही. आपण 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलो, आपल्याला काही वाटत नाही. आपण चार्टर्ड प्लेनमध्ये गेलो, काही वाटत नाही. आपण 5 स्टार हॉटेलमध्ये काय खातो त्याचंही आपल्याला किती हजारो बिल दिलं, आपल्याला काही वाटत नाही. परंतु त्या गरिबांचं बघा, 2 आणि 3,000 सुद्धा त्यांना मोठे वाटतात. त्यांच्या आशा आकांक्षा कमी असतात, गरजा कमी असतात, आणि म्हणून त्यांना छोट्या मुलांचं किंवा घर चालवताना ज्या अडचणी असतात त्यामध्ये जर शासन जे लोककल्याणकारी योजना राबवत असेल, त्यांना फायदा देत असेल, तर त्याचं दुःख करण्याऐवजी कधी तर स्वीकारा, कधी तर स्वीकारा. आणि एक बघा, एक आमचे सन्मान्य आता आमचे मित्र गेले उठून, त्या डिबेटमध्ये काय म्हणाल माहिती आहे, ही तुम्ही मध्य प्रदेश कडून योजना घेतली, का नाही घ्यायची? या देशामध्ये जे जे राज्य आहे, मग ते कोणत्याही पक्षाचं असो, त्या राज्यामध्ये जर एक लोक कल्याणकारी योजना कोणतंही शासन राबवत असेल तर ती जर आपण ऍक्सेप्ट केली तर आपल्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना त्याचा लाभ दिला तर वावगा काय? म्हणून हे करत असताना अध्यक्ष महोदय, आपण एक उदाहरण बघा की या सरकारने, हे सरकार म्हणजे आम्ही कोणी एक दुसऱ्यावर कुरघोडी करणारे तिन्ही नेते नाही आहेत, हे महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे या सरकारकडून अध्यक्ष महोदय जेव्हा 50% महिलांना मोफत प्रवास ही योजना चालू झाली, अध्यक्ष महोदय आज तुम्ही एसटी महामंडळाचं जे मंडळ आहे त्याचा अभ्यास किंवा त्याचा आपण माहिती घ्या. याच 50% सवलत दिल्यामुळे आज ते एसटी महामंडळ मोठ्या प्रमाणात उत्पन्न करते आहे आणि नफामध्ये जाते आहे. ह्याच आमच्या भगिनी आहेत की ज्यांना आम्ही सक्षम करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या राज्याला सक्षम करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही बचत गटाचा अध्यक्ष महोदय म्हणाल, हे पैसे वापर लवकर घेणार, तर 15,000 रुपये पहिले आपण द्यायचो अध्यक्ष महोदय. आज बचत गटाला या अर्थसंकल्पात माननीय दादांनी 30,000 रुपये त्यांना भांडवल, खेळतं भांडवल देण्याची केली. अध्यक्ष महोदय, तुम्ही त्या गरीब महिलांना विचारा, तुम्ही जर सगळे श्रीमंत याच्यामध्ये किंवा पेज 3 पार्टीमध्ये राहत असाल तर तुम्हाला त्याच महिलांचं सुख आणि दुःख समजेल. पण तुम्ही गरिबांमध्ये जेव्हा मिसळाल ना, तेव्हा 30,000 काय असतात हे त्या महिला बचत गटाच्या आमच्या गरीब भगिनींना समजतं. त्या 30,000 मध्ये काय करायचं, गरजा कमी ठेवा, तेव्हा तुम्हाला जमीनवरचं सगळं दिसेल. गरजा वाढल्या की जमीन दिसत नाही. आणि म्हणून 30,000 केलं अध्यक्ष महोदय. आज आमच्या बचत गटाच्या महिला विविध योजनांच्या माध्यमातून, मग ते मोदी सरकारच्या असो, केंद्र सरकारच्या योजना असो, महाराष्ट्र शासनाच्या योजना असो, यामधून महिलाला सक्षमी सशक्त करण्याचा कार्यक्रम, लखपती महिला बनवल्यात लाखो. आणि पुढचे आमचं टार्गेट आहे, आमच्या शासनाचं टार्गेट आहे की अजून लाखो महिलांना आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. कारण ती महिला जर पुढे केली, सक्षम झाली,
तर घर पण सक्षम होईल, महाराष्ट्र सक्षम होईल आणि देश सुद्धा पुढे जाईल. आणि म्हणून महिलांबद्दल अध्यक्ष महोदय या योजना राबवत असताना आपण फक्त दादाने एक सूचना करणार आहे की महिला बचत गट CRP असतात, ज्या प्रमुख असतात त्या बचत गटाच्या प्रमुख, म्हणजे अध्यक्ष नाही तर त्या जिल्हा परिषद सर्कलच्या महिला बचत त्याच्या एक CRP म्हणून एक प्रमुख असते. तिचं आपण बाकीच्यांचं आपण पेमेंट वाढवलं पण तिला आपण मानधन कमी देतोय, त्याचाही थोडासा आपण विचार जर केला तर निश्चितपणे त्या महिला अजून बचत गटाच्यांना चांगल्या प्रकारे सांभाळून हे सक्षमीकरणाची स्कीम ज्या आहेत ह्या चांगल्या पोहोचतील. अध्यक्ष महोदय, महिलांवर हे करत असताना अध्यक्ष महोदय आमचे सन्माननीय विरोधी पक्षनेते म्हणालेत की तुम्ही इकडे लाडकी बहीण हे करता, तुम्ही इकडे योजना देता आणि तिकडे अत्याचार होतात, हे होतात, ते आज झालेत का? आज झालेत. तुमच्या काळातले जरा गणित बघा, मागच्या 2.5 वर्षामध्ये तुमचे काय काय कारनामे झालेत. भ्रष्टाचार बोलण्याची लायकी सुद्धा नाही आपली. आपण 2.5 वर्षात काय भ्रष्टाचाराचे प्रकरण केले, काय नाही केले हे सगळे लोकांना माहित आहे. पण आज ठरलेलं आहे आणि विशेषतः महाविकास आघाडीमध्ये ठरलेलं आहे की आता लोकसभेत ज्याप्रमाणे खोटे नेरेटिव्ह आपण वेगवेगळे तयार केलेत, आताही रोज एक खोटा नेरेटिव्ह तयार करायचा, जनतेत संभ्रम तयार करायचा आणि पुढच्या निवडणुकीला जिंकण्याचा प्रयत्न करायचा. पण हे तुमचे प्रयत्न आम्ही यावेळेस आता यशस्वी होऊ देणार नाही, कारण तिघही आम्ही ताकदीनं त्याच ताकदीने तुम्हाला उत्तर देऊ. कारण तुमच्यातलं आम्हाला माहित पडतं ना. आता एक मुद्दा तुम्ही चालू केलेला आहे की खोटं बोलायचं म्हणजे रेटून बोलायचं. मग काहीतरी भ्रष्टाचार, कोणतंही डिपार्टमेंट घ्यायचं, याच्यात भ्रष्टाचार झाला, याच्यात घोटाळा झाला, याच्यात भ्रष्टाचार झाला, रोज बोलायचं, जेणेकरून जनतेमध्ये खोटा नेरेटिव्ह तयार करायचा की हे शासन कमिशनखोर आहे, हे शासन भ्रष्टाचारी आहे. पुरावे काहीच नाही, दाखवायचं काहीच नाही, पण रोज 3 तोंडांनी बोलायचं सकाळपासून रात्रीपर्यंत झोपेपर्यंत. हे तुमचे नेरेटिव्ह सेट करणं चालू आहे. पण या नेरेटिव्हला उत्तर आम्ही त्याच प्रकारे खोटं न बोलता आमच्या कामाच्या माध्यमातून, जनतेच्या कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे अध्यक्ष महोदय देणार आहे. शेतकरी खूप पुढका आहे तो शेतकऱ्यांचा. तुम्हाला खरं कधी बोलल्या आयुष्यामध्ये शेतकरी या विषयावर कधीच नाही अध्यक्ष महोदय. आज अध्यक्ष महोदय कमीत कमी हे तर मान्य करायला पाहिजे की केंद्र शासन 6,000 रुपये शेतकऱ्यांना देतंय, राज्य शासन आपलं 6,000 रुपये शेतकऱ्यांना देतंय, 12,000 शेतकऱ्यांना देतंय वर्षाचं. अध्यक्ष महोदय जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर या 2 वर्षामध्ये 12,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा केले की जे तुम्ही मागच्या 2 वर्षामध्ये तुमच्या 2.5 वर्ष कार्यकाळ 5-6 हजार कोटीच्या वर शेतकऱ्यांना तुम्ही काहीच देऊ शकले नाही. फक्त गप्पा केल्या, बांधावर जाऊन गप्पा केल्यात, विधानसभेत गप्पा केल्यात, इतके लाख, इतके हेक्टरी, अहो सगळे 2 हेक्टरचे 3 हेक्टर आम्हीच केले. आजही मोठा निर्णय झाला. फक्त दुर्दैव आमचं हे आहे की लोकसभा लागायच्या पहिले निर्णय झाला, 4,000 कोटीची सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तरतूद झाली, पण विधान ते लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यात टाकता आले नाहीत. म्हणून अजितदादांनी त्यांच्या भाषणामध्ये घोषणा केलेली आहे की जे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहेत ज्यांना मागच्या वर्षी कमी भाव मिळाला किंवा त्यांच्यामध्ये थोडा अनरेस्ट आहे की भाव जास्त असायला पाहिजे, 2 हेक्टर पर्यंत हेक्टरी 5,000 रुपये सरसकट सगळ्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. आणि तुम्ही समजू नका की निवडणुका आहेत मग घोषणा करायच्या, निवडणुका आहेत घोषणा करायच्या आणि निवडणूक आल्यामुळे काही घोषणा करतील आणखीन कुठून देणार नाहीत. काही तुम्ही नॅरेटिव्ह सेट करू नका, काही उपयोगाचा नाही आहे. 2019ला मी मंत्री होतो त्यावेळी बरेच GR काढलेत, पैशांची तरतूद केली ओबीसी खात्यामध्ये, धनगर समाजाच्या योजनांवर 500 कोटी रुपयाची तरतूद केली. सरकार बदललं दुर्दैवानं, विश्वासघातानं, पण त्यानंतर त्या 500 कोटी बंद आणि त्यानंतर धनगराचे 2 वर्षामध्ये ते 500 कोटी तर गेलेच, लॅप झाले, पण एकही योजना धनगर समाजासाठी तुम्ही 2 वर्षात राबवली नाही. ती आता आम्ही सुरू केलेली आहे या शासनमध्ये आणि धनगर समाजाला आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय म्हणून सांगतो अध्यक्ष महोदय, या योजना आम्ही आता डिक्लेअर केलेल्या आहेत त्या फसव्या नाही आहेत. तुम्हाला त्याचे रिझल्टच दिसतील. रिझल्ट पाहायचे असतील पाटील साहेब, आता कोणत्याही तहसीलवर जा, कुठेही जा, रांग लागलेल्या आहेत. लोकांमध्ये, आमच्या महिलांमध्ये उत्साह आहे
तुम्ही त्यांचे फोटोग्राफी काढा जरा, बघा चेहरे कसे आहेत, प्रफुल्लित आहेत, तुमच्यासारखेच हसतात ते छान. तुमचं हास्य आणि त्यांचं हास्य सेम आहे, पण तुम्ही बघा जमिनीवर जाऊन. छान पैकी एक बघा, आणि खरोखर उत्साह आहे. म्हणून मी एक बघा, मी आकडेवारी का मांडत नाही, कारण जे आकडे विरोधी पक्ष नेत्यांनी मांडले की अर्थसंकल्पाला तूट, हे ते राजकोषीय तूट वगैरे वगैरे वगैरे, कर कुटुंबाला इतका करते, ते त्याचं दादा त्या टेक्निकल भाषेमध्ये उत्तर देतील. पण त्या अर्थसंकल्पाच्या मागचा भाव काय, तो मी अर्थसंकल्पाच्या या माध्यमातून बोलताना मांडतो. त्याचा भाव काय अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, पीक विम्यामध्ये अध्यक्ष महोदय, आमचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय ते म्हणायचे, माझ्याशी बोलले होते की पीक विमा जेव्हा देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे मुख्यमंत्री होते तेव्हा हे म्हणायचे, माजी मुख्यमंत्री 2-2.5 वर्षापूर्वीचे, पीक विम्यात लूट चालू आहे, कंपन्या गब्बर होत आहेत. पण आम्ही त्यांना आकडे दिले की 2018-19 मध्ये 110% हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. 110%, म्हणजे 100 रुपये जर शासन मिळून आणि शेतकऱ्यांना भरले असतील तर 110 रुपये शेतकऱ्यांना मिळाले. आणि मग 2.5 वर्षातलं रेकॉर्ड आम्ही काढलं. जे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पीक विम्यावर टीका करायचे, गब्बर होतात कंपन्या म्हणायचे, त्याच 2-2.5 वर्षामध्ये त्या कंपनींना 8,000 कोटीचा नफा हा त्यांच्या कार्यकाळात झाला. त्यावेळेस एक शब्दही बोलले नाहीत, एक शब्दही बोलले नाहीत. आणि आज अर्थसंकल्प समजत नाही. त्यांनी एका टीव्हीवर सांगितलं होतं की मला अर्थसंकल्पातलं काही समजत नाही. मग अर्थसंकल्पातलं समजत नाही तर मग टीका करताना कसं समजतं की गरीब गरीब होणार आणि श्रीमंत श्रीमंत, कुठून शोध लावला, त्याचं काही विश्लेषण, त्याच्या मागचा भाव, ते का मांडलं तुम्ही? मग समजत नाही तर मांडायचं कशाला? हा एक प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी विशेषतः शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म दोन्ही योजना शासन करते. आणि तू महिलांचं म्हटलं ना, लाडकी बहीण, तुम्ही बघा, अजित दादा आमचे उपमुख्यमंत्री पहिला हप्ता हा 15 ऑगस्टच्या दिवशी किंवा त्याच्या पूर्वी हा महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार, आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये. आणि आज चांगली गोष्ट झाली की महिलांना मी आवाहन करतोय, आमच्या माता बहिणी कुठे रांग लावू नका. तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरा, तुम्ही ऑगस्टमध्ये भरा, तुम्ही सप्टेंबरमध्ये भरा. जुलै पासूनचा हप्ता तुम्हाला सप्टेंबरमध्ये जरी तुमचा मंजूर झाला तरी जुलै पासूनचे 3 हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे घाई गडबड करून, पण उत्साह आहे. अहो बघा, मी अर्थसंकल्प, मला बोलायचं म्हणजे माहिती नव्हतं मला बोलायचं आहे, पण वेळेवर सांगितलं प्रतिनिधी की तुला बोलायचं आहे, तरी मी बोलतोय अर्थसंकल्पावर. हेच अर्थसंकल्पावर जयंत पाटील साहेब, तुम्ही जर गावं खेडोपाडी आणि शहरात गेले ना तर लोक सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे अर्थसंकल्प तुम्हाला समजून सांगतील. नाही, तुम्हाला समजून सांगतील अर्थसंकल्प, कारण एवढा चांगला आणि सुटसुटीत आणि कल्याणकारी लोकांना भावणारा अर्थसंकल्प दादांनी दिलेला आहे की लोक सुद्धा तो अर्थसंकल्प न सांगता, न खाली पाहता, न हातामध्ये घेता छानपैकी समजून सांगतील. इथपर्यंत अर्थसंकल्प पोहोचलाय. आणि म्हणून शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय विविध प्रकारे, मग कांदा उत्पादक, धान उत्पादक, त्यांना अनुदान देतो. आणि एक बघा, हे जे 5,000 हेक्टरी आहेत, 2 हेक्टर पर्यंत, तुम्ही समजूच नका की हे पुढे आपल्याला द्यावं लागतील, पुढे असेल, काही नाही, पुढच्या सरकारला काही नाही, याच सरकारमध्ये आम्ही देऊ, याच सरकारमध्ये देऊ, हा विश्वास अजितदादांनी दिलेला अध्यक्ष. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विषयावर, मग दूध उत्पादक शेतकरी असेल त्याला 5 रुपये, गाईच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना, तेही आम्ही सुरुवात करतोय, ते दादा सांगतील. आणि अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचं होतं की सोलर फिडर. मला आमचे प्राजक्ता होते तनपुरे साहेब, माजी राज्यमंत्री, आमचे मित्र आहेत, ते म्हणाले की माझ्या मतदारसंघात 4 होते आणि ते 4 आम्ही सुरुवात केली, आम्ही हे केली आणि ते सरकार आलं, तुम्ही बंद केलं, तर आमचं पुढे गेलंच नाही. त्यांना काहीच माहित नाही. तुम्ही 4 फक्त तुम्ही राज्यमंत्री असल्यानंतर तुमचं शासन तुम्ही 4 पर्यंतच गेले. आज देवेंद्र फडणवीस साहेब हे ऊर्जा मंत्री आहेत. आज महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्याचे टेंडर निघालेत. माझे एकट्या मतदारसंघातले 13 टेंडर निघालेत. त्यांचं सर्वेक्षण चालू आहे आणि आता कामही चालू होते. म्हणजे जे 33 केवीचे सेंटर आहेत
त्याच्यावर सोलर एनर्जी तयार करणे आणि शेतकऱ्यांना आपली वीज देऊन ती सोलरची वीज ग्रीडमध्ये घेणे आणि शेतकऱ्याला दिवसा सुद्धा मुबलक वीज देणे 1 ते 1.5 वर्षामध्ये हा कार्यक्रम कंप्लीट होईल. म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टीने तोही आनंदाचा दिवस आहे. आणि सगळ्यात मोठी घोषणा दादांनी केली मोफत विजेची. खरोखर शेतकऱ्यांना बऱ्याच दिवसाची मागणी होती की आम्हाला मोफत वीज द्या, कारण कोणत्या ना कोणत्या प्रकारे शेतकऱ्यांना 4-5 बाजूने जर मदत केली तर शेतकरी सक्षम होईल. मग ते PM किसान असेल, CM किसान असेल, त्यानंतर बाकी पीक विम्याच्या माध्यमातून असेल, किंवा आता महिलांना दिले ते त्यांच्या घरामध्ये जातील, पुन्हा मोफत वीज दिली तर तेही त्यांचे पैसे वाचतील. अशा पद्धतीने विविध प्रकारे शेतकऱ्यांना सक्षम करण्याचा हा शॉर्ट टर्म आणि त्या पद्धतीने चालेल. लॉंग टर्म साठी सिंचनामध्ये मी जयंत पाटील साहेब तुम्हाला सभागृहात म्हटलं होतं पाटील साहेब की तुम्ही जलसंपदा मंत्री होते, माझे 3 प्रकल्प 2 वर्ष फाईल कुठे होती? मी तुम्हाला 2 वेळेस आलो तुमच्याकडे की साहेब ते करा, सुप्रमा द्या, पैसे पडलेले आहेत, केंद्र शासनाचे पैसे होते, बळीराजा मधले खर्च करायचे होते. मी तुम्हाला वारंवार गेलो, तुम्ही काय सांगितलं होतं मला? ती फाईल CM कडे, तू CM कडे जाऊन मिळ. आता जाऊ द्या, पुढचं खूप काही सांगत नाही. नाही, पाटील साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, पण त्यांचं नाही, पण एक सांगितलं होतं की कोणतीही भाजपच्या आमदाराची फाईल यापुढे क्लिअर करायची नाही. 2 वर्ष माझी फाईल CM ऑफिस मध्ये पडली होती, सुप्रमा भेटली नाही. आणि म्हणून काय सांगता, काय शिकवताय? आम्हाला भेटलं नाही, आम्हाला भेटलं नाही, त्याला भेटलं नाही, आम्हाला भेटलं. आमचं काय केलं तुम्ही हाल त्यावेळेस? सांगतो ना, आर कचेरी, आलेवाडी, झीगाव, इस्लामपूर, त्यातल्या 3 फाईल तर अटकलेलं नाही. 1 फाईल तर 2.5 वर्षामध्ये हल्लीच नाही. ती आता केंद्र शासनामुळे आता मंजूर करून आणले, त्याच्यावर केंद्र शासनाकडे सुद्धा पाठवली नाही बळीराजामध्ये पैसे मागणीसाठी. पण जाऊ दे, त्या विषयावर जात नाही. त्यामुळे कोण कसं वागलं आणि हे वागणं कधीपासून बिघडलं माहित आहे? मी 2004 पासून आमदार आहे. तुम्ही होते मंत्री, दादाही होते, बाबाही होते, 10 वर्ष विरोधी पक्षात होतो. असे खराब अनुभव नाही आले. म्हणजे तुम्ही करायचे ठीक आहे, कमी जास्त प्रमाणात तुम्ही सत्तारूढाला जास्त पैसे द्यायचे, आम्हाला थोडं, परंतु सगळ्यांनी मदत करण्याचा एक प्रयत्न करायचे, एक दुसऱ्या सगळ्यांचा महाराष्ट्राचा विचार करून. आणि दादांनी तर खूप मदत केली आहे मला त्यावेळेस. पण 2019 मध्ये जनतेचा जनादेश पायदळी तुडून विश्वासघात करून ज्या दिवशी विश्वासघाताचे आणि गद्दारीचे बीज या जमिनीत महाराष्ट्रात रोवलेत, त्या दिवशीपासून महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही कलंकित करून टाकलं. तेव्हापासून सुळाचं राजकारण चालू केलं. तेव्हापासून आमदारांना हिंद दर्जाची वागणूक चालू केली. हे तुमचे पाप आहेत आणि कुठंतरी प्रत्येकाला हे पाप फेडावंच लागतं. पण आम्ही तरी विनंती करतो आमच्या सरकारला, आम्ही या विचाराचे लोक आहे की आमदार हा आमदार आहे, कमी जास्त प्रमाणात का असेना, पण प्रत्येक मतदारसंघात विकास कामं झालेच पाहिजेत. आणि निश्चितपणे मी पाहतोय की माननीय अजितदादा त्या प्रकारचं निधी वाटपाचं कमी जास्त प्रमाण असेल. पण तुम्ही तर एवढी हीन 19 पासून वागणूक दिली भाजपच्या आमदारांना की आम्हाला सांगता येत नाही. आणि म्हणून वातावरण खराब करण्याचं काम हे तुमच्या अविश्वासातून झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी 1-2 विषय सांगून संपवणार. अध्यक्ष महोदय, युवांसाठी रोहितजी पवारचे आग्रह असते, युवांबद्दल निश्चितपणे त्या सगळ्यांचा आग्रह असते. म्हणून युवा काही सोडता येत नाही. युवा हे आपल्या देशाची संपत्ती आहे. त्यामुळे अप्रेंटिस 10,000 रुपये महिना, 8,000 रुपये महिना, 10 लाख मुलांसाठी, जेणेकरून ते चांगले प्रशिक्षित होतील, चांगल्या नोकऱ्यांवर जातील. नोकऱ्या काही सरकारी नाही, तो सरकारी नोकऱ्या आहेत किती, आपण त्याच्यावरच मोठं रणकंदन करतो. आजकाल नोकऱ्या निर्माण करणारे मुलं, स्टार्टअप करणारे मुलं आहेत. आजकाल मुलांमध्ये तेवढं स्किल आहे, फक्त त्यांना मदतीची गरज असते. आज त्या रोजगाराच्या माध्यमातून देश पुढे जातो. अध्यक्ष महोदय, मी बाकीच्या विषयावर बोलणार नाही. अध्यक्ष महोदय, फक्त एका विषयावर बोलणार आहे आणि संपवणार. अध्यक्ष महोदय, कारण विषय भरपूर आहेत. मोफत शिक्षण मुलींचं असेल, त्यामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली, मला वाटतं दादा त्याच्यावर निश्चितपणे विचार करतील, त्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील. अध्यक्ष महोदय, पण अध्यक्ष महोदय, आपल्या या महाराष्ट्रामध्ये शेवटचे मुद्दे मांडणार आणि संपवणार. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जो आरक्षण मागतोय, ओबीसी समाज ज्याच्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीत अनरेस्ट आहे. अध्यक्ष महोदय, कधीतरी या सदनातल्या सर्व सन्मान्य सदस्यांनी खरं बोलून
कोणत्याही समाजाची फसगत होणार नाही या प्रकारे जर एक दिशेने जर काम केलं अध्यक्ष महोदय, त्या समाजात भांडणं लागणार नाही. पण अध्यक्ष महोदय, भांडणं कसे लागतायत? मी विरोधी पक्षांना विनंती करणार, आव्हान करणार आहे. आता संविधानावर बोलताना विजयभाऊ वडेट्टीवार म्हणाले की 5-6 खासदारांनी म्हटलं, तिथून आम्ही मग संविधानावर नेरेटिव्ह चालू केला. तुमच्याच गोव्याचे खासदार, तुमच्याच गोव्याचे काँग्रेसचे उमेदवार इलेक्शन पिरियड मध्ये संविधान हे आमच्यावर लादलं गेलेलं, गोव्यावर हे संविधान आमच्यावर लादलं गेलं, हे स्टेटमेंट गोव्याचे उमेदवार काँग्रेसचे याच लोकसभेमध्ये त्यांचं स्टेटमेंट होतं. पण आम्ही त्याला एवढं महत्व दिलं नाही, कारण ते खासदाराचं किंवा एक त्या व्यक्तीचं होतं, पक्षाचं नव्हतं, म्हणून आम्ही त्यांना दिला नाही, त्याला महत्व दिलं नाही. अहो, काश्मीरमध्ये संविधान लागू नव्हतं. कोण म्हणते, कोण SC ST ला तिथं तुम्ही हे केलं? SC ला कोणाला तिथं हे होतं तुमचं आरक्षण? ते मोदी साहेबांनी केलं 370 काढून. नाही तर SC लोकांना आरक्षणच नव्हतं काश्मीरमध्ये. अभ्यास करा, तेवढा छोटा माझा अभ्यास आहे. आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र अध्यक्ष महोदय, ओबीसी आणि मराठा हे भांडणं जे लागतात, माझी प्रामाणिक इच्छा आहे, माझी प्रामाणिक इच्छा आहे. नाही, तुम्हाला सांगतो, प्रामाणिक इच्छा आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही नका, तुम्ही सगळं जास्त लावता, राहू द्या. फक्त माझा अध्यक्ष मध्ये विरोधी पक्षातल्या तिन्ही प्रमुख पक्षांना विनंती आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आमचे माननीय पवार साहेबांचा असेल, माननीय उद्धव साहेबांची शिवसेना असेल, या तिघांनी अध्यक्ष महोदय एक वेळेस डिक्लेअर करा, पक्ष म्हणून, वैयक्तिक नाही, पक्ष म्हणून भूमिका साफ करा की मराठा समाजाला ओबीसीच्या आतमध्ये सरसकट आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं, याच्यावर स्पष्ट भूमिका करा. त्यांनी जी भूमिका घेतली अध्यक्ष महोदय की ओबीसी समावेश करायचा, त्या भूमिकेवर सरकार विचार करेल. आणि त्यांनी जर म्हटले की ओबीसी मध्ये समावेश करायला आमचा विरोध आहे, स्पष्ट भूमिका करा महाराष्ट्र जनतेसमोर. असे सॉल्व करून, राजकारण करून लोकांना भिडू नका. अध्यक्ष महोदय, शेवटचा अध्यक्ष महोदय, मी फक्त आभार मानणार आहे. श्री संत रूपलाल महाराज यांच्या नावानं आमचे आराध्य दैवत आहे. आपण मंडळ दिलं आणि त्यांचं राष्ट्रीय स्मारक हे शासकीय जागेत करण्याचं मंजूर केलं, त्याबद्दल मी अर्थमंत्र्याचं मनापासून आभार मानतो अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, अजितदादा साहेब, आपली एक वेळ चर्चा झाली होती की या महाराष्ट्रामध्ये मायक्रो ओबीसी मध्ये त्यातही इतके गरीब काही आहेत, म्हणजे त्यातले गोंधळी असतील, नाथजोगी असतील, गारुडी असतील, ते महादाचं सोंग घेतात, हे जे या प्रकारचे जे कलाकारी करतात किंवा गावोगावी भिक्षा मागतात, भिक्षेकरी असतील, गोसावी असतील, हे जे समाज आहेत अध्यक्ष महोदय, अतिशय दुर्लक्षित या महाराष्ट्रात समाज आहे. मोठे ओबीसीचे समाज प्रगल्भ झाले अध्यक्ष महोदय, प्रगल्भ म्हणता येत नाही पण बऱ्यापैकी आले. पण हे जे छोटे आहेत ना अध्यक्ष महोदय, जे भिक्षेकरी आहेत, जे छोटे छोटे आपले कार्यक्रम करतात, सोंग घेतात, हे समाज अतिशय गरीब आहेत. या गरीब समाज 10-12 समाज आहेत, या गरिबांसाठी अध्यक्ष महोदय, दादांना माझी विनंती आहे की याच्यावरही आपण एखादं मंडळ करून हा खरोखर म्हणजे सगळ्यात जर SC पेक्षाही पिचलेला आणि दबलेला हा जर समाज असेल तर हे समाज अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याच्यावरही आपण त्यांना आर्थिक ताकद कसा देता येईल भविष्यात आपण किंवा आपल्या भाषणात त्याचा उल्लेख करा अध्यक्ष महोदय. आणि शेवटचं अध्यक्ष महोदय, लोहारी काम करणारा आपला एक महाराष्ट्र समाज आहे, त्याला आपण पंचाळच म्हणतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, विविध प्रकारचे मग ओबीसी पंचाळ, हे पंचाळ, असे वेगवेगळे त्यांचे घटक अध्यक्ष महोदय, ते अध्यक्ष महोदय आपल्या शेतकऱ्यांसाठी विळा, हे ते विडे वगैरे बनवण्याचं त्या याच्यामध्ये भट्टीमध्ये तयार करून करायचा प्रयत्न करतात अध्यक्ष महोदय. गावोगावी भटकती जमात आहे, अध्यक्ष समाज आहे, त्यांची एकच इच्छा आहे की आम्हाला ओबीसीच्या ऐवजी NT मध्ये आमचा समावेश केला तर आम्हाला न्याय मिळेल. यावरही शासनाने गंभीरपणे विचार करावा. आणि शेवटी एकच सांगतो की हा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा तुम्ही किती म्हणा की या इलेक्शनसाठी केलेला अर्थसंकल्प नाही, हा राज्याचा लोककल्याणकारी अर्थसंकल्प आहे. आणि जे आम्ही केलं घोषणा, तुम्हाला या निवडणुकीच्या पूर्वी त्याची अंमलबजावणी झालेली दिसेल आणि तुमची पुन्हा त्याच बाकांवर रवानगी करणारा हा बजेट आहे जो लोकांनी स्वीकारलेला आहे, तो तुम्ही स्वीकारा. इच्छा असेल तर इकडे येऊन आमच्या सोबत बसा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य जयंतराव पाटील. काय कुठेच थांबतच नव्हतं. महादेव जानकर साहेब आलेत समोर वर, त्यांना वंदन करून मी भाषणाची सुरुवात करतो.
जयंतराव, एखाद्याचा सन्मान करणं, तुम्ही काय त्यांना निवडून दिलं नाही, निवडून येऊन दिलं नाही, आमच्याकडे होते तर आलेच असते निवडून. जयंतराव विषयावरती या. मी उद्या बोलू का? आपली सारखी गाठ व्हायला लागली, गाठभेट व्हायला लागली म्हणून म्हटलं. अध्यक्ष महाशय, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्याच्यावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. दादांनी भाषणाची सुरुवातच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या ओळीने केली आणि दादांच्या मुखात तुकोबा आले म्हणजे लोकसभेचा परिणाम झालेला दिसतोय असं माझा सारख्या कार्यकर्त्याला वाटतं. तुकोबा महाराज, तुकाराम महाराज मवाळ होते संत, पण दांभिकपणावर त्यांनी कठोर असे प्रहार केले आणि म्हणून माझ्याही भाषणाची सुरुवात तुकाराम महाराजांच्या एका ओळीने करतो. तुकाराम महाराज म्हणतात की घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, बोलावे मोजके, नेमके खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे, बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पडू नयेत चरे, कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जात पात धर्म काढूच नये, जेबेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. अध्यक्ष महोदय, पाणी नाणी वाणी, त्यातला नाणी म्हणजे पैसे, आणि या सगळ्या गोष्टी नाचू नयेत, वाया घालवू नयेत, ही अध्यक्ष महोदय तुकोबा महाराजांच्या या ओळीतून दिलेला संदेश आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात पाणी वाया चाललेलं आहे. वाणीबद्दल तर सध्या काही बोलायलाच नको. मगाशी माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण ऐकलेलंच आहे, त्यामुळे वाणीबद्दल मी आणि अलीकडं वाणीबद्दल बोलणं जास्त शहाणपणाचं नाही. पण अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पात नाणी कशी वाया घालवली हे अध्यक्ष महोदय मी आपल्याला यापुढे सांगणार आहे. दादांनी अध्यक्ष महोदय सुरुवातीलाच सांगितलं की निर्मल वारीसाठी 36 कोटी रुपयाचा निधी दिलाय. एका सुप्रसिद्ध गाण्यातलं एक वाक्य आहे, कडवं आहे, तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली, वसा वारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नामघोषात इंद्रायणी. अध्यक्ष महोदय, वारी म्हणजे काय तर इंद्रायणी आणि भीमा नदीची गळाभेट, इतकं या दोन नद्यांचं वारीमध्ये महत्व आहे. पण आजच्या घडीला इंद्रायणी नदी आणि चंद्रभागा नदी यांची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की इथल्या पाणी माणसांनी पिणं तर दूरच, पण जनावरांनी पिणं देखील आता अध्यक्ष महोदय मुश्किल झालेलं आहे. आणि त्यामुळं वारीचा जो मूळ आत्मा आहे तो या दोन नद्या आहेत. त्या नद्यांसाठी या अर्थसंकल्पात दादा काहीही केलेलं नाही. या दोन्ही नद्यांची काळजी घेण्याची गरज आहे आणि तिथं प्रचंड प्रदूषण, पाणी थांबलेलं असल्यामुळं अनेक प्रश्न त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा आहे की आता एवढं सगळं केलंय तर त्या दोन नद्यांच्या स्वच्छतेसाठी एक मोहीम दादा आपण अर्थसंकल्पाच्या उत्तराच्या भाषणात जाहीर केली तर ही जी आता वारी सध्या चाललेली आहे त्या वारकऱ्यांना देखील एक दिलासा मिळेल. अध्यक्ष महोदय, मी आता अर्थसंकल्पावर येतो.
माझ्याकडे आशिष शेलारना काहीतरी हे ओळखीचं वाटत असेल, तुम्हाला दिसलं नाही तरी चालेल, त्यांना दिसलं, त्यांनी मान हलवली ना. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे संकल्प पत्र विधानसभा निवडणूक 2019 पुन्हा आणूया आपले सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. अर्थसंकल्प मांडणाऱ्यांच्याकडे दुसऱ्या 2 पक्षांनी आपले जाहीरनामे पाठवायचे असतात. आम्ही हे कमिट केलेलं आहे, हे जाहीरनाम्यात बजेटमध्ये यावं म्हणून. 44 पानाची आश्वासनं या जाहीरनाम्यात आहेत. अध्यक्ष महोदय, सगळं वाचून दाखवत नाही मी, पण एक 7-8 आश्वासनं वाचून दाखवतो. एक आश्वासन होतं 5 वर्षात महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करणार. फेब्रुवारी 24 मध्ये राज्यातील 2292 महसुली मंडळात 1532 महसुली मंडळामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती आपल्याला जाहीर करावी लागेल. 5 वर्षात राज्यात 1 कोटी रोजगार निर्माण करणार. 2.5 वर्षात अध्यक्ष महोदय किमान 50 लाख रोजगार निर्माण झाले आहेत. एवढं जरी दाखवलं तर भरपूर काम होईल. महात्मा फुले, सावित्रीदेवी फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भारतरत्न मिळवून देणार. तुम्हाला दादा माहित नाही, त्यांच्या ह्याच्यात आहे. आपण एकत्रित होतो त्यावेळी त्यांचं जे काय ते जाहीरनामा होता, मिळवून देणार एकत्रित. त्यामुळे कुणाकुणाला दिले ते भारतरत्न, पण आमच्या महाराष्ट्रातल्या महात्मा फुलेंना देता आलं नाही, सावित्रीदेवी फुलेंना देता आलं नाही, स्वातंत्र्यवीर सावरकरांना देता आलं नाही. एका ठराविक प्रत्येक विभागात टेक्नॉलॉजी पार्क सुरू करू म्हणून घोषणा, काही नाही झालं. नागपूर मुंबई बुलेट ट्रेन करणार सांगितलं, इकडे दुसरी बुलेट ट्रेन यायला लागली, पण इकडची बुलेट ट्रेन आपली सुरू नाही. हे करत नाही म्हणून तर जनतेनं सांगितलं की हे चेंज करा आणि हे सरकार करा. कोकण किनारपट्टीवर 10 बंदरे विकसित करणार. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या, खाली बसून बोलणार असतील तर मी बसतो. संजय कुटे साहेब, हो कुटे साहेब, नाही हो सन्माननीय कुटे साहेब, तुम्ही नवीन आमदार नाही आहेत ना. अशा पद्धतीने तुम्ही हाऊसमध्ये अशा पद्धतीने आपण वागू नका, मेहरबानी करा. जयंतराव आव्हाड साहेब, हो आव्हाड साहेब, तुमचे ते जुने दोस्त. एखाद 2दा टोकणं ठीक आहे, पण प्रत्येक वाक्याला टोकायला लागलं तर कसं होणार. आणि तुमचाच जाहीरनामा वाचतोय, तुमचा जाहीरनामा आठवण करून देतोय. 50,000 अद्ययावत आरोग्य केंद्र उभारणार. इंदू मिल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक 2020 पर्यंत पूर्ण करणार. ही सगळी अध्यक्षमध्ये आश्वासन आहेत, पण ही नाही पूर्ण झाली. आणि त्यामुळे महाराष्ट्रातली जनता यांच्यावर विश्वास ठेवत नाही. हा प्रॉब्लेम यामुळे आहे. जे घोषणा केलेली आहे ती घोषणा मतं मिळवण्यासाठी असते.